वडेट्टीवार साहेब, आपली सातत्याने तक्रार असते 4 आणि 5 प्रश्नांच्या वर आपण जात नाही. आज मला 10 प्रश्न घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण सुरू करूया. देतो तुम्हाला संधी देतो प्रश्नोत्तरानंतर. प्रश्नोत्तरानंतर मी संधी देतो. आपल्याला आज किमान 10 प्रश्न घ्यायचे आहेत. देतो. आणि 57 नोटीस प्रश्नोत्तराच्या आधी घेता येते का? बोला. 1 मिनिट. अध्यक्ष महोदय. बोला. अध्यक्ष महोदय, या सभागृहातले सर्व अधिकाधिक सदस्य शेतकरी आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील कालही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय बांधावर जाऊन आले. त्यांना वस्तुस्थिती सगळी माहिती झाली असेल. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस यामुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला. अध्यक्ष महोदय, कापलेलं धान, जो करपा असतो ज्याला म्हणतात, कापून ठेवलेलं, पावसामुळे त्या बांधामध्ये पाणी गेल्यामुळे पूर्णतः कोंब फुटले. त्याला 100% नुकसान झालेलं आहे. त्या धान उत्पादक शेतकऱ्याचं, कापूस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, 7.5 लाख हेक्टर जमीन शेती या अवकाळीच्या पावसामुळे उद्ध्वस्त झाली. पूर्णतः होत्याचं नव्हतं झालं. अध्यक्ष महोदय, आणि यामुळं या विदर्भातील असेल किंवा मराठवाड्यातील अध्यक्ष महोदय, हरभरा आहे, तूर आहे, डाळिंब आहेत. अध्यक्ष महोदय, द्राक्ष पीक, मी जाऊन आलो स्वतः द्राक्ष पिकाच्या बाळ्यामध्ये. अनेक मंत्री महोदय काही गेले होते त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, आज सर्व पिकं आज पूर्णतः या पिकांचं नुकसान झालेलं. अध्यक्ष महोदय, कुणालाही विचारा. आणि त्यामध्ये या संदर्भात शेतकरी, आता सभागृह सुरू आहे नागपूरला, महाराष्ट्रातला शेतकरी या सभागृहाकडे डोळे लावून बसला. अध्यक्ष महोदय, की काय आमच्या पदरात मिळेल, काय आम्हाला मिळेल. त्यामुळं माझी विनंती आपल्याला अशी. अध्यक्ष महोदय, हे जे संपूर्ण द्राक्षापासून संत्र्यापर्यंत सर्व पिकं आता हातातून गेली, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपणे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, की प्रश्नोत्तराचा तास आपण स्थगित करा, यावर चर्चा होऊ द्या. आमची विनंती आहे, ह्या सगळ्यात विदर्भाच्या नव्हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी ही सर्वात महत्वाची बाब कोणती असेल आज, आणि कुठला विषय महत्वाचा असेल तर तो महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय इथे आहेत. आमचे आपल्याला सर्वांना विनंती आहे की हे बाकी गोष्टी होतील. आजचा दिवस केवळ शेतकऱ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यासाठी, त्यांच्या संपूर्ण उपाययोजनासाठी त्यांना तुम्ही काय देणार आहात, काय मदत करणार आहात, ठीक, यावर ही चर्चा व्हावी. आपण प्रश्नोत्तराचा तास स्थगित करावा आणि चर्चेला सुरुवात करावी, अशी माझी आपल्या मातपतीनं अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे. अध्यक्ष, आपण आता प्रश्नोत्तराचा तास सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 72,164. हे बघा, महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, प्रश्न पुकारलेला आहे, तरीही मी आपल्याला सांगू इच्छितो. बसा. नाही, बसा बसा बसा. काय प्रोसिजर? बोला. स्थगन मांडलेलं आहे माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी, आमचा पण स्थगन आहे. अध्यक्ष महाराज, आपण निर्णय द्या ना त्याच्यामध्ये. ठीक आहे, बोलायला दिलं ना, निर्णय द्या ना अध्यक्ष महाराज. तुम्ही सांगा आज आम्हाला. शुक्रवार दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी श्री नानाभाऊ पटोले व मान्य विरोधी पक्ष नेते श्री विजय वडेट्टीवार यांनी राज्यात अनेक जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान या विषयावर महाराष्ट्र विधानसभा नियमान्वये सूचना दिलेली आहे. प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याबाबत प्राप्त झालेल्या सूचनेवरील विषय आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या पत्रिकेवरील कुठल्याही बाबीशी निगडीत नाही. तसेच काल गुरुवार दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी याच विषयावर सभागृहात मुद्दा उपस्थित केला असता त्यास मान्य उपमुख्यमंत्री यांनी विस्तृत निवेदन दिलेले आहे. तसेच आज या विषयावर स्थगन प्रस्तावाची सूचना देखील प्राप्त आहे. सबब सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त झालेल्या दोन्ही सूचनांना मी अनुमती नाकारित आहे. उत्तर. प्रश्न पुकारलाय. प्रश्न क्रमांक 1. उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यामधल्या उरण तालुक्यामध्ये सतीश गावण याच्या मार्फत 50 दिवसामध्ये रक्कम दुप्पट करून देतो असं सांगून जवळपास 200 कोटीपेक्षा जास्त रकमेचा घोटाळा केलेला आहे. अनेक सर्वसामान्य ठेवीदारांनी दुप्पट पैसे मिळण्याच्या लोभानं आपली मेहनतीची कमाई ही त्याच्या सुपूर्द केलेली आहे. खूप मोठा काळ म्हणजे जवळपास
8 ते 10 महिने हा गायब होता आणि आता अटक झाल्यानंतर बसा, मात्र न्याय मिळणार, बसा. सत्र न्यायालयानं त्याला आश्चर्यकारकरित्या त्याला जामीन दिला. हा जामीन कसा मिळाला याची चर्चा संपूर्ण न्यायालयामध्ये सर्वत्र होती, वकिलांमध्ये होती. पुन्हा नव्यानं जर गुन्हा दाखल झाले नसते तर झालं हा ना, आरोपी काल झालं, जेरबंद झाला किती नसता. झालं? पण मधल्या कालावधीमध्ये पुन्हा जवळपास सांगतो. 50 ते 60 बसा, कोटी एवढा रुपये प्रश्न होते, मला हे बोलू दे. नवीन तुम्ही बसा. त्याने पुन्हा एकदा लोकांचे घेतले. बसा, मला इतका बोलू दे, एवढा हा प्रश्न होते, सतीश मी बोलतो. गावण निर्डावलेला होता. बसा. नवी मुंबई पोलीस आयुक्तांचं मी अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय की त्यांनी यामध्ये योग्य त्या पद्धतीनं कारवाई केली आणि याला अखेर जेरबंद केलंय. पण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये हजारो ठेवीदारांचे पैसे हे त्याच्यामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे या संदर्भामध्ये हे पैसे लवकरात लवकर कसे मिळणार या संदर्भामध्ये शासनाकडून स्पष्टता येण्याची आवश्यकता आहे. एक निश्चित कार्यक्रम ठेवून निश्चित करून या सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे परत मिळण्याची आवश्यकता आहे आणि याच्या पुढच्या कालावधीमध्ये असे घोटाळे होऊ नयेत यासाठी सुद्धा शासनानं पुन्हा धडक काहीतरी असा कार्यक्रम देण्याची आवश्यकता आहे. हे शासन करणार का असा प्रश्न अध्यक्ष महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांत ठाकूरजींनी जो प्रश्न विचारलेला आहे ती वस्तुस्थिती आहे. पैसे दुप्पट करून देतो वगैरे अशा प्रकारचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांची त्या ठिकाणी लुबाडणूक करण्यात आली आणि जवळपास 39 कोटी रुपये याच्यामध्ये लोकांचे गुंतवणुकीचे त्या ठिकाणी बुडालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये पोलिसांनी कारवाई केली आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे या मुख्य आरोपीला सत्र न्यायालयाने त्या ठिकाणी जामीन दिला होता, परंतु त्या जामिनाच्या विरुद्ध अपील करून तो जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आता जी काही मुद्देमाल जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये 9 कोटीची कॅश आणि 10 कोटी बँक अकाउंटमध्ये, यासोबत जवळपास 1.5 कोटीची मालमत्ता आणि मग फ्लॅट असेल त्यांचे परत काही 4 व्हीलर 2 व्हीलर वगैरे अशी बरीच काही मालमत्ता या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आणि लवकरच आपला जो काही ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण अधिनियम 1999 आहे याच्या अंतर्गत प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. ही सगळी मालमत्तेची विल्हेवाट लावून जे काही डिपॉझिटर्स आहेत किंवा ज्यांच्याकडनं गुंतवणूक घेतली आहे त्यांचे पैसे परत करण्याच्या संदर्भातली कारवाई ही आपण लवकरात लवकर सुरू करू. मी आपल्याला स्पेसिफिक सांगायचं झालं तर पुढच्या 3 महिन्यामध्ये अशा प्रकारचा कायद्यानुसार जो काही लिक्विडेटर किंवा ही मालमत्ता विकण्याकरता जो व्यक्ती अपॉइंट करावा लागतो सक्षम प्राधिकारी, तो पुढच्या 3 महिन्यामध्ये अपॉइंट केला जाईल आणि त्याच्यानंतर या संपत्तीची विल्हेवाट लावून आणि कॅश आणि जे काही बँकेतले पैसे आहेत ते तर थेट देता येतील, परंतु बाकी जे मालमत्ता विकायची आहे ती विकून ते पैसे देखील परत करण्यात येतील. वायकरजी बोला. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा प्रश्न सर्वांच्यासाठी, फक्त उरणच्या इथल्यासाठी नाही. कारण ज्या वेळेला दुप्पट पैशाचं आमिष दाखवलं जातं म्हणजे पेपरला ऍडव्हर्टाईज देतात की इथून आम्ही शेती घेतोय, बकऱ्या घेतोय, आणखी काय करतोय आणि याच्या माध्यमातून दुप्पट पैसे तुम्हाला करून देईल, अशा ज्या वेळेला ऍडव्हर्टाईज केल्या जातात आणि त्याच्यामध्ये लोक पैसे गुंतवतात आणि असे पैसे गुंतवल्यानंतर तो कुटुंब उद्ध्वस्त होतो. काही वेळेला पुरुष गुंतवतो, कधी महिला देखील गुंतवतात आणि नवऱ्याला न सांगितल्या कारणाने त्यांचं आयुष्य देखील बेचिराख होऊन जातं याच्यामध्ये. तर याच्यामध्ये पोलिसांचा असा काही सेल आहे का? अशा काही ऍडव्हर्टाइजमेंट आल्या तर अशा ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर ही फसवणुकीची ऍडव्हर्टाइज आहे की अशी काय, अशा सेलची निर्मिती आपल्या माध्यमातून होणार, पोलिसांच्या माध्यमातून होणार आहे का, हे देखील करणं गरजेचं आहे. कारण याच्या अगोदर अनेक ठिकाणी झाल्यात. मग अशा पद्धतीने ज्या कंपन्यांनी ऍडव्हर्टाइज दिल्या आहेत, लोकांच्या फसवणूक झाल्या, अशा किती कंपन्या आहेत याची देखील माहिती असेल तर आपण ती द्यावी. तशाच पद्धतीने अशा प्रकारे ठेवीदारांनी होत असलेल्या फसवणुकीवर शासनाने कोणती ठोस पावले उचलली आहेत याची माहिती द्यावी. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याकडे आता ईओडब्ल्यू सारखा सेल आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण वारंवार लोकांना अपील देखील करत असतो. मागच्या काळामध्ये
काही वेळा ऍडव्हर्टिजमेंटच्या थ्रू देखील आपण किंवा जे काही आउटरीच आहे त्या आउटरीचच्या माध्यमातून देखील लोकांना आपण हे सूचित केलेलं आहे. मात्र या घटना वारंवार वाढताना दिसत. आता आपण मला वाटतं 3 नंबरचा प्रश्न देखील अशाच प्रकारचा आहे. त्याच्यामुळे या संदर्भात निश्चितपणे अधिक प्रभावी कारवाई जाणीव जागृतीची कशी करता येईल. खरं म्हणजे आपल्या विधानसभेकडे सर्वांचं लक्ष लागून असतं. त्यामुळे विधानसभेच्या माध्यमातून देखील मी सामान्य जनतेला अपील करू इच्छितो की अशा प्रकारे दुप्पट पैसे देऊ, अशा प्रकारे आम्ही तुम्हाला जास्तीचं रेट ऑफ इंटरेस्ट देऊ, असे सांगणारे जे लोक आहेत यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. जोपर्यंत जे काही रेग्युलेटर्स आहेत या रेग्युलेटर्सने अप्रूव्ह केलेली स्कीम असेल तरच त्या स्कीम मध्ये गुंतवणूक झाली पाहिजे. अन्यथा गुंतवणूक करू नये. कारण अशा प्रकारे पैसे हे मोठ्या प्रमाणात लोकांचे त्या ठिकाणी त्याचं गबन होतं. ते पैसे काही लोकांना परत मिळत नाहीत आणि म्हणून लोकांनी देखील या संदर्भात मला असं वाटतं थोडं सावधतेनं आपली इन्व्हेस्टमेंट ही केली पाहिजे अशी अपील देखील मी करतो. आणि याच्यावर अधिक मोठ्या ऍड आता हे लोक तर छोटे छोटे कुठेतरी हे करून करतात. म्हणजे आता 229 ठेवीदार आहेत, 300 ठेवीदार आहेत, अशा प्रकारच्या या स्कीम्स आहेत. मोठ्या ऍडव्हर्टिजमेंटच्या संदर्भात निश्चितपणे EOW ला सांगण्यात येईल की अशा प्रकारच्या ऍड झाल्यानंतर रेग्युलेटरची मान्यता त्याला आहे का, नेमकं ते सगळे नियम पाळतायत का हे त्यांनी तपासून बघावं. अशा प्रकारे त्यांना सांगण्यात येईल. आपण आता सांगितलं त्याप्रमाणे माझ्याकडे सगळी माहिती आता नाही आहे कारण या प्रश्नाशी संबंधितच माहिती आहे, पण ही माहिती देखील घेतली जाईल. नाही, 1 मिनिट. आपल्याकडे आपण यापूर्वी 4 किंवा 5 प्रश्न मॅक्सिमम संपवू शकत होतो. आपल्याला सगळ्या प्रश्नांना न्याय द्यायचा असेल तर अधिक प्रश्न घेणं अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नावरती जास्तीत जास्त 2 किंवा 3 उपप्रश्न आपण प्रश्न विचारायला देऊ. अगदी अपवाद असेल तर आपण जास्त प्रश्न घेऊ. म्हणून नानाभाऊ आपण शेवटचं बोलायचं. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न फार गंभीर आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातल्या नुसता हा एका उरणचा प्रश्न नाही. अध्यक्ष महाराज, जसं आमच्या सहकार्याने विचारलं त्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, हे तर झाल्या हे संस्था झाली. याप आलेत. महादेव यापही महाराष्ट्रात आहे. एक बोरा याप आहे. चायनीज याप आलेले आहेत. या पद्धतीच्या ऍड काढून आम्ही जास्त व्याज देऊ या पद्धतीची फसवणूक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात चाललेली आहे आणि गृहमंत्र्याला ते माहिती असेल असं मला वाटतं. त्यांनी हा एका प्रश्नाचं मी माहिती आहे असं त्यांनी सांगितलं, पण मला वाटतं की ही सगळी माहिती त्यांच्याकडे असेल. माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, इथं मोठ्या प्रमाणात लोकांचे पैसे गुंतलेले आहेत. आपल्या रिटायरमेंटचे पैसे टाकलेले आहेत. ते मुंबईला जे पंजाब काय PMB काहीतरी होती ना आपली ती, त्याच्यामध्ये तर अजूनही लोक कसे आत्महत्या केले अध्यक्ष महाराज, तुमच्याकडे आलं असेल ते प्रकरण. माझ्याकडे मी अध्यक्ष असताना ज्यावेळेस आलेले होते. तर अशा कितीतरी लोक आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी. आणि सरकारजवळ यंत्रणा नसेल या सगळ्या गोष्टीला थांबवायसाठी, तर हे चुकीचं होऊ शकतं. अध्यक्ष महाराज, मला गृहमंत्र्यांना एकच स्पेसिफिक प्रश्न विचारायचा की काय आपण राज्यामध्ये ही याप आलेली आहेत, या पद्धतीच्या फसवणूक होत आहे, लोकांच्या घामाचा पैसा लुटला जातोय, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. सरकार म्हणून यांचे पैसे कसे वापस करणार आणि ही व्यवस्था कशी बंद केली जाईल याच्या सरकारची काय भूमिका तेवढं आम्हाला सांगा. अध्यक्ष महोदय, ठेवीदारांचे संरक्षण करण्याचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर मुद्देमाल जप्त करून तो थेट विकून किंवा त्याची विल्हेवाट लावून लोकांना पैसे देण्याचा त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आता या प्रस्तुत गुन्ह्यामध्ये 10 कोटी रुपये कॅश यांच्याकडे सापडलेली आहे. 9 कोटी रुपये, 10 कोटी रुपये बँकेच्या अकाउंटमध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे हे तर आपल्याला तात्काळ परत लोकांना करता येतील. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात मालमत्ता सापडलेली आहे. त्या मालमत्तेचे विल्हेवाट म्हणूनच मी म्हटलं की 3 महिन्यामध्ये आम्ही कॉम्पिटंट अथॉरिटी त्या कायद्यानुसार त्याच्यावर अपॉइंट करू आणि त्याची विल्हेवाट लावून लोकांचे पैसे परत करण्याचा प्रयत्न करू. आणि या सभागृहाची आपली जी भावना आहे आणि सभागृहाची भावना आहे त्यानुसार मी आजच गृह विभागाला पुन्हा सांगेल की या संदर्भात प्रभावी जाणीव जागृती करण्याचं, कारण आपल्याकडे मशिनरी सगळी आहे परंतु अनेक वेळा कुठल्या तरी एखाद्या गावामध्ये हे एजंट आणि सब एजंट नेमतात आणि मग गुन्हा घडल्यानंतर आपल्याला कळतं, कारण त्याची ऍडव्हर्टिजमेंट नसते, त्याचा कुठला विषय नसतो. दुसरं जसं आपण सांगितलं की
आता ऑनलाईन मोठ्या प्रमाणात हे चाललेले आहेत, डार्कनेटचा उपयोग त्या ठिकाणी करतात. त्यामुळे गुन्हा घडल्यानंतरच आपल्याला म्हणजे आता या गुन्ह्यात किंवा तिसऱ्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्याही पहिल्यांदा तर 2-3च लोक समोर आले, पण कारवाई होते लक्षात आल्यानंतर मग लोकांनी समोर येऊन त्याची व्याप्ती वाढत गेली की आमचेही गेल्यात, आमचेही गेल्यात, आमचेही गेल्यात. त्यामुळे याच्यातला महत्वाचा मुद्दा हाच आहे की आपल्याला लोकांमध्ये अधिक जाणीव जागृती करावी लागेल की अशा प्रकारच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्सला बळी पडू नका. जोपर्यंत रेग्युलेटरने अप्रूव्ह केलेल्या स्कीम्स तुमच्या समोर येत नाहीत तोपर्यंत अशा प्रकारची गुंतवणूक ही तुम्ही करू नका. त्यामुळे हे अधिक प्रभावीपणे कसं करता येईल याचा प्रयत्न राज्य सरकार निश्चितपणे करेल. महाराज, या ठिकाणी ज्या गुंतवणूकदारांचे पैसे या पर्टिक्युलर स्कीम मध्ये अडकलेले आहेत, आपला तिसरा नंबरचा प्रश्न या स्वरूपाचा आजचा जो आहे, मला स्पेसिफिक प्रश्न गृहमंत्र्यांना विचारायचा आहे की जी रिकव्हरीची प्रोसेस आहे, अध्यक्ष महोदय, याला फार कालावधी निघून जातो आणि शेवटी गरीब माणसे ज्यांचे पैसे याच्यामध्ये अडकले आहेत, बहुतांश मिडल इन्कम ग्रुपचा किंवा गरीब वर्ग आहे जो पैसे गुंतवणूक करतात आणि जास्त त्याच्यामध्ये परतावा मिळेल या अनुषंगाने पैसे सगळे गुंतवलेले असतात. ही रिकव्हरीची प्रोसेस जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती टाइम कन्झ्युमिंग आहे. हे लक्षात घेता ही प्रक्रिया आपल्याला काही निश्चित कालावधीमध्ये कायद्यात तरतूद करून ती रिकव्हरी लवकर होईल याकरता काही करता येईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा आहे, अनेक लोकांना याच्यामध्ये जामीन झालेला आहे, तर माझं म्हणणं एवढंच आहे, कायद्यामध्ये बदल करून यांना जामीन मिळणार नाही, नॉन बेलेबल ऑफेन्स होईल याकरता कायद्यात आपण बदल करणार का, असा माझा प्रश्न स्पेसिफिक. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला तो मला असं वाटतं अत्यंत महत्वाचा आहे. कारण ठेवीदारांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे या कायद्यात जी प्रोसिजर दिलेली आहे त्याच्यामध्ये आपण कॉम्पिटंट अथॉरिटी अपॉइंट करतो, मग ती अथॉरिटी त्याचं सगळं असेसमेंट करते, मग असेसमेंट करून ते लिलाव पद्धतीने आपल्याला ते सगळं, समजा स्थावर मालमत्ता असेल तर ती विकावी लागते. अनेक वेळा पुढचे त्याच्यातनं काय अडचणी निर्माण होतील म्हणून लिलावाला लोक पुढे येत नाही आणि साधारणपणे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणून उपजिल्हाधिकारी लेवलचा व्यक्ती आपण त्या ठिकाणी अपॉइंट करतो. तर अनेक वेळा अशा प्रकारचे ट्रान्झॅक्शन करण्याचा कोर कॉम्पिटन्स हा त्यांच्याकडे नसतो आणि म्हणून निश्चितपणे प्रॉपर्टीची विल्हेवाट ही आपल्याला लवकर कशी लावता येईल या संदर्भात या कायद्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करता येतील या संदर्भात एक अभ्यास गट आम्ही निश्चितपणे तयार करू. एक साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी या अभ्यास गटाला देऊन त्यांच्या माध्यमातून एक रिपोर्ट घेऊन आणि कायद्यामध्ये ज्या काही आपल्याला सुधारणा करायच्या आहेत त्या आपल्याला करता येतील. साधारणपणे यातले काही ऑफेन्सेस नॉन बेलेबलच आहेत, पण अनेक वेळा कुठलेही नॉन बेलेबल ऑफेन्स असला तरी कोर्टाला बेल देण्याचा अधिकार असतो, कोर्ट अनेक वेळा ते बेल देतं. तसं याच्यामध्ये कोर्टाने फार लवकर बेल दिली होती, परंतु नवी मुंबई पोलिसांनी प्रयत्नपूर्वक ती बेल कॅन्सल केली आणि आता आरोपी जो मुख्य आरोपी आहे तो अजूनही जेलमध्ये आहे. पण याला अधिक, कारण आपला हा कायदा स्पेशल ऍक्ट आहे त्यामुळे स्पेशल ऍक्टमध्ये याला अधिक स्ट्रिंजंट कसं करता येईल हा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. पुढे जाऊया. पुढे अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूया. यामध्ये 3 नंबर उत्तर बोला. दिलेलं आहे की पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण त्याची काळजी घेऊ किंवा आता ह्या प्रकरणामध्ये आपण काय करणार याच्या बाबतीत सांगितलं. हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. अनेक चिटफंड म्हणून आहे, डबल काही करून देतो म्हणून आहे आणि अनेक इतके गरीब लोक असतात की जे त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात आणि त्याच्यामध्ये काही हाती येत नाही शेवट असा अनुभव आहे. याच्यात असे खूप प्रकरण आहेत महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे आपण जे करणार आहात कायद्यामध्ये बदल असेल, माझं मत असं आहे की पोलिसचा स्वतंत्र सेल काही काळाकरता करा की जे कंट्रोलमध्ये येण्याकरता, की ज्यांनी प्रसिद्धी करावी आणि जे काही घडलेले आहेत प्रकरण त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करणं आणि त्यामधून त्या ठेवीदारांना परत रक्कम देणं याकरता एक स्वतंत्र सेल पोलिसचा असावा. काही काळ काम करील, एकदा कंट्रोल तुमच्या आला तर बंद करा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु असा स्वतंत्रपणे त्यावरच लक्ष ठेवून काम करणारा असा स्वतंत्र सेल पोलिसचा निर्माण करण्यात येणार का? अध्यक्ष महोदय, आपला जो इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे ही साधारणपणे याकरताच आपण तयार केली आहे. अशा प्रकारची प्रकरणं ही ईओडब्ल्यू कडे येतात आणि आता ईओडब्ल्यू ची व्याप्ती पण वाढवली
ज्याप्रमाणे ग्रामीण भागातलं जे आपण पुरवठा केलेलं अन्न असतं ते पुरवठा केल्यानंतर त्याचं चेकिंग केलं जातं, सेम प्रोसिजर ही शहरांच्या बाबतीत लागू केली जाईल. अवताडे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, चेंबूर एक मिनिट ही घडलेली घटना आहे. महोदय की त्यांनी अवताडे साहेब थांबा सांगितलं ही घटना 13 ऑक्टोबरची आहे आणि ते सांगतात की अजून आमच्याकडे फॉरेन्सिकचा अहवालच आलेला नाही. अध्यक्ष महोदय असं कसं चालेल? आमच्याकडे जे अहवाल येतात ते आमच्या लॅबचे, म्हणजे मुंबईच्या केसमध्ये मुंबईला स्वतःची लॅब आहे, त्यांचे अहवाल प्राप्त झालेले त्याच्यामध्ये काही नाहीये. फॉरेन्सिक लॅबचा अहवाल हा पोलीस डिपार्टमेंटकडे येतो आणि त्याच्यावर आमचा कंट्रोल नाही. त्या फॉरेन्सिक लॅबकडे इतर अनेक कामं असतात. पोलिसांची कारवाई आहे, ती कारवाई पोलिसांची आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये आम्ही ठीक आहे. पोलीस नाही हे बघा, महापालिकेचे आपण फोरेन्सिक आमच्याकडे लॅब सर्व अहवाल आहेत ते सर्व नॉर्मल आहेत. मला फॉरेन्सिक मी उत्तर लॅब देतोय. मधनं रिपोर्ट यायला उशीर होतोय असा आपला प्रश्न होता. संबंधित मंत्री काय त्याच्यावर उत्तर देऊ शकत नाहीत, त्यांनी सांगितलंय. सभापती महोदय, चला पुढे, चला पुढे. अवताडे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, अवताडे साहेब बोला. चेंबूर मुंबईमधली ही जी घटना घडलेली आहे ही घटना महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अशाच घटना त्या ठिकाणी वारंवार. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, बसा बसा बसा. हो दे त्यांचं अध्यक्ष होऊ दे. महोदय. हो ठीक आहे, पण इतर सदस्यांना पण बोलू द्या ना. इतर अध्यक्ष सदस्य महोदय, त्यांचं झाल्यावर देतो. मंत्री हो, ते महोदय, बोल. मंत्री महोदय, हे अध्यक्ष महोदय, हा विषय जरी आत्ताच लक्षात आला असला तरी इथे फॉरेन्सिक मधनं अहवाल आला नाही हा प्रश्न आहे. तर मी तात्काळ फॉरेन्सिक विभागाशी बोलून हा शीघ्रातिशीघ्र हा अहवाल या ठिकाणी मागवून देतो. अध्यक्ष महोदय, बोला. चेंबूरमध्ये त्यांचं झालं. मुंबईमध्ये ही घडलेली घटना आहे. तर ही अशा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार या ठिकाणी घडत जातात. अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना आपल्या मार्फत चला. सदरचा प्रश्न आहे की सदरचा ठेकेदार भास्करराव जाधव साहेब, बसा आपण. मानकानुसार पात्र होता का आणि असा असल्यास बसा, बसा. अगोदर असे प्रकार या ठेकेदार ऐका त्यांचं, ऐका, महत्वाचं आहे. त्यावर कोणती कारवाई करण्यात आली? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, थोडस ऐकलं तर बरं होईल. तर अध्यक्ष महोदय, ह्या आता वर्षाताईंनी सांगितलं की या रिंग मार्फत या ठिकाणी या ठेकेदार या ठिकाणी आतापर्यंत या अशा घटना घडत आहेत. तर सदरचा ठेकेदार पात्र आहे का नाही आणि असल्यास त्याची तपासणी केलेली आहे का? त्यांनी काय बोगस कागदपत्र जोडून त्या ठिकाणी त्यांनी ते टेंडर मिळवण्याच्या करता असा प्रयत्न केलाय का? आणि त्यावर आता ठेकेदारावर तर आपण कोणती कारवाई करण्यात आली आहे? आणि दुसरा प्रश्न, सदरचा प्रकार पुन्हा घडू नये याकरता शालेय पोषण आहाराची दैनंदिन गुणवत्ता तपासण्यासाठी विशेष प्रयत्न आपण करणार आहात का? सभापती महोदय, या ठिकाणी ठेकेदाराकडून सप्लाय होत नाही, तर जी संस्था असते ह्याला फक्त राईस दिला जातो जो आपल्याला केंद्र शासनाकडून प्राप्त होतो आणि उरलेले जे मटेरियल आहे ती जी महिला बचत गट असते किंवा संस्था असते ही खरेदी करत असते. तर मी मगाशीच उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे आपण ग्रामीण भागामध्ये गेलेलं धान्य अगोदर तपासतो, मसाले अगोदर तपासतो, त्याप्रमाणे शहरी भागात सुद्धा ती तपासण्याची व्यवस्था करण्यात येईल. चव्हाण साहेब बोला. अध्यक्ष महोदय, हा विषय अतिशय गंभीर आहे आणि या घटनेला 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी हा झालेला आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री गृह विभागाच्या यांनी या ठिकाणी उत्तरात सांगितलं की अतिशीघ्र मी अहवाल या ठिकाणी मागून घेईन. अध्यक्ष महोदय, मला एवढंच म्हणायचं आहे, सभागृहामध्ये लवकरात लवकर, अतिशीघ्र याला काही कालावधी, काही टाइम फ्रेम काय असलं पाहिजे ना. आता अतिशीघ्र किती दिवसामध्ये आम्हाला हे स्पेसिफिक सांगा. सभागृहाची अनेक आश्वासनं होतात, त्यात निर्णय काय होतच नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, अतिशीघ्र म्हणजे किती दिवसामध्ये आपला अहवाल अपेक्षा, एवढं सांगा. मला वाटतं हे उत्तर आपण उपमुख्यमंत्र्यांकडनं घेण्यापेक्षा हे आपण आपल्या नियम समितीकडे या सगळ्या डेफिनेशन करण्यासाठी पाठवू. चला पुढे. पुढचा प्रश्न ताई बोलायचं बोला. अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि ह्या प्रश्नावरती
मी बोलत असताना माझ्या मतदारसंघामध्ये 3/10/2023 रोजी पोषण आहाराची तपासणी करण्यासाठी मी दहिसर पुला येथील तरे मार्ग शाळे येथे गेले होते. अध्यक्ष महोदय, मी अचानक सकाळी 9:30 वाजता शाळेला भेट दिली. 610 विद्यार्थी शाळेमध्ये होते आणि ह्या 610 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक विद्यार्थ्याला नियमाप्रमाणे 400 ग्राम खिचडी उसळ हे देणं गरजेचं होतं. चार्ट तिकडे शाळेवर लावलेला होता. मी विजिट दिली त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना 610 पैकी 400 विद्यार्थ्यांना फक्त खिचडी देत होते आणि ती सुद्धा 400 ग्रॅम नाही, ती 200 ग्रॅम एवढी देत होते. फक्त 17 डबे आणलेले होते, जिकडे 40 डबे आणणे अपेक्षित होते. मी सन्माननीय मंत्री महोदयांना ह्याची लेखी तक्रार केली. अध्यक्ष महोदय, 210 विद्यार्थी हातामध्ये डबे घेऊन खिचडीची वाट बघत होते. मग जर अचानक आम्ही तिकडे व्हिजिट दिली असताना असे निदर्शनास आले तर मुंबई महानगरपालिकेचे टीचर्स आहेत, त्यांनी ह्याची जेव्हा डबे येत आहेत त्याची नोंद का केली नव्हती? खिचडी विद्यार्थ्यांना मिळाली नाही त्याची पण नोंद करायला पाहिजेत होती. मग ह्यांची लाखो रुपयाची बिलं स्पेसिफिक दिसतात. प्रश्न विचारा, पुढे जायचं आपल्याला. म्हणून मी स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना विचारते का मी जी कंप्लेंट केलेली होती त्या कंप्लेंटीबाबत माऊली गोराई संस्थेवर तुम्ही कुठली कारवाई केली? जी मागणी मी मंत्री महोदयांकडे केलेली होती त्यांना कारवाई करून त्यांना निलंबित केलं का? आणि अशा जे शिक्षक आलेल्या खिचडीचा नमुना बरोबर त्याचं वजन सुद्धा लिहत नसतील अशा शिक्षकांवर सुद्धा तुम्ही कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, आमदार महोदयांनी जी कंप्लेंट दिली ती चौकशीसाठी पाठवलेली, या संदर्भात कारवाई केली जाईल. तथ्य आढळलं तथ्य आहे असं गृहीत धरतो, कारण त्यांनी सांगितलं म्हणजे ते खरं आहे असं गृहीत धरून कारवाई केली जाईल. प्रश्न क्रमांक 3. माझं नाव प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये किती मुलं शाळाबाह्य झालेली आहेत याचा आकडा दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडेच सरकारने 20 पटसंख्या पूर्ण न करणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद करण्याचं धोरण वर्तमानपत्रात आले. तुम्ही नाही म्हणताय पण आज पेपरमध्ये आले. आणि कल्पना अशी आहे की त्या लांब लांबच्या शाळा बंद करायच्या आणि बसेस देऊन किंवा बसमधून त्या केंद्रीय शाळेत आणायच्या, अशी कल्पना वर्तमानपत्रात आम्ही वाचलेली आहे. अध्यक्ष महोदय, आजच एवढी शाळाबाह्य मुलं आहेत, ही गंभीर आहे. आणि हा सर्वेक्षण किती कटाक्षानं झालंय हा पुढचाच प्रश्न आहे. म्हणजे रेकॉर्डला सापडलेली एवढी मुलं असतील तर कदाचित हा आकडा काही हजार, 10,000, 15,000 असू शकतो. पण सर्वेक्षण केलंय हा आकडा आहे, आपण त्याच्यावर विश्वास ठेवू. पण मूळ मुद्दा की सरकारचं सध्याचं धोरण जे आहे ते शाळा, लहान शाळा, छोट्या शाळा म्हणजे 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा, एक शिक्षकी शाळा या बंद करायच्या, डोंगरातल्या अतिदुर्गम भागातल्या शाळा बंद करायच्या आणि त्यांना बसेस पुरवायच्या, गाड्या पुरवायच्या आणि मुलं केंद्रीय शाळेत आणायची. असं जर धोरण राज्य सरकारचं असेल, जे केंद्राकडून गाईडने आलेलं आहे की नाही मला माहित नाही, तर अध्यक्ष महोदय शाळाबाह्य मुलांचं प्रमाण आणखीन वाढेल. त्यासाठी राज्य सरकारचा दृष्टिकोन शाळाबाह्य मुलं हे कसं हँडल केलं, परत ती मुलं शाळेत घातली हे दिलंय तुम्ही. परंतु अध्यक्ष महोदय पुढे येणारं संकट याच्यापेक्षा जास्त आहे. त्यासाठी सरकारचं धोरण काय आहे? अध्यक्ष महोदय, असं कुठलंही सरकारने धोरण स्वीकारलेलं नाहीये. सर्वसाधारणपणे केंद्राच्या स्तरावर एकतरी चांगली शाळा असावी ज्याच्यामध्ये खेळाचं ग्राउंड असावं, इतर सुविधा असाव्या. एकाच वेळेला सर्व यांना देणं शक्य नाही आणि त्या शाळेमध्ये जर कुठे विद्यार्थ्यांना जायचं असेल तर त्यांची सोय करणं इतपत हे मर्यादित आहे. मी आपल्या नम्रपणे निदर्शनाला आणून देऊ इच्छितो की आता प्री प्रायमरी ही कन्सेप्ट नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे जिथं अंगणवाडी आहे तिथं बालवाटिका म्हणजे ज्युनियर केजी, सिनियर केजी हे होणार आहेत आणि त्याचं आम्ही नवीन धोरण सुद्धा अस्तित्वात आणतोय. त्याच्यामुळे कुठल्याही शाळा बंद होणार नाहीत. उलट अशा शाळांची संख्या वाढणार आहे, कारण हे 3 वर्ग त्याच्यामध्ये ऍड होत आहेत. पूर्वी नर्सरी,
ज्युनियर के जी सिनियर के जी ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात अशा तऱ्हेची व्यवस्था अस्तित्वात नव्हती. ती व्यवस्था येत्या शैक्षणिक वर्षापासून आम्ही आणतोय आणि त्याच्यामुळे कुठल्याही शाळांची संख्या कमी होणार नाही, कदाचित थोडीफार वाढू शकेल, कारण अंगणवाडीची संख्या ही शाळांपेक्षा कमी जास्त आहे. आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. मी पाटील साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी याला न्याय देण्यासाठी धोरणाची मागणी केली. अध्यक्ष महोदय, आपण जर उत्तरात वाचलं तर लक्षात येईल की 3 ते 18 वयोगटातील नानासाहेब केवळ 15 दिवस सर्वेक्षण केलंय. म्हणजे 15 दिवसाच्या सर्वेक्षणामध्ये या ठिकाणी 3114 बालके राज्यभरात शाळाबाहेर सापडली. अध्यक्ष महोदय, खरं तर संपूर्ण राज्याला मिळूनच एक न्याय लागला पाहिजे. मी त्याच्यामध्ये काही तफावत दुजाभाव करत नाही, पण मुंबई सारख्या शहरामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय 356 बालके शाळाबाह्य आढळून आले आणि मग त्यांना नंतर शाळेत टाकण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये शाळा विषयाच्या बाबतीमध्ये, एज्युकेशन या विषयाच्या बाबतीत, शिक्षण विषयाच्या बाबतीमध्ये मुंबई महानगरपालिका काम करते. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या या शाळांच्या आणि व्यवस्थांची प्रायव्हेट सोडून वर्षात आपली एवढी व्यवस्था आहे की मुंबईचं बजेट एज्युकेशनचं 3,347 कोटी आहे. 3,347 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. अध्यक्ष महोदय, एका विद्यार्थ्यावर खर्च करतोय किती माहिती आपण अध्यक्ष महोदय? एका विद्यार्थ्यावर 1,02,000 रुपये खर्च करतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय 1,02,000 रुपये खर्च करून सुद्धा राज्य म्हणून ज्या वेळेला उत्तर शिक्षण विभागाचं येतं त्यावेळेला प्रायव्हेट स्कूलपेक्षा जास्त खर्च होऊन सुद्धा आपल्याकडे अध्यक्ष महोदय 356 मुलंही शाळाबाह्य त्या ठिकाणी दिसत आहेत. अध्यक्ष महोदय, कुठेतरी मूलभूत प्रश्न निर्माण झालाय. मुंबई पब्लिक स्कूल 14 आपण सुरू केली. एनईपीने सांगितलं की 30 शिक्षकांच्या मागे 30 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक असला पाहिजे. मुंबईमध्ये 42 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक आहे. म्हणजे एनईपीच्या त्या निर्णयाला सुद्धा थड लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, मराठी शाळा बंद होत आहेत, मराठी विद्यार्थ्यांची संख्या ड्रॉप होते. शाळा कोविडमध्ये बंद होत्या पण त्यांच्या साफसफाईला 150 करोड रुपये गेले. अध्यक्ष महोदय, प्री प्रायमरी स्कूलमध्ये वाढ होते, 8वी 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये वाढ होते, प्रायमरीला कमी होते. हा सगळाच एकंदरीत प्रश्न अध्यक्ष महोदय गंभीर आहे आणि म्हणून माझी विनंती राहील, मला याचं माहिती आहे की नगर विकासकडे पण हा विषय जाईल, माननीय मुख्यमंत्री महोदय पण इथे आहेत, पण एकंदरीत मुंबईतले 356 विद्यार्थी शाळाबाहेर सापडले, त्यांना तुम्ही टाकलेत, मग 3,317 कोटी रुपये जातात कसे? आणि म्हणून या विषयावर एक बैठक आपण घेणार का? या विषयाची संपूर्ण माहिती आपण घेणार का मुंबई महापालिकेकडून? आणि आवश्यकता वाटली तर त्याची चौकशी करणार का? होय अध्यक्ष महाराज. नानाभाऊ बोला. त्यांच्या अध्यक्ष महाराज, हा फारच विषय गंभीर आहे. अध्यक्ष महाराज, शिक्षणाचा पायाच खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी रोवला आणि पूर्ण देशात त्याचा व्याप्ती वाढली. मुली शाळाबाह्य राहणं हे महाराष्ट्रासारख्या राज्याला किती घातक आहे याचं आपल्याला उदाहरण. पण मूळ प्रश्नावर मी या ठिकाणी अध्यक्ष महाराज येतो की आज जवळपास 1.25 लाखच्या वर शिक्षक पदं खाली आहेत आणि ही पदं खाली असताना आता एक व्हिडिओ व्हायरल झाला होता मंत्री महोदय आपला, आपण कुठल्या जाहिराती काढल्या नाहीत, आम्हाला शिक्षक भरती करायची आहे, तुम्ही कुठली परीक्षा घेतली आहे आणि त्या परीक्षेमध्ये जे काही पूर्व पास झाले आम्ही याच्यापेक्षा कधीच भरती एवढी मोठी झाली नाही. ती फक्त परीक्षा कशासाठी घेता, 1000 रुपये त्यांना ऑनलाईन घ्यायसाठी का करता काय काय त्याला कळायला कारण नाही आम्हाला लोकांना. त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. शाळेमध्ये शिक्षकच नसतील तर पोरं शिकणार कशाच्या आधारावर? भिंतीचा आधार घेतील. मूळ प्रश्नावर आपण आलात पाहिजे. आज अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा ओसाड पडलेल्या आहेत आणि जेव्हा शाळाच ओसाड पडलेल्या आहेत तर तिथं शाळाबाह्य हे 15 दिवसाचा अहवाल आहे तुमचा. आज तुम्ही फक्त 15 दिवसाचा तुम्ही आज समजा महाराष्ट्रामध्ये याला वेळ देऊन अगर तुम्ही हे सर्वेक्षण केलं, हजारो मुलं मुली तुम्हाला शाळाबाह्य मिळणार आहे. आणि म्हणून हा गंभीर प्रश्न अध्यक्ष महाराज, या प्रश्नाला या ठिकाणी आम्ही, कारण की या सभागृहामध्ये मी पाहतोय साहेब अध्यक्ष महोदय, सरकार आल्यापासून नुसतं आश्वासनाची खैरात आहे. आश्वासन समितीच नाही आपली, त्याच्यामुळे या आश्वासनाला काही आपल्याला अर्थच नाही. आणि यावेळेस
आम्हाला स्पेसिफिक उत्तर पाहिजे. तुम्ही बाहेर एक बोलता आणि सभागृहात एक बोलता. तुम्ही शाळा नाही आशिष बरोबर आहे, त्यांचं पेपरला केसरकर साहेबांच्या खूप बातम्या राहतात म्हणून तेच पाहतो. तुम्ही बाहेर आणि सभागृहात वेगळं बोलता. त्याच्यामुळे नेमकं काय शिक्षण धोरण महाराष्ट्रातलं आहे आणि शिक्षकांची पदं किती दिवसात आपण भरणार आहात आणि ह्या शाळा, कारण की तुम्ही वर्ष वाया घालतायत, मुलांचं आयुष्य बर्बाद करत आहात. त्यामुळे शिक्षकांची पदं आणि शाळा अद्ययावत करण्याच्या बाबतची शासनाचं नेमकं धोरण काय हे आम्हाला सांगावं. अध्यक्ष महोदय, आता 15 मिनिटं झाली हा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मला त्यांचं थोरात उत्तर. साहेबांनंतर थांबूया, थोरात साहेबांना मग थांबूया. अध्यक्ष महोदय, आपण संरक्षण द्यावं अशी विनंती आहे, कारण बोला आपण, बोला, मी ऐकतोय, बोला आपण. महत्वाचा प्रश्न नाना आपण देऊ की त्यांना? उपस्थित तुम्ही केलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण एका क्लिप बद्दल बोलला, त्यावेळेला मी मुलाखत देत होतो तुम्ही मीडियावर, ठरवा. आणि मीडियावर मुलाखत देत असताना मध्ये कोण बदलं तरी मी तेवढ्यापुरतं उत्तर दिलेलं होतं आणि थांबायला सांगितलं. शेवटी आपली मुलाखत चालू असते, मध्येच येऊन कोण बोलू शकत नाही, आणि बोललं तर ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांनी तर ती शिस्त पाळली पाहिजे असं मी सांगितलं, कारण हे सांगणं आवश्यक आहे, कारण उद्याची पिढी आपल्याला घडवायची आहे. आपण जे विचारलं की शिक्षकांच्या भरतीचं काम, सगळ्यांच्या मुलाखती म्हणजे परीक्षा झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये कोर्टाचा, मला एक मिनिट मला उत्तर देऊ द्या, मला संरक्षण द्या, की कोर्टाचा त्याला मध्यंतरी स्टे होता. ते स्टे उठल्यानंतर आम्ही ताबडतोब ही भरती प्रक्रिया सुरू केली आणि त्याच्यानंतर जी रोस्टर चेक करायची होती त्याच्यामध्ये असं आढळून आलं की कुठलाही जर ट्रान्सफर झाली तर त्याला ओपन मध्ये टाकलं जातं, आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा सगळी रोस्टर चेक करून घेतली. ओपनच्या जागा ओपन आणि रिझर्वेशनच्या जागा रिझर्वेशन, असं व्यवस्थित महाराष्ट्रामध्ये करून आता भरती सुरू झालेली आहे आणि याचं शेड्यूलचा लावलेला आहे. त्याप्रमाणे जिल्हा परिषदांनी आपल्या जाहिराती दिलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदेची प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर ज्यांना आपण ग्रँटेबल स्कूल म्हणतो त्या शाळांना सुद्धा या ठिकाणी भरती दिली जाईल. आणि त्याच्यामुळे आपण जे म्हटलेलं आहे की शाळा बाह्य हे करण्यासाठी 15 दिवसात, दरवर्षी 15 दिवसाची मुदत दिलेली असते आणि फार मोठी यंत्रणा आमच्याकडे आहे. प्रत्येक ठिकाणी टीचर्स आहेत आणि त्याच्यामुळे तेवढ्या पिरियडमध्ये तो सर्वे पूर्ण होतो. फक्त 3 जिल्ह्यांच्या संदर्भात मी निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एक पालघर आहे आणि दुसरा जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये एक ठाणे आहे आणि तिसरा जो जिल्हा आहे तिथं बुलढाणा आहे. पण बुलढाण्याचं स्पेसिफिक प्रॉब्लेम असा आहे की तिथं असलेली मुलं ही 3 ते 5 ह्या कॅटेगरी मधली आहेत. पालघरच्या संदर्भात मी स्वतः विशेष लक्ष घालण्याचं सांगितलेलं आहे आणि ह्या मुलांना आवश्यकता असेल घरी जाऊन शिकवा, ही सुद्धा आदेश दिलेले आहेत. यशोमतीताई, हा जो प्रश्न आहे तो अतिशय संवेदनशील प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये 2 शब्द अतिशय महत्वाचे आहे. ते आहे शाळाबाह्य आणि दुसरा आहे स्थलांतरित. शाळाबाह्य आणि स्थलांतरित हे जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर अर्बन डेव्हलपमेंट, एज्युकेशन आणि महिला व बाल हे 3 डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, न्यू एज्युकेशन पॉलिसी बद्दल आपण बोलला. अध्यक्ष महोदय, थोडक्यातच प्रश्न करते, पण हे कोऑर्डिनेशन जोपर्यंत, बरं सरकार हे कोऑर्डिनेशन करणार का, हा माझा एक पहिला प्रश्न आहे. दुसरा असं, स्थलांतरित मुलांसाठी एक विशिष्ट ऍप मेळघाटमध्ये डेव्हलप केलं होतं मागच्या काळामध्ये. ते ऍप सरकारला देखील आम्ही सबमिट केलं होतं. त्या ऍपचा अजिबात उपयोग होत नाही आहे. जे शाळाबाह्य आणि स्थलांतरित मुलं असतात ते मुलं वीट भट्ट्यांवर आणि कुठेतरी भीक मागत असतात, त्याच्याकडे पण आपण लक्ष देत नाही आणि आपण म्हणतो की आपण शाळा चालवतो स्पेशल, त्या शाळा देखील चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण एकीकडे, अध्यक्ष महोदय, आपण एकीकडे शिक्षक आहात असं म्हटलात, पण दुसरीकडे शिक्षकांची एवढी कमी आहे. तुम्ही शिक्षकांची भरती आणि कधी कंप्लीट करणार आहात? ऍप स्थलांतरित मुलांसाठी ऍप तो कधीपर्यंत येणार आहे? शाळाबाह्य आणि स्थलांतरित मुलांना जर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर अर्बन डेव्हलपमेंट, शिक्षक विभाग आणि महिला व बाल कल्याण विभाग याचं कोऑर्डिनेशन कधीपर्यंत करणार आहात? हे नाही झालं तर काही होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, ही चांगली सूचना आहे. या विषयाचं ज्याला ब्रीफिंग, अध्यक्ष महोदय, ह्या विषयाचं ज्याला ब्रीफिंग घेत होतो त्याच वेळेला मी सूचना दिलेल्या आहेत की महिला बाल कल्याण बरोबर आपली मीटिंग ठेवा, कारण
त्या ठिकाणी ज्या अंगणवाड्या आहेत या महिला बाल कल्याण खाली येतात, त्याच्यामुळे आपली सूचना योग्य आहे. त्याची ऑलरेडी अंमलबजावणी करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. मंत्री महोदय, दुसरा प्रश्न असा आहे मंत्री की महोदय, कधीपर्यंत मला वाटतं भरती- बऱ्याचशा सदस्यांना या विषयात त्यांचे प्रश्न आहेत. आपण त्याचबरोबर युडी आणि महिला बाल कल्याण या तिन्ही खात्यांच्या मंत्र्यांनी एकत्र बसून सदस्यांना घेऊन हे अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेऊन समाधानकारक उत्तरं द्यावी. होय होय अध्यक्ष महाराज. झालं ना? झालं. एक मिनिट, सागर साहेब काय आहे? देतो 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 मी सरकारचं अभिनंदन करतोय. याचा पुढे बोगस शाळा, बोगस शिक्षक आणि बोगस विद्यार्थी याचा सर्वे होत होता. ही पहिली सरकार आहे अध्यक्ष महोदय, या सरकारमध्ये रीतसर पद्धतीने भले का कमी दिवस होईना विद्यार्थी शाळेत काय येत नाही याचा सर्वे ठीक आहे. सरकारचा. नाही अध्यक्ष महोदय, प्रश्न आहेत माझे. झालं. माझे बैठक- प्रश्न आहेत अध्यक्ष आपण महोदय. या संदर्भात माझे ती प्रश्न आहेत बैठक ना. घेत आहोत. अध्यक्ष महोदय, प्रश्न आहेत ना, हे प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय माझे. आणखीन लोकांचे विषय तपासून घ्या किती वेळ बोलले ते. माझा स्पेसिफिक 2 प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, 2 प्रश्न आहेत. शाळेमध्ये विद्यार्थी न जाण्याचा कारण एक, सगळे कारण वेगवेगळे असू शकतात. एक कारण अध्यक्ष महोदय, सुनीलजी, हो मंत्री माजी मंत्री महोदय, बोला, मी ऐकतोय, बोला तुम्ही. एक विषय अध्यक्ष महोदय, शाळांना अनुदान देत नाही आपण. स्पेसिफिक प्रश्न विचारा. स्पेसिफिक प्रश्न आहे ना विचारा. अध्यक्ष महोदय, अनुदानित शाळा जिथपर्यंत वाढणार नाही तिथपर्यंत खाजगी शाळांमध्ये जाण्याला गरीब माणसाला परवडणार नाही आहेत. हे विद्यार्थी कुठल्याही श्रीमंत परिवाराचे नाही आहेत. आपण अनुदानाच्या शाळेच्या संदर्भामध्ये जो निर्णय अध्यक्ष महोदय मी उदाहरण म्हणून सांगतोय, वानगी दाखल या नागपूर शहराची बिशप कॉटन शाळा माझा जन्माच्या 100 वर्ष प्रश्न- अगोदर सुरू झाली. प्रश्न आहे ना, त्या माझा जन्माचा 100 वर्ष अगोदर सुरू आता झाली. तुमच्या प्रश्नावरती चिन्ह अध्यक्ष कुठे महोदय, टाकायचं हेच मला समजत अध्यक्ष नाही. महोदय, ना मग मी बसतो, मी खाली. नाही अध्यक्ष महोदय, मी बसतो. सभापती, अध्यक्ष महोदय, हो दे, उत्तर तर घेऊया. बोला बोला. अध्यक्ष महोदय, शेजारच्या राज्यामध्ये आताचे माननीय पंतप्रधान तत्कालीन मुख्यमंत्री असताना शाळा चलो अभियान चालवायचे. ते मंत्री जायचे, आमदार जायचे, नगरसेवक जायचे, खासदार जायचे, शैक्षणिक आणि बाकीचे अधिकारी, कलेक्टर जायचे. हे शाळा सुरू करण्याच्या अगोदर 1 महिना अगोदर शाळा चलो अभियान करत होते. त्यामुळे सर्वात जास्त कमी विद्यार्थी शाळेत जाणारं कुठला राज्य असेल तो आपला शेजारचा राज्य आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण या राज्यामध्ये, आपण क्रांतिकारी इनोव्हेटिव्ह विचाराचे मंत्री आहात, शाळा चलो अभियान आपण या शैक्षणिक वर्षाचा अगोदर प्लॅन करून सर्व अधिकारी, सर्व जनप्रतिनिधीला घेऊन सुरू करणार का, असे 2 प्रश्न अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, असे अभियान चालू करण्यात येईल. आणि दुसरं, बिशप कॉटनच्या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश मी ऑलरेडी त्याला मी बैठक घ्या म्हणून सांगितलंय. शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, थोरात साहेब बोला. शेवटचा प्रश्न हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि युपीएच्या कालखंडामध्ये आपण शिक्षण हक्क कायदा देण्यात आला, राज्यघटनेमध्ये बदल करून हक्क दिला, त्या बालकाला दिला. त्या 6 वर्षाचं होणारं बालक शाळेत आलं पाहिजे, शाळेत शिकलं पाहिजे, शाळेत टिकलं पाहिजे, असं त्याचं सूत्र आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सागरजी असं म्हटले की हा नवीन आमच्या सरकारनं सुरू केलं, असं नाहीये. हे चाललेलं आहे, परंतु आता जी आकडेवारी आली हे माहितीच नाही त्यांना. अध्यक्ष महोदय, ही जी आकडेवारी 3000 मुलं फक्त शाळा बाह्य, आपल्याला खरं वाटतं का अध्यक्ष महोदय? आपण सांगा की 3000च मुलं, या राज्याचे फक्त 3000 मुलं शाळेच्या बाहेर आहेत. हा आकडा योग्य आहे का अध्यक्ष? मेळघाट जरी यांनी तपासला फक्त तरी हजारांना मुलं निघतील, आदिवासी भागात निघतील. निम्या ठिकाणी अनेक पाडे आहेत, वाडे आहेत, डोंगरामध्ये घरं आहेत. आपण त्या जरी कुठेही मुलगा असला एखादा एक बालक, त्याच्या शिक्षणाची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही सरकारची. आता एका बालकाकरता जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, हे 3000 बालक फक्त शाळा बाह्य म्हणणं हे अत्यंत चुकीचं. याचा अर्थ सर्वेक्षण योग्य झालेलं नाही. हे सर्वेक्षण पुन्हा एकदा आपण सर्व करणार आहात का? अध्यक्ष महोदय, दरवर्षी सर्वेक्षण होतं. आणि जो मुद्दा सागर साहेबांनी उपस्थित केलेला अतिशय महत्वाचा आहे. आपण म्हणता की शिक्षणाच्या संदर्भात शाळांना मदत केली पाहिजे. आम्ही जवळजवळ 1100 कोटी रुपयाची यंदा तरतूद केली आणि 60,000 शिक्षकांना आम्ही मेन स्ट्रीम मध्ये आणलं. ही वस्तुस्थिती आहे. हे सर्व लोक वंचित होती. त्यानंतर 30,000ची भरती, पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांची भरती सुरू झालेली आहे.
आणि ही 50,000 पर्यंत आम्ही म्हटलेलं आहे. जर आमचं आधार कार्ड लिंकिंग झाल्यानंतर आम्हाला भरती ही प्रोसेस असते. अध्यक्ष महोदय ही प्रोसेस असते. अध्यक्ष महोदय मला आपण उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. उत्तर दिल्यानंतर त्यांचं उत्तर झाल्यावर देतो. हो पण पूर्ण होऊ दे उत्तर पूर्ण झाल्यावर. अहो तुमची हरकत घ्या पण उत्तर पूर्ण तर होऊ दे. उत्तर पूर्ण करा. अध्यक्ष महोदय उत्तर पूर्ण झाल्यावर तुम्ही हरकत घ्या. उत्तर पूर्ण करा. अध्यक्ष महोदय पूर्ण तर घ्या उत्तर. अध्यक्ष महोदय अहो त्यांचं पूर्ण उत्तर आहे का. अध्यक्ष महोदय भरती प्रक्रिया असते. त्या ठिकाणी आपल्याला रोस्टर चेक करायला लागतो. त्यानंतर शिक्षणाचा दर्जा वाढावा म्हणून पहिल्यांदाच या शासनाने ज्या सरसकट शिक्षकांच्या बदल्या होत होत्या त्या सुद्धा थांबवलेल्या आहेत. एकाच शाळेवर त्यांनी कॉन्सन्ट्रेशन करावं, क्वालिटी एज्युकेशन द्यावं. ह्याच्यासाठी हा निर्णय घेत असताना जे सिनियर शिक्षक होते आणि जे कठीण भागामध्ये केले होते त्यांना सुद्धा आम्ही एका जागेवर आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही भरतीची प्रक्रिया पूर्ण होत असताना सगळ्या जिल्ह्यांचं रोस्टर आम्ही कंप्लीट करून घेतलेलं आहे. आणि मुलांना चॉईस द्यायला लागतो. तो चॉईस सुद्धा आता त्यांना प्रत्येक जिल्ह्याचा देण्याचा मार्ग त्यांचा मोकळा झालेला आहे. त्याच्यामुळे हे सगळं जर पेंडिंग असेल तर पेंडिंग केल्यानंतर कोणी कोर्टामध्ये गेलं असतं तर ही भरती थांबली असते. आम्ही अत्यंत चोख अशी व्यवस्था केलेली आहे. आणि हे केल्यानंतर भरती चालू आहे. तुम्ही साईटवर जाऊन बघा की त्यांचं जिल्ह्याची मागणी जरा मला पूर्ण करून द्या कारण महत्वाचं उत्तर आहे. जिल्ह्याची माहिती दिल्यानंतर त्या उमेदवाराला चॉईस असतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये जावं कारण त्यांनी कायमस्वरूपी तिथं राहायचं आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याची त्या ठिकाणी रोस्टर पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणची साईट ओपन करण्यात येते. त्या विद्यार्थ्याला चॉईस देण्यात येतो की तुला कुठल्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे. आणि ती प्रक्रिया त्यांनी प्रत्येकाने मागणी केलेली आहे. तुम्ही साईटवर जाऊन बघा. आम्ही त्यांना जो वेळ दिलेला आहे त्या वेळामध्ये कारण रोस्टर तर पूर्ण झाला पाहिजे. तो काही शिक्षण खात्याकडे नसतं. समाज कल्याणने हा रोस्टर चेक करायचा असतो. चेक केल्यानंतर त्यांना ती संधी दिलेली आहे. त्यांनी चॉईस करून त्या जिल्ह्यामध्ये ते जातील. परंतु याच्या पुढच्या काळामध्ये त्यांना त्याच जिल्ह्यामध्ये राहायला लागेल. नाहीतर बदलीच्या मागे शिक्षक असतात. हे आम्ही बंद केलेलं आहे. हा नवीन निर्णय. विरोधी पक्ष नेते नाही अध्यक्ष त्यांची महोदय हरकत काय ऐकूया ना. सन्माननीय मंत्री महोदय चुकीचं रेकॉर्ड म्हणून मी हरकत घेतली होती. त्यांच्या उत्तराला माझी हरकत होती. तुम्ही मला त्यावेळेस थांबवायला पाहिजे होतं. सगळं रेकॉर्डवर आल्यावर त्याला हरकत करत परत उपस्थित करायची. ते म्हणतायत की पहिल्यांदा त्यांनी शब्द वापरला होता राज्यात नोकर भरती शिक्षकांची केली गेली सुरू झाली. नाही तुम्ही म्हणाला तुम्ही रेकॉर्डवर तपासून पहा. त्यावेळेसच मी आक्षेप घेतला. तुम्ही केली म्हटलं. तुम्हाला एका शिक्षक विद्यार्थिनीने तुम्हालाच प्रश्न विचारला होता तुम्ही का करत नाही. त्याचं चिडून तुम्ही उत्तर दिला. ते सगळं महाराष्ट्राच्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी सांगितलं की साईडवर तुम्ही जा. तुमची साईडच बंद आहे. जरा शोधून या बाहेर जाऊन. आणि किती पोरं त्यामुळे वैतागली आहेत. तुम्ही खूप गोष्टी म्हणजे एकीकडे महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या शाळांमध्ये शिक्षकांची काल आम्ही माहिती घेतली. चंद्रपूर जिल्ह्यातील काल बदल्या होत्या त्या संदर्भात. एका जिवती तालुक्यामध्ये शिक्षकच नाही. दुर्गम तालुका आहे, अवघड तालुका आहे, आदिवासी तालुका आहे, शिक्षकच नाहीत. आणि त्यांनी त्या बदल्या केल्या. तिथल्या शिक्षक यायला तयार नाहीत. कोर्टात गेलेत. आणि हे सगळं असताना तुम्ही 75,000 जागा भरणार होता. तुम्ही शिक्षकांच्या आता 1,20,000 जागा रिक्त आहेत. तुम्ही म्हणताय भरतीच्या नावाखाली जिल्हा वाईज बिंदू नामावली तयार करायची आहे. 2-2.5 वर्ष झाले ना ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. पुन्हा किती दिवस घालवणार आहात. तुम्ही स्पेसिफिक सांगितलं पाहिजे की ह्या इतक्या दिवसामध्ये आम्ही कालावधीत पूर्ण करू. तुमची साईडच ह्या होती आहे. साईडच नाही ओपन होत. हे विद्यार्थी वैतागले. उत्तर घेऊया. सभापती महोदय आता पुढे जायचं. सभापती महोदय 2 महिन्याच्या आत सर्व प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यांनी चॉईस द्यायचा आहे आणि त्या चॉईस प्रमाणे त्या शिक्षकांना त्या जिल्ह्यामध्ये संधी दिली जाणार. प्रश्न क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय
सुधारित उत्तर गोंदिया जिल्ह्यातल्या शासन मान्यतेविना तांदळाची उचल केल्याबद्दल दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, तपशिलात न जाता आपल्या महाराष्ट्रामध्ये कस्टमाइज मिल राईस भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात तयार होतो, काही प्रमाणात नागपुरात तयार होतो. अध्यक्ष महोदय, CMR डिस्ट्रीब्युशन आराखडा तयार करण्यासाठी सचिव अन्न व नागरी पुरवठा अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे आणि त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार वितरण होतं. त्याला पहिली प्रायोरिटी अमरावती, मग मराठवाडा, मग खानदेश, मग पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या क्रमाने आवश्यक आहे. परंतु असं न करता अध्यक्ष महोदय, वाहतुकीचं बिल वाढावं म्हणून जिल्हे जोडण्याची कारवाई विदर्भातून थेट पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा अशी केली जाते, जेणेकरून वाहतुकीचा खर्च वाढेल. वाहतुकीचं कंत्राट ज्याने घेतलंय तो वाहतूक देखील करत नाही. अध्यक्ष महोदय, तो स्थानिक जिल्ह्यातून धान खरेदी करतो आणि तिथंच वितरित करतो, पैसे मात्र पूर्ण विदर्भातून वाहतुकीचे घेतो. त्यामुळे सर्वात मोठा प्रचंड भ्रष्टाचार इथं होण्याची शक्यता आहे. अध्यक्ष महोदय, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी FCI मधून तांदूळ घेऊन वाटप आपण करू शकतो, पण अध्यक्ष महोदय, काही इंटरेस्ट असल्यामुळं असं विदर्भातलं डिस्टन्स इतकं वाढलेलं दाखवलं, म्हणजे आहे जे डिस्टन्स ते दाखवून जास्त ट्रेन तिकड हिकंड तांदूळ तिकडे नेण्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की रेशन दुकानात मिळणारा तांदळाचा दर्जा देखील निकृष्ट दर्जाचा असतो. केंद्र सरकारने तांदळाचं एज टेस्टिंग करण्यास सांगितलेलं आहे. प्रश्न आता प्रश्नावर आलो. एज टेस्टिंग करण्यास सांगितलेलं आहे, परंतु कुठेही एज टेस्टिंग केलं जात नाही, फक्त कागदोपत्री केल्याचं दाखवलं जातं. एज टेस्टिंग केल्यास 70 ते 80% तांदूळ अपात्र होतो. विदर्भामध्ये शेड्यूल ऑफ रेट्स नुसार वाहतूक केली जात नाही, कारण विदर्भातील कंत्राटदार SOR नुसार टेंडर्स कुणाला भरायला देत नाही. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न यासाठी आहे की अध्यक्ष महोदय, याच्यात ट्रान्सपरन्सी आली पाहिजे. यामध्ये गोंदियाचा धान हे अहमदनगरमध्ये नेऊन देण्याची गरज नाहीये. कदाचित FCI मध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या आसपास कुठून तरी प्रोक्युअर करून अहमदनगर जिल्ह्यात आपण वाटप करू शकतो आणि राज्य सरकारचा हा प्रचंड मोठा वाहतुकीवरचा जो खर्च करण्याचा राज्य सरकारचा हट्ट आहे तो कुठेतरी थांबेल. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय, प्रचंड मोठा खर्च सरकार विनाकारण करतंय. त्यामुळं हा प्रश्नच मुळात त्याच्यातनं उद्भवलेला आहे की आता एवढी सरळ सवय झालेली आहे की सरकारच्या त्या समितीचा निर्णय होण्याच्या आधीच धान्य ट्रान्सपोर्ट करण्याची घाई झालेली आहे. त्यामुळं सगळं सर्रासपणाने चालू आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय या सगळ्या प्रकरणात लक्ष घालतील का? याच्यात प्रचंड मोठ्या आकड्यांची बाहेर चर्चा होते, ती थांबवतील का? आणि कोणत्याही परिस्थितीत अधिकारी आणि तो कंत्राटदार यांच्यामध्ये जे नेक्सस आहे ते ब्रेक करतील का? हा माझा प्रश्न आहे. उत्तर. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये खरीप पणन हंगाम 16-17 पासून 2016-17 पासून विकेंद्रित खरेदी योजना DCPS योजना राबवण्याचा निर्णय 14 जानेवारी 16 शासन निर्णयाद्वारे घेण्यात आला आणि याकरता केंद्र शासनाबरोबर जो सामंजस्य करार झाला त्यान्वये राज्यात तयार होणारा हा जो CMR जो आहे हा राज्यातच सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत वितरित करणे अनिवार्य आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या राज्यामध्ये जो CMR निर्माण होतो तो तुम्ही तुमच्या राज्यामध्ये वितरित करा, त्यासाठी FCI मध्ये तुम्हाला जाण्याची काही गरज नाही. अध्यक्ष महोदय, साधारणपणे हा पूर्व विदर्भातील जे जिल्हे आहेत त्यामध्ये हा जास्तीत जास्त तांदूळ पिकतो, CMR तयार होतो आणि मग तो राज्यामध्ये जिथे जिथे तांदळाची गरज आहे, मग तो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर जे असतील जिल्हे त्या ठिकाणी तो तांदूळ दिला जातो. अध्यक्ष महोदय, त्याप्रमाणे हा प्रश्न जरी सप्टेंबर महिन्याचा असला तरी मार्च पासूनच हा गोंदियाचा जो CMR जो आहे हा नगरला जोडण्यात आलेला होता. त्यांची जी आहे आवश्यकता जी आहे 86,000 क्विंटलची आवश्यकता होती नियतनाची, त्याप्रमाणे तो देण्यात आला. त्याचबरोबर यासाठी त्या काळच्या मंत्र्यांची संमती
या सचिवांनी आणि संबंधित डिपार्टमेंटने घेतलेली होती. त्याप्रमाणे तो तांदूळ तिकडे तो पोहोचला आणि तो सर्व बरोबर वितरित झाला आणि तो वितरित झाल्यानंतरच पूर्णपणे लोकांना वितरित झाल्यानंतरच मग केंद्र सरकार या सर्व खर्चाची आपल्याला भरपाई करत असते. त्यानुसार इथे कुठेही अशी काही तक्रार आल्याचं काही दिसत नाही. तक्रार एवढंच होते की मंत्र्यांची परवानगी घेतली होती का, तर ती अगोदरच घेतलेली होती. आणि हे आहे की जास्तीत जास्त जो सीएमआर इथे जो तयार होतो आणि धान येतच असतं. आता ते गोडाऊन जे आहे ते गोडाऊनचं फक्त 2 महिन्याचं भाडं केंद्र सरकार आपल्याला देतं. त्यामुळे मिलर सुद्धा म्हणतात की हे उचला लवकर आणि आम्हाला मग दुसरं धान जे आहे त्याचं मिलिंग करता येईल, तोच त्याचा साठा करता येईल. म्हणून तो तिथून हलवणं आणि जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे पोहोचवणं हे सुद्धा जे आहे आवश्यकता असतं. आणि त्याप्रमाणे जे आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे FCI कडूनच एक प्रशिक्षित जे आहेत त्या कर्मचाऱ्यांकडून याची क्वालिटी टेस्ट सुद्धा करण्यात येते आहे. त्याच्या FCIचे लोक आहेत ते क्वालिटी टेस्टिंग सुद्धा करतायत. त्यामुळे अध्यक्ष महोदय जे आहे सर नियमाप्रमाणे झालेलं दिसतंय. प्रश्न फक्त मंत्र्यांची शासनाची संमती होती का, तर होती. आणि हा जिल्हा जो आहे हा मार्च पासूनच जोडलेला होता. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी याच्यामध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या बाबतची भूमिका मांडली. अध्यक्ष महाराज एकदम क्लिअर आहे. याचं धान खरेदी जेव्हा सुरू होतं तेव्हापासूनच याचे दलाल जे आहेत ते दलाल याच्यामध्ये कामाला लागतात. अध्यक्ष महाराज, याचा लिंक तिकडे संस्थेपासून तर एकदम मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे. अध्यक्ष महाराज, आता सुतळी घेतली 32 कोटी रुपयाची या लोकांनी. मी सचिवांना पत्र लिहिलं की 72 रुपये किलोला मिळते आणि 420 रुपये किलोची कशी घेतली. तर 420च आहेत अध्यक्ष महाराज. त्याचा रेटच 420 ठेवला. 72 रुपये किलो आहे बाजारात. त्याला ISO मार्क आहेत, काय सांगतात ते त्यांच्या पद्धतीने सांगतात. म्हणजे साध्या 32 कोटीच्या खरेदीमध्ये म्हणजे जवळपास 19 काय जितक्या कोटी खात्यात तेवढं त्या पद्धतीचं आहे. बोऱ्या खरेदीमध्ये तसंच आहे, पोते खरेदीमध्ये. अध्यक्ष महाराज, माझा एवढा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे आपण आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांचा माल खरेदी करून, कच्चा माल करून त्याला बघ आपण तांदूळ करतो आणि तांदूळ मग रॅशनच्या दुकानाला. त्याच्यातही ते जयंत पाटील साहेबांनी जे सांगितलं की दूरचे जिल्हे त्याच्यामध्ये पहिले कसे देतात, ट्रान्सपोर्टिंग मध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यातही भ्रष्टाचार आहे. अध्यक्ष महाराज, याच्यामुळे राज्याच्या तिजोरीवर भार येतोय, लुटली जात आहे. हा त्याच्यातला स्पेसिफिक प्रश्न. या प्रश्नाच्या मागचा मथाडा तोच आहे. आमचा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे की सुतळीचा मी विषय केला त्याच्यावर आपण हे केलं पाहिजे. आणि दुसरं आम्हाला सांगितलं पाहिजे की हे सगळं करप्शन चाललेलं आहे, हे आपल्या पातळीवर आपण थांबवाल का, हा एवढा स्पेसिफिक प्रश्न आमचा आहे. अध्यक्ष महोदय, एखादी पर्टिक्युलर एखादी गोष्ट जर आपण लक्षात आणून दिली तर जरूर त्याच्यावर त्याची मी चौकशी आम्ही करू. परंतु या बाबतीमध्ये सुद्धा आपण पाहतो आहोत की ह्या सगळ्या तुमच्या 5 जिल्ह्यातला तांदूळच संपूर्ण महाराष्ट्राभर शेवटपर्यंत आपण पोहोचवत असतो. ही ती परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे जे आहे हे जिल्हे जे आहेत जोडले जातात जिथे आवश्यक असते त्याप्रमाणे. आणि सुतळीचा फक्त जे आहे 20 कोटीची घेतली होती आणि ती GM करून घेतलेली आहे. आणि त्याचा जो आहे तो मार्क वगैरे जो आहे त्याचा म्हणजे योग्य प्रकारची ती सुतळी आहे. त्या सुतळीचे सुद्धा भाव अनेक वेगळे. पण हा प्रश्न जो आहे हा आउट ऑफ स्कोप आहे अध्यक्ष महोदय. हा प्रश्न आउट ऑफ स्कोप आहे. त्यांनी वेगळा प्रश्न याच्यावर विचारावा, मी त्याला उत्तर देईन. लक्षात आलं असेल त्याला एक तर चौकशी करून, नाहीतर यांना एकदा तुमच्या दालनामध्ये बोलवा, आम्ही बोलवा आम्हाला, आणि आम्ही तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज काय चाललं नेमकं. जयंतराव बरोबर आहे ना. अध्यक्षाच्या दालनामध्ये या प्रश्नावर एक मीटिंग लावली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय, मंत्री आणि सचिव बोलवा. ठीक आहे. काय चाललंय याच्यात अध्यक्ष महाराज सांगा ना तुम्ही. आम्हाला न्याय मिळाला नाही अध्यक्ष महाराज. राज्याची तिजोरी लुटली जाते अध्यक्ष महाराज. तुम्ही सांगा अध्यक्ष महाराज. आदरणीय मंत्री महोदय, त्यांना सभागृहात बोलू दे. अध्यक्ष महोदय, ह्या प्रश्नाशी संदर्भात प्रश्न असेल तर हे सगळे पैसे जे आहेत केंद्र सरकार जे आहे प्रतिपूर्ती करते आपल्याला. शेवटच्या ग्राहकाला आपण हा सगळा अन्नधान्य पोहोचवतो, त्याची
प्रतिपूर्ती जी आहे एक केंद्र शासनातर्फे होत असते. त्यामुळे राज्याची जी आहे लूट चाललेली वगैरे जे आहे त्या संदर्भामध्ये वेगळं त्यांनी जर मला काही माहिती दिली तर त्याची चौकशी करतो. मला वाटतं आता समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे, तर आपण पुढे जाऊया. यशोमतीताई बोला. त्याच्यामध्ये असं आहे की 1 किलो गहू आणि 4 किलो तांदूळ देण्यात येतो. तर खरंच तेवढं देण्याची गरज आहे का, की हे फक्त बघा तुम्ही म्हणजे फ्रॉम पिन टू पियानो जर आपण बघितलं तर जे लोक तांदळाचा व्यापार करतात तेच लोक पुन्हा परत तोच तांदूळ विकत घेतात आणि ही फॅक्ट आहे. याचे गुन्हे अनेक जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहे. अध्यक्ष महोदय, याचे गुन्हे दाखल झालेले आहे, ही फॅक्ट आहे. तर हा काळा बाजार रोखण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं तेवढ्या तांदूळाची गरज नसेल तर मग तेवढा गहू आपण देणार का, आणि काळा बाजार रोखण्यासाठी शासन काय करणार आहे, काय पावलं उचलत आहे? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, त्यांनी जर एखादी गोष्ट जर स्पेसिफिक नजरेस आणून दिली तर चौकशी होईल. अख्ख्या राज्यामध्ये आज तांदूळ पोहोचवला जातोय, तो ग्राहकांना मिळतो आहे, लाभार्थ्यांना तो मिळतो आहे. आता प्रश्न कुठे निर्माण होतो हेच मला कळत नाही. नाही, आपल्याकडे जर एखाद्या स्पेसिफिक गैरव्यवहाराची माहिती असेल तर आपण ती द्या, त्यावरती मंत्री महोदय आपल्याला उत्तर देतील. आता पुढे जाऊया. स्पेसिफिक काय सांगायचं आहे का आपल्याला, सांगा. अध्यक्ष महोदय, अमरावतीमध्ये मागच्या वेळेला एवढा सगळा तांदूळ पकडला गेला आणि तो किती 50 लाखाच्या वर, 60 हजारांच्या वर त्या ठिकाणी माल जमा झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे अमरावती जिल्ह्यातच नव्हे, हे जळगावला पण होतं, हे त्याच्याही पलीकडे होतं आणि त्याचे देखील गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, सरकार असं म्हणू शकत नाही की आपण स्पेसिफिक सांगावे. सरकारने आम्हाला सांगावे की किती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते गुन्हे जिथे दाखल झालेले आहेत त्या ठिकाणी सरकारने काय काय तुमची केलं. मागणी कारवाईची होती, त्यावर मंत्री महोदयांनी आपल्या विचारलं कोणत्या संदर्भातली कारवाई. अध्यक्ष महोदय, गांभीर्याने आपण या शब्दाकडे घेताय तर तिथे मंत्री महोदयाला पण तेवढंच गांभीर्याने घ्यायला लावा. असं नाही चालणार साहेब. आपण भरपूर वर्षापासून हा विभाग हँडल करतायत, तिथे खूप मोठे अफरातफर आहे. त्या अफरातफरची मंत्री महोदय प्रश्न होते. अध्यक्ष महोदय, मी हे नाकारित नाही की अशा प्रकारचे काही प्रश्न उत्तराचा तास संपला आहे. लक्षात आलेले आहेत आणि त्याच्यावर पोलिसांचे गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. कारवाई त्यांच्यावर केसेस सुरू आहेत. आणखीन जर अशा काही केसेस असतील तर जरूर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा विधी व न्यायमंत्री. मला माहिती आहे तुमचा पॉइंट ऑफ मी आपल्या इन्फॉर्मेशन. अनुमतीने श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी अधिनियम 2004 कलम 29च्या पोट कलम 1 व 2 अन्वये श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा सन 2022-23 या आर्थिक वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने पंढरपूर मंदिरे अधिनियम 1973च्या कलम 49च्या पोट नियम 1 व 2 अन्वये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांचे सन 2021-22 या आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय पशुसंवर्धन मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र पशु व मत्स्य व्यवसाय विद्यापीठ अधिनियम 1998 च्या कलम 60 अन्वये महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर याचा 2022-23 वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय पणन मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य वकार महामंडळाचा अधिनियम 1962 च्या कलम 31 च्या पोट कलम 11 अन्वये महाराष्ट्र राज्य वकार महामंडळाचा 2022-23 वार्षिक या वर्षाचा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. चला, अल्पकालीन बसा. आता अल्पकालीन आपण चर्चा. अल्पकालीन 57 वरचा निर्णय देतो सर. आज सोमवार
नाही नाही, त्यांना 57 वरती निर्णय पाहिजे. नानाभाऊ, 57 हे आपण प्रश्न उत्तराच्या आधी घेतो, तरी पण मी निर्णय देतो. आज सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 57 अन्वये श्री नानाभाऊ पटोले विधानसभा सदस्य यांनी राज्यातील शेतकरी कांदा निर्यातीवर बंदी घातल्यामुळे अडचणीत आल्याबाबत या विषयावर सूचना प्राप्त झाली आहे. प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याबाबत प्राप्त झालेल्या सूचनेवर आजच्या दिवसाच्या कामकाजात पत्रिकेवर अल्पकालीन चर्चा महाराष्ट्र विधानसभा नियम 101 अन्वये उपस्थित केली आहे. सदर चर्चेच्या वेळी मान्य सदस्य उक्त विषयावर मुद्दा उपस्थित करता येईल. आता सदर सूचनेस मी अनुमती नाकारित आहे. अल्पकालीन चर्चेच्या वेळेला आपण भरपूर बोला. आता स्थगन घ्या. ठीक आहे, आता स्थगनचा निर्णय. आज सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 3 सूचना झालेल्या आहेत. परंतु आज सन 2023-2024 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर सभागृहात चर्चा व मतदान पहिला दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 265 अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाही. आता सर्व सूचनास मी दालनात अनुमती नाकारित आहे. नानाभाऊ, आपण अगदी 1 मिनिटात मांडा. अध्यक्ष महाराज, माझं जे स्थगन होतं की राज्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत अध्यक्ष महाराज, त्यांचा उद्या एक भव्य मोर्चा महाराष्ट्र विधानसभेवर येते आणि ते सातत्यानं मांडतात. अध्यक्ष महाराज, अनेक राज्यामध्ये जुनी पेन्शन लागू केलेली आहे. महाराष्ट्र सारख्या प्रगत राज्यामध्ये जुनी पेन्शन लागू करण्याची काय अडचणी आहेत असं मला वाटत नाही अध्यक्ष महाराज, आणि तो त्यांचा अधिकार अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आमचं हे स्थगन आपण स्वीकारलं असतं तर एक मोठा विषय अध्यक्ष महाराज, जवळपास 20 लाख कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज हा एक गंभीर प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. कर्मचारी पेन्शन जुन्या पेन्शनच्या याच्याने मोर्चे आणि त्यांचे आंदोलन हे सातत्यानं चाललेले आहेत. कामकाजावर दुर्लक्ष होत आहे अध्यक्ष महाराज. आखरी त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि म्हणून त्यांच्या अधिकाराची ही लढाई अध्यक्ष महाराज, शासनाने याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन लागू करावी या पद्धतीचा अध्यक्ष महाराज चर्चेला दिली संधी तर मी याच्यावर भरपूर बोलू शकतो अध्यक्ष महाराज, पण सरकारने याच्यावरचं निवेदन करावं एवढी आमची विनंती आहे अध्यक्ष महाराज. आपण आदेश करावा सरकारला की जुनी पेन्शन बाबत सरकारने निवेदन करावं. आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी मांडलेली माहिती ही अत्यंत गंभीर असल्यामुळे शासनाने याची गंभीर नोंद घ्यावी. होय अध्यक्ष महोदय, गंभीर नोंद घेण्यात आली. चला बोला जयंत पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या बालकांची आरोग्य तपासणी केली असता 78,188 बालके कुपोषित आढळली. यातली 70,000 बालकं मध्यम कुपोषित आणि 9,129 बालके तीव्र कुपोषित आढळली. 70,000 कुपोषित बालकं असूनही तीव्र कुपोषणाच्या श्रेणीत नसल्यामुळे उपचारापासून वंचित आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात 2,403 बालमृत्यू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, अमरावती जिल्ह्यातील मेळघाट तसेच नंदुरबार, बीड, नाशिक, अहमदनगर यात तीव्र कुपोषित मुलांच्या संख्येत वाढ होते. रुग्णालयात बालरोग तज्ज्ञ नाहीत, स्त्रीरोग तज्ज्ञ नाहीत, आहार तज्ज्ञांची बरीच पदे रिक्त आहेत. कुपोषित बालकांवर उपचार करण्यात देखील अडचणी आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या बाबतीत बालमृत्यू रोखण्यात शासनाला अपयश आलेलं आहे. म्हणून मी स्थगन मांडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, किमान यासाठी सरकारने या कुपोषणावर, बालमृत्यूंच्यावर निवेदन पुढच्या आठवड्यात कधीतरी करावं एवढी सूचना सरकारला आपण करावी. शासनाने नोंद घ्यावी. आता एक मिनिट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन ना, थांब बाबा सा देतो. आता 12:06 झालेली आहेत. 12:20 ज्यांचे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असतील, अति तातडीची माहिती ज्यांना सादर करायची असेल त्यांनी सादर करावी आणि त्यानंतर 12:20 पासून 4:30 आपण अल्पकालीन चर्चेवरती दोन अल्पकालीन चर्चा आहेत त्यांना आपण क्लब करतोय आणि त्या दोन्हीवरती चर्चा घेऊ. 4:30 वाजता बरोबर आपण सप्लिमेंटरी वरती चर्चा चालू करू. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, आज जरा आमच्या विरोधी पक्ष नेत्यांचा होते देतो. आमचा आज मोर्चा आहे अध्यक्ष महोदय आणि मोर्चामध्ये अनेक आमची मंडळी मोर्चामध्ये आम्ही सगळे सहभागी होण्यासाठी जाणार आहोत.
आपल्याला विनंती अशी आहे की आता तो क्लब केला तुम्ही, ठीक आहे, क्लब करून पुढे चर्चा करू, पण ही चर्चा पुरवणीनंतर सुद्धा सुरू राहिली पाहिजे, कारण पुरवणी ती चर्चा संपूर्ण आम्ही नाही तर आपण आम्ही कसं उशीर करू झालो. विरोधी पक्षनेते की आज on leg चर्चा असावं. जर ऑनलेग राहिली हा. तर उद्या स्पेशल सिटिंग मध्ये आपण ती संपवू, कारण आपल्याला उद्या उर्वरित पुरवणी मागण्यांवरती चर्चा पण संपवायची आहे. 5 वाजता गिलोटिन पण आहे, त्यात आपल्याला अनुमान घेऊन पुढची कारवाई करायला लागेल. त्यामुळे आज जे ऑनलेग वरती असतील ते उद्या स्पेशल सिटिंग मध्ये आपण ही चर्चा पूर्ण करू. हो आहे ना स्पेशल सिटिंग मध्ये पॉइंट ऑफ व्ह्यू. चला बोला अध्यक्ष महाराज मी हरीश भाऊ बोला. हरीश भाऊ एक मिनिट माझं चालू आहे. अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन विदर्भात चालू आहे आणि विदर्भाच्या लोकांना न्याय भेटला पाहिजे म्हणून त्याची तरतूद या विदर्भातली अधिवेशन झालं पाहिजे म्हणून केली होती. आज विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती अध्यक्ष मनोजजी चव्हाण यांच्या नेतृत्वात अमरावती ते नागपूर विदर्भ प्रकल्प शेतकऱ्यांचा समस्यावर सरकारने तोडगा काढल्या न मुळे 7 डिसेंबर पासून अमरावती ते नागपूर पायदळ मार्च काढलेला आहे. या मार्च मध्ये हजारो शेतकरी प्रकल्पग्रस्तांचे मुलं, पत्नी, लेकरं, ट्रॅक्टर, हजारो लोक हे अमरावतीहून नागपूरच्या दिशेने येत आहे. त्यांच्या रास्त मागण्या आहे. विदर्भातले जे प्रकल्प आहे 20 वर्षापासून पेंटिंग पडलेले आहे त्यांना पूर्ण करण्याच्या संदर्भात, प्रकल्पग्रस्तांना जे सर्टिफिकेट दिलं त्यांना नोकऱ्याने दिल्या त्या सर्टिफिकेटच्या बदल्यात पैसे देण्याच्या संदर्भात आता हा जर मार्च नागपूरला यायला लागला एवढ्या मोठ्या संख्येनं तर मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होईल. नागपुरात अपघात होण्याची शक्यता आहे. नागपुराची पूर्ण ट्रॅफिक विस्कळीत होण्याची शक्यता आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण या लॉंग मार्चचे जे अध्यक्ष आहे, जे लोक या अमरावतीहून नागपूरच्या दिशेने येऊन राहिले त्यांना शिष्टमंडळ, एखादा मंत्री किंवा शासनातला मोठा अधिकारी पाठवून त्यांची समजूत काढून चर्चेने बोलावून त्यांना ते कोंडालीपाशी थांबलेले आहे, कोंडालीच्या पहिलेच त्यांना बोलावण्याचा विषय मार्गी लावा, ही माझी नम्र विनंती सरकारला आहे. शासनाने नोंद घ्यावी. वर्षाताई बोला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण चित्रपटात पाहत होतो की एखाद्या बिल्डरची नजर जेव्हा एखाद्या वसतीवर होते आणि त्या ठिकाणी कसं दडपशाही केली जाते हे आपण पिक्चर मध्ये बघत होतो. आता आम्ही प्रत्यक्ष अनुभवत आहोत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सभागृहाच्या माध्यमातून मी माझ्या मतदारसंघ धारावीबद्दल बोलू इच्छिते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रिटायर्ड पोलीस ऑफिसर फिरत आहेत. त्या ठिकाणी जे आहे ते रिटायर्ड एन्काउंटर स्पेशलिस्ट फिरत आहेत. एक दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी करण्याचा, कारण मी नाव या ठिकाणी मेन्शन करू इच्छित नाही, मी नाव सुद्धा मेन्शन करू शकते सन्मान्य अध्यक्ष महोदय, पण ती मंडळी त्या ठिकाणी दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत. रोज कोणाला कोणत्या तरी वस्तीला आमच्या त्या ठिकाणी नोटीस दिल्या जातात. आता रेल्वेच्या माध्यमातून आमच्याकडे संजय गांधी नगर असेल, समता नगर असेल, त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय रेल्वेचे अधिकारी येऊन पोलिसांनी 4 दिवसांनी येणार, 8 दिवसांनी तोडायला येणार. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की कुठला प्रकल्प करायचा असेल तर त्या तिथल्या लोकांना पुनर्वसन करणं, तिथल्या रहिवाशांना घर देणं ही आवश्यकता आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, कुठलीही पात्रतेची त्या ठिकाणी निकष करण्यात आलेली नाही, त्या ठिकाणी कुठलंही हेरिंग करण्यात आलेलं नाही. लोकांना घाबरवायचा त्या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे, दडपशाहीचा प्रयत्न चाललेला आहे. आज पुन्हा आता काल आलेली गोष्ट पुन्हा आता उद्या संदर्भामध्ये कारवाई संदर्भात केलेलं आहे. माझं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे की त्या लोकांकडे मशालचा सर्वे, त्या लोकांची आता एकदा सुद्धा हेअरिंग झालेलं नाहीये आणि रोज त्यांना नोटीस येतात. तुमचे पोलीस त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी तिथे दडपशाही करण्याचं काम करतात. आम्ही या सभागृहाच्या माध्यमातून आमची जनता या ठिकाणी डोळे लावून बसले. सन्मान्य अध्यक्ष महोदय, उद्या ते त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणून आज हा महत्वाची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला मी माहिती देऊ इच्छिते की अडाणी ग्रुप आल्यापासून हे सगळ्या ग्रुप आमच्यावरती त्या ठिकाणी दहशतीचं वातावरण करतायत. आमची जनता या सभागृहाकडे बघते आणि म्हणून मला उपमुख्यमंत्री महोदयांना सांगायचंय की आज त्या ठिकाणी लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपमुख्यमंत्री घबराहट आहे. त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी काहीतरी त्यांना निर्देशित करावं आणि त्यांना कुठे पुनर्वसन करणं. अध्यक्ष महोदय, आपण 800 कोटी दिले रेल्वेला आधी जमीन घ्यावी म्हणून हे टेंडर दुसऱ्यांदा आलं. मग पैसे दिल्यानंतर सुद्धा जर तिथल्या लोकांना घरं मिळणार नसतील सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर आमची जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरेल आणि त्या ठिकाणी असंतोष निर्माण होईल. अध्यक्ष महोदय. अबू आजमी साहब. महोदय, अध्यक्ष महोदय, गृह मंत्री साहब यहाँ बैठे हैं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब बैठे हैं, मैं थोड़ा सा उनका ध्यान इधर चाहता हूँ. अध्यक्ष महोदय, मैं थोड़ा सा फडणवीस साहब का ध्यान इधर चाहता हूँ. अध्यक्ष महोदय, बहुत ही सेंसिटिव मैटर है. अध्यक्ष महोदय,
नोंद अध्यक्ष महोदय, घेतली आहे ताई. जो लोग भी देश में क्रिमिनल है मुळीच नाही आप बोलिए. अरे यार, आप बोलिए आजमी साहब, आप बोलिए. अध्यक्ष महोदय, आप बोलिए. अध्यक्ष महोदय मैं आपके माध्यम से अशा 1 मिनट प्रकारे के लिए- डिस्टर्ब करणं योग्य नाही. खाली बसा. अध्यक्ष महोदय मैं आपके माध्यम से 1 मिनट के लिए बसा बसा अध्यक्ष महोदय, बोलिए. अध्यक्ष महोदय, अरे रुको ना. आप बोलिए, मैं सुन रहा हूं, आप बोलिए. अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से 1 मिनट के लिए आदरणीय देवेंद्र फडणवीस साहब का ध्यान इधर चाहता हूं. आप थोड़ा अध्यक्ष महोदय, जो लोग भी देश में आतंकवाद में सम्मिलित हैं, जो लोग भी क्रिमिनल हैं, जो लोग भी गलत है, उन पे कार्रवाई सख्त होना चाहिए. इसमें कोई एतराज नहीं. अध्यक्ष महोदय, आशीष शेलार जी अध्यक्ष खाली महोदय, बसून बोलू नका. अध्यक्ष महोदय, अभी 9 तारीख को परसों 9 तारीख को सुबह सुबह थाना जिले में पड़गा में 500 से ज्यादा पुलिस वाले एनआईए के ऑफिसर्स जो है देश के कोने कोने से वहां आए और अध्यक्ष महोदय ना कोई सम्मन दिया, ना कोई वारंट दिया और उसके बाद घरों में घुस गए. अध्यक्ष महोदय, घरों का सामान तहस नहस कर दिया. जो घरों में अध्यक्ष महोदय, जो घरों में अध्यक्ष में चुप रहो. ठीक है अध्यक्ष महोदय, खाली बसा. मेरा ये कहना है कि राम सातपुते जी खाली बसा. अगर वो सागर साहेब जागेवर बसा. सागर साहेब जागेवर बसा. अध्यक्ष महोदय, उनको वारंट देना चाहिए. अध्यक्ष महोदय, ठीक 15 है. लोगों को उठाकर ले गए, घर वालों को कुछ नहीं बताया, जो पैसे घर में से लेके चले गए. अध्यक्ष महोदय, चला कोण पुढे. जब घर वाले गए मुंबई एनआईए ऑफिस में तो वहां भी वो लोग मौजूद नहीं थे. अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अब पॉइंट ऐका रामभाऊ ऐक. अध्यक्ष महोदय, आता आमचं सुद्धा ऐका, 5 मिनिटं ऐका आमचं. अध्यक्ष महोदय, हा अध्यक्ष महोदय, आता अबू आझमी जे बोलले एनआयएच्या आणि एटीएसच्या माध्यमातून जी चौकशी ज्याचे छापे पडले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ती एनआयची माहिती काय ते ओपन करत नाहीत. एनआयची माहिती काय ओपन करत नाहीत. एटीएसची माहिती काय ओपन करत नाही. पण पुण्यामध्ये आमच्याकडं तसं आम्ही माहिती घेतलेली आहे. पुण्यामध्ये आमच्याकडं अशा प्रकारच्या अतिरेकी कारवाई चालू झालेल्या आहेत. मध्यंतरी 23 तारखेला 18 जुलै 23ला या पुणे शहरामध्ये ज्या वेळेस आदरणीय देशाचे पंतप्रधान येणार होते, आदरणीय गृहमंत्री येणार होते, त्याच्या अगोदर महिनाभर अगोदर त्या ठिकाणी काही अतिरेकी कारवाई होणार आहेत अशा संदर्भातल्या सूचना एटीएसला मिळाल्या होत्या, एनआयला मिळाल्या होत्या आणि त्यांनी त्या संदर्भात कारवाई केली. त्यामध्ये एक डॉक्टर होता, जो डॉक्टर हा प्रसिद्ध डॉक्टर होता, तो भूलतज्ञ होता. असा भूलतज्ञ देणारा डॉक्टर, अशा प्रकारची कोंडवामध्ये असलेली मस्जिदमध्ये रेड मारली आहे. मस्जिदमध्ये त्या ठिकाणी काही अतिरेकी जे दहशतवादी आहेत त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. सर अशा प्रकारे ऐका, फक्त एकट्या मुंबईमध्ये नाही, अशा 4 ठिकाणी एनआयनी अशा 4 ठिकाणी छापे मारलेत आणि अशी 40 लोक ताब्यात घेतलीत. हे बघा, काळ म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोचवला नाही पाहिजे. आम्ही सगळे जरी वेगळे असलो, वेगवेगळे पक्षाचे असले, वेगवेगळ्या विचाराचे असलं तर अध्यक्ष सुरक्षित राहायला पाहिजे, हा महाराष्ट्र सुरक्षित राहायला पाहिजे. त्याच्याकरता आम्ही एक लक्षात घ्या यांच्या. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अतिशय महत्वाच्या विषयाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय गृहनिर्माण मंत्री सुद्धा इथे आहेत आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री सुद्धा इथे आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय खार पश्चिम येथे हनुमान नगर नावाची एक झोपडपट्टी वसाहत आहे. या झोपडपट्टी वसाहतीचं एसआरएच्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीतला प्रस्ताव 15 वर्ष प्रलंबित होता. त्या हनुमान नगरच्या विकासकाने त्या प्रस्तावाचं लिंकिंग किंवा त्याला अमालगमेशन म्हणतो ओशिवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी केलं आणि खारमधना लोकांना ओशिवऱ्यामध्ये जाण्याला बाध्य करण्याचा प्रयत्न केला. आणि अध्यक्ष महोदय, परवा त्या ठिकाणी इरफान नावाच्या एका गृहस्थाने स्वतःच्या अंगावर आमच्या समोरच रॉकेल टाकून स्वतःला आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, कोणीही खार बांद्र्यावरून ओशिवऱ्याला जायचा प्रश्नच येत नाही. जर नागरिक अशा पद्धतीने आत्मदहन करणार असेल तर त्या पुनर्विकासाचा काही अर्थ नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या अमालगमेशन केलेल्या
हनुमान नगरच्या स्कीमच्या बाबतीत प्रश्न विचारायला SRA मध्ये ज्या वेळेला नागरिक गेले त्या कोणी तिडके नावाचे गृहस्थ जे अधिकारी आहेत त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. अशा देशभक्त इरफानच्या बाजूने यांनी बोलण्याऐवजी हे ज्या ठिकाणी बोलतायत ते NIA मध्ये ज्यांना आरोपी केले अशा लोकांच्या बाबतीत हे अबू आझमी बोलतायत. अध्यक्ष महोदय त्यांचा रेकॉर्डवरला काढून ठीक टाका. आहे, तुमची माहिती अध्यक्ष महोदय घेतली. याच्यावर कारवाई करा. चला पुढे अजय चौधरीजी बोला. अजय चौधरीजी बोला. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय वर्षाताई बोला. चौधरी साहेब बोला. मी ऐकतोय. अध्यक्ष महोदय बोला बोला. माझ्या इथे माझ्या मतदारसंघामध्ये शिवडी वळली उन्नत मार्गाचे काम चालू आहे. हे काम MMRDAच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय ह्या शिवडी वळली उन्नत मार्गामध्ये माझ्या मतदारसंघातले सेनानगर, हनुमाननगर, एकात्मता फुले नगर येथील साधारण 250 झोपडीधारक बाधित होत आहेत. कालच वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे की ह्या मार्गाचं उद्घाटन या देशाचे माननीय पंतप्रधान डिसेंबर महिन्यामध्ये करणार आहेत आणि अजूनही ह्या इथल्या असणाऱ्या लोकांचं पुनर्वसन झालेलं नाही. MMRDAच्या महानगरपालिका आयुक्तांनी त्यांना ताडदेव येथे जागा देण्याचं कबूल केलं होतं. त्या संदर्भामध्ये 4 बैठका झाल्या परंतु नगरविकास खात्याकडे तो निर्णय प्रलंबित आहे. म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की ह्या पुलाचं उद्घाटन होण्यापूर्वी आदरणीय पंतप्रधानांच्या हस्ते आपण जर त्याचं उद्घाटन करणार असाल तर ते उद्घाटन होण्यापूर्वी हा विषय संपवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या लोकांचं पुनर्वसन होणं अत्यंत आवश्यक आहे. तर आपण ह्या बाबतीत सरकारला लवकरात लवकर निर्णय घेण्याचे निर्देश द्यावेत अशी माझी विनंती आहे. विश्वजित कदमजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय मी सरकारचं एक अत्यंत गंभीर व महत्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5000 अंगणवाडी सेविका या बेमुदत उपोषणावर बसलेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ 2500 अंगणवाड्यांना कुलूप ठोकलेलं आहे आणि त्यांच्या काही मागण्या आहेत ह्या राज्यव्यापी त्यांच्या मागण्या आहेत. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये हे आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि अंगणवाड्यांचं काम ठप्प पडलेलं आहे. याच्यावर तातडीने लक्ष सरकारने या ठिकाणी गांभीर्याने त्याची दखल घ्यावी. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत कोरोनाच्या काळात या अंगणवाडी सेवकांनी किती चांगलं काम केलं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. परंतु ज्या काही राज्यव्यापी मागण्या असतील सांगली जिल्ह्यातल्या मागण्या असतील त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. त्याच्यात तातडीने दखल घ्यावी आणि त्यांच्या मागण्याकडे गांभीर्याने पाहावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय अमरावती जिल्ह्यामध्ये आणि खास करून जो खारपान पट्टा येतो त्याच्यामध्ये अमरावतीतला अमरावती भाग, भातकुली, दर्यापूर आणि मग अकोल्याचा काही भाग येतो. त्या ठिकाणी एक महादेव कोळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय आदिवासी कोळी महादेव जात विकास संघ आणि वऱ्हाड बेरार कोळी महादेव आदिवासी संघ यांच्या मार्फत उपोषणाला बेमुदत उपोषणाला आमरण उपोषणाला काही लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय 2च मिनिट याच्याबद्दल बोलेल की जे बेरार विभाग जो होता ते 1950 मध्ये कोळी महादेव अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता त्या लोकांना मिळाली नाही. राज्यामध्ये बाकी सगळीकडे कोळी महादेव या ठिकाणी असल्यानंतर किंवा कोळी जात प्रमाणपत्र असल्यानंतर त्यांना कोळी महादेव याचे जात प्रमाणपत्र मिळालेले आहे. अध्यक्ष महोदय माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे ते लोक खूप मोठ्या प्रमाणात उपोषणाला बसलेले आहेत आणि फक्त खारपान पट्ट्यामध्ये TSPचा निधी तिथे येतो पण तिथे त्यांना जात प्रमाणपत्र मिळत नाही. सरपंच त्या ठिकाणी आम्ही उभे करू शकत नाही कारण रिझर्वेशन आदिवासी सगळ्या गोष्टीचं आपण लक्ष केंद्रित करावे अशी विनंती आहे. महेश लांडेजी शेवटचं घ्या आता एकदम शेवटचं. अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये 8 तारखेला एका कंपनीमध्ये आग लागली. त्याच्यामध्ये 6 कामगार महिलांचा जीव त्या ठिकाणी गेला. आपलं सरकार संवेदनशील आहेत. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी तुरंत लगेच त्या कामगारांना आणि जे मयत झाले त्यांना आणि जे आजारी ऍडमिट आहेत त्यांनाही मदत केली. अध्यक्ष महोदय मला याच्या माध्यमातून शासनाला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला एक विनंती करायची आपल्या माध्यमातून की त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर वाढतंय. 30 लाख लोकसंख्या त्या ठिकाणी झालेली आहे. 30 लाखापेक्षा जास्त झालेली आहे.
आमच्याकडे वायसीएम रुग्णालय आहे, फार मोठं रुग्णालय आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे बर्न हॉस्पिटल नाहीये. त्या ठिकाणी तो हॉस्पिटल निर्माण व्हावं अशी आमची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आहे. शहरातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची इच्छा आहे. तर ती जी काही बर्न हॉस्पिटल तयार करण्यासंदर्भातल्या सूचना राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला देण्यात यावा ही या माध्यमातून माझी विनंती आहे. चला, अल्पकालीन चर्चा नंतर देतो. नंतर आपण 12:20 सांगितले, आता 12:22 झाले. विरोधी पक्ष नेते देतो, एवढं झाल्यावर देतो. 4 वाजता. माननीय अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक दिवसामध्ये आपण पाहिलंय की या वर्षीचा हंगाम कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. हजारो लाखो हेक्टर जमीन ही पूर्णतः शेती उद्ध्वस्त झाली. दुष्काळ आहे, अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी अधिवेशन सुरू असताना शासनाच्या निर्णयाकडे भरपूर देईल या म्हणून पूर्णतः लक्ष लावून बसले अध्यक्ष महोदय. खर तर या सर्व प्रश्नांना घेऊन आज या सभागृहामध्ये चर्चेसाठी जरी अल्पकालीन चर्चा असली तरी सर्व मोठ्या प्रमाणात या सभागृहामध्ये चर्चा व्हावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी भूमिका आज या माध्यमातून मांडण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, पीक विमा अशा सर्व संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा सरकार आणि सदनातील सदस्यांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून देण्याची आवश्यकता आहे. मला अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय, हे सरकार या सर्व संवेदनशीलपणे या सर्व परिस्थितीचा विचार करून शेतकऱ्याच्या पदरात काही पाडेल, देईल अशी अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, देशामध्ये सर्व राज्यामध्ये दुष्काळाच्या व्यवस्थापनासाठी केंद्र सरकारने 2016 मध्ये एक दुष्काळ व्यवस्थापन संहिता आणली आणि या संहितेनुसार अध्यक्ष महोदय, या संहितेतील नमूद केलेल्या तरतुदीनुसार दुष्काळ घोषित करणं आणि त्या संदर्भात मदत करणं तरतुदी विहित केलेल्या आहेत. परंतु या तरतुदीनुसार कारवाई करणं हे राज्य सरकारला बंधनकारक असताना सुद्धा काही गफलती राज्य सरकारच्या झालेल्या आहेत. त्या नक्कीच निदर्शनास आणून देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. आपल्याला माहित आहे की 7 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयानुसार दुष्काळ घोषित करण्यासाठी त्या खात्यात आपण माननीय मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री महोदय त्यावेळेस मुख्यमंत्री होते, कार्यपद्धती त्यावेळेस निश्चित केली गेली होती आणि 28 जून 2018 सुद्धा शासन निर्णयानुसार कार्यपद्धतीमध्ये काही सुधारणा केली गेली. दुष्काळी परिस्थितीचा अंदाज घेऊन आपण त्याचे मूल्यांकन करण्यासाठी पर्जन्यमानाशी निगडीत निर्देशांक असेल, वनस्पतीशी किंवा पिकाशी निगडीत निर्देशांक असेल, लागवडीखालील क्षेत्र आणि मृदा आर्द्रता जे आहे निर्देशांक ते सुद्धा आहे, जलविषयक निर्देशांक आहे, असे 5 निर्देशांक या ठिकाणी अध्यक्ष महोदय वापरले जातात. आणि म्हणून रिमोट सेन्सिंग ऍप्लिकेशन सेंटर जे मार्फत निकषावर आधारित सॅटेलाइट मार्फत निकषाची आपण तपासणी करतो आणि 10% गावामध्ये रॅन्डम पद्धतीने पीक कापणीचा प्रयोग करतो. या संदर्भात अध्यक्ष महोदय, महसूल कृषी आयुक्ताकडून सुद्धा आपण शासनाकडे अहवाल सादर केला जातो. अध्यक्ष महोदय, राज्यात जून जुलै महिना हा पूर्णतः पावसाचा मोठा खंड पडलेला आपण सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आणि त्यामुळे नद्या, नाले, विहिरी, तलाव सर्वतः कोरडे होते आणि जुलैपर्यंत कुठलाही हा मोठा खंड आपल्याला सगळ्यांना दिसला. राज्यात दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही 24 ऑगस्ट 2023 रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना पत्र दिलं. त्यानंतर वेळोवेळी सरकारला जागे करण्यासाठी सुद्धा प्रेसच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय
ही वस्तुस्थिती मांडली, परंतु या हे सरकारने त्याचं उत्तरही दिलं नाही. अनेक मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी, मला उपमुख्यमंत्र्यांचं एक पत्राचं उत्तर आलं तेवढं, पण बाकीच्या संदर्भात कुठलेही उत्तर आले नाही. आणि त्या संदर्भात 24 ऑगस्ट 23च्या हे सगळे पत्र दिल्यानंतर सुद्धा पत्रकार परिषदा घेऊन सुद्धा हे सरकार मला वाटतं की त्यावेळेस उत्तर देण्यासाठी तयार नव्हते, कारण पाडापोडीच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये त्यावेळेस सर्व हे सरकार व्यस्त होते. मला वाटतं 75% ज्यावेळेस कमी पाऊस पडतो आणि सरकारने ट्रिगर 1 मध्ये 194 तालुके दाखवले असताना केवळ 40 तालुकेच आपण दुष्काळग्रस्त घोषित केला. म्हणजे ट्रिगर 1 मध्ये 194 तालुके असताना आणि त्यावेळेस सरकारने केवळ हे 40 तालुके घोषित करत असताना MRSAC आणि महामदत या संगणक प्रणालीचा आधार घेतला. अध्यक्ष महोदय, आम्ही त्याला विरोध केला होता की MRSAC वर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला राज्यातली वस्तुनिष्ठ परिस्थिती किंवा शेतकऱ्यातील डोळ्यातील अश्रू दिसत नाही का, अशी मागणी, अशी परिस्थिती आम्ही सरकारच्या निदर्शनास आणली. आणि या सरकारच्या निर्णयाविरुद्ध झोड उठवल्यानंतर मात्र त्यांनी 1021 मंडळात दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केली. अध्यक्ष महोदय, या खात्याचे मदत पुनर्वसन मंत्री कदाचित आहेत, मला ते आहेत की नाही माहित नाही, आपल्याकडे उत्तर देणारा तुम्ही आहात. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस या निकषामध्ये अपुरा पाऊस पडतो, मोठा पावसामध्ये खंड पडतो, त्यावेळेस जर आपण उपसमितीची बैठक घेऊन हा प्रस्ताव केंद्राकडे गेला असता कर्नाटकाच्या धर्तीवर, तर आज राज्याला ही जे 1021 मंडळ दुष्काळ सदृश्य म्हणून दाखवावी लागली नसती. याला जो विलंब झाला आणि त्यातून केंद्राच्या मदतीशिवाय 40 तालुके सोडून 1021 मंडळात आज ती परिस्थिती निर्माण झाली. आपण म्हणाल की राज्याच्या तिजोरीतून आपण पैसे देतो, पण NDRFच्या निकषामध्ये हे सगळे बसवता आले असते, तुम्ही त्याला निधी उपलब्ध करून देता आला असता. केवळ तुम्ही GR काढत राहिलेत. पहिला GR काढला, त्यामध्ये आपण सांगितलं की या GR नुसार काही 24 तालुक्यामध्ये गंभीर परिस्थिती, 16 तालुक्यामध्ये मध्यम आणि एकूण 40 तालुक्यामध्ये. दुसरा GR आपण काढला, त्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आपण दाखवली. आणि त्यामुळं हे दोनही GR केवळ, अध्यक्ष महोदय, या GRचा फायदा, एक GR मध्ये 40 तालुके बसतील, पण दुसऱ्या GR नुसार ती जी मदत आहे दुष्काळ सदृश्याची, तेवढीच मदत शेतकऱ्याला मिळणार आहे. नगदी रूपाने सरकारच्या तिजोरीतून पैसे द्यावं लागेल. ती घोषणा 1041 मंडळ जी आहेत ती सरकारने केली पाहिजेत, अशी मागणी सुद्धा सरकारकडे आमची असणार आहे. अध्यक्ष महोदय, विशेषतः या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की 30 ऑक्टोबर 2023 ला 40 तालुक्याचा आपण GR काढून घोषणा केली. 9 नोव्हेंबरला 23 रोजी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. 10 नोव्हेंबरला 1021 मंडळाच्या आपण दुष्काळ सदृश्य परिस्थितीची घोषणा केली. खर तर हे आम्ही वारंवार आवाज उठवला महाराष्ट्रामध्ये, म्हणून या सरकारला जाग आली आणि दुष्काळाची घोषणा केल्यानंतर या संपूर्ण आमच्या दबावामुळे दुष्काळाची घोषणा केल्यानंतर अध्यक्ष महोदय, NDRF मधून मदत मागण्यासाठी शासनाने 2690 कोटीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला. परंतु जर तुम्ही ऑगस्ट मध्येच अर्ली ड्रॉट जाहीर केला असता तर राज्यात कर्नाटकाप्रमाणे दुष्काळ जाहीर करायसाठी आपल्याला दुष्काळ जाहीर करता आला असता. आणि या प्रश्नाकडे ह्या सरकारने गांभीर्यानं घेतलं नाही, हे निश्चितपणे इथे नमूद करावं असं वाटतं या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, खरं तर हे जर करण्याची आवश्यकता होती असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, दुष्काळ जाहीर करण्याचे निकष आणि जर सरकारने वेळोवेळी पाळले असते तर आज या आणि मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक वेळीच घेतली असती तर या सर्व पैसा केंद्राकडून दुष्काळ जाहीर करण्यासाठी निश्चित उपयोगी पडला असता. अध्यक्ष महोदय, म्हणून पहिले सरकारने 40 तालुके घेतलेत आणि नंतर 8 सवलती दिल्या. त्यानंतर पुन्हा अंमलबजावणी त्याची सुरू झाली नाही, कारण नंतर पुन्हा घाईघाईने जे मंडळ घोषित केलेत त्यांच्यासाठी तातुरमातुर एक GR काढला. या राज्यामध्ये खर तर आज इतकी अवस्था वाईट आहे की अध्यक्ष महोदय, की आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की राज्यातील सत्ताधारी पक्षाचे 40 तालुक्यामध्ये 35 तालुके हे सत्ताधारी पक्षांचे आहेत आणि त्यातले 29 तालुके हे मंत्र्यांचे आहेत.
आणि तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही 2 पाऊंड दुष्काळ या राज्यामध्ये पहिल्यांदा होता या अध्यक्ष महोदय. म्हणजे मंत्र्यांचं किंवा सत्ताधारी आमदारांचं 2 पाऊंड दुष्काळ होतो. बाकीच्या लोकांनी प्रचंड वाईट अवस्था असताना, दुष्काळाची परिस्थिती असताना अध्यक्ष महोदय सरकारने त्याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून आज बहुतांशी जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडून त्या सरकार दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असताना या सरकारला या टंचाईच्या वेदना सुद्धा सरकार या शेतकऱ्यांना सोसाव्या लागत आहेत अध्यक्ष महोदय. मराठवाड्यात, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता आणि चारा छावण्या उभ्या कराव्या लागतील अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून बैल गेला आणि झोपा गेला, वेळ मारून गेली अशी परिस्थिती या सरकारची झाली अध्यक्ष महोदय. या दिरंगाईवर सरकारने आता प्रचार, निवडणुका, प्रसिद्धी, टेंडर, कंत्राट यातून बाहेर पडून मला वाटतं शेतकऱ्यांना मदत करावी अशी माझी शेतकऱ्यांना या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी आहे. टंचाईचा प्रश्न आहेच. या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये 6 विभागातील धरणातील पाणी आजच्या घडीला 65% आलं असून मागील वर्षाच्या तुलनेत 20% पाणी कमी आहे अध्यक्ष महोदय. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात आज घडीला 37.63 इतका पाणी साठा आहे आणि मराठवाड्यातील गतवर्षी पाणी साठा हा मराठवाड्यातला आजचा 37% आणि मागील वर्षी 87.31% पाणी साठा होता. अमरावती विभागामध्ये 75.62%, नागपूर विभागात 71%, नाशिक 70%. ही परिस्थिती राज्यातील आहे अध्यक्ष महोदय. म्हणून पिण्याच्या पाण्याची भयावह परिस्थिती नोव्हेंबर अखेर 10 जिल्ह्यातील 355 गावं आणि 959 वाड्यामध्ये 377 टँकर लावण्याची पाळी यावेळेस आपल्या सगळ्यांच्या पुढे आली अध्यक्ष महोदय. खरं तर एकूण परिस्थिती पाहता या पाणी टंचाईचा आणि चाऱ्याचा विषय आता गंभीर होत चालला आहे आणि ही परिस्थिती महाराष्ट्रापुढे निर्माण झालेली आहे. त्यावर विचार करायला सरकारला वेळ आहे की नाही हा खरा प्रश्न पडतोय अध्यक्ष महोदय. ही सगळ्या परिस्थितीमध्ये दुष्काळाने होरपळून निघलाय. अवकाळी परिस्थितीमध्ये शेतकरी आणि गारपिटीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय आणि पीक विमा कंपन्या या सरकारने पीक विमा कंपन्यांचा लाड पुरवण्यासाठी सरकारचं धोरण हे निश्चितपणे शेतकऱ्याला संकटात टाकणार आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे अध्यक्ष महोदय. सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे या संपूर्ण पीक विमा कंपनीला फायदा होईल आणि शेतकरी भरला जाईल अध्यक्ष महोदय. सरकार पीक विमा हप्त्यापोटी साधारणतः 8,000 कोटी रुपये अध्यक्ष महोदय या पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत आणि या मुजोर कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर शेतकऱ्यांना खरं तर शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत आणि म्हणून मुजोर कंपन्यांना सत्ताधाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांचा संरक्षण आहे का? या कंपन्या एवढ्या मुजोरपणे वागतायत? शेतकऱ्यांशी उद्धट बोलतात, शेतकऱ्यांना सांगतात की तुमचा अधिकार नाही, तुम्ही आमच्याशी बोलू शकत नाही, आम्ही सरकार आम्हाला सांगेल त्यावेळेस आम्ही करू. यांचे खालचे जिल्ह्यातील कर्मचारी शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीने बोलत असतात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ पीक विमा कंपन्यांना मदत करण्यासाठी सरकार काम करताय का? 8,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्याचे या पीक विमा कंपन्यांकडे गेले. अध्यक्ष महोदय, ही सगळी परिस्थिती पाहताना यवतमाळ जिल्ह्यातील यावली नावाचं गाव आहे. हा शेतकरी आहे मेडसिंग राठोड. या शेतकऱ्यांचे 3 लाखाचं नुकसान अध्यक्ष महोदय झालं. 3 लाखाचं नुकसान झाल्यानंतर अध्यक्ष महोदय या पीक विमा कंपनीने या शेतकऱ्याला 3 रुपयाचा विमा दिला अध्यक्ष महोदय. हे रेकॉर्डवर हे बघा, 3 रुपयाचा विमा. आणि अध्यक्ष महोदय त्यानंतर त्या गावामध्ये संतापाची लाट. हे शेत निधीकाडचं शेत होतं अध्यक्ष महोदय. आणि यांनी 3 रुपये दिल्यानंतर अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांचे अधिकारी, उपविभाग अधिकारी यासोबत त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी सांगितलं, त्यांना ही परिस्थिती सांगितली अध्यक्ष महोदय. पण या अधिकाऱ्यांनी भेटून सांगितलं आम्ही जास्तीत जास्त फार तर 1,000 रुपयापर्यंत देऊ शकतो.
त्या पीक विमा कंपन्यांनी सांगितलं. म्हणजे पहिल्यांदा 3 रुपये दिलेत. अध्यक्ष महोदय, खरं तर पालकमंत्री इथे आहेत, तुम्ही निर्देश दिलेत, तुम्ही निर्देश दिल्यानंतर सुद्धा त्यांनी ते मानलं नाहीत पीक विमा कंपन्यांनी, आणि तुमचा आदेश सुद्धा त्यांनी धुडकावला. या एवढा लाड पीक विमा कंपन्यांचा करतोय आपण, कोणाला हिस्सा गेलेला आहे या पीक विमा कंपन्यातून? कुणाला? माझं भाषण होऊ द्या, मग तुमच्या उत्तरात खुलासा करा. नाही, माझं भाषण पूर्ण झाल्यावर, माझे विचार मांडल्यावर तुम्ही असं बोलू शकता. अध्यक्ष महोदय, मला त्यांनी उत्तर द्यायचं आहे. मंत्र्यांनी उत्तर द्यायचं असते. त्यांनी काय असेल चुकीचं तर ते उत्तरामध्ये खोडून काढा. त्यांनी मी शेतकऱ्याच्या नावासह सांगितलंय. नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला माहित असेल, विरोधी पक्षनेते तुम्हाला ते सहकार्य करण्याच्या भूमिकेतून बोलले. तुम्ही अध्यक्ष महोदय, राठोड नावाचा दुसरा शेतकरी आहे, यांच्या समाजाचा शेतकरी. मी नाव नाही घेतलं. पालकमंत्री म्हणून तुमचं नाव नाही घेतलं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी एक सेकंद चुकीचं राहू नये अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय 3 रुपयात संबंधित शेतकऱ्याला एका पिकाचं उडदचं 3 रुपये दिले, परंतु त्याला 1000 रुपये त्याच्या खात्यामध्ये त्या शेतकऱ्याच्या सरकारने पीक विमा दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, काय हे चुकीचं सांगताय? असा माईक बंद करून बोला. नाही, हे चुकीचं आहे. बोला. ही पद्धत अध्यक्ष महोदय. चला तुम्ही आता त्यांना बोलू द्या. त्यांना डिस्टर्ब करू नका. बोलू द्या त्यांना. बोलू द्या. अरे त्यांना डिस्टर्ब नका करू. बोलू द्या. बसा. अरे तुम्हाला काय माहित, या मेटसिंग नावाचा पोरगा, या शेतकऱ्याचा पोरगा ऍडमिट होता. 3 लाखाचं नुकसान झालं शेतीचे पूर्ण. 3 रुपयाचा विमा पाहिल्यानंतर त्या पोराचा जीव गेला, दवाखान्यात तो गेला. शेतकऱ्याचा पोरगा मेला, आणि तुम्ही वरून तोंड करून वरत बोलताय. 2 रुपयाचा, 3 रुपयाचा विमा, 5 रुपयाचा विमा, 52 रुपयाचा विमा, 45 रुपये हे पीक विमा देत आहे. गंमत चालवली काय शेतकऱ्याची, की थट्टा करताय? थोडी तरी सरकार म्हणून काय वाटतं की नाही तुम्हाला? आणि वरून बोलताय तुम्ही. अध्यक्ष महोदय, राठोड, हे खरं सांगतो तुम्हाला, हे एकतर गंमत अशी जी राठोड नावाचा एक शेतकरी 52 रुपयाचा पीक विमा मिळाला म्हणून 52 रुपयाचा पीक विमा मिळाला म्हणून पोलिसांच्याकडे संरक्षण मागितलं. एवढे पैसे आता मी सांभाळू कसे? याला मला संरक्षणात द्या. माझे पैसे 52 रुपये पीक विमा मला मिळेल तर माझ्या घरावर डाका पडेल, चोरून घेऊन जातील. एवढी रक्कम सांभाळायची कशी? अरे काय थट्टा चालली आहे सरकारची, किती टिंगलटवाळी चालली आहे सरकारची. सरकार म्हणून 52 रुपयाचा देत आहे. तुम्ही घोषित केला होता 1000 रुपयाच्या कमी मिळणार नाही, कुठलीही मदत 1000 रुपयाच्या कमी मिळणार नाही. मिळाले की नाही सांगा तुम्ही याचं उत्तर. जर नाही दिलं असेल, 52 रुपयाचा पुरावा मी देतो. आणि जर दिले असतील 45 रुपये, 52 रुपये, 35 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, आणि हे जे सगळं चाललंय, काय गंमत चालली आहे का शेतकऱ्यांची? थट्टा करताय महाराष्ट्रातल्या बळीराजांची. पूर्णतः उद्ध्वस्त होत असताना तुम्हाला थोडी याची कल्पना येत नाही. हे निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदानं सांगावं लागतं. खरं तर या कंपन्यांमध्ये काय काय अध्यक्ष महोदय झालं, खुली तर चर्चा आहे. सरकारला कंपन्यांच्याकडून वाटा मिळालेला, कोण वाटेकरी आहेत त्यातले, किती टक्क्याचे वाटेकरी कोण आहेत हे सरकारने सांगितलं पाहिजे ना. एवढी मुजोरी करतात पीक विमा कंपन्या, शेतकऱ्याशी उद्धटपणे बोलतात. तुम्ही आमच्या मालक नाही. काय करणार शेतकरी? द्राक्षाच्या बागामध्ये मी बघायला गेलो. त्या बघत असताना त्या शेतकऱ्यांनी जी व्यथा सांगितली, बांधावर यायला तयार नाही. पैसे दिल्याशिवाय, पैसे घेतल्याशिवाय तो पीक विम्याचा अधिकारी बांधावर पाय ठेवत नाही. हे कशाचं लक्षण आहे? कशासाठी 1 रुपया पीक विमा काढला? 1 रुपया कायचं काढलं? 1 रुपयात पीक विमा. 8000 रुपये, कोटी रुपये त्या पीक विमा कंपन्याला दिले. एका जिल्ह्याला पीक विमा मिळाला म्हणजे महाराष्ट्राला मिळाला. एवढ्या एका मराठवाड्यातल्या सर्वात जास्त पीक विमा एका जिल्ह्याला. ते तिथे पेरलं नाही पेरलं, तिथे कुठे दिलं. मग महाराष्ट्र कुठे आहे?
तुमच्या लेखी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला का मिळत नाही, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील येणक येथे 5 सप्टेंबर 2023 रोजी मुजोर सर्वेक्षक अभिषेक पतंगे यांनी शेतकरी राजेश गारघाटे यांच्या शेतातील नुकसानीचे संरक्षण करण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी एफिडेव्हिट करून अधिकाऱ्यांना दिलं. 1000 रुपयाची मागणी केली. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचा तो अधिकारी आहे. 1000 रुपयाची मागणी केली आणि तरच त्याला तुम्हाला पीक विमा देतो म्हणून सांगितलं. हे 25% पीक विमा अग्रिमचा गाजावाजा सरकारने केला, परंतु प्रत्यक्षात किती शेतकऱ्यांना मदत पोहोचली हा सुद्धा एक संशोधनाचा विषय अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी मला निश्चितपणे दुःख वाटते सगळ्या परिस्थितीचा की शेतकरी मरत असताना त्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं काम या विमा कंपन्या, आणि जर तुम्ही तुमचा सरकार म्हणून करत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. हे फार व्यथा शेतकऱ्यांच्या तुम्ही समजून घेत नाही याचा त्याचा अर्थ होतो अध्यक्ष महोदय. हे खरं पाहिजे तर अवयव विकायला शेतकरी काढतो. अवयव विकायला दर ठरवतो, किडनीचे दर ठरवतो त्याच्या अवयवाचे, आणि हे सगळं करण्यासाठी मंत्रालयामध्ये मागणी करायला जातो की आम्हाला विक्रीची परवानगी द्या म्हणून. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी शेतकऱ्यांच्या संदर्भात शेतकऱ्यांनी अवयव विकायला काढल्याची परिस्थिती आतापर्यंत नाही अध्यक्ष महोदय. हे पहिल्यांदा या ठिकाणी घडत आहे. आणि म्हणून या सरकारनं पीक विमा कंपन्यांचे पैसे द्यावेत आणि या बळीराजाला काय लुटून खावं काय, आणि कोणती पाप आहेत सरकारची, अशी परिस्थिती या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय आज आलेली आहे. या पीक विमा कंपन्यांचे सरकार एवढे लाड का करतंय, पीक विमा कंपन्यांना साठे-लोटे कुणाकुणाचे आहेत, पाणी कुठं मुरतंय हे सुद्धा या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं की आज पीक विमा कंपन्यांचं जेवढे पैसे दिलेत त्यातील केवळ तुम्ही मंजूर केलेला प्रीमियम हा 1968 की 70 कोटी आहे. 8000 मधून म्हणजे 6000 कोटी रुपयाचा पीक विमा कंपन्यांना फायदा होणार आहे. 25%च परतावा शेतकऱ्याला मिळेल. 1 रुपयाने विमा काढला, 1 रुपयाने विमा पीक विमा शेतकऱ्याचा उतरवला, मग हे पैसे राज्याच्या तिजोरीतून गेलेत. हे पैसे काय तुमच्या कष्टाचे आहेत काय, तुमच्या घामाचे आहेत काय, हे राज्यातील लोकांचे पैसे नाहीत. हे पीक विमा कंपन्याला फायदा पोहोचवण्यासाठी कोणाचे पैसे आहेत. पाठ थोपटत असताना 1 रुपयामध्ये विमा काढायची आणि त्यांच्या तोंडाला पानं पुसायचा, ही पद्धत कुठली आहे याचं उत्तर सुद्धा अध्यक्ष महोदय मिळाला पाहिजे अशी माझी सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मी आपल्या मार्फतीनं या पीक विमा कंपन्यांकडून जे शेतकऱ्याची फसवणूक होत आहे त्यावर कडक कारवाई करण्याची मागणी अध्यक्ष महोदय मी करतोय. आता आपल्याला माहित आहे की या सर्व परिस्थितीमध्ये अवकाळी पावसाने तर कहर केला. जे काही पीक हातात तोंडात आलं होतं त्या हाता पिकात आलेलं पीक, त्यामध्ये धान आहे, टरबूज आहे, हरभरा, मिरची, संत्रा, पेरू, मोसंबी, हे सर्व पिकं, द्राक्ष, लिंबू, सोयाबीन, हे सर्व पिकं अध्यक्ष महोदय पूर्णतः या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं अध्यक्ष महोदय. अवकाळी पावसामुळे साधारणतः 6,35,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे अध्यक्ष महोदय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,27,000 हेक्टर, हिंगोलीमध्ये 80,000, जालना 77,000, बुलढाणा 64,000, संभाजीनगर 46,000, नाशिक 34,000, सोलापूर 30,000, सांगली 17,000, नगर 16,000, चंद्रपूर 14,000 आणि पुणे 12,000 हेक्टर हे क्षेत्र बाधित झालं आहे. अजूनही सरकारचे पंचनामे पूर्ण झाले नाहीत. पंचनामे करायच्या सूचना सरकारने दिल्या. सरकारला काय अधिकारी ऐकत नाही. इतके दिवस झाले अवकाळी पाऊस समोर वारपुटीवर करायला पाहिजे, तातडीनं पंचनामे होण्याची आवश्यकता होती. पंचनामे करताना दिरंगाई का होते. सरकार सांगताय पंचनामे सुरू केले, सांगितले, आदेश दिलेत, पण अधिकारी यांचं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी तर आपला या सगळ्याला वैतागून मी सांगितलं अवयव विकण्यासाठी काढलेत तरी या सरकारला काही लाज वाटत नाही अशी परिस्थिती या राज्यामध्ये आज निर्माण झाली अध्यक्ष महोदय. मी आपल्याला विनंती करतोय आपल्या माध्यमातून ही जी काही तुटपुंजी मदत JR काढून आम्ही सरकारने घोषित केली त्यामध्ये नक्कीच वाढ करतील अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय. राज्य शासनाकडून सरसकट हेक्टरी किमान
50,000 रुपये आणि बागायतीखालील क्षेत्रासाठी 1,00,000 रुपये तात्काळ मदत देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जालना बुलढाणा या ठिकाणी मी प्रत्यक्ष जाऊन आलो. तेथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आम्ही पाहून आलो अध्यक्ष महोदय. आम्हाला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आता मदत जर मिळाली नाही तर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. हे शेतकरी त्या ठिकाणी आपण आपले दुःख व्यक्त करताना अध्यक्ष महोदय दिसले. शेतकरी बांधवाच्या या सरकार विरोधी धोरणाचा खर तर आपण जे हृदय हेलावून टाकणारी परिस्थिती त्या शेतकऱ्यांची मला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसली. शेतकरी बांधवाच्या संदर्भातला या सरकारचं बेगडी प्रेम आता जनतेने पाहिलं आहे. त्यामुळे सुशासनाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला आता नक्कीच यापासून धडा घ्यावा अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. खरं तर पंचनामे तात्काळ केले पाहिजेत आणि पंचनाम्याच्या नावाखाली शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम आपण करू नये अशी सुद्धा विनंती मी आपल्यासाठी करतोय अध्यक्ष महोदय. म्हणजे आजची स्थिती अध्यक्ष महोदय असे म्हणतात, जमीन जल चुकी है, एक शायर म्हणतो जमीन जल चुकी है, आसमान बाकी है, सूखे कुएं में तुम्हारा इम्तिहान बाकी है, वो जो खेतों की मेड़ों पर उदास बैठे हैं उनकी आंखों में अब तक ईमान बाकी है, बादलों बरस जाना समय पर, इस बार किसी का मकान गिरवी तो किसी का लगान बाकी है. ही परिस्थिती राज्यातील शेतकऱ्यांची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सरकारची मदत करण्याची भावना एक उदाहरण म्हणून पुणे जिल्ह्यातील परिस्थिती सांगतो अध्यक्ष महोदय. पुणे जिल्ह्यात अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेत आणि 19,000 दादा आपल्या जिल्ह्यातील 19,000 शेतकऱ्यासाठी फक्त 11 कोटीची मागणी आपल्या अधिकाऱ्यांनी यासाठी केली. म्हणजे मला सांगा अध्यक्ष महोदय की खुद्द उपमुख्यमंत्री महोदयांच्या जिल्ह्यात पंचनामे पूर्ण झाल्यानंतर 11 कोटीची मागणी, प्रचंड नुकसान त्या जिल्ह्यातील झालेलं असताना 11 कोटीची मागणी अधिकाऱ्यांनी केली. आपण त्या जिल्ह्यातल्या कृषी मंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री या देखील आपण फार जागृत आहात. तसंही आपण नेहमी मोठ्या लोकांवर तोंडसूक आपण घेतच असता, पण इथे जरा तोंडसूक घेतलं असतं तर ही मदत पुन्हा वाढवून मिळाली असती असं मला वाटतं. दादा, खरं तर तुमच्या जिल्ह्यात पंचनामे होऊन जर ही इतकी तुटपुंजीर मदत मिळत असेल तर या शेतकऱ्यांच्या व्यथा हा शेतकरी कुठे मांडेल हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या पुढे आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की आज अवकाळी परिस्थिती, अवयव विक्रीची परिस्थिती या शेतकऱ्यावर का अवकाळीमध्ये आली याचाही विचार सरकारने करावा अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी ही सगळी परिस्थिती कारणीभूत झाली. म्हणून राज्य हे आता शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं हब झालं अशी परिस्थिती झाली अध्यक्ष महोदय. मराठवाड्यात गेल्या काही वर्षामध्ये 10,000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अध्यक्ष महोदय. या ताज्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये 80% शेतकऱ्यांचे शेतमजुराचे दरमहा कौटुंबिक उत्पन्न 10,000 रुपयापेक्षा कमी आहे. ही मराठवाड्यातील स्थिती आहे अध्यक्ष महोदय. देशातील जवळपास 37% शेतकरी आत्महत्या करतात आणि त्यातील महाराष्ट्र म्हणजे 37% शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे महाराष्ट्रामध्ये होतात. ही एक अत्यंत लाजिरवाणी आणि खेदाची गोष्ट अध्यक्ष महोदय. 1 जुलै 2022 ते 31 जुलै 2023 या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यात सुमारे 3,000 शेतकऱ्यांनी पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. या सरकारच्या काळात 1 जानेवारी 2023 ते नोव्हेंबर 2023 अखेरपर्यंत 1,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची शासकीय माहिती अध्यक्ष महोदय आमच्याकडे उपलब्ध आहे. महाराष्ट्रात दररोज 7 शेतकरी आत्महत्या करतोय. रोज 7 शेतकरी जर आत्महत्या करत असेल तर मराठवाड्यातील 3 शेतकरी दररोज आत्महत्या करतांचा आकडा नक्कीच दुःखदायक आहे. यामध्ये कृषी मंत्री बीड यांच्या जिल्ह्याचा सुद्धा नक्कीच मोठा यामध्ये सर्वाधिक आत्महत्या होताना दिसत आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे आपल्या मार्फतीनं ही सगळी परिस्थिती थांबवायची असेल तर या सगळ्या परिस्थितीमध्ये जे निर्णय शासनाचे जे निर्णय घेतले अत्यंत चुकीचे निर्णय अध्यक्ष महोदय घेतले. म्हणजे कांदा निर्यात बंदीचा फटका बसला, कांदा उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला. धान उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही तांदळावर 20% निर्यात लावली त्यामुळे तो शेतकरी उद्ध्वस्त झाला. आणि संत्र्यावर तर आजची परिस्थिती अशी झाली बंदीच घातली. बांगलादेशात जात होता तिथे बंदी आली, त्या सरकारने तिकडे बंदी घातली. त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी सुद्धा आता उद्ध्वस्त झाला अध्यक्ष महोदय. सुमारे 1.5 लाख हेक्टरवर संत्रा लागवड होते अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये आणि 5 लाख टन संत्र्यांचं उत्पादन होत आहे. विदर्भ
विदर्भात संत्राखाली 1 लाख हेक्टर साधारणतः क्षेत्र आहे. आयात शुल्कात वाढ हा बांगलादेश सरकारचा जरी निर्णय असला तरी हे सांगून सरकारने जबाबदारी झटकू नये अशी माझी सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय. मी यासाठी म्हणतोय कारण तुम्ही जे जबाबदारी झटकाल तर हा माणूस पुढे जाईल. या माणसाचं काय होईल, या उत्पादकांचं काय होईल, त्यापूर्वी केंद्र सरकारकडून आपण यावर मार्ग काढावा. आणि विदर्भातून मोठ्या प्रमाणात दुसरी गोष्ट तांदळाची निर्यात विदर्भातून मोठ्या प्रमाणात होते. यावर्षी केंद्र सरकारकडून कोणत्याही प्रकारचा निर्यात शुल्क आकारलं जात नव्हतं यापूर्वी, पण आज मात्र 20% निर्यात शुल्क या तांदळावर आकारलं जात आहे अध्यक्ष महोदय. हे सरकारचं अत्यंत चुकीचं केंद्र सरकारचं धोरण आहे आणि या संपूर्णामुळे हे संपूर्ण शेतकऱ्यांना संकटात टाकणारा हा निर्णय आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे सरकारला या निमित्तानं की आपण यावर संत्रा उत्पादक असेल किंवा तांदूळ उत्पादक असेल, विदर्भातील 1,500वर ज्या राईस मिल आज काम करतायत, इथे साधारणतः 50 ते 60 हजार मजूर काम करतायत आणि या सर्व मजुरांना सुद्धा धान भरडाई करावी लागते. धान भरडाईच्या काम आहे. या संपूर्ण रोजगारावर सुद्धा यामुळे अवकाळा आल्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय दिसते आहे. यातूनही तांदळाची निर्यात थांबल्यामुळे राईस मिलचे तब्बल 200 कोटी रुपयाचे नुकसान राईस मिल धारकांचे झाले आहेत अध्यक्ष महोदय. ऑगस्ट महिन्यामध्ये देवेंद्रजी आपण फडणवीस साहेब यांनी केंद्र सरकारला 2 लाख मेट्रिक टन कांदा 2,410 रुपये प्रति मेट्रिक टन प्रमाणे खरेदी करायसाठी त्यावेळेस परवानगी आणली. किती कांदा खरेदी झाला कुठेही माहित नाही. आज पुन्हा पावसाळी कांदा आला, इथे निर्यात बंदी आणली. आज सुरू झाल्याची माहिती आम्हाला मिळाली, पण सर्व शेतकरी ज्यांना जो दर मिळते आहे 8 दिवसापूर्वी 4,000 रुपयाचा दर आज मात्र 1,000 रुपयावर आला, 1,200 रुपयावर आला. ही शेतकऱ्यांची लूट या संदर्भात होताना दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला कांदा खरेदी ही फसवी घोषणा होती आणि या संदर्भात सुद्धा आजही शेतकरी संकटात आहे. मला वाटतं तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा आंदोलन सुरू आहे अध्यक्ष महोदय. काय या सर्वावर परिस्थितीवर सांगितलं, छाती टोकून घेतली, पाठ दबवून घेतली, बडवून घेतली आणि सांगितलं आम्ही हमी भावाचं गाजर दिलं अध्यक्ष महोदय. काय हमी भावाचा गाजर होता? 1.5 पट आम्ही उत्पन्नाला भाव देऊ. खरंच राज्यातील शेतीमालाला 1.5 पट भाव मिळतोय? कुठल्या मालाला मिळतोय? सोयाबीनला मिळतोय का? कापसाला मिळतोय का? कुठल्या वस्तूला शेतकऱ्याच्या उत्पादनाला 1.5 पट भाव मिळतोय? आज सोयाबीन 4,200 रुपयाला विकला जात आहे, 4,600 रुपये हमी भाव. कापूस 5,200 रुपयाला विकला जात आहे अध्यक्ष महोदय, 5,800 रुपये हमी भाव असताना. हे सर्व परिस्थिती का निर्माण झाली? आज कापूस तर हातातून गेलाय, उरल्या सुरल्या कापसाला भाव नाही. सीसीआयची खरेदी अगदी तोटक मध्ये सुरू आहे. सीसीआय पूर्णतः कापसाला खरेदी, ज्यावेळेस सीसीआय कडून कापसाला पूर्ण कापूस खरेदी जात होता, आज जवळपास 63% जिनिंग प्रेसिंग बंद पडले आहेत राज्यातील. कापूस परिस्थितीची अत्यंत वाईट अवस्था अध्यक्ष महोदय. म्हणून यामध्ये सरकारने एमएसपीच्या संदर्भामध्ये जे आपण सांगितलं प्रत्यक्ष 3,900 रुपये जो आता भिजलेला काही सोयाबीन आहे त्याला मिळते. कापसाची स्थिती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण मागच्या वेळेस पाठवलं होतं, मी सांगितलं की ही परिस्थिती निर्माण होण्यासाठी आपण मला वाटतं पुन्हा एकदा दादा जाऊन आले, आपले उपमुख्यमंत्री जाऊन आले. जाऊन येऊन उपयोग काय? कांदा एवढा मोठ्या प्रमाणात पडलेला आहे, तुम्ही तोडगा काढायसाठी गेलात. आज तिथे आंदोलन सुरू आहे आणि त्यावर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा अध्यक्ष महोदय. निघावा आणि शेतकरी माझा तो सुखी व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खरं तर कुणाला कमी दाखवण्यासाठी मी बोलत नाही अध्यक्ष महोदय, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे अध्यक्ष महोदय. शेतकरी कुठेही बसा, काही करा, पण सर्वजण मिळून शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. सध्याचे मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी विरोधी पक्षनेते पदाची धुरा सांभाळली अध्यक्ष महोदय. तुम्ही सगळ्यांनी सांभाळले, तुम्ही सांभाळलात. तुम्ही इकडे बसला होतात काही का? ठीक आहे सर, तुम्ही तिकडे गेलात, पण आपल्या सर्वांची भावना आणि भूमिका ही नक्कीच यांना न्याय देण्याची असली पाहिजेत. शेतकऱ्यांच्या वेदना सरकारला जर समजत नसेल, दोन्ही बाजूला बसून तो आपण इकडे बसूनही वेदना समजून घेत होतात,
पण तिकडे बसून जर वेदना समजून घेत नसाल तर हे राज्याचं दुर्दैव आहे असं मी म्हणेल. धरणे कोरडी पडले आहेत अध्यक्ष महोदय. द्राक्ष, सोयाबीन, कापूस, हरभरा, ज्वारी अशी अनेक पिकं वाया गेलीत. फळबागाचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे. शेतकऱ्याचं हृदय पिळून निघालं आहे. पालकमंत्र्यांनी नुकता या सर्वाची परिस्थितीची जर वेळीच पाहणी केली असती, वेळीच उपाययोजना केली असती तर आज ही शेतकऱ्यावर परिस्थिती आली नसती अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवानं इथे पालकमंत्र्यांना सुद्धा अनेक जिल्ह्यात जायला वेळ मिळत नाही, ती परिस्थिती बघायला वेळ मिळत नाही. धानाच्या कळपा पूर्णतः भिजून गेल्यात, त्याला कोंब आली आणि धान उत्पादकांचं सुद्धा 40% नुकसान झालं. त्यांना मातीमोल दराने ते भाव त्याला मागणी होत आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये संकटात सापडलेला शेतकरी होरपळत असताना तुम्ही नियम, निकष आणि जार अशी भाषा करत असता. आम्ही हे केलं, तिपट दिलं, दिले कुठे? पैसे अजूनही मिळाले नाही. मागच्या वर्षीचे आपल्याला अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाही. मागच्या वर्षीचे शेतकरी सन्मान योजनेचे पैसे अनेक शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. तुम्ही प्रमाणपत्र वाटला, जळगावच्या शेतकऱ्यांचे मी 50 प्रमाणपत्र दाखवेल. काय सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचे पैशाचे, महात्मा ज्योतिबा फुलेचे प्रमाणपत्र दिले. तू शेतकरी पालकमंत्र्यांनी वाटले की शेतकरी राजा तू कर्जातून मुक्त झालास. ते प्रमाणपत्र मिळालं अध्यक्ष महोदय. या प्रमाणपत्राची कॉपी माझ्याकडे आहे, त्यांनी दिलेल्या पत्राची कॉपी माझ्याकडे अध्यक्ष महोदय. पण त्यांचं कर्ज अजूनही मुख्यमंत्री महोदय झालं, माफ केलं गेलं नाही. कशाला ऊर ठोकून घेताय, ऊर बदलून घेताय? कशाला पाठ थोपटून घेताय फुकटाची? देणं होत नसेल तर कशाला बोलायचं? केवळ घोषणा घोषणा घोषणा. घोषणाच्या पलीकडे त्या शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नसेल तर तुमच्याकडे शेतकरी कोणत्या दिशेने बघणार आहे, कोणत्या विचाराने बघणार आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आली अध्यक्ष महोदय. म्हणून हा शेतकरी होरपळत असताना तुम्ही निकष सांगू नका, मोठमोठे जी आर सांगू नका. कोणासाठी जी आर करताय? हे जी आर दोनही काढलेत. एक दुष्काळ सदृश्य परिस्थिती, काय मिळणार आहे याच्यात? तुम्ही म्हणता आम्ही बघतोय, तुम्ही घोषणा कराल, तुम्ही उत्तर द्याल याचं की ज्या पद्धतीनं 40 तालुक्यांना जी काही मदत मिळणार आहे ती तर तोटकी आहेच, पण 1021 की 40 जे काही मंडळ आहेत त्यांना किती मदत देणार आहेत हे सुद्धा आम्ही बघणार आहोत. की तुम्ही देणार. पहिल्यांदा तर सरकारने हात वर केले, केंद्र सरकार देणार नाही, त्यामुळे आमच्याकडे पैसा नाही. आज राज्य पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. 7,000 कोटीचं कर्ज, 7 लाख कोटीचं कर्ज आलंय. पगारांचे कर पैसे नाहीत. ठीक आहे, तुम्ही द्याल, घोषित कराल, पण ते सरकार म्हणून तुम्ही घोषित करत असताना प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत. अशा प्रकारची आमच्या अध्यक्ष महोदय मागणी आहे. तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागत आहे. तरी तुम्ही देखील उजळ मात्याने फिरताय. उरली सुरली थोडी शिल्लक असेल तर शेतकऱ्याला लवकरात लवकर शिल्लक असेल तर थोडासा उजळ मात्याने फिरताय. थोडाशी लाज लज्जा म्हणून मी म्हणालो नाही, कारण वारंवार करणं उचित नाही. पण तुम्ही शेतकऱ्यासाठी ठोस मदत जाहीर करावी. कांदा, धान, संत्रा याची निर्यात बंदी उठवावी. कापूस, सोयाबीनला हमी भावापेक्षा अधिक दराने भाव द्यावा. इथेनॉलवरची बंदी, दुधाचे दर पाडणे, बोगस बियाणाकडे दुर्लक्ष करणे, अशा शेतकरी धोरणामुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. आसमानी संकटाबरोबर सुलतानी संकट सुद्धा आज महाराष्ट्रावर शेतकऱ्यावर घोंगावते अध्यक्ष महोदय. म्हणून आमची मागणी आहे, आजच्या या चर्चेनुसार महाराष्ट्रातील शेतकरी तुमच्याकडे डोळे लावून बघतोय. आमच्या बळीराजा बघतोय की आमच्या पदरात काही मिळेल, या संकटातून आम्हाला मुक्ती मिळेल, अशी जी त्यांची आशा आहे. म्हणून पिकाच्या वर्गवारीनुसार मागणी क्रमांक 1, पिकाच्या वर्गवारीनुसार आपण मदत जाहीर करावी. सरसकट दुष्काळ जाहीर करावा. बागायतीसाठी 1 लाख रुपये प्रति हेक्टर मदत करावी आणि जिरायतीसाठी 50,000 रुपये आणि सर्व पिकासाठी पीक विमा संपूर्ण दिला गेला पाहिजेत. त्यानंतर सुद्धा वीज बिल सुद्धा पूर्णतः माफ केले गेले पाहिजेत. तुम्ही पीक कर्जाचं पुनर्गठन करताय, ते बिनव्याजी असावं. त्यानंतर बँका व्याज आकारते, ते सुद्धा बिनव्याजी असावं, अशी आमची मागणी आहे. या संपूर्ण परिस्थितीमध्ये खर तर आज राज्यातील शेतकऱ्याला जगवायचं असेल तर सरकारने बाकी कामं बाजूला करा, विकासाची कामं बाजूला करा, मोठमोठे टेंडर काढून कमिशनखोरी बंद करा, पण शेतकऱ्याला मात्र कर्जातून मुक्त करा. तर हा शेतकरी आता आत्महत्येपासून वाचेल, नाहीतर हा शेतकरी बळीराजा गेला शिल्लक राहणार नाही. ही मागणी मी सरकारकडे करतोय आणि त्वरित या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी घोषणा करावी, या उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करतो अध्यक्ष महोदय. आणि आपण मला आसमानी संकटाबरोबर तुमच्या सुलतानी संकटामुळे शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकरी आत्महत्येचं पाप तुमच्या माथी पडलेलं आहे. त्यातून मुक्ती मिळवायची असेल तर या उपाययोजना घोषित कराव्यात आणि मदत द्यावी, अशी विनंती करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद आपण संधी दिल्याबद्दल.
लवकर संपवलं म्हणून. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपस्थित केलेल्या आणि सत्तारूढ पक्षाकडून उपस्थित झालेल्या प्रस्तावाबद्दल या ठिकाणी माझे मत मांडण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर किती मोठं संकट आलंय ते सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारमध्ये शेतकरी बांधवांच्याकडे दुर्लक्ष करणं आणि वेगवेगळ्या मोठ्या कार्यक्रमात इव्हेंटमध्ये गुंतून राहणं हे गेल्या 3-4 महिन्यात आम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ट्रिपल इंजिनचं सरकार म्हटल्यावर लोकांना वाटलं होतं की फार चांगली प्रगती होईल. तिसरं इंजिन जोडल्यावर अधिक वेगाने सरकार चालेल अशी अपेक्षा होती. पण ट्रिपल इंजिनच्या ऐवजी ट्रबल जरा जास्त वाढले असं एकंदर सरकारकडे बघताना आम्हाला दिसतंय. अध्यक्ष महोदय, आपण 8 महिन्यात राज्यभरात एवढा भयंकर दुष्काळ आहे. अनेक ठिकाणी मला माहिती आहे मी जोरात बोलावं सरकारच्या विरोधी ही तुमची मनापासून इच्छा आहे. ते हळूहळू होईल. ते एक 10 मिनिटं थांबा. मुख्यमंत्री महोदय, मला आपल्या सरकारमधल्या मंत्रिमंडळातील एक सदस्य सांगतात जरा जोरात सरकारच्या विरोधी बोला. जोरात. नाही हे आता तुम्हाला बरं वाटावं म्हणून म्हणतायत, पण ऍक्च्युअली त्यांची भावना मी तुमच्या विरोधी जोरात बोलावं अशीच दिसते. 8 महिन्यापासून राज्यभरात भयंकर मोठा दुष्काळ आहे. विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत आणि दुष्काळ जाहीर करून शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचं काम सरकारने करायला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, दुष्काळ जाहीर करताना देखील दुजाभाव सरकारने दाखवलाय. अर्धवट दुष्काळ जाहीर करून तोंडाला पानं पुसण्याचं काम महाराष्ट्रात सरकारने वेगवेगळ्या भागात केलंय. दुष्काळ जाहीर केला तरी अर्धवट. अनेक तालुके दुष्काळग्रस्त यादीतून अध्यक्ष महोदय या सरकारने वगळले. अनेक ठिकाणी आज पाण्याची तीव्र टंचाई आहे. जनावरांचा चारा उपलब्ध नाही. शेतीला तर पाणी नाहीच नाही, पण विहिरी पण कोरड्या पडलेल्या आहेत. अनेक गावात ही परिस्थिती आहे, पण सरकार मात्र याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, वरुण राजाला कीव आली नाही, पण असं अपेक्षा होती की सरकारला तरी पाझर फुटेल, पण सरकारलाही पाझर फुटला नाही. आणि अध्यक्ष महोदय, सरकार महाराष्ट्रात दुष्काळाला तोंड देत असताना सरकार व शेतकरी अध्यक्ष महोदय अवकाळी पावसानं देखील घाला घातला. अवकाळी पावसानं गारपिटीनं झोडपून काढलं. एवढ्या मोठ्या मोठ्या गारा पडल्या. अध्यक्ष महोदय, मी नाशिक जिल्ह्यात एका शेतकऱ्याच्याकडे गेलो होतो. त्याचा मृत्यू गारा पडल्यामुळे झाला, शेतात काम करत असताना झाला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये 3,93,000 अधिक हेक्टरवर शेतीचं नुकसान झालंय. सर्वाधिक नुकसान यवतमाळ जिल्ह्यात झालंय. तिथं 1.25 हेक्टर पेक्षा जास्त शेतीचं नुकसान झालंय. हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, सांगली वेगवेगळ्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय नुकसान झाले. 22 जिल्ह्यामध्ये शेतीला अवकाळी पावसाचा फटका बसलाय आणि त्यात तूर, हरभरा, कापूस, गहू, भाजीपाला, फळ पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, सरकारने इथं बसून पंचनामा करा एवढ्या सूचना दिल्या, पण सरकार अजून प्रत्यक्षात ग्राउंडवर उतरलेलं नाही. अनेक ठिकाणी पंचनामे सुरू नाहीत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आता तातडीची मदत वाटायला सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण सरकारकडे अजून आकडेवारी एकत्रित आलेली नाही आणि म्हणून किती कोणाला मदत द्यायची याचा देखील तपशील सरकारने स्पष्टपणाने सांगितला नाही. अध्यक्ष महोदय, बळीराजा अवकाळी आणि गारपिटाचा मारा सहन करतोय,
पण अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षातले मंत्री शेजारच्या राज्यात प्रचारात गुंतलेले होते. अध्यक्ष महोदय, इतर राज्यामध्ये प्रचार करायला आमची हरकत नाही, पण इथं आपला संसार फाटायला निघालाय आणि दुसऱ्याचा संसार जोडायला आपले मंत्री महाराष्ट्राच्या बाहेर पडतायत. हे चित्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बरं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तुमचा तिकडे विजय झाला, आनंद आहे, पण तिथं मोदी साहेबांची स्वतःची इमेज असल्यामुळं तुम्ही तिकडे जायची गरज नव्हती. तुम्हाला कोण विचारतो तिकडे? मोदी साहेबांचा जो करिश्मा आहे त्याच्यावर तुमचा विजय. मी समजू शकतो मुख्यमंत्री महोदय प्रचाराला गेले, एक दुसरे उपमुख्यमंत्री प्रचाराला गेले, तिसरे उपमुख्यमंत्री प्रचारालाच गेले नाही. तेच म्हणतोय मी. त्यामुळे हेच मी यांना सांगतोय, ह्यांनी जाऊन काय फरक पडतो? दादांना जे कळलं ते तुम्हाला अजून कळलेलं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा संसार फाटलेला आहे आणि सरकारला अध्यक्ष महोदय त्याच्याकडे बघायला वेळ मिळाला नाही. मागचा हंगाम वाया गेला, हाही हंगाम वाया जाण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाचा बोजा त्याच्या डोक्यावरचा वाढतोय. मुलींचं लग्न असेल, शिक्षणाची फी भरायची असेल, कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, अनेक प्रश्न महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याच्या समोर यक्षपणानं आज उभे आहेत. अध्यक्ष महोदय, त्याला दिलासा द्यायला आम्ही पीक विमा काढला. कृषी मंत्री हजर असते तर बरं झालं असतं, पण पीक विमा अध्यक्ष महोदय हा शेतकऱ्याला आशेचा किरण. सरकारने पुढाकार घेतला आणि सांगितलं तुम्ही 1 रुपया भरा, बाकीचा सगळा प्रीमियम आम्ही भरतो. शेतकऱ्यालाही बरं वाटलं, अरे वा. पण आता अध्यक्ष महोदय, तू 1 रुपया भरलेला आहेस, तुला काय पैसे द्यायचे? ही पीक विमा कंपन्यांची सरकारकडे बघतानाची दृष्टी आहे. सरकारकडे, शेतकऱ्याकडे बघताना. आणि सरकारने प्रीमियम हजारो कोटी रुपये दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, देशामध्ये कुठलीही पीक विमा कंपनी कधी बुडलेली आहे, तोट्यात गेलेली आहे, कधी ऐकलं का? तुम्ही जर प्रीमियम 10,000 कोटी रुपये गोळा केला तर ती कंपनी बारकाईने लक्ष ठेवते आणि 2-2.5 हजाराच्या पेक्षा जास्त परतावा देत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे पीक विम्याचं गणित जे आहे ते नेहमी सरकारला आणि शेतकऱ्याला तोट्यात घालणार आहे. आम्ही फार मोठ्या उत्साहाने जाहीर केले, 1 रुपयात तुम्हाला पीक विमा काढून देतो. शेतकरी आनंदला, पण प्रत्यक्ष प्रीमियम भरून सी सेवा मिळत नव्हती, ती आता 1 रुपयात काय मिळणार? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या पीक विमा कंपन्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची लुबाडणूक केलेली आहे आणि पीक विम्याचा, बोगस पीक विम्याचाही प्रचंड सुळसुळाट आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही एक मोर्चा जळगावला, नाशिकला, अमरावतीला काढला आणि अध्यक्ष महोदय, तिन्ही भागात फिरत असताना एक गोष्ट कॉमन जाणवली की म्हणजे पीक विमा. अवकाळी गारपीट या कारणामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रीमियम भरून देखील पीक विमा मिळाला नाही. काही ठिकाणी 1 रुपया, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये असे पीक विमा मिळाले. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने खास करून कृषी मंत्र्यांनी घोषणा केलेली की दिवाळीच्या आधी पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळेल, नाही तर आम्ही दिवाळी करणार नाही. कृषी मंत्र्यांनी सांगितलं, दिवाळीच्या आधीची घोषणा होती साहेब. आणि अध्यक्ष महोदय, माझ्याकडे माहिती आहे की आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी किती लोकांना किती पैसे दिले. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, पीक विमा अग्रिम सरकारकडून मिळत असताना सरकारकडून माझ्याकडे माझ्याच भागातलं उदाहरण आहे. अध्यक्ष महोदय, 1 एकर सोयाबीन क्षेत्रासाठी नुकसान भरपाईची रक्कम मुख्यमंत्री महोदय 16,000 रुपये. नुकसान भरपाईच्या जोखीम स्तर संरक्षित रकमेच्या 70% इतका आहे. 1 एकर संरक्षित रक्कम 16,000ची 70% प्रमाणे 11,200 रुपये होते. 11,200च्या 25% अग्रिम प्रमाणे 1 एकर नुकसान झाली तर भरपाई 2800 रुपये व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पण माझ्याकडे ऐतोडे बुद्रुक नावाच्या गावात सुरेश गायकवाडच्या सारख्या शेतकऱ्याला 2 एकरासाठी 1,074 रुपये, 3 एकर क्षेत्रासाठी श्रीराम मोरे ढगेवाडीचा शेतकरी आहे, त्याला अध्यक्ष महोदय 3 एकरासाठी 940 रुपये मिळाले. अध्यक्ष महोदय, सौरभ पाटील म्हणून एक शेतकरी आहेत ऐतोडे बुद्रुकला, 3 एकरासाठी 917 रुपये. ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या सोयाबीनसाठी 2800 रुपये गुणिले 2 एवढे किंवा 2800 रुपये गुणिले 3 एवढी रक्कम मुख्यमंत्री महोदय मिळायला पाहिजे होती. अध्यक्ष महोदय, या ऐतोडे बुद्रुक परिसरातील 8-10 गावांनी अध्यक्ष महोदय
आता फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा आणि संघर्ष करण्याचा विचार आणि निर्णय घेतलेला आहे, तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. कारण सरकारकडून न्याय मिळत नाही अशी भावना अध्यक्ष महोदय झाली आहे. त्यामुळे शेतकरी कृषी मंत्र्यांनी सांगितलं दिवाळीच्या आधी तुम्हाला अग्रिम देतो. दिवाळीच्या आधी मुख्यमंत्री महोदय नाही मिळाला अग्रिम. मुख्यमंत्री महोदय तुमच्या सगळ्यांची आपल्या सगळ्यांची दिवाळी झाली, पण जो पीक विम्यावर अवलंबून असणारा शेतकरी आहे त्याला अग्रिम मिळाला नाही. हीच परिस्थिती जळगावला, हीच परिस्थिती नाशिकला, हीच परिस्थिती अमरावतीला, हीच परिस्थिती नागपूर भागातल्या शेतकऱ्याच्या माथी पडलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी यातही लक्ष सरकारने ताबडतोब घातलं पाहिजे अशी माझी सरकारला आग्रहाची विनंती आहे. अध्यक्ष महोदय बी बियाणं बोगस, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, त्याच्यातही काही हे आहे. अध्यक्ष महोदय आता कृषी मंत्र्यांनी एक फतवा काढलेला आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्ही याच्यात लक्ष घाला. त्यांनी सांगितलेलं आहे की गावोगावी जी तरुण मुलं बियाणं विकतात, खतं विकतात, त्यांनी जर भेसळयुक्त खतं किंवा बोगस बियाणं विकलं तर त्या दुकानदारांना आपण अटक करणार किंवा त्याच्यावर कारवाई करणार. करायला हरकत नाही, पण कुणावर? कंपन्यांच्यावर. त्यांनी जर सांगितलं की मी ह्या कंपनीतनं हे बियाणं आणलंय, या कंपनीतनं खत आणले, तर त्या कंपनीच्या कॉलरला धरा ना. गावागावात आपली तरुण मुलं, काही व्यवसाय नाही, नोकऱ्या नाहीत, बेकारी वाढलेली आहे, त्या ठिकाणी दुकानं चालू करतात. आता त्यांच्या मागे तुम्ही भोंगे लावायला लागला, तुमचे अधिकारी त्यांच्या दारात जाऊन उभे राहिले तर वसुलीशिवाय दुसरं काय होणार? आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय तुम्ही यात लक्ष घाला. महाराष्ट्रातल्या गावोगावी जी दुकानं तरुण मुलांनी खत विक्रीची, बियाणं विक्रीची, औषध विक्रीची काढलेली आहेत, त्यामध्ये त्यांच्यावर त्यांनी एकत्रित येऊन आंदोलन करायला सुरुवात केली. माझं म्हणणं आहे की अध्यक्ष महोदय त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करा आणि त्याला मोकळं करा. त्याच्यावर वसुली कुठून चालू होणार नाही हे बघण्याचं काम करा. अध्यक्ष महोदय दिंडोरीत तुम्ही कुठल्याही दुकानदाराला विचारा खत विक्रीला, त्याने नाही तुम्हाला सांगितलं तर माझं नाव बदलू पाहिजे तर, पण तो म्हणेल की हे बना, हा कायदा आमच्याकडे नाही, जी कंपनी आहे त्याला पकडा, आम्हाला कशाला पकडताय, ही भावना आहे. आता रोगराई पसरलेली आहे, सोयाबीन, गहू याच्यावर रोग पडलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना पाठवून ताबडतोब सरकारने पंचनामा केला पाहिजे. मध्ये जनावरांच्यावर लंपी आजार आला होता, सरकारनं लवकर पावलं उचलली नाहीत, अनेक जनावरांना जीव गमवावा लागला. दुप्पट हमी भाव पोकळ घोषणा ही एक मोठा कार्यक्रम आपला चालू आहे. आता दुप्पट हमी भाव देऊ वगैरे झालं. आता शेवटी आम्ही सगळेच हिंदू आहोत, हिंदू धर्मात आपण खोटं बोलत नाही, पण आपण दुप्पट तुम्हाला परतावा मिळेल म्हणून घोषणा केली, ती खरी अजून ठरलेली नाही असं अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय खर्च एका बाजूने वाढतोय, बियाणांच्या किमती वाढतायत, खताच्या किमती वाढतायत, डिझेलचा दर वाढलेला आहे आणि हमी भाव मात्र अध्यक्ष महोदय मिळत नाही. ही दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय कांद्याचे दर वाढले. मध्ये अध्यक्ष महोदय कांद्याच्या निर्यातीवर सरकारने 40% टॅक्स बसवला. निर्यातीवर असं कधी असतं का? महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या निर्यातीवर टॅक्स बसवण्याचं काम झालं भारतामध्ये, त्यात कमी पडलं म्हणून परवा अध्यक्ष महोदय कांदा निर्यातीला 100% बंदी केली. असं कुठं असतं का? जो कष्ट करणार आहे, तुम्ही टाटा बिर्लाच्या निर्यातीवर काही बंदी कधी कशाची आणत नाही. बाबा देशात स्टीलचं उत्पादन, कोळसा शॉर्टेज आहे, आता जरा निर्यात जरा कमी करा कधी म्हणता का? पण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामधल्या शेतकऱ्याच्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली. अध्यक्ष महोदय आज स्वतः खुद्द आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब चांदवडला जाऊन कांदा निर्यातीच्या केंद्र सरकारच्या बंदीच्या विरोधात त्या ठिकाणी मोर्चा काढायला गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीने वाढून द्यायचं नाही हे या सरकारचं धोरण आहे. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपण थोडासा बारकाईने जर बघितलं तर अध्यक्ष महोदय एक आपले मंत्री दादा भुसे होते, ते म्हटले परवडत नसेल तर कांदा खाऊ नका. खानदेशामध्ये अध्यक्ष महोदय गेलो तर कापसाला हमी भाव मिळाला नाही. इथं बसलेले आमचे महाजन साहेब गेले, त्यांनी कितीतरी वर्षापूर्वी 7,000 रुपये दर मिळाला पाहिजे सांगितलं. मागच्या वर्षी आमचं सरकार तुमचं सरकार मधल्या काळात 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळाले. आज 6,000 रुपयाच्या वर कापसाला दर नाही. म्हणून शेतकरी मागणी करतोय
की किमान मागच्या वर्षी एवढा तरी दर देण्याची काहीतरी यंत्रणा करा. तुमचे केंद्र सरकारचं इंटरव्हेन्शन करून तुम्ही कापूस खरेदी करण्याची केंद्र चालू करा. पण त्या दृष्टीने सरकार कोणतीही पावलं उचलत नाही आणि म्हणून बाजारातला कापसाचा दर पडतोय. 100-150 जिनिंग कंपन्या बंद आहेत, जिनिंग फॅक्टऱ्या बंद आहेत. आणि अध्यक्ष महोदय, फार प्रचंड मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या ठिकाणी महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारच्या धोरणामुळे एक आसमानी आणि दुसरं सुलतानी, ते सुलतानी संकट वाढवण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार करतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रातल्या सरकारकडून प्रत्येक जण आलटून पालटून दिल्लीला जातो. कधी मुख्यमंत्री जातात, कधी एक उपमुख्यमंत्री जातात, कधी दुसरे उपमुख्यमंत्री जातात. आणि अध्यक्ष महोदय, ह्या सरकारच्या कडून काही प्रश्न सुटतील दिल्लीला गेल्यावर असं आम्हाला वाटतं. पण त्या अंतर्गत प्रश्नांसाठी जात असतील. या सगळ्या प्रश्नांसाठी कांद्याची निर्यात बंदी बद्दल ताबडतोब गेलं पाहिजे. उद्या ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करणारी केंद्र सरकारने धोरण जाहीर केलं, इन्सेंटिव्ह दिले, इंटरेस्ट फ्री लोन दिलं किंवा इंटरेस्ट सबसिडाईज केलं. आणि अध्यक्ष महोदय, सरकारचं धोरण नितीन गडकरी देशभर फिरून सांगतायत की आम्ही या देशामध्ये पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रित करतोय, कोट्यावधी रुपयाचं परकीय चलन वाचवतोय, शेतकऱ्याला दिलासा देतोय. त्या धोरणात खोडा घालायचं काम काल परवा नितीन गडकरी साहेब त्या बैठकीला नसताना करण्यात आलं. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, देशातल्या इथेनॉल, ऊसाच्या रसापासून इथेनॉल घ्यायला टोटल बंदी केली. म्हणजे घोषणा करायच्या, लोकांना कोट्यावधी रुपयाला सहकारी साखर कारखान्यात गुंतवणूक करायच्या. आणि तुम्ही एक दिवस तुम्हाला बरं वाटलं, आता साखरेच्या किमती वाढतायत, निवडणूक येणार आहे, साखरेच्या किमती मर्यादित ठेवायच्या. अध्यक्ष महोदय, देशात साखर एवढी आहे, काही चिंता करायची गरज नाही, दर वाढवण्याची गरज नाही. पण उत्पादन खर्च जर तुम्ही एवढा वाढवलेला असेल तर मग साखरेची किंमत 40-42 रुपये गेली तर नाईलाज आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सरकारने शेतकऱ्याला अडचणीत आणायचं ठरवलंय. आपल्या केळी बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होतात, संत्र या भागातली बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होतात. बांगलादेश एवढा देश, आपला सगळ्या आपण विश्वगुरु होतोय, पण शेजारच्या बांगलादेशला दम देऊन सांगत नाही की टॅक्स जरा कमी करा म्हणून. कधी वेळ मिळालाय का की शेजारच्या बांगलादेशला संत्र्यावरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचा, केळीवरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचा, द्राक्षावरचा आयात कर कमी करा म्हणून सांगायचं कधी संधी मिळाली आहे? कधी एखादा बातमी वाचली आहे कधी? अध्यक्ष महोदय, शेजारचे राज्य आपल्या देशातनं निर्यात होणाऱ्या शेतीमालावर कर बसवायला लागले. बसवायला त्यांचा अधिकार आहे, मला नकार नाही. पण आपली एवढी मोठी ताकद आहे देशाची, आपण थोडंसं प्रेशर करून आपल्या शेतकऱ्यांना न्याय करायला 88 रुपयाचा किलोला असणारा आयात कर 40 रुपये किलो करायला काय हरकत आहे? सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं की जे काही खर्च आला असेल त्याच्यातले 50% आम्ही बेर करू. कधी सगळी निर्यात संपल्यावर निर्यात उत्सुक शेतकरी गप्प बसला, स्थानिक बाजारात माल त्यांनी विकला आणि मग साहेबांनी डिसेंबर महिन्यात जाहीर केलं आम्ही असं कोणी पाठवलं असेल तर आम्ही त्याला सबसिडी देऊ. अध्यक्ष महोदय, त्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामुळं आत्महत्येचं प्रमाण अध्यक्ष महोदय विदर्भात 1584 शेतकऱ्यांनी गेल्या काही महिन्यामध्ये आत्महत्या केल्या. मराठवाड्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली, बैठकीतून शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती. मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्येचं अध्यक्ष महोदय प्रमाण आहे. काही महिन्यामध्ये बीड जिल्ह्यात एकट्या कृषी मंत्र्यांचा जिल्हा आहे, 186 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 186 शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यात आत्महत्या केल्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 200हून अधिक आत्महत्या झाल्या आहेत. 1 जुलै 22 पासून 30 ऑक्टोबर 23 पर्यंत राज्यातील 3727 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यात हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. मध्ये अवकाळी पाऊस झाला, जळगाव, जामनेर, रावेर, सावदा, बोदवड, भुसावळ जोरदार केळी पिकाचं नुकसान झालं. 40गाव मध्ये वीज पडून जनावरांचा मृत्यू झाला. एका जळगाव जिल्ह्यात 31.8 मिलीमीटर पाऊस 24 तासात झाला. अध्यक्ष महोदय, त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती जळगाव जिल्ह्यात जी आहे आणि शेतकऱ्यांच्या मागण्या, केळीचे टोपे घेण्यासाठी शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मिळावं ही शेतकऱ्यांची मागणी आहे. केळी निर्यातीसाठी
रेल्वेचा बनाना वॅगन हा विशेष डबाच आता बंद केलेला आहे. बनाना वॅगनचा डबाच बंद केलाय. शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढल्या, तो जरा डबा चालू पुन्हा करावा. केळीवरील सीएमबी ग्रस्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी. अध्यक्ष महोदय, गेली 2 वर्ष कापसाला 7,000 दर मिळाला नाही. मी मगाशी सांगितलं किमान 14,000 रुपये कापसाला दर द्यावा ही त्यांची मागणी आहे. बोंडअळी आणि लाल्या रोगाचं कापसावरील रोगाचे पैसे त्वरित मिळावेत ही शेतकऱ्यांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरलेली पोखरा योजना सरकारने पुन्हा चालू करावी ही देखील अध्यक्ष महोदय मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आज मला बरं संधी आहे, सन्माननीय अर्थमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत. ते पहिल्यांदा अर्थमंत्री ज्यावेळी 19 साली आमचं सरकार असताना झालं त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की 2 लाखाच्या वर ज्याचं कर्ज आहे त्यालाही आम्ही कर्जमाफीची योजनेत आणू. आज संधी आहे त्यांना, पुन्हा एकदा त्यांना अर्थमंत्री पद मिळालेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या 2 लाखापेक्षा जास्त कर्ज ज्यांचं आहे त्यांच्यासाठी ही योजना त्वरित लागू करावी. आणि कर म्हणजे काय त्यांनीच घोषणा केलेली आहे. आम्ही सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर की 50,000पर्यंत रेग्युलर कर्ज भरणारा जो शेतकरी आहे त्याला 50,000 रुपयापर्यंत आम्ही कर्ज अनुदान देऊ. अध्यक्ष महोदय, काही भागात मिळालेलं नाही असं मी म्हणणार नाही, पण जवळपास 60-70% लोकांना मिळालेलं नाही. मी थोडीशी माहिती घेतली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाचं अनुदान द्यायची घोषणा आपली 2019-20 सालाची. आज 23 साल आहे, 24 साली निवडणूक आहेत. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत 2 लाखाच्या वरच्या शेतकरी जे कर्जात अडकलाय त्याला सोडवण्याची एक योजना या अधिवेशनात त्यांनी जाहीर करावी. आणि दुसरी मागणी आहे ती म्हणजे 50,000चं अनुदान ज्या ज्या जिल्ह्यामध्ये देण्याचं सरकार अपयश ठरलंय ते जिल्हे उडकून त्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्यांनी ताबडतोबीनं मदत करावी आणि 50,000चं अनुदान त्यांनी द्यावं एवढी विनंती या निमित्तानं मी करतो. अग्रिम शेतकऱ्यांचं दादा लक्ष घाला तुम्ही ह्याच्यात. अग्रिम करताना जी अमाऊंट त्या इन्शुरन्स कंपनीने दिली पाहिजे ती एक सोयाबीनसाठी 2800 रुपये एकरी होते, त्याच्याऐवजी 1000 आणि 800-900 रुपये हे एकरी देण्याचं काम या इन्शुरन्स कंपन्यांनी केलंय. या इन्शुरन्स कंपन्यांच्यावर कोणाचाही अंकुश नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्या वाळवे तालुक्यासारख्या तालुक्यात ऐतोडे बुद्रुकसह चिकुर्डे मंडल मधल्या 10 गावांनी अध्यक्ष महोदय त्या दुष्काळाच्या यादीत दुष्काळ सदृश यादीतून वगळलं म्हणून त्या सगळ्यांनी तीव्र लढा उभा करण्याचं ठरवलं. अध्यक्ष महोदय, दुष्काळाची फार मोठी तीव्रता आहे. आणि शेवटचा मुद्दा मी मांडून माझं भाषण संपवतो. द्राक्ष बागायतदार जसा तुमच्या जिल्ह्यात आहे तसा माझ्या जिल्ह्यात आहे. द्राक्ष बागांना काही भेटी मी दिल्या. उद्ध्वस्त झालेला आहे नाशिक जिल्ह्यातला द्राक्ष बागायतदार आणि आमच्या सांगली जिल्ह्यातला आमच्या सुमनताईंच्या मतदारसंघातला तासगाव, कवठेमंकाळ, मिरज, खानापूर या भागातला द्राक्ष बागायतदार या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. 3-3, 4-4 लाख रुपये त्याला द्राक्ष बाग लावायला खर्च येतो. आज मी चांदवडच्या भागात, नाशिकच्या भागात गेलो तर द्राक्ष बागायतदार कुऱ्हाड घेऊन हेच तोडायला लागला होता. म्हटलं अरे असं का करतोय? नाही म्हटलं आता बाद झालं. म्हटलं काय कोणाची मदत नाही वगैरे वगैरे वगैरे. माझी सरकारला विनंती आहे की सगळ्या शेतीमालाला सेम ट्रीटमेंट देऊ नका. मग उत्पादन खर्च काय आहे याचा तारतम्यानं विचार करा. बनकरांच्या निफाड तालुक्यातल्या द्राक्ष बागाला जर 3 लाख 4 लाख रुपये खर्च येत असेल तर तोच दिंडोरीच्या शेतकऱ्यालाही येतो आणि तोच सुमनताईंच्या आमच्या तासगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यालाही तेवढाच खर्च येतो. मग एवढे गुंतवणूक केली, 4-5 वर्षाची बाग असेल, बाग झाड याच्यासाठी वेगळी ट्रीटमेंट करा. आणि एखाद्याचा या गारपिटीमुळं जर त्याची बागच उखडून गेली तर त्या अँगल वगैरे बाकी त्यासाठी किमान काही ना काही नुकसान भरपाई द्या. आज माझी विनंती आहे सरकारला की शेवटी याच्यात राजकारण नाही, आम्हाला काही तुमच्याकडून हे नाही आहे, पण अध्यक्ष महोदय द्राक्ष बागायतदारांनी काढलेलं कर्ज माणसं उद्ध्वस्त व्हायला लागली, रडायला लागलेली आहेत. सतत गेल्या 2-4 वर्षात अनेक वेळा ही संकट आली. म्हणून माझी सरकारला विनंती आहे त्याला तुम्ही वर बसून, तुम्ही ती खुर्ची आता माझं भाषण होईपर्यंत सोडू नका. तुम्ही वर बसून माझ्या म्हणण्याला पाठिंबा कसा देऊ शकता तर तुम्ही सरकारला आदेश देऊ शकता आणि सरकारला सांगा
की द्राक्ष बागायतदाराला जर 4 लाख रुपये खर्च येत असेल आणि त्याची सगळी बाग उखडली असेल तर किमान 2 लाख रुपये त्याला नुकसान भरपाई द्या, त्याच्यावरचं कर्ज माफ करा. कर्ज माफ करायला तुम्हाला झेपत नसेल तर त्याचे काही हप्ते बांधा, त्याच्यावरचं व्याज फ्रीज करून टाका. काही ना काही उपाययोजना छोटासा अजितदादा एक छोटा गट शेतकरी आमदारांचा आणि काही तज्ञांचा करा आणि ताबडतोब महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या आणि इतर ठिकाणी जिथं द्राक्ष बागायतदार आहे त्या सर्व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला या अवकाळी पावसाच्या संकटातून सोडवण्यासाठी त्याला मदत करा. केळीच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या, कांद्याच्या शेतकऱ्याला वेगळं पॅकेज द्या. देशातली कांदा निर्यात ताबडतोब तुम्ही आता ऊसाच्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडे जर जाऊन भेटणार असाल तर त्याबरोबर कांद्याचाही प्रश्न घेऊन जावा आणि कांद्याच्या निर्यातीची बंदी उठवायला केंद्र सरकारला लावा. शेवटी स्टीलचे दर वाढले, सिमेंटचे दर वाढले तर महागाई होते, हे राहिलं बाजूला. कांद्याचा दर वाढला, साखरेचा दर वाढला, केळीचे दर वाढले आणि गव्हाचे आणि तांदळाचे दर वाढले की देशात महागाई होते. ही सायकॉलॉजी बंद करा. मला आठवतं की शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना कांद्याचे दर वाढले, देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली. ते म्हटले काही हरकत नाही, पण देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात पैसे जाण्यासाठी आम्ही याच्यात काही करणार नाही. शेवटी देशातल्या सगळ्यांनी त्यांच्यावर टीका केली तरी शेतकऱ्याची बाजू त्यांनी सोडली नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की केंद्र सरकारला राज्य सरकारने ठणकावून जाऊन सांगितलं पाहिजे तुमच्या पहिल्या 3 नंबरचे सगळ्यांचे संबंध दिल्लीत 1 आणि 2 नंबरशी फार चांगले जर असतील तर या तुमच्या तिघांच्या दिल्लीतल्या स्थानाचा वापर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं हित जोपासण्यासाठी करा. आणि म्हणून मी या ठिकाणी वडेट्टीवार यांनी मांडलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. सन्माननीय सावरकर साहेब. महोदय, अल्पकालीन चर्चा उपस्थित करताना विरोधी पक्षांची चर्चेची मागणी होती आणि सत्ताधारी पक्षाने मागणी केली. अपेक्षा ही होती की विदर्भातले विजूभाऊ आणि सन्मान्य सदस्य जयंतराव हे शार्प बोलतील आणि त्यांच्या माध्यमातून का होईना शेतकऱ्यांना न्याय भेटेल. पण जयंतराव शार्प न बोलता तिखट बोलले. शेतकरी दिला सोडून आणि तुम्ही परप्रांतात का गेले तुम्हाला कोण विचारते तिथं. अरे बाबा, 132 देशांनी मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकलं तरी तुम्ही अजूनही त्याच्या बाहेर निघायला तयार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांचं त्या दिवशी आणि म्हणून त्यांनी अजून एक मुद्दा मांडला. इस्लामपूरच्या भागात कापसाचा मुद्दा त्यांनी मांडला. फार अन्याय होऊन राहिला. आता हेच मी तुम्हाला सांगणार होतो की मी त्यांची सुतगिरणी पाहायला गेलो होतो. एक दिवस त्यांच्या ट्रेनिंग घ्यायला जाणार आहे मी की जिथं कापसाचा बोंड पिकत नाही त्या पश्चिम महाराष्ट्रात सुतगिरण्या उघडतात कशात आणि चालतात कशात. आज 1 महिना आधी जो पाऊस यायला पाहिजे होता तो 1 महिना उशिरा पाऊस झाला विदर्भात आणि अतोनात नुकसान झालं. अल्पकालीन चर्चा जरी विरोधी पक्षांनी उपस्थित केली असेल, आम्ही त्याला समर्थन दिलं की चर्चा झाली पाहिजे. आणि याच्यातून अपेक्षित हे आहे की संबंधित अधिकारी इथं असले पाहिजे. इथं नसले तर वरच्या गॅलरीत तरी असले पाहिजे. याच्यातला एकही अधिकारी आजूबाजूला दिसत नाही. कृषी विभागाची विशेषतः आणि मदत पुनर्वसनचे की जे काही टिप्पणी लिहून घेतील दादा आहेत तर ते सांभाळून घेतील. आम्ही स्वतःला सांभाळायला सक्षम आहोत. कधी नव्हे ते अग्रिम पीक विम्याची रक्कम 25% द्यायला पाहिजे हा निर्णय शासनाने घेतला आणि पूर्ण महाराष्ट्रात जवळपास 49
लाख शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी यावर्षी अर्ज केलेला आहे. तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलं होतं की 1 रुपयाचा विमा करून काय होणार आहे, तर तुमच्या काळात 7 लाख लोकांनी पीक विम्याचं संरक्षण घेतलं होतं. आज 49 लाख शेतकऱ्यांनी पीक विम्याचं संरक्षण घेतलेलं आहे आणि त्याच्यापैकी 70-80% शेतकऱ्यांना या 25% अग्रिमचं वाटप दिवाळीपूर्वी सुरू झालं. आता जवळपास वाटप पूर्ण होत आलेलं आहे. अपेक्षा ही असते या चर्चेतून की शासनाच्या योजनेमध्ये उणिवा काय आहेत आणि आपण जेव्हा एखाद्या योजनेतली उणीव दाखवतो तेव्हा त्याच्यात करेक्टिव्ह ऍक्शन काय आहे हे विरोधी पक्षाने मांडलं पाहिजे. पीक विम्याच्या योजनेमध्ये शासनाची भूमिका अतिशय सकारात्मक आहे. कंपन्यांशी 3 वर्षाचं अग्रीमेंट करण्यात आलं. पीक विम्याचे 25% अग्रिम त्या कंपन्यांना शेतकऱ्यांना द्यायला आपण भाग पाडलं. ते 25% रक्कम काही शेतकऱ्यांना कंपन्यांनी नाही दिली. नियम असा आहे की राज्य शासनाने त्या कंपन्यांना पैसे दिले आणि ते कंपन्यांनी वितरित केले. जेव्हा कापणी प्रयोग होतील आणि त्या अंतिम कापणी प्रयोगामध्ये जर पीक विमा मंजूर झाला तर हे 25% ती कंपनी कापून शेतकऱ्यांना आपलं शासनाला पैसे परत करेल. आणि जर त्याच्यात आपण बसलो नाही तर शेतकऱ्यांना तर पैसे मिळाले आणि शासनाचे पैसे सुपूर्द झाले, असं साधारणतः ते धोरण आहे. अडचण एक आहे या धोरणामध्ये. कृषी मंत्री आहेत, कृषी मंत्र्यापेक्षा हे अधिकारी आहेत जे देशमुख साहेब तुमचं सरकार असताना हेच होते, आमचं सरकार असताना हेच आहेत. असं नव्हते असं नाही आहे, याच्यापेक्षा वाईट होते. आम्ही थोडंसं त्यांची ते संस्कृती बदलायचा प्रयत्न करून राहिलो तुमच्या वेळेची. एका तालुक्याला एक माणूस आहे फक्त पीक विमा कंपन्याचा. तो फोनही उचलत नाही, तो ऑनलाईन तक्रारीच्या गोष्टी करते आणि मग ठराविक 72 तासात तक्रार प्राप्त झाली नाही म्हणून अनेकदा शेतकऱ्यांना त्या पीक विम्यापासून म्हणजे मिड टर्म ऍडवायझरीचे पीक विमे असतात त्याच्यामध्ये त्यांना त्या गोष्टीपासून दुर्लक्षित करतात, वंचित राहतात. आणि म्हणून या अधिकारी करतात काय? माझ्या जिल्ह्यात 3 लाख शेतकरी कास्तकार आहेत आणि 4,37,000 हेक्टर शेती उत्पादनाखाली आहे अकोला जिल्ह्यात. 7 अधिकारी काम करतात फक्त. 8,500 रुपयाचा प्रीमियम जर शासनाने पीक विमा कंपन्यांना दिला असेल आणि हे जर 7 लोकांवर कारभार चालवत असतील ते कसं होणार आहे? आणि म्हणून संबंधित मंत्री, कृषी मंत्री असतील, आपले उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज या माध्यमातून विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष हा भेद बाजूला ठेवून माझी एक विनंती आहे सरकारला, अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत, की ह्या पीक विमा कंपन्या शेवटी काही असलं तरी नफा कमवण्यासाठी यांनी हा धंदा उघडलेला आहे आणि सरकारला 8,500 रुपये प्रीमियम देणेच आहे. पुढच्या वर्षी 10,000 कोटी रुपये होईल. हा धंदाच बंद करून टाकू आपण. स्ट्रेट अवे हे विमा कंपन्या बंद करून टाकायचे, यांचे कामं बंद करायचे, शासनाच्या मालकीची विमा कंपनी काढायची. नाहीतरी आपण शेतकऱ्याला 10-20 कोटीची मदत करतोच. ह्या विमा कंपन्या याच्यात असणारे ते कॉन्ट्रॅक्च्युअल पोरं, त्या पोरं 12वी पास आहे, कुणी कुणी काय, त्याला शेती माहित नाही, काय माहित नाही, 2 पावलं चालले त्याला घाम येते, वाह्यात सारखे ते बोलतात. ते कॉन्ट्रॅक्चर कंपनीवर कारवाई करू शकत नाही आणि आपण तर आयडेंटिफायच करूच नाही शासन. आणि म्हणून थोडं तुम्ही आम्ही याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटते अध्यक्ष महोदय आपण निर्देशित केले पाहिजे कृषी मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आपण सांगितलं पाहिजे की नफ्याचा धंदा हा बंद करून टाका. एक तर शासनाची विमा कंपनी काढा, पुढच्या वर्षी त्याच्या मार्फत द्या, जे काही नुकसान फायदा होईल ते आपण आपला सहन करू, तसंही 10-20 कोटीची आपण मदत करतो अशा पद्धतीनं करू. नाही तर पीक विमा हा काढूच नका. सरसकट आपण नुकसानीचा मोजमाप केलं पाहिजे, सरसकट पैसे दिले पाहिजे. दुसरी या पीक विम्यामध्ये फार मोठी अडचण अशी निर्माण झाली, गावात भांडणं सुरू झाले. सर्वेचे आदेश सरकारनं दिले की गावात रोजचे 200 फोन आम्हाला आले, भाऊ तो तलाठी आला आणि त्यानं माझ्या वावराकडे पाहिलं नाही. तो तलाठी म्हणते भाऊ पाहू काय, यानं पेरलंच नव्हतं तर नुकसान काय होणार आहे. म्हणजे असे वादविवादाचे मुद्दे होतात. जेव्हा आपण टेक्नॉलॉजीचा आणि डिजिटल इंडियाचा विषय जेव्हा करतो आणि स्टार्टअप इंडियाचा विषय करतो, तुमच्याकडे ड्रोन आहेत, घेऊन टाकना एकदाचे 3-4 हजार कोटीचे ड्रोन
द्या प्रत्येक मंडळाला 10 ड्रोन, एरियल सर्वे करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आता आमच्या विदर्भातल्या देशमुख सरांना माहिती आहे, आता आपली अशी परिस्थिती आहे, हरभरा पेरायचा होता. आता या पीक विम्याच्या सर्वेसाठी लोक थांबणार आहेत काय? जसा पाऊस थांबला आणि जसं मातीला ओवायणी आली ज्याला म्हणतात तशी आल्याबरोबर लोकांनी म्हणजे तण म्हणजे गवत आणि पीक सारखं झाल्यामुळे ट्रॅक्टरच्या वाया मारल्या. आता हा चालला सर्वे करायला, आता हा म्हण तिथं तर पिकच दिसत नाही. अरे बाबा, दिसलेलं मोडलं ना. आणि म्हणून आजच्या ज्या चर्चेच्या माध्यमातून भाऊ 2-3 गोष्टी प्रकर्षाने समजून घ्या. तुम्ही शेतीचं जे व्यवस्थापन आहे, शेतीचं तंत्रज्ञान समजून अधिकाऱ्यांनी वागलं पाहिजे. आज आपण सर्वेचे आदेश देऊन राहिलो महसूल विभागाला. अरे तो हरभरा चांगला दिसते, चण्याचं झाड आजही चांगलं दिसते, ते अजून 8 दिवस चांगलंच दिसणार आहे. त्याचा आतला जो दाना असते चण्याचा तो सडते आणि त्यानंतर तो काळा पडते आणि हळूहळू 8-10 दिवसानं ते झाड मरते. आता हिरवगार दिसते, तुम्हाला तसं वाटेल वा पावसानं कितीच फायदा झाला. याचा अभ्यास कुठं करावा लागेल. आता जो पाऊस आला त्यात थोडाफार जो चणा वाचला असेल तर तण म्हणजे गवत आणि चणा आणि त्याच्यावर लष्करी अळी इतकं जास्ती होईल की तुम्हाला त्यातनं ट्रॅक्टर मारून ते पूर्ण मोडावंच लागणार आहे. याचाही विचार या चर्चेच्या माध्यमातून करावा लागणार आहे. तुरीच्या पिकाबद्दल काही अति हुशार अधिकारी भेटतात, भाऊ बाकी काही असो पण या पावसानं तुरीचा फार फायदा झाला म्हणतात. अरे बाबा, फायदा झाला तो कसा झाला मी तुम्हाला सांगतो. आता तुरीला फुलवर येणार आहे नवीन आणि आधीच्या एक मिनिट असं व्हायला नको, असं व्हायला नको. मंत्री एकही नाही, पुढे येऊन बसले तर बरं होईल. या ना साहेब. हा, विशेषतः 5 जिल्ह्यामध्ये या पुढे या पुढं. हा, आपल्या पश्चिम विदर्भातील 5-6 जिल्ह्यामध्ये काही अधिकारी असं वक्तव्य करून राहिले की या पावसानं तुरीला फायदा झाला, अचंड नुकसान झालेलं आहे. तुरीवर बुरशीनाशक रोग आले, बुरशीचे अळ्या आल्या, हा एक भाग. आता काय होते, आमच्याकडे जे तूर आहे त्याला 7 वेळ फ्लॉवरिंग येते, 7 बार येतात फुलोर ज्याला म्हणतात आपण. काही तुरी लहान लहान आहेत, कळ्या धरल्या, शेंगा धरल्या आणि आता येऊन राहिल्या त्या तुरीला नवीन फ्लॉवरिंग. आता काढताना त्या शेतकऱ्यांना काय करावं, 25-30% माल चांगला झालेला असेल आणि 25-30% माल तयार होऊन राहिला असेल, त्याचं नुकसान अटळ आहे. त्यानं जर नवीन फुलोराचा माल घेण्याचा प्रयत्न केला तर हे जे झालेल्या शेंगा आहेत पुढच्या 1.5 महिन्यानंतर ह्या फुटून जातील आणि ह्या काढतो म्हटलं तर त्या नवीन पकलेल्या ज्या शेंगा ज्या पकल्या नाहीत त्या सोडून द्याव्या लागतील. या विषयावर शासनाचं धोरण याविषयी ठरलं पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये पानपिपरी नावाचं एक औषधजन्य पदार्थ तयार करतो आम्ही, झाडच असते त्याचं पानपिपरीचं. विशेषतः आमदार भारसागळेंच्या अकोट मतदारसंघात त्याचा उत्पादन खर्च भाऊ 2 लाख रुपये आहे. त्या झाडाचा 2 लाख रुपये प्रति एकर. शेती जेव्हा आपण ते लागवडनं घेतो त्या 60,000 रुपये 70,000 रुपये शेतकऱ्याला द्यावे लागतात आणि त्याचा उत्पादन जे येते ते 5 लाखाचं येते. 100% नुकसान झालेलं आहे. पान पिपरी अधिकाऱ्याला माहितच नाही काय आहे. जास्ती नाही, 400-500 हेक्टरचा तो एरिया कव्हर झाला त्याच्यातून. माझी या निमित्तानं जर एक नोटिंग घेत असतील कोणी अति हुशार अधिकारी तर त्यांनी हा विषय लिहून घ्यावा. तो शेतकरी आत्महत्येच्या कदारावर उभा आहे आणि या सर्व गोष्टीतून जेव्हा मानवीय हस्तक्षेप कमी करण्याचा सरकारनं धोरण ठरवलं, खूप चांगलं केलं. ज्याच्यामध्ये ऑनलाईन आपण नोंदणी करतो, त्याच्यामध्ये तलाठी किंवा राजकीय नेतृत्व त्या भागातलं स्थानिक स्वराज्य संस्थेचं यांचा हस्तक्षेप कमी होते आणि आवडता न आवडता हा प्रकार होत नाही. माझ्या जवळचा आहे तर द्या योजना, नसेल तर देऊ नका असं न करता डायरेक्ट महा ऑनलाईन पोर्टलला आपण लोकांचे अर्ज स्वीकारतो आणि त्याच्यातून त्याला योजना भेटतात. अडचण एक आहे, हे सर्व ट्रान्सफॉर्मेशन होत असताना महाराष्ट्रात IT मिनिस्ट्री नाही आहे आणि महाराष्ट्रात IT खातंही कोणालाच माहित नाही त्याचा सेक्रेटरी कोण आहे आणि कोण पाहते. त्या ऑनलाईन पोर्टलवर जर अडचण आली
तर तो आरडीसी कलेक्टर डोकं फोडते, तो बदल करू शकत नाही त्याच्यात. आणि म्हणून या चर्चेच्या माध्यमातून माझी विनंती आहे की खूप चांगलं केलंय डिजिटल आणि हे जे अन्न नाही ते मानवी हस्तक्षेप खरंच कमी झाला, गरीब माणसाला न्याय मिळायला लागला. खूप चांगलं धोरण आहे. थोडी सुधारणा एवढी करावं लागेल की आयटी खातं करावं लागेल आणि आयटी खात्यामार्फत आयटी मंत्री असले पाहिजे आपले. आणि हे जे काही तक्रारी आहेत या संबंधी, म्हणजे पोर्टल बंद आहे, पोर्टलमध्ये एडिट करता येत नाहीत, काही पिकांमध्ये बदल करायचे असले वेळेवर काही चुका झाल्या असतील, फॅक्च्युअल पोझिशन कॉम्प्युटरनं एंट्री केल्यानंतर टायपिंग केल्यानंतर फॅक्च्युअल पोझिशनमध्ये काही बदल करायचे असतील तर हे बदल करणं अशक्य झाल्यात. जसं आपलं एक उदाहरण आहे, या पीक विम्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना आपण घरकुल दिलं, पण तो नमुना ड मध्ये एकही बदल करता येत नाही. आणि ते मॅपिंग केल्यामुळे सारखं नाव असल्यामुळे त्या माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासमोर असं लिहून आलं, घरकुल नाकारलं का, त्याच्या घरी फिशर बोट आहे म्हणे. म्हणजे रणधीर सावरकर नावाचा कोणी माणूस कोकणात असेल, त्याच्याकडे बोट असेल फिशर बोट, आणि त्या नावाचं इथं नाव असल्यामुळे ते नाकारलं गेलं. तर हे जे करेक्शन्स आहेत हे पण आपल्याला येणाऱ्या दिवसात करायला लागतील. एक योजनेचा जयंत पाटलांनी उल्लेख केला होता, पोखरा. मला असं वाटतं त्यांना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणायला अडचण काय आहे समजत नाही. त्या प्रकल्पाचं नाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे आणि पोखरा म्हणजे क्लायमेट रेझिलियंट ऍग्रिकल्चरसाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला होता. कधी कधी विधिमंडळात काही गोष्टी बोलावं की नाही असंही मोठं अडचण होऊन जाते. इतका चांगला प्रकल्प आहे हा, शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट देणारा प्रकल्प आहे. प्रकल्पामध्ये कुठलीही खोट नाही. आता तर शासनाने निर्णय घेतला, मी शासनाचं कौतुक करतो. 4,000 कोटीचा प्रकल्पाचा इम्पॅक्ट अनालिसिस घेऊन 6,000 कोटीचा प्रकल्प हा करायचा ठरलेला आहे. पण याच्यातली एक मजेशीर गोष्ट तुम्हाला सांगतो, हा प्रकल्पाचे जनक आहेत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. त्यांचा आमच्यावर विशेष लोभ असल्यामुळे त्यांनी अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये सांगितलं की रणधीर सावरकरांना या कमिटीवर घ्या आणि त्यांच्या सजेशन्स घेऊन हा प्रकल्प पुढे न्या. प्रोजेक्ट ऑन क्लायमेट रेझिलियंट ऍग्रिकल्चर, पोखरा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. क्लायमेट रेझिलियंट ऍग्रिकल्चर पोखरा, विदर्भातले 5 जिल्हे आपले. त्यानंतर तत्कालीन मंत्री नाथाभाऊ खळसे होते म्हणून त्यांनी जळगाव ऍड केलं. आणि नंतर शिवसेना आणि तुमचं सरकार आलं होतं तेव्हा दादाजी भुसे मंत्री झाले म्हणून त्यांनी मालेगाव तालुका ऍड करून टाकला त्या प्रोजेक्टमध्ये. हा ठीक आहे. प्रोजेक्ट नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प होता, गाव दुष्काळापासून सक्षम करणे असं त्या प्रोजेक्टचं हे होतं. जसं अधिकाऱ्यांना समजलं की आता रणधीर सावरकर रिपोर्टिंग करू शकतात देवेंद्र फडणवीस साहेबांना, यांनी ऍडवायझरी कमिटी नावाची एक फाईल तयार केली आणि एक स्टेअरिंग कमिटी नावाची फाईल तयार केली. रस्तोगी नावाचे प्रोजेक्ट डायरेक्टर होते, तेव्हा मोठे सेक्रेटरी आहेत, सिनियर IAS अधिकारी आहेत, आणि कधी ऍडवाइसच घेतला नाही. मी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयापासून जेवढं ड्राईव्ह करता आलं, पुश करता आलं तेवढं पुश केलं. असे अधिकारी आहेत. ऍडवायझरी कमिटी आम्ही सर्वे, आणि स्टेअरिंग कमिटीमध्ये मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, कृषी मंत्री नाही, कंप्लीट अधिकाऱ्यांनी ड्राईव्ह केला प्रोजेक्ट आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये ऑफिस उघडलं. प्रोजेक्ट मधल्या काही गोष्टी चांगल्या आहेत, काही गोष्टीचं माझं ऑब्जेक्शन होतं की कृषी विभागाच्या ज्या असलेल्या योजना आहेत त्याच योजना कटपेस्ट करून तुम्ही नानाजी देशमुख कृषी प्रकल्प संजीवनी प्रकल्पामध्ये टाकत असाल तर तुम्ही फक्त सरकारचं बजेटवरचं लोड कमी करून राहिले. याला प्रोजेक्ट रेझिलियंट किंवा क्लायमेट रेझिलियंट फॅक्टरच नाही आहेत. आज 6,000 कोटीचा प्रकल्प होऊन राहिला. परत आमचं सरकार आलं, परत देवेंद्रजींनी मला त्या कमिटीवर घेतलं. कमिटीवर घेऊन 1 वर्षाच्या वरते वेळ निघून गेला. परिमल सिंग नावाचे प्रोजेक्ट डायरेक्टर आले, एकही बैठक त्या प्रकल्पाची झाली नाही. लोकप्रतिनिधीचं मत घेण्यातच येऊ नये अशा प्रकारची अधिकाऱ्यांची मानसिकता आहे. ही मानसिकता जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत सत्ता तुमची असो की आमची असो, शेतकऱ्यांच्या अडचणी कितपत दूर होतील याची मला थोडीशी शंकाच वाटते. या ठिकाणी जेव्हा आपण सरकारवर ताशेरे ओढत होते सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाच्या बाकावरून, तेव्हा नमो शेतकरी सन्मान निधी सारखी योजना जर सरकारने आणली असेल त्याचं कौतुक निश्चित स्वरूपात व्हायला पाहिजे. फार मोठा आधार शेतकऱ्यांना आहे. आपल्या अमरावती, विशेषतः काटोल, अमरावती, चांदूर बाजार, मोर्शी या तालुक्यामधल्या संत्रा आणि निंबू वर्गीय
पिकांना आर्थिक लाभ मिळण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील मासोद इथं लिंबूवर्गीय फळांसाठी सिट्रस इस्टेट उभारण्याचं फार मोठा निर्णय सरकारने घेतला. याचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुकी करतो. पहिल्यांदा एक चक्र उलटे फिरायला लागले की ज्या भागात ज्याचं उत्पादन होते त्या भागातच त्याचे कारखानदारी उभी राहून राहिली. काही प्रमाणात विदर्भातून तेवढं हाय प्रोफाईल ब्रँडेड नेतृत्व महाराष्ट्राच्या वरच्या पातळीवर नसल्यामुळे पक्ष कोणताही असो अनिल भाऊ, परंतु मोठं दुःख आहे की जिथं एक बोंड कापसाचं पिकत नाही त्या पश्चिम महाराष्ट्रातील इस्लामपूर त्या भागात सूतगिरण्या सुरू होतात सरकारी अनुदानावर, आणि विदर्भातील सूतगिरण्या बंद पडल्यावर त्यांना 1 रुपयाची मदत करत नाहीत. आजही सरकार बदलल्यावर अधिकारी तेच किस्सा गृहीता. आमच्या चंद्रकांत दादा पाटील आमचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत. माझी गिरणी निळखंड सहकारी सूतगिरणी 1 रुपयाचं कर्ज नसणारी गिरणी आहे. ते नवीन परत सुरू करण्यासंदर्भात फाईल ते मूव करून राहिले, पण तरी अधिकारी काही त्याच्यावर लिहायला तयार नाहीत की हे आत्महत्याग्रस्त जिल्ह्याची गिरणी परत सुरू व्हायला पाहिजे. ते त्यांचाच कित्ता करत राहतात, आणि म्हणून त्याविषयी थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण मागच्या बजेटमध्ये मी कौतुक करेल सरकारचं, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख आमच्या भागात मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे अशी भूमिका मांडणारा नेतृत्व. माझ्यासारखी माझ्या वडिलांची जी पिढी होती ती अख्खी पिढी मराठा समाजाची शिक्षणाकडे वळवण्याचं काम या भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी केलं होतं. त्या भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावानं कृषी विद्यापीठ आहे, आणि त्या कृषी विद्यापीठा अंतर्गत आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र नागपूरला आपण स्थापन करून राहिलो. त्यासाठी 227 कोटीचं बजेटमध्ये अलोकेशन झालं. मला असं वाटतं शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान, नवीन लॅबोरेटरीज या माध्यमातून उपलब्ध होतील. हे फार चांगलं काम यांनी केलं. आणि अजून माझी विनंती आहे, देवेंद्रजींनी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मदत आम्हाला केली. भाऊसाहेबांचं जे जन्मस्थळ आहे पाबळ, शिवाजी शिक्षण संस्थेनं देशमुख साहेब एक प्रस्ताव दिलाय की जमीन आम्ही देतो, पैसे आम्ही खर्च करतो, आम्हाला फक्त कृषी महाविद्यालय, भाऊसाहेबांचं स्वप्न होतं BSc ऍग्रिकल्चरचं कॉलेज देण्यात यावं. आमच्या विद्यापीठानं एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये ठराव मंजूर केला. मी इथं आमचे मंत्री आहेत दादा, चंद्रकांत दादा, त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत विनंती करणार आहे की तेवढं एक भाऊसाहेबांचं जन्मशताब्दी महोत्सव 27 डिसेंबरला सुरू होऊन राहिला, आणि तेव्हा त्या कॉलेजची घोषणा व्हावी, ही पण माझी नम्र विनंती आहे. काय झालं या आत्महत्येच्या बाबतीत आपण एकमेकांना टीका टिप्पणी करून चालणार नाही. शेवटी शेतीमधला इनपुट कॉस्ट जे आहे ते खूप वाढत चालली. कॅश क्रॉपकडे शेतकरी वळला, सोयाबीन आणि कापूस. याच्यातून खायला नाही भेटत, काही पैसे येतात, घरात अन्नधान्याची तुटवडा निर्माण व्हायला लागला, आणि मग कुठेतरी शेतकऱ्यांना जेव्हा हे क्रॉप फेल होते तेव्हा तो आत्महत्याकडे वळते. आणि म्हणून सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेतीकडे शेतकरी वळला पाहिजे अशी भूमिका केंद्राने मांडली, राज्याने मांडली. मी कौतुक करेल आपल्या सरकारचं. 1083 कोटी 29 लाख रुपयाचं 2027-28 पर्यंत नैसर्गिक शेती प्रोत्साहन योजना जी होती, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनला सरकारनं मुदतवाढी दिली, त्याला पैसाही कबूल केला, आणि 3 वर्षात 25 लाख हेक्टर शेती नैसर्गिक शेतीखाली येईल असं आयोजन केलं. आता अडचण एकच आहे, घोषणा झाली, त्याला संबंधित यंत्रणेला स्टाफ दिल्याशिवाय, स्टाफिंग पॅटर्न मंजूर केल्याशिवाय कारण होणार नाही. आणि त्या योजनेला ज्याला म्हणतात, आमचे तर आरूचे कोंबे मारतो आम्ही बैलाईले, तसं कोंबे दिल्याशिवाय योजना राबवल्या जाणार नाही. तेही काम आपल्याला करायचं आहे. राज्यात अडचण जी होती विशेषतः विदर्भातल्या शेतकऱ्यांनी, तुम्हाला सांगतो मी अडचणी काय कशा होतात. 15 विहिरीचं लक्षांक प्रत्येक ग्रामपंचायतला 15 विहिरी कमीत कमी करा असं लक्षांक आलाय प्रत्येक ग्रामपंचायत विदर्भात. खूप मोठा क्रांतिकारी निर्णय सरकारने घेतला. पण काय होते, सकाळी 9 वाजता तुम्ही बोलता, 10 वाजता मी त्याला उत्तर देतो. त्याच्यात हे जे सरकारचे धोरण आहेत चांगले, हे लोकांना जातच नाही. याच गोष्टीत वेळ चालला आपला. या निर्णयामध्ये थोडा बदल करावा लागेल. याच्यामध्ये काय झालं, सेमी क्रिटिकल झोन मध्ये जर एखादा वॉटरशेड असेल पाटबंधाऱ्याचं, तर ते पूर्ण तिथे परवानगी भेटून देण्यात आली. आणि म्हणून कृषी मंत्री किंवा तत्सम ग्रामविकास मंत्र्यांची संयुक्त बैठक घेऊन GSDA ला एक निर्देश द्यावे लागतील. क्रिटिकल झोन मध्ये तर विहिरी झाल्याच नाही पाहिजे अशी माझी पण प्रामाणिक भावना आहे.
परंतु सेमी क्रिटिकल झोनमध्ये विहिरी झाल्या पाहिजे. विहिरीतून पाणी जे आपण उपसतो ते कमी प्रमाणात सुपरफिशियल लेवलचं पाणी उपसतो, आणि जेव्हा आपण बोर करतो तेव्हा 400-500 फूट बोर करतो, खूप जास्ती पाणी उपसले जाते. आणि म्हणून माझी या निमित्तानं, चर्चेनिमित्तानं विनंती राहील की या सेमी क्रिटिकल झोन बाबतीत निर्णय सरकारनं घेतला पाहिजे. सरकारनं तो खूप चांगला निर्णय घेतला, आणि हा निर्णय घेत असताना देवेंद्रजींचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. शेती क्षेत्राची त्यांनी क्रांतिकारी निर्णय घेतला की आम्ही दिवसा वीज देऊ. अकोला जिल्ह्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर 240 मेगावॉट वीज लागेल कृषी पंपांना जर दिवसा द्यायची असेल तर, आणि ती वीज जर सोलरवर निर्माण करायची असेल तर 1250 हेक्टर जमीन लागेल. ती प्रायव्हेट घ्या, शासकीय घ्या. आम्ही आमच्या जिल्ह्यात 1040 हेक्टर जमीन आतापर्यंत MSEBीच्या नावानं करून दिली शासकीय, आणि त्याच्यातून 214 मेगावॉट वीज निर्माण होईल असं हे केलं. माझी या निमित्तानं विनंती आहे, आपले सर्व मंत्री आहेत, विरोधी पक्षाचेही लोक आहेत, ही योजना ड्राईव्ह करायला लागेल आपल्या मतदारसंघात. शासनाची जमीन, प्रायव्हेट जमीन मिळून हे जर आपण केलं तर मला असं वाटते आपण ज्या योजना आज जाहीर करतात, तुमचं सरकार होतं, तुम्ही करत होते, आम्ही करत होतो, तुम्ही न विचार करता करत होते, आम्ही थोडा विचारपूर्वक करतो, परंतु हा कायमस्वरूपी उपाय नाही आहे. ताप आल्यावर कृषींची गोळी घेण्यासारखा विषय आहे. सन्माननीय साहेब, जरा बोलू द्या. अनेक विदर्भाची चर्चा सदस्यांना चालू आहे, बोलायचं विदर्भाची आहे. चर्चा. विषय अतिशय महत्वाचा आहे, आणि- सगळ्यांनाच थोडी थोडी संधी मिळाली पाहिजे. म्हणून आपली 4:30 वेळ आहे ना, आणि म्हणून या विषयामध्ये गांभीर्यानं विचार करून ह्या ज्या योजना आहेत, ह्या सौर ऊर्जा वाहिनीच्या, त्या योजनेला ड्राईव्ह करावं लागेल. याच्याबद्दलही हायड्रोजन बद्दल एक योजना सरकारनं जाहीर केलेली आहे, त्याचंही मी कौतुक करतो. आता काय होतं पहा, तुम्ही अनिल भाऊ म्हणता की तुम्ही विरोधासारखे बोलू नका. पशुवैद्यकीय महाविद्यालय होतं आणि पशुवैद्यकीय महामंडळ होतं. सर्व तर नागपुरातच आहे. विदर्भ म्हणजे नागपूर असा काही लोकांचा समजही झालेला आहे. तुमचं सरकार आलं, कल्याणकर साहेब, सुनील भाऊ केदार पशुसंवर्धन मंत्री झाले. कायलं काम काय केलं असेल अनिल भाऊ त्यांनी? पशु वैद्यकीय महामंडळ जे होतं अकोला जिल्ह्यातलं ते उचललं आणि नागपूरला घेऊन गेले. नाही, हा धंदा आहे का तुमचा? विदर्भ म्हणजे नागपूरचा आहे फक्त? नाही, असं जर वागत असाल तर ठीक आहे, होऊन जाऊ द्या. वराळ प्रांत वेगळा मागतो आम्ही. अरे वा, किती वाजेपर्यंत तुम्ही आमचे सख्खे भाऊ आहात ना. हे मुंबई यांच्याकडून थोडा अन्याय झाला, पुण्या मुंबईकडून, ठीक आहे ना, तुम्ही असं करा. मी पशुवैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा सुधीर भाऊकडून करून घेतली होती बजेटमध्ये. जमीन दिली पशु विद्यापीठाची, नाही केलं तुम्ही 2.5 वर्ष काम. मी अभिनंदन करतो, आभार मानतो, कौतुकी करतो विखे साहेबांचं, देवेंद्रजींना. सरकार आलं, 2 महिन्यात GR काढला. असं एकमेव कॉलेज आहे अकोल्याचं की शासकीय पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेज आहे पशुवैद्यकीयचं, ग्रॅज्युएट कॉलेजच नाही आहे. 300-350 कोटीचं कॉलेज मंजूर केलं, जागा दिली. आता हाय पॉवर कमिटीमध्ये माननीय शिंदे साहेब यांनी स्वतः लक्ष घातलं, सांगितलं की नथिंग डुईंग, अधिकारी फालतू गोष्टी करायच्या, चला काम चालू करा. याविषयी अनिल भाऊ, तुम्ही आम्ही एकत्र आलो पाहिजे ते न करता तुम्ही माज पळून घेऊन चालले. हे तुमची तोफ आहे का नाही? याचं तोंड तिकडे करणं आमच्याकडे कशाला करता पहा अकोला अमरावतीकडे. नातं तर आहेच. नातं म्हणजे तुमचं ते जास्ती आहे. तुम्ही तर त्याला दत्तक त्याच्या भावाला घेतलं. दर्यापूरवाले मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात 11 जलसंपदा प्रकल्पांना सरकारनं मान्यता दिली. चांगलं काम झालं. माझ्या निमित्तानं, चर्चेच्या निमित्तानं एवढीच विनंती आहे, साहेब धोरण साहेब आणि एकत्र योजना कव्हर करा. योजना आणि धोरणं हे राबवत असताना कल्याणकर साहेब. फार अधिकाऱ्याच्या म्हटल्यांनी कोणी ऐकू नये. विशेषतः IAS अधिकारी यात बोलायला नाही पाहिजे. माझं प्रचंड नुकसान होणार आहे दुसऱ्या बोलण्यातून. चांगली असतात, तिथं गेल्यावर काय होते काय माहित. इतके निगेटिव्ह बोलायला लागतात, विचारू नका. आणि म्हणून थोडस आपलं लॉजिक वापरलं पाहिजे. आणि ह्या योजना सरकारनं ज्या चांगल्या योजना काढल्या, त्या योजनाचं ड्रायव्हिंग जे आहे मेकॅनिझम ते फास्ट करावं लागेल. या ठिकाणी विरोधी पक्षांकडून खूप अपेक्षा होती अनिल भाऊ की
तुम्ही काही ठोस मागणी कराल आणि ठोस मागणी करून आम्ही त्या मागणीला दुजोरा देऊ. एक रेटा विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं तुमच्याकडून जाईल. पण तुम्ही चुका काळात बसले आजच्या या अल्पकालीन चर्चेमध्ये. अभ्यास न करता सोपस्कर म्हणून तुम्ही चर्चा मांडली. आज कुठलेही आकडे दोन्ही नेत्यांनी टोपेसाहेब मांडले नाहीत. सरकार प्रेशरमध्ये यायला पाहिजे होतं तुमच्यामुळे. प्रेशर बद्दल काय गमतीचा विषय होऊन बसा. माझी या ठिकाणी सरकारला आता नम्र विनंती आहे की हे सर्वे वगैरे जे विषय आहेत ते होत राहतील. नजरअंदाज जो सर्वे असते ना, नजरों से तो जमीन बहुत हरी हरी दिखते साहब. थोड़ा सा हमारी नजर से दुनिया और किसानों को देखो तो ध्यान में आ जाएगा वो कितना अडचणीत आहे. आणि म्हणून सरकारनं हेक्टरी 50,000 कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी मग त्या पद्धतीनं जिराईत अशा घोषणा या निमित्तानं करावी. या ठिकाणी सीसीआयची खरेदी सुरू नाही होऊन राहिली. सीसीआय म्हणते फायरचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट द्या जिनिंग प्रेसिंगला, आणि राज्य शासनाकडून जिनिंग प्रेसिंगला तहसीलदाराला सांगितलेलं आहे तुझ्या अधिकार क्षेत्राबाहेर तू एनओसी देऊ शकत नाही जिनिंग प्रेसिंगला फायरची. आता लोक काय शहरात थोडी उघडणार आहेत जिनिंग प्रेसिंग, शहराच्या बाहेरच आहेत. म्हणून याविषयी पण सरकारने सुस्पष्ट धोरण हे केलं. एक फक्त शेवटचं मानून माझं भाषण संपवतो. माननीय कृषी मंत्री बरं झालं असतं कापसावरच बोलून सोयाबीनवर बोललो, कापूस प्रक्रियेवर बोललो, हेक्टरी 50,000 मदतीची घोषणा व्हावी हे बोललो. काय झालं, बियाणे कंपन्यांच्या बाबतीत एक कायदा आला, बियाणे कंपन्या गुन्हा नोंदवायचा. भावना निश्चित चांगली आहे सरकारच्या बाबतीत, परंतु अडचण ही आहे तुम्ही तक्रारीचं निराकरण करू शकाल, खोट्या तक्रारीचं निराकरण कसं करणार? मंत्री महोदय, खोट्या तक्रारीचं निराकरण कसं करणार? ज्या कंपनीचं कॅपिटल 50 कोटीचं आहे त्या कंपनीला जर 500 कोटीची भरपाई देण्याचे आदेश जर झाले तर खरंच तुम्ही सांगा ते कंपनी टिकेल काय आणि खरंच लोकांना पैसे भेटतील का? असं ना व्हावं की या बियाण्या कंपन्या यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्राबाहेर चाललं जाईल. आणि म्हणून हा कायदा करताना एक बैठक झाली मुंडे साहेबांसोबत, अनेक बैठका घेऊन याच्यामध्ये कुठतरी प्रॅक्टिकल विचार करावा लागेल, भावनात्मक विचार करून चालणार नाही. खोट्या तक्रारीचं प्रमाण फार आहे असं बोलू नये. खऱ्या तक्रारीचं निराकरण कोणीही करेल, खोट्या तक्रारीचं निराकरण होणार नाही. मग या कायदा करताना आपण जर त्याच्यामध्ये कृषी व्यावसायिकांवर काही कारवाईची तरतूद करत असाल तर हे शक्य नाही. आपण मूळ जे आहे सोर्स जो आहे खोट्या बियाण्याचा तो सोर्स शोधला पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. बियाणे उत्पादक वितरक जे आहेत कृषी सेवा केंद्र विशेषतः विदर्भातले मराठवाड्यातले देशातले हे तर फक्त सेलर आहेत, या बाबतीत केलं पाहिजे. सोयाबीनच्या बाबतीत यावर्षी 3.5-4 क्विंटलच्या वरती उत्पादन कुठेच नाही आहे, मॅक्झिमम किलोनच उत्पादन आहे. आणि मग सोयाबीन शेतकऱ्यांना मदत हेक्टरी 50,000ची आणि कापूस उत्पादकांचं तितकं अतोनात नुकसान झालं आहे. यांनी जो मुद्दा मांडला जयंतराव पाटलांनी हा खरा आहे. 6-7 हजाराच्या वरती भाव नाहीत, ते ग्लोबल इकॉनॉमीवर ठरतात. आणि मग कुठतरी सीसीआयनं खरेदी करावी, त्याच्या पावत्या ज्या असतील त्याच्यावर सरकारने अनुदान द्यावं किंवा मग हेक्टरी अनुदान द्यावं. नाही त्याच्या पावत्या ती फार गडबड होत राहते आजकाल, आपला कापूस दुसऱ्याच्या नावानं आपण विकतो. आणि म्हणून कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी 50,000 अनुदानाची मागणी मी या ठिकाणी सरकारकडे करतो. आपण बोलायची बऱ्यापैकी संधी मला दिली त्याबद्दल आभारी मानतो. आणि या सर्व जे भाषणं आहेत हे भाषणं न राहता याच्या नोटिंग घेऊन कृषी मंत्री आमचं किंवा यांचं म्हणण्यासाठी एक बैठक अधिवेशन काळात लावतील आणि आमचं जे म्हणणं आहे ते कागदावर उतरवतील असे निर्देश अध्यक्षांनी द्यावे ही नम्र विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ. सन्माननीय सदस्य बालाजी कल्याणकर. अध्यक्ष महोदय, मी या विषयावर चर्चा करण्यासाठी उभा आहे की आपत्तीकालीन चर्चा. शेतकऱ्याविषयी हा विषय गांभीर्य आहे अध्यक्ष महोदय. आणि आताच आमदार साहेबांनी सभागृहाच्या सांगितले प्रतिनिधींनी की
विमा कंपनीविषयी आणि काही विरोधी पक्ष नेत्यांनी बी चर्चा केलेली आहे या विषयावर. शेतकऱ्याचा विषय फार गंभीर असल्यामुळं अध्यक्ष महोदय, विमा कंपनीवाले आपण महाराष्ट्र शासनाने जे मागच्या वेळेस जे निर्णय घेतला, विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांनी 1 रुपया आणि बाकी शासनाने पैसे भरले. ही योजना एक शासनाने चांगली निर्णय घेतल्याबद्दल शासनाचं मी अभिनंदन करतो. आणि जे विमा कंपनीला आपण सवलत देतो आणि विमा कंपनीवाले शेतकऱ्याला जे मुख्य पिकावर जे आपण सोयाबीन, तूर, केळी असे जे पिकं आहे शेतकऱ्याचे, आणि आपण विमा भरल्यानंतर सगळं केल्यानंतर जेव्हा शेतकऱ्याचं नुकसान होते त्यावेळेस विमा कंपनीवाले तात्काळ कारवाई करत नाहीत. अध्यक्ष महोदय, त्याला आपल्याला सुद्धा सूचना द्याव्या लागतात. सांगायचा पर्याय म्हणजे आपण पैसे शेतकऱ्याकडून भरून घेतो, शासन पैसे भरते. एवढी मोठी योजना चांगली शेतकऱ्यासाठी आहे. आता विमा कंपनीने काम करायचं कर्तव्य आहे विमा कंपनीचं बी, आणि विमा कंपनी अजिबात लक्ष देत नाही. आणि हे सगळ्याचेच विषय अध्यक्ष महोदय, विमा कंपनी विषयी तक्रारी सगळ्याचे शेतकऱ्याचे सुद्धा आहेत. आणि ज्यावेळेस मोठी गारपीट होती, मोठं नुकसान होते शेतकऱ्याचं, त्यावेळेस विमा कंपनीवाले तात्काळ लवकर कारवाई करत नाहीत. जोपर्यंत जिल्हा अधिकाऱ्याने एखाद्या सगळ्या प्रतिनिधींनी जोपर्यंत आपण जाऊन पंचनामे करा म्हणून हे सांगत नाहीत तोपर्यंत विमा कंपनी लक्ष देत नाही. आणि सांगायचा पर्याय म्हणजे आपण शासनाने, केंद्र शासनाने सुद्धा चांगल्या योजना शेतकऱ्यासाठी दिलेल्या आहेत. नमो योजना केंद्र शासनाकडून 6,000 रुपये. मागच्या वेळेस शासनाने आपण मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी या सभागृहामध्ये 6,000 या शासनाकडून, महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा अशी शेतकऱ्यासाठी ही योजना राबविलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला अशी योजना केंद्राकडून आणि महाराष्ट्र शासनाकडून आपण मंजूर केलेली आहे. सांगायचा पर्याय म्हणजे मागच्या वेळेस या वर्षामध्ये शेतकऱ्याला एकही पीक हाती लागले नाही. अध्यक्ष महोदय, कोणतं सोयाबीन नाही, तूर नाही, मूग नाही, काही नाही. पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यात तर एवढं नुकसान झालंय अध्यक्ष महोदय की सांगायचं. एक शेतकऱ्याचे आता अक्षरशः मुलीचे लग्न जमलेले आहेत आणि आज मोडकळीस आले तर कारण पैसा नाही. त्याच्यासाठी विमा कंपनी लवकर पैसे देत नाही, पैसे हे करत नाही. मागच्या शासनानं सुद्धा अनुदान दिलं, लवकरात लवकर दिलं. मग आता विमा कंपनीची कारवाई लवकर होत नाही. सांगायचा पर्याय म्हणजे विमा कंपनीवर शासनानं स्वतः लक्ष दिलं पाहिजे. विमा कंपनी काय करत आहे, काय नाही, कारवाई करत आहे की नाही, आणि शेतकऱ्याची मदत करत आहे की नाही. आपण एवढं शासन पैसे भरतंय आणि भरल्यानंतर विमा कंपनीचे काम आहे लक्ष द्यायचं. त्याच्यामुळे आताच आमदार साहेबांनी सांगितले की विमा हे शासनाकडेच राहावं. ही गोष्ट खरी आहे आणि आवश्यकच आहे, कारण याचं नुकसान लवकर भेटत नाही. त्यासाठी मागच्या वेळेस गारपीट झाली, तूर, मूग, बरंच काही सोयाबीन आपल्या हाती लागले नाही शेतकऱ्याचे. आणि काही जे लग्न जमलेले आहेत, सोयरीक जमलेले आहेत, आज मोडकळीस आले म्हणजे मोडायची वेळ आली. म्हणजे अजून पैसे मदत भेटली नाही, शासनाची मदत भेटली, विमा कंपनीची मदत आतापर्यंत आली नाही. सांगायचं म्हणजे अध्यक्ष महोदय, विमा कंपनीवर तात्काळ मदत झाली पाहिजे विमा कंपनीची, आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर कशी मदत करता येईल हे विषय झाला पाहिजे. दुसरा म्हणजे शेतकऱ्याचा विषय महत्वाचा आहे. शेतीला लागणारा जे लाईन महावितरणाचं एक हे संबंध प्रश्न आहे त्याच्याशी. त्याच्यामुळे ते विषय नसले तरी आपण घेणार आहे. त्याच्यामुळं जे आपल्याला शेतकऱ्याला जे पाण्याचा प्रश्न मोठा आहे, शेतीत पाणी असले तरच पिकाचं नुकसान जे आहे कोरडा होणार नाही. पाण्याखाली जमिनी असल्या
तर योग्य ते मदत शेतकऱ्याची होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला राहिला डिप्पीचा प्रश्न, शेतकऱ्याचा त्याच्या संबंधित प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, डिप्प्या जे ट्रान्सपोर्ट महावितरणचे ट्रान्सपोर्ट हे लवकरात लवकर शेतकऱ्याला देत नाही. शेतकऱ्याला दिले नसल्यामुळे शेतकऱ्याचं जे पीक हातात आलेलं ते तात्काळ आपलं शेतकऱ्याचं नुकसान होते. आणि हे गोष्टी सुद्धा शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे महत्वाचा प्रश्न आहे. शेतीत पाणी असलं तर शेतात पीक उगवत, आणि पाणी नसेल तर शेतात पीक उगवणार नाही, शेतकऱ्याला मदत होणार नाही, शेतकऱ्याची आर्थिक मजबूत होणार नाही. सांगायचा पर्याय म्हणजे दुसरं, मागच्या वेळेस जे आता सांगितलं तसं पंजाबराव देशमुख यांची जे मराठा कृषी जे आहे म्हणजे त्याविषयी बोललेले आहेत, ते आपल्या मराठवाड्यात सुद्धा नांदेड येथे कृषी महाविद्यालय झालेलं आहे. मागच्या वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा मंजूर केले. ते आवश्यकच आहे, कारण शेतकऱ्याला याच्याशिवाय अभ्यास होणार नाही, शेतकऱ्याला लॅब तिथे येणार नाहीत. आता कृषी महाविद्यालय झाले म्हणजे 100% त्याचा 100% शेतकऱ्याला फायदा होतो नांदेड जिल्ह्यामध्ये. राहिला प्रश्न बाकी जे अवकाळी पावसाचे जे नुकसान भरपाई झाली त्याचे अजून पंचनामे झाले नाहीत काही ठिकाणी, आणि ते सुद्धा शासनाने त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावे. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याचे जे नुकसान झाले ते तात्काळ भरती करून मदत कशी करण्यात लवकरात लवकर देण्यात यावी, हे शासन दखल घेईलच या गोष्टीवर. बरेच काही विरोधी पक्ष नेत्याने बोललेले आहेत, आमदार सत्तेच्या आमदारांनी बोललेले आहेत. हे सगळ्याचाच विषय आहे. अध्यक्षमध्ये तुम्ही सुद्धा शेतकरीच, शेतकऱ्याचे मुलगा, आम्ही सुद्धा शेतकरी, आम्ही स्वतः शेतात काम केलेले या भागामध्ये, त्यामुळे आम्हाला याची जाण आहे शेतकऱ्याची. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा, शासन सुद्धा दखल घेईल आणि तुम्ही सुद्धा आदेश देण्यात यावी. जेवढे होईल तेवढं लवकरात लवकर विम्याची जी नुकसान झाली, विमा जे आहे अजून लोकांना मदत भेटली नाही महाराष्ट्रामध्ये, तर ही तात्काळ विमा कंपनीला सांगून शेतकऱ्याला मदत देण्यात यावी. आणि जे मागच्या वेळेस आता ते प्रश्न मोठा आहे, कांद्याचा सुद्धा प्रश्न विषय मोठा आहे, त्याच्यामुळे याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री साहेब बोलणार आहेत आणि याच्यात उत्तर 100% देणार आहेत. त्याच्यामुळं बाकी झालेलं नुकसान लवकरात लवकर तुम्ही आदेश देण्यात यावे, शेतकऱ्याला मदत तात्काळ देण्यात यावी ही विनंती करतो. सन्मान्य सदस्य अनिल देशमुख साहेब. एक इकडे. अध्यक्ष महोदय, अल्पकालीन चर्चा जी नियम 101 अन्वय चालू आहे त्यामध्ये सध्या जो राज्यातील शेतकरी जो अतिशय अडचणीत आहे त्या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या बाबतीत या ठिकाणी अध्यक्ष महोदय चर्चा चालू आहे. आज महाराष्ट्रातील शेतकरी जो कापूस उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, संत्रा उत्पादक असो, धान उत्पादक असो, कांदा उत्पादक असो, केळी उत्पादक असो, हा शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रातील अतिशय अध्यक्ष महोदय अडचणीत आहे. शेतमालाला भाव नाही अध्यक्ष महोदय. आज विदर्भामध्ये, इथे नागपूरमध्ये अधिवेशन होतं, या विदर्भ मराठवाडा अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय कापूस होतो. कापसाला भाव नाही अध्यक्ष महोदय. आपल्या माहितीसाठी अध्यक्ष महोदय सांगतो, आज कापसाला जो भाव आहे तो 6,800 रुपये. अध्यक्ष महोदय, 2 वर्षापूर्वी आमचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेस कापसाला भाव 12,500, 13,000, 14,000 प्रति क्विंटल पर्यंत कापसाला आमच्या सरकारने भाव दिला होता. पण मागच्या वर्षी सुद्धा जे आता नवीन सरकार आलं त्यांनी कापसाला भाव दिला नाही. आणि कापसाला भाव न मिळण्याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात परदेशातनं कापूस अध्यक्ष महोदय भारतात आला आणि त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर भारतातला कापूस, महाराष्ट्रातला कापूस परदेशात जायला पाहिजे, तो परदेशात जाऊ शकला नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले. आणि कापसाचे भाव पडण्याच्या मागे सर्वात मोठं कारण अध्यक्ष महोदय की जे कापड उद्योजक आहेत, ज्यांच्या कापडाच्या मिल आहेत, त्यांना स्वस्त भावामध्ये कापूस मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी चालतं, पण कापड निर्माण करणारे जे कारखाने आहेत त्यांना स्वस्त भावात कापूस मिळाला पाहिजे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया
यांच्या मागणीनुसार मागच्या वेळेस आयात निर्यात मोठ्या प्रमाणात कापसाचं चुकीचं धोरण राबवल्यामुळे मागच्या वर्षी कापसाला भाव मिळाले नाही. आता यावर्षी अध्यक्ष महोदय, यावर्षी तर मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा खराब परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय, अतिशय वाईट परिस्थिती आहे. मागच्या वर्षी तरी 8,000 पर्यंत भाव होते, पण यावर्षी 6,800 पर्यंत भाव आले अध्यक्ष महोदय. आणि त्यातल्या त्यात तो अवकाळी पाऊस झाल्यामुळे कापूस शेतामध्ये भिजला, त्याची प्रत कमी झाली आणि आता तो कापूस जो ओला झालेला कापूस तो आता 6,000 रुपयाच्या भावाने सुद्धा व्यापारी घ्यायला तयार नाही, अशा प्रकारची कापसाची परिस्थिती आहे. त्याच प्रकारे अध्यक्ष सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा सोयाबीन महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतं, जवळजवळ 49,000 ते 51,000 हेक्टर पर्यंत महाराष्ट्रामध्ये सोयाबीन होतं, पण सोयाबीनला सुद्धा अध्यक्षमध्ये भाव नाही. या 4 दिवसामध्ये अध्यक्षमध्ये 4 दिवसामध्ये सोयाबीनचे 400 रुपये भाव प्रति क्विंटल कमी झाले. आपलं अधिवेशन चालू झालं त्या दिवसापासून 400 रुपये प्रति क्विंटलचे भाव सोयाबीनचे कमी झाले, पण सरकारला या सोयाबीनच्या भावाकडे सुद्धा लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. गुलाबरावजी 2013ला जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्षनेते होते आणि आपले पाशा पटेल होते आमदार भारतीय जनता पार्टीचे, त्यावेळेस त्यांनी शेतकरी दिंडी काढली होती. देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेलनी 2013ची गोष्ट सांगतो, शेतकरी दिंडी काढली होती, गळ्यामध्ये टाळ आणि टाळ वाजवत अध्यक्ष महोदय देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल हे आमच्या सरकारला मागणी करत होते की 6,000 रुपये सोयाबीनला भाव द्या. अशा पद्धतीनं टाळ वाजवून त्या शेतकरी दिंडीमध्ये मागणी करत होते अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्यांना त्याच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला नाही. आता सरकार जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय ते सुद्धा सरकार त्या निमित्तानं लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय की कापसाला 14,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर या भागामध्ये नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला या भागामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा, मोसंबी, लिंबू होतं. आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो की मोठ्या प्रमाणात संत्र्याची निर्यात बांगलादेशला आपल्या या महाराष्ट्रातनं होत होती. या काटोल नरखेड भागातनं, या मोर्ची भागातनं त्या निमित्तानं होत होती, पण बांगलादेश सरकारने निर्यात कर मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात जो संत्रा परदेशात जात होता तो आता जाणं बंद झालेला आहे. 2019ला अध्यक्ष महोदय 18 रुपये, गुलाबरावजी 2019ला 18 रुपये प्रति किलो हा निर्यात कर होता. 18 रुपये प्रति किलो निर्यात कर बांगलादेशचा. आता तो 18 रुपयावरून 88 रुपये प्रति किलो झाला. 1 किलो संत्रा तुम्हाला बांगलादेशला पाठवायचा असेल तर 88 रुपये तुम्हाला निर्यात कर भरावा लागतो. गुलाबरावजी लिहून घ्या जरा, 88 रुपये. तर कसे शेतकरी पाठवणार इतक्या मोठ्या संत्रा, कसा पाठवणार? आणि त्याच्यामुळे सुद्धा संत्र्याचे भाव त्या निमित्तानं अध्यक्ष महोदय पडलेले आहे. या बाबतीत मधल्या काळामध्ये आताच 8 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही सांगितलं की जे निर्यात कर आहे त्या निर्यात कराचा आम्ही परतावा राज्य शासन देईल. आता मला एक समजत नाही, हा संत्र्याचा सीझन संपला अध्यक्ष महोदय, या 8-10 दिवस सीझन आहे संत्र्याचा, आणि आता राज्य शासनाने धोरण जाहीर केलं की तुम्ही पहिले संत्रा तुम्ही 88 रुपये कर, 88 रुपये प्रति किलो निर्यात कर भरून तुम्ही संत्रा बांगलादेशमध्ये पाठवा, आम्ही तुम्हाला 50% परतावा देऊ. हे आता धोरण जाहीर केलं 8 दिवसापूर्वी. आणि हे सुद्धा जे दिलं, समजा कोणी एखाद्या शेतकऱ्यांनी पाठवले त्याला वर्षभर पैसे मिळतात की 2 वर्षांनी पैसे मिळतात परतावा राज्य शासनाकडनं, याची सुद्धा त्या निमित्तानं याची सुद्धा शक्यता त्या निमित्तानं नाही. अशा पद्धतीनं अध्यक्ष संत्राची परिस्थिती आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून ऑपरेशन ग्रीन ही योजना रेल्वेच्या बाबतीत अध्यक्ष महोदय राबवण्यात आली होती. आणि या ऑपरेशन ग्रीन या योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाने, केंद्र शासनाने संपूर्ण देशामध्ये 18 किसान रेल्वे चालू केल्या होत्या. या 18 किसान रेल्वे कशाची होत्या? या 18 किसान रेल्वेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो शेतमाल आहे तो कुठे जर पाठवायचा असेल तर तो सवलतीच्या दरात 50% सवलतीच्या दरामध्ये पाठवण्याची जी ऑपरेशन ग्रीन योजना केंद्र शासनाची होती अध्यक्ष महोदय,
आणि त्यामध्ये ही सुद्धा योजना अध्यक्ष महोदय किसान रेल्वेची अध्यक्ष महोदय बंद झाली आहे. त्याच्यामुळे सुद्धा जे फळ उत्पादक आहे त्या फळ उत्पादकाच्या शेतकऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची मागणी राहील की राज्य शासनाने केंद्राकडे पाठपुरावा करून ऑपरेशन ग्रीन जी योजना आहे, किसान रेल्वेची योजना आहे, त्या किसान रेल्वेची योजना त्या निमित्तानं राज्य शासनाने प्रयत्न करून केंद्र शासनाकडनं ही चालू करावी अशा प्रकारची सुद्धा विनंती करतो. आमच्या या विदर्भामध्ये आमच्या गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, रामटेक या भागामध्ये मोठ्या प्रमाणात धानाचं पीक होतं. आज धानाला भाव नाही अध्यक्ष महोदय. धानाचा बोनस जाहिरातने अध्यक्ष केला. मागच्या वर्षीचा बोनस जाहीर नाही, या वर्षीचा बोनस जाहीर नाही. अशा पद्धतीनं या संपूर्ण कृषी मालाच्या बाबतीत परिस्थिती आहे. त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीत काय झालं अनेकांनी ते सांगितलं. कांदा ज्या पद्धतीने निर्यात होत होता त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले भाव मिळत होते, ती निर्यात त्या निमित्तानं बंद झाली. या सर्व गोष्टीकडे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे या दृष्टीनं अध्यक्ष महोदय राज्य शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अध्यक्ष महोदय, आताच काही दिवसापूर्वी 2-3 महिन्यापूर्वी हमी भाव जाहीर केले शासनाने. कृषी मालाचे हमी भाव जाहीर केले. काय हमी भाव आहे? कापसाचे हमी भाव जाहीर केला 6,620 रुपये. डॉक्टर साहेब तुमच्याकडे कापूस होते ना, ऐका जरा, लक्ष आहे शासनाला सांगा जरा. त्यामुळे कापसाचे हमी भाव अध्यक्ष महोदय जाहीर केला 6,620 रुपये. सोयाबीनचा हमी भाव जाहीर केला 4,600 रुपये. धानाचा हमी भाव जाहीर केला 2,203 रुपये आणि तुरीचा हमी भाव केला 7,000 रुपये. अध्यक्ष महोदय, आज मला अतिशय आनंद आहे की पाशा पटेल आज कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. ते दिंड्या काढत होते काही वर्षापूर्वी, आज तेच कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यांचं सुद्धा या हमी भावाकडे लक्ष नाही. ही सुद्धा अतिशय अध्यक्ष महोदय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने प्रयत्न करून कशा पद्धतीनं शेतीमालाचा हमी भाव चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला देता येईल आणि त्याच्या मालाला भाव मिळेल या पद्धतीनं राज्य शासनाने लक्ष घालण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये 7-8 महिन्यापूर्वी काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, काही भागामध्ये गारपीट झाली. पण आतापर्यंत त्या अतिवृष्टी आणि गारपिटीचे पैसे आतापर्यंत अनेक जिल्ह्यामध्ये मिळाले नाही. मधल्या काळामध्ये गडचिरोली जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा या जिल्ह्यामध्ये 2022 मध्ये अतिवृष्टी झाली होती. आणि ही अतिवृष्टी झाली असताना माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री, त्यावेळेचे विरोधी पक्षनेते अजितदादा जे आता सरकारमध्ये आहे, या सर्वांनी या 4 जिल्ह्याचा दौरा केला. अध्यक्ष महोदय, 4 जिल्ह्याचा दौरा करून त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने राज्य शासन मदत करेल. पण अशा पद्धतीची मदत सुद्धा 2022 मध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये झाली नाही. त्याचबरोबर जून-जुलै मध्ये परत आता पाऊस झाला, त्याची सुद्धा मदत अशा पद्धतीनं अनेक जिल्ह्यामध्ये त्यांना मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे या सर्व गोष्टीसाठी अतिशय संवेदनशील असं संवेदना नसलेलं हे सरकार अध्यक्ष महोदय आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अतिशय संकटामध्ये या संपूर्ण शेतकरी आलेला आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये या भागात जो मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबी होते त्याच्यावर गारपिटीचं नुकसान झालं होतं. गारपिटीचं नुकसान झाल्यानंतर त्या पद्धतीचा अहवाल कलेक्टरकडनं शासनाला गेला. शासनाकडे तो धूळखात पडला होता. आम्ही मागच्या अधिवेशनामध्ये त्याच्यासाठी आवाज उचलला. त्यावेळी शासनाने त्याची मदत जाहीर केली. ती मदत जाहीर केल्यानंतर अध्यक्ष महोदय, आज नागपूर जिल्ह्यातील संत्रा उत्पादक आणि कापूस उत्पादक, संत्रा आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त 60% शेतकऱ्यांना मदत झाली. अजूनही ज्यांचे पंचनामे झाले होते त्यांचा कलेक्टरनी रिपोर्ट पाहिला होता, अशा 40% लोकांना अजून सुद्धा संत्रा आणि मोसंबीचे पैशाची मदत राज्य शासनाने केली नाही. मागच्या वेळेस मी हा विषय इथे काढला होता, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं होतं की जी काही रक्कम शेतकऱ्यांची बाकी आहे ती राज्य शासन लवकरात लवकर देईल. पण अशा पद्धतीने आता कोणतीही रक्कम आतापर्यंत संत्रा उत्पादक शेतकऱ्याला नागपूर जिल्ह्यामध्ये मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय राज्य शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर खताच्या किमतीत अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना खताची आवश्यकता पडते.
आणि खताच्या किमतीमध्ये सुद्धा भरमसाठ अशी वाढ झालेली आहे. डीएपी खत 4 वर्षापूर्वी 1050 रुपयेचा भाव होता, आज तो 1350 झाला. 20-20-0 हे 850 रुपये होतं, ते आता 1200 रुपये झालं. 10-26-26 हे होतं 974 रुपये, ते आता 1470 झालं. आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे होतं 280 सिंगल सुपर फॉस्फेट 280, ते आता 560 रुपये अध्यक्ष महोदय झालं. त्याच्यामुळे शेतमालाला भाव नाही, खताच्या किमती वाढतात, कीटकनाशकाच्या किमती वाढतात. अध्यक्ष महोदय, कशा पद्धतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी शेतकरी या संपूर्ण ज्या पद्धतीनं शासनाचं धोरण आहे त्याला सामोरे जाऊ शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पीक विम्याच्या बाबतीत तिथे प्रश्न उपस्थित करण्यात आला अध्यक्ष महोदय. आणि पीक विम्याच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी नाराज अध्यक्ष महोदय. इथे अनेकांनी या ठिकाणी पीक विम्याच्या बाबतीत आपली नाराजी व्यक्त केली. राज्य शेतकऱ्यांची अध्यक्ष महोदय पीक विम्याच्या बाबतीत कधी शेतकऱ्यांनी मागणी केली नव्हती की आमचा पीक विमा 1 रुपयात काढा. शेतकऱ्यांची एकच मागणी होती की जेव्हा आमचं नुकसान होईल तेव्हा आम्हाला त्याचा मोबदला द्या, ही शेतकऱ्यांची मागणी होती. पण शेतकऱ्यांनी लोकप्रियतेसाठी 1 रुपयात अनिल राव, अरे बाबा तुम्हाला माहित नाही, तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांची मागणी नव्हती. शेतकरी प्रीमियम भरायला तयार होते. त्यांची मागणी होती की आमच्या शेतात जे नुकसान झालं त्याची भरपाई करा. आता शासन शेतात कोणत्या पद्धतीनं पीक विम्याची भरपाई करत नाही अध्यक्ष महोदय. यामध्ये अध्यक्ष महोदय एक पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. एक दिलीप राठोड म्हणून एक राहणार शिवनी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यांनी एका तिथल्या ग्रामीण पोलीस अधीक्षकाला पत्र लिहिलं आहे. त्या पत्राचा 2 मिनिटं अध्यक्ष महोदय मी मजकूर वाचून दाखवतो अध्यक्ष महोदय. या पत्रामध्ये त्यांनी पीक विम्याच्या बाबतीत उल्लेख केला आहे. त्यांनी म्हटलंय की मी खाली सही करणारा पीक विमाधारक शेतकरी मौदा या गावचा असून या वर्षीच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन या पिकाकरता केंद्र व राज्य शासनाच्या मेहरबानीने विमा कंपनीने मला 52 रुपये 99 पैसे इतक्या रकमेची भरीव पीक विम्याची रक्कम मंजूर केली. किती? 52 रुपये 99 पैसे इतक्या भरीव पीक विम्याची रक्कम राज्य शासनाने मला मंजूर केली. मी खूप खुश झालो, खूप आनंदित झालो. सदरची रक्कम माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्यासाठी 50 खोक्यापेक्षाही मोठी असल्याने, मी परत वाचतोय वाक्य, त्याचं वाक्य आहे का शेतकऱ्यांचं काय म्हटलंय की ही 52 रुपये 99 पैशाची रक्कम, अरे बिचाऱ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे का ही 52 रुपये 90 कन्क्लूड करा सर, आता कन्क्लूड करा. ही 52 रुपये 99 पैसे इतक्या रुपयाची, गुलाबरावजी ऐका तर, पत्र वाचून तर ऐकून तर घ्या. भास्कररावजी ऐका, या पत्रातला पुढचा मजकूर अतिशय मजेदार आहे अध्यक्ष महोदय. त्यांनी लिहिलंय की ही 52 रुपये 99 इतक्या रकमेची भरीव पीक विमा मंजूर केल्याने मी खूप आनंदित आणि खुश झालेलो आहे. माझ्यासारख्या एका गरीब शेतकऱ्यासाठी 50 खोक्यापेक्षाही मोठी असलेली ही रक्कम मला या रकमेच्या सुरक्षितेसाठी आता काळजी वाटू लागलेली आहे. शिवाय बँकेतून ही रक्कम पिशवी अथवा सुटकेसमध्ये नेणे मला शक्य नसल्याने रक्कम नेण्यासाठी मी माझी वडिलोपार्जित तिजोरी एका बंडीत ठेवून मी त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. पण इतकी मोठी रक्कम पुढे लिहिलंय, पण या साऱ्या जगाच्या चोरट्याची नजर माझ्या पीक विम्याच्या रुपये 52 रुपये 99 पैशावर लागलेली आहे. त्याच्यामुळे मी अतिशय भयभीत झालेलो आहे. त्याच्यामुळे मला ही 52 रुपये 99 पैसे जी रक्कम आहे ती माझ्या घरी नेण्यासाठी मला पोलिसांचं संरक्षण द्यावं, अशा पद्धतीचं त्यांनी पोलीस अधीक्षकाला पत्र लिहिलंय. ते नाही, त्यांनी काय म्हटलंय,
यांनी म्हटलं शेती आहे कुठं नक्की? बरं सर कन्क्लूड करा आता आपण. अध्यक्ष महोदय, एक शेतकरी तो सांगतो की मला 52 रुपये 99 पैसे भरीव मदत मिळाली पीक विमा कंपनीकडनं. ती नेण्यासाठी मी माझी तिजोरी एका बंडीतून आणलेली आहे. पण एवढी मोठी रक्कम नेताना घरी नेताना मला भीती वाटते. तर मला पोलिसांनी सहा सशस्त्र पोलीस ज्याच्या संरक्षणात मला ती रक्कम घरी न्यायची आहे, त्याच्यामुळे हे 6 सशस्त्र पोलीस मला द्यावे अशा पद्धतीचं पत्र त्यांनी तिच्या पोलीस अधीक्षकाला लिहिलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य परत आहे, रणधीरजी वाचून दाखवतो. आणि ही संपूर्ण रक्कम मी माझ्या घरी गेल्यानंतर यामध्ये मी माझ्यावरील कर्ज फेडील, जंगली प्राण्यापासून जे शेतीचं नुकसान होतं त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीनं मी व्यवस्था करील, माझ्या बायकोला दवाखान्यात देईल. आणि त्याचबरोबर काय म्हटलं, त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की हे सर्व करत असताना जी माझी रक्कम जी वाचेल त्या रकमेतनं माझ्या परिवाराला मी गुवाहाटीला घेऊन जाईल. मध्ये हे राहिलं का आपलं काय ते पहिलं कुठलं ते सुरत राहिलं वाटतं काय? सर आता कन्क्लूड करा. त्याला बहुतेक माहित नसावं. सर कन्क्लूड करा. आणि अशा पद्धतीचे पत्र त्यात आहे दिलीप राठोड राहणार शिवणी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. अशा प्रकारची पीक विम्याची परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. 2-2 रुपये पीक विमा, 7-7 रुपये पीक विमा, 11-11 रुपये पीक विमा, अशा पद्धतीनं सरकारची परिस्थिती आहे. पण हा जो अर्ज त्यांनी एसपी कडे पाठवलाय त्यावर सुद्धा राज्य शासनाने त्याला संरक्षण द्यावं अशा पद्धतीची मी आजच्या प्रसंगी इथे सरकारला विनंती करतो. आणि ही विनंती करत असतानाच अध्यक्ष महोदय, सर कन्क्लूड करा आता. बस झालं सर अध्यक्ष महोदय. विषय मोठा आहे, सगळ्यांना संधी द्यायची. विजेच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, आज सध्या अध्यक्ष महोदय शेतकरी विजेच्या बाबतीत अतिशय अडचणीत आहे अध्यक्ष महोदय. आता रब्बी पिकाचा हंगाम चालू झाला आहे अध्यक्ष महोदय. आणि रब्बी पिकासाठी चना आपण घेतो, गहू घेतो आणि त्याच्यासाठी आता ओलिताची आवश्यकता पडणार अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांना दिवसाची वीज पाहिजे अध्यक्ष महोदय. रात्रीमध्ये त्यांना ओलिताला जावं लागतं, उलाला जावं लागतं, शेतात अपघात होतात, सरपंच होतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की शेतीला दिवसाची वीज मिळाली पाहिजे. पण राज्य शासनाच्या माध्यमातून जी आता नवीन फिडरची योजना चालू आहे, सोलर फिडर, गुलाबरावजी आता सोलर फिडरची योजना जाहीर केली. काँग्रेस किती वर्षांनी येईल ती? नाहीतर पुकारून पुढं सोलर फिडरला 4 वर्ष लागणार आहे शिवसेना. आणि त्याच्याशिवाय दिवसाची वीज रणधीरराव मिळू शकत नाही. त्यांना सांगा. समजलं की नाही? त्याच्यामुळे या पद्धतीनं दिवसा वीज देण्यासाठी राज्य शासनाने यामध्ये निर्णय घ्यावा अशा प्रकारची सुद्धा विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो. व त्याचबरोबर अध्यक्ष महोदय एक महत्वाचा विषय, मी आतापर्यंत हा विषय दोन मागच्या अधिवेशनामध्ये काढला. नागपूर जिल्ह्यामध्ये एक एनडीसीसी बँक आहे. या एनडीसीसी बँकच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्याकडनं कर्ज घेतले पण बिचारे थोडे अडचणीत असल्यामुळे वापस करू शकले नाही, अशा शेतकऱ्यांचे त्यांच्या शेतीचे जाहीर लिलाव करण्याचं काम सुद्धा नागपूरच्या एनडीसीसी बँकेने इथे केलेलं आहे. मी या प्रश्नाच्या बाबतीत मागच्याच आमचे पालकमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवेदन दिलं. या अधिवेशनामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न काढला की या शेतकऱ्यांच्या शेतीचे जे लिलाव नॅशनल एनडीसीसी बँकेच्या माध्यमातून होत आहे ते लिलाव शेतकऱ्यांचे थांबवले पाहिजे. पण अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की आता सुद्धा शेतकऱ्यांना लिलावाचे नोटीस येऊन आले अध्यक्ष महोदय. आताच काही दिवसापूर्वी अध्यक्ष महोदय लिलावासाठी अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना नोटीस अध्यक्ष महोदय आल्या आहे. त्याच्यामध्ये जमीन जप्ती पूर्वीचा नोटीस ही जाहीर झाली आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय नोटीस बिफोर ऑक्शन सेल म्हणजे ऑक्शन सेलच्या पूर्वीचा नोटीस देऊन त्यांच्या पद्धतीने या शेत जमिनी लिलाव करण्याचं काम या शेतकऱ्यांचं नागपूर जिल्ह्यामध्ये होत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्ती करून त्यांनी हे नागपूर जिल्ह्यातील एनडीसीसी बँकेच्या माध्यमातून होणारे शेतकऱ्यांची लिलाव थांबावे अशा प्रकारची सुद्धा राज्य शासनाला अध्यक्ष महोदय विनंती करतो. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीत अध्यक्ष महोदय तुम्ही अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर ठेवून चालणार नाही अध्यक्ष महोदय.
शेतकऱ्यांना त्या निमित्तानं जोपर्यंत आपण मदत करणार नाही तोपर्यंत शेतकरी या अडचणीतून येऊ शकणार नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय चांगल्या पद्धतीने राज्य शासनाने निर्णय घेतले पाहिजे. पण मला अतिशय दुःख आहे की हे झोपलेलं सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत कोणताही निर्णय घ्यायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे जे सन्माननीय आमदार आहेत सत्ता पक्षाचे त्यांनी शासनावर दबाव आणून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने अडचणीतून काढता येईल या पद्धतीनं धोरण जाहीर करावे अशा पद्धतीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द सांगितले. इकडच्या बाजूला जाणार आहे जाधव साहेब, त्यानंतर तुम्हाला मिळेल. हो, इकडे जाणार आहे सन्मान्य सदस्य राजेंद्र शिंगणे. यानंतर काँग्रेस आहे, काँग्रेसवाले नसेल तर शिवसेना आहे, चालतं. त्यांचा सदस्य परत इकडे जाईल भाजपकडे, काँग्रेस नंतर भाजप आहे. एकच झाला. ते जयंतराव आधी बोलले. शिंगणे साहेब आपण सुरू करा. भास्करराव 5 मिनिटात होतो. अध्यक्ष महोदय देणार आहे, संधी देणार आहे, संधी देणार आहे, संधी देणार आहे. शिंगणे साहेब आपण सुरू करा. देणार आहे संधी. भास्करराव अहो देणार आहे, आपलंच नाव आहे. अहो आपलंच नाव आहे. यानंतर आपलंच नाव आहे. यानंतर आपलं नाव आहे. भास्करराव शिंगणे साहेब सुरू करा. भास्करराव 5 मिनिट. शिंगणे साहेब आपण सुरू करा. अध्यक्ष शिंगणे महोदय साहेब आपण बोला. आज आपल्या विधानसभेमध्ये अतिशय महत्वाच्या चर्चेवर आज बोला, आपण शिंगणे साहेब, आपण सर्वजण या बोला. ठिकाणी बोलत आहोत. सन्माननीय विरोधी पक्ष नेते यांनी आणलेल्या शेतकऱ्यांच्या विषयाच्या चर्चेवर चेंज झाली. त्याचबरोबरीनं सत्तारूढ पक्षाचे माननीय सदस्य रणधीर सावरकर आणि इतर सर्वांनी आणलेल्या या शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नाच्या चर्चेवर आज आपण या ठिकाणी अतिशय गांभीर्याने चर्चा करून राहिलो आहे. अध्यक्ष महोदय, सर्व सन्माननीय सदस्यांनी आतापर्यंत त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि शेती आणि शेतकरी या विषयावर शेती टिकली पाहिजे, शेतकरी सुद्धा जगला पाहिजे या संदर्भात अनेक जणांनी आपापली मतं इथे व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, मागील 3-4 वर्षापासून आपण पाहतोय की सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी, गारपीट त्याच्यामुळं या राज्यातील बहुतेक भागामधला शेतकरी हा अतिशय त्रस्त झालेला आहे आणि सरकारच्या माध्यमातून 100% म्हणता येणार नाही, परंतु जेवढी मदत करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होतो तेवढा तो शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी मान्य होत नाही, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. झालेलं नुकसान हे 100% झालेलं नुकसान, परंतु त्याला 100% भरपाई हे सरकार करू शकत नाही, ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मागील काही काळापासून ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून जगामध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या सूचना या ठिकाणी या बदलत्या हवामानाबद्दल दिल्या जाऊन राहिलेल्या आहेत. त्यामुळं आपण पाहतोय की आता हिवाळ्यामध्ये पाऊस पडतोय, उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, थंडी कमी जास्त होते. जो पूर्वी आपल्याकडे परिस्थिती होती निसर्गाची ती आता हळूहळू बदलत चाललेली आहे. त्यामुळं या बदलत्या हवामानाचा सरकारच्या माध्यमातून अचूकपणे अभ्यास करून भविष्यामध्ये या सगळ्या बाबीवर आपल्याला कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आज नितांत गरज निर्माण झालेली आहे. नाहीतर हे दरवर्षी चालणार आहे, सरकार कोणाचंही असो. हे आता ठरलेलं आहे, कधी पाऊस, कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्या 5वीला पुजलेल्या आहेत. त्यामुळे दरवर्षी सरकारच्या माध्यमातून हजारो कोटीची मदत आपण देण्याचा प्रयत्न, विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोठी मदत देण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी चाललेला असतो. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारच्या माध्यमातून
हे आपण मदत देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याच्यामुळे काही शेतकरी सुखी आहे नाही, शेती त्याच्यामुळे पुढे चाललेली आहे, शेती ही उद्ध्वस्त होऊन राहिलेली आहे. अध्यक्ष महोदय, यावर्षी मी पाहतोय की 2023 मध्ये आपल्या खरीपाची परिस्थिती पाहत असताना पाहिलं की अतिशय अल्प पाऊस सुरुवातीला पडला, उशिरा पाऊस पडला, अनेक भागामध्ये पेरण्या सुद्धा उशिरा झाल्यात. त्याच्यामध्ये खंडित पडणारा पाऊस आणि या खंडित पडणाऱ्या 18 दिवसाच्या 20 दिवसाच्या खंडित पडणाऱ्या पावसामुळे निश्चितपणे सोयाबीन आणि कापसाच्या पिकाला सुद्धा मोठा फटका अध्यक्ष महोदय सगळ्या भागामध्ये बसलेला आहे. आणि त्यातल्या त्यात सोयाबीन पिकावर येलो मोजॅक सारखा रोग तिथे आला आणि त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांचं जवळपास 35 ते 40% वर नुकसान सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं प्रामुख्याने झालं. सरकारने त्या संदर्भात मदत करण्याचं आश्वासन दिलं, कारण सोयाबीनचं हे येलो मोझॅक कोणत्याही विम्यामध्ये बसत नाही, ते कशात येत नाही. सरकारनं थोडा उशिरा का होईना पंचनामे करण्याचे आदेश दिले, परंतु अध्यक्ष महोदय पंचनामे करेपर्यंत जवळपास 75 ते 80% शेतकऱ्यांनी सोयाबीन हे काढलेलं होतं. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की 7/12वर जे सोयाबीनचं क्षेत्र आहे त्यातलं जास्तीत जास्त क्षेत्र या येलो मोझॅकच्या रोगानं प्रादुर्भाव जो झालेला आहे त्याच्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त भाव मदत ही शेतकऱ्यांना तिथे मिळाली पाहिजे. कापूस उत्पादन सुद्धा कमी झालेलं आहे, बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे सगळं होत असताना अध्यक्ष महोदय नुकतंच सोयाबीन काढलेलं होतं, दिवाळी आटपूत आली होती आणि मागच्या 25, 26, 27, 28 तारखेला 25 तारखेच्या रात्रीपासून महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः माझ्या सिंदखेड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि गारपीट ही तिथे झाली आणि जवळपास 1-1, 1.5 तास गारपीट ही प्रामुख्यानं सिंदखेड तालुक्यामध्ये आणि देऊळगाव तालुक्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये गोळेगाव, तुळजापूर, पळसखेड, चक्का, उंबरत, पिंपळगाव, लेंडी, गिरोली, निमखेड हे अनेक गावं हे गारपिटीचे प्रमुख केंद्र अध्यक्ष महोदय तिथे होते. आणि ही गारपीट तिथे झाल्यामुळं त्या भागामधली शेती, त्याच्यामध्ये कापूस असेल, हरभरा असेल, बाजरी असेल, फळबाग प्रामुख्याने द्राक्ष आहेत, डाळिंब आहेत, मका आहे, तूर आहे, या अनेक पिकांना जवळपास 100% नुकसान या दोन्ही तिन्ही तालुक्यातला अध्यक्ष महोदय प्रामुख्यानं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या झालेल्या नुकसानीचे पंचनामे कालपर्यंत चाललेले होते. काल संध्याकाळपर्यंत हे पंचनामे चालून कदाचित आज जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण जिल्ह्यामधले जे झालेले नुकसान आहे त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे तिथे जाईल. परंतु आज सिंदखेड तालुक्यामध्ये जवळपास 47,000 हेक्टर, देऊळगाव 21-22 हजार हेक्टर, लोणार तालुक्यामध्ये जो माझ्या मतदारसंघाचा भाग येतो त्याच्यामध्ये 12,000 हेक्टर आणि जो चिखली तालुका आहे ज्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघाचा भाग येतो त्याच्यामध्ये जवळपास 25 हेक्टर शेती पिकाचं नुकसान अध्यक्ष महोदय तिथे झालं. जवळपास फळबागाचं सुद्धा 584 हेक्टर सिंदखेड तालुक्यामध्ये, 452 हेक्टर देऊळगाव तालुक्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झाले असल्यामुळं हा आकडा सुद्धा अध्यक्ष महोदय हा कोट्यावधीमध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी जातो. आणि त्याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय शेडनेट हे आमच्या भागामध्ये प्रचंड असे सिंदखेड तालुका असेल, देऊळगाव तालुका असेल, लोणारचा काही भाग असेल, चिखलीचा काही भाग असेल, या सगळ्या भागामध्ये शेडनेटची संख्या अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी लावलेली. विशेषतः आमचे जे तरुण शेतकरी आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांना नोकरी नाही, उद्योग नाही, अशा मोठ्या प्रमाणावर आमचा हा तरुण शेतकरी हा या शेडनेटकडे वळलेला आहे. आणि आमच्या या देऊळगाव सिंदखेड भागामध्ये मोठ्या प्रमाणावर या सीड पुरवणाऱ्या कंपन्या सुद्धा तिथे स्थापन झालेल्या आहेत. दरवर्षी त्या शेडनेटच्या माध्यमातून तिथं बियाणे पुरवतात, ते विकत घेतात, त्यांचं ॲग्रीमेंट असते. खरं म्हटलं तर ते ॲग्रीमेंटमध्ये काय लिहिलेलं असतं आमचा शेतकरी कधी वाचत नाही, कारण ते ॲग्रीमेंट पूर्णपणे इंग्रजीमध्ये असते. फक्त तो कंपनीचा माणूस येतो, त्याच्यावर तो सही करून देतो आणि त्याच्यामध्ये काय लिहिलेलं असतं, नुकसान भरपाई त्याच्यामध्ये असते का वगैरे वगैरे, इन्शुरन्स कव्हर असतो का,
वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कोणत्याही नसतात. दुर्दैवानं हे शेडनेटचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान अध्यक्ष महोदय झालेलं आहे. सिंदखेड तालुक्यामध्ये 198 हेक्टरवर, देऊळगाव तालुक्यामध्ये 157 हेक्टरवर आणि लोणार तालुक्यामध्ये 68 हेक्टरवर आणि सिंदखेड 1734 शेतकरी, देऊळगाव 1478 शेतकरी आणि लोणार तालुक्यामध्ये 625 शेडनेट आणि शेतकऱ्यांची संख्या अध्यक्ष महोदय 1299, 1145 आणि लोणार मधली 306 त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय जे काही थोडंफार खरीपामध्ये कमवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला होता आणि रब्बीमध्ये आज धरून बसलेले जे शेतकरी होते त्या सगळ्यांना मोठा फटका अध्यक्ष महोदय या गारपिटीचा आणि या अवकाळी पावसाचा माझ्या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर बसलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी सरकारला विनंती आहे की हे सगळं नुकसान भरपाई देत असताना कुठेतरी आता निकषाचा विचार न करता 3 हेक्टर किंवा NDRF याच्या पलीकडे जाऊन आता शेतकऱ्यांना मदत करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. आणि अध्यक्ष महोदय या सगळ्या बाबीमध्ये मी दोन्ही विरोधी पक्षाचाही ठराव वाचला आणि सत्तारूढ पक्षाचाही ठराव वाचला, त्याचे कंटेंट वाचले. अध्यक्ष महोदय या सगळ्या कंटेंटमध्ये वन्य प्राण्यामुळे होणारं नुकसान हा सुद्धा अलीकडच्या काळामधला एक फार मोठा मुद्दा आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये आहे. त्याचा दुर्दैवाने उल्लेख या दोन्ही कंटेंटमध्ये नाहीये. पण अध्यक्ष महोदय या वन्य प्राण्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतमालाचं नुकसान हे मागील अनेक वर्षापासून होते. त्याच्याबद्दल कायमस्वरूपी ठोस उपाययोजना काहीतरी सरकारनं करावी अशा प्रकारची मागणी सुद्धा सातत्यानं होते. आणि वन्य प्राण्यामुळे आमच्या सिंदखेड तालुक्यामध्ये 15,655 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. देऊळगाव 9,600 शेतकऱ्यांचं नुकसान अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून या मुद्द्याकडे सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. गारपिटीमुळे अनेक जनावरं सुद्धा अध्यक्ष महोदय तिथे मरण पावलेले आहेत. आणि म्हणून हे सगळं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होत असताना आज शेतकरी हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. माननीय पालकमंत्र्यांनी सुद्धा, माननीय वळसे पाटील साहेबांनी सुद्धा आमच्या भागाचा दौरा केला. ते फिरले, शेडनेट पाहिले, द्राक्षाचे बगीचे पाहिले, डाळिंबाचे बगीचे पाहिले, सगळं काही उद्ध्वस्त झालेला शेतकरी त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि पिंपळगाव लेंडी येथील एक शेतकरी, एक उदाहरण म्हणून मी देतो, मधुकर गायके म्हणून आहे, 15 लाख रुपयाचं द्राक्षाचं नुकसान, बगीचाचं नुकसान त्या तरुण शेतकऱ्याचं तिथे झालेलं आहे. आणि अक्षरशः तो रडत होता की आता हे कुठून भरून काढायचं, बँकेचं कर्ज आहे आणि भरीसभर म्हणून बँकेनं सुद्धा आता शेतकऱ्यांना नोटीस द्यायला अध्यक्ष महोदय सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय सरकारनं या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी गांभीर्यानं लक्ष देऊन आपल्याला शेतकऱ्यांना कशी मदत लवकरात लवकर केली जाईल हे अधिवेशनामध्ये सरकार घोषणा करणार आहे. पण ती घोषणा करत असताना ती मदत तुटपुंजी राहायला नको हे अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी एकच फक्त काही मागण्या या ठिकाणी मी मांडतोय की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जे 100% नुकसान झालंय त्यांना सरसकट मदत देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे. पीक विम्याबद्दल सुद्धा आमच्या जिल्ह्याला सगळ्यात कमी अग्रिम रक्कम पीक विम्याची मिळालेली आहे. तिच्याबद्दल सुद्धा विचार करून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर विमा काढलेला आहे, त्याला सुद्धा मदत सरकारच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. फळबाग संदर्भात सुद्धा 3 मंडळ जे आमच्या देऊळगाव तालुक्यातले आहेत त्याच्यामध्ये 20 हेक्टरची अट शिथिल करून त्याचा ते फळबाग सुद्धा विम्यामध्ये बसवले गेले पाहिजे. शेडनेटचं नुकसान सुद्धा कोणत्याच शासकीय मदतीच्या निकषात बसत नाही. प्रचंड असे शेडनेटचं नुकसान आहे. तरुण शेतकऱ्यांनी ते शेडनेट बांधलेलं आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा ज्या कंपन्याकडनं ते सीड घेतात त्या कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा मदत मिळाली पाहिजे. आणि पुढच्या वर्षीपासून हे सर्व शेडनेट इन्शुरन्स कव्हर झाले पाहिजे. आणि त्याचबरोबर स्पेशल केस म्हणून त्यांना विम्यामध्ये बसवण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. स्वामीनाथन आयोगाच्या नुसार आपण मदत आपला भाव ठरवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय नेहमी करतो. स्वामीनाथन सूत्रानुसार उत्पादन खर्च आणि 50% नफा हा गृहीत धरून आपण जर त्या ठिकाणी भाव जर दिला तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फार मोठा फायदा तिथं होऊ शकेल. गोगलगायीमुळे सुद्धा मोठं नुकसान आमच्या भागामध्ये झालेलं आहे. सोलर पॅनलचं सुद्धा मोठं नुकसान तिथं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर
कापूस आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, 50%च्या वर कापसाचं नुकसान झालेलं आहे. जो थोडाफार कापूस शेतकऱ्यांचा बाजारामध्ये येईल, सीसीआयचे केंद्र अजूनही आमच्या जिल्ह्यामध्ये कुठेही कापूस खरेदी केंद्र चालू झालेलं नाहीये. तर सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुद्धा अध्यक्ष महोदय तिथं चालू झाले पाहिजे. त्यासाठी सुद्धा सरकारनं सीसीआयला विनंती करावी आणि हे केंद्र सुद्धा चालू होण्याच्या दृष्टीनं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निश्चितपणे सरकारनं त्यामध्ये पुढाकार घ्यावा, ही एक विनंती सुद्धा मी या चर्चेच्या निमित्तानं करतो. सोयाबीनचा प्रति क्विंटल भाव हा 9,000 आणि व कापसाचा प्रति क्विंटल भाव हा 12,500 हा खासगी बाजारात स्थिर राहावा, यासाठी केंद्र सरकारनं एक धोरण आखण्याची अध्यक्ष महोदय गरज आहे. त्यासाठी सोयाबीन व कापूस, सोयाबीनची डीओसी व कापूस तसेच सूतगिरणीतून सूत निघते त्या सूत निर्यातीला सुद्धा प्रोत्साहन देण्याची अध्यक्ष महोदय गरज आहे. सोयाबीन व कापसाचे वायदा बाजारातली बंदी सुद्धा अध्यक्ष महोदय उठवली पाहिजे. कृषी कर्जासाठी जी सिबिलची अट आहे ती सुद्धा अध्यक्ष महोदय रद्द झाली पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय या सगळ्या याच्यामध्ये थोडासा वेगळा मुद्दा आहे, पण शेत रस्ते व पानंद रस्ते हे मागील काही वर्षापासून सरकारनं हाती घेतलेला मोठा कार्यक्रम आहे. मध्यंतरी पालकमंत्री पानंद रस्ते होते, त्याचं मातोश्री पानंद रस्त्यात सरकारनं रूपांतर केलं, परंतु अजूनही अनेक ठिकाणी हे रस्ते मंजूर होतात, परंतु त्याची कामं मात्र अध्यक्ष महोदय तिथं होत नाही. आणि म्हणून सरकारनं या कामाकडे सुद्धा लक्ष देऊन अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांच्या समस्या, शेतीच्या समस्या याच्याकडे खऱ्या अर्थानं सरकारनं भविष्यामध्ये अतिशय गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. हे महायुतीचं सरकार या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहते, याबद्दल दुमत नाही. पण माझी या निमित्तानं एक विनंती आहे की मला माहित नाही की देशातल्या कोणत्या राज्यामध्ये अर्थसंकल्प सादर होत असताना शेतीचा स्वतंत्र असा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय आपला सादर झाला पाहिजे. आपण बजेट जेव्हा मार्चमध्ये सादर करतो, जसं केंद्रामध्ये अगोदर रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प सादर व्हायचा, तसा आजच्या काळामध्ये शेतीचा सुद्धा स्वतंत्र अर्थसंकल्प आपल्याला सादर करण्याची गरज आहे. ह्या अलीकडच्या काळात होत असलेलं शेतीचं नुकसान, त्या पिकाचं नुकसान, वन्य प्राण्यांमुळे होणारं नुकसान, बँकांची होत असलेली मदत, कर्ज पुरवठा, या सगळ्याच्या बाबतीमध्ये एक ठोस धोरण आखण्याची गरज आहे. आणि भविष्यामध्ये जर महाराष्ट्र सरकारने शेतीच्या बाबतीमध्ये शेतीचा जर स्वतंत्र अर्थसंकल्प जर सादर केला आणि या शेतीच्या स्वतंत्र अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा जर प्रयत्न केला तर तो एक स्तुत्य उपक्रम राज्य सरकारचा त्या ठिकाणी होईल. एवढी सुद्धा एक मागणी आजच्या या चर्चेच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. सन्मान्य सदस्य भास्कररावजी जाधव साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज सभागृहामध्ये विधानसभा अधिनियम 101 या नियमान्वये दोन प्रस्ताव आलेले आहेत आणि हे दोन्ही प्रस्ताव आपण एकत्रितपणे चर्चेला घेतलेले आहेत. आणि त्या प्रस्तावावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे. ही गोष्ट खरी आहे की राज्यामध्ये सातत्यानं अवकाळी पाऊस पडतोय. यंदाचा जो हंगामी पाऊस होता तो पाऊस सुद्धा उशिरा सुरू झाला, मध्येच तो महिनाभर पाऊस गायब झाला, पुन्हा तो पाऊस सुरू झाला आणि तोही संपूर्ण राज्यामध्ये सगळीकडे सर्वसारखा किंवा सर्वदूर पडला असं नाही. त्यामुळं जिथे पडला तिथे नुकसान झालं, जिथे पडलाच नाही तिथे सुद्धा आज पाण्यासारख्या फार मोठ्या समस्येला आपल्याला भविष्यामध्ये सामोरं जावं लागणार आहे. कारण बरेचशी धरणं, बरेचसे पाटबंधारे हे पूर्णपणे कोरडे आहेत. या पार्श्वभूमीवर आपण सगळे शेतकऱ्यांना काय मदत करू शकतो, कशा प्रकारे मदत करू शकतो, सरकारनं कोणतं धोरण, कोणता नियम किंवा कोणता निर्णय करणं आवश्यक आहे, या संदर्भामध्ये तो निर्णय व्हावा म्हणून सभागृहामध्ये ही जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये मी भाग घेण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज धानासारखं पीक जे विशेष करून विदर्भामध्ये आहे ते पूर्णपणे धुळीस मिळालं.
अवकाळी पावसामुळे ज्या संत्रा नगरीमध्ये आपण उभे आहोत तिथलं संत्र्याचं पीक हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये गेलं. ज्या विदर्भामधले काही जिल्हे आणि मराठवाड्यातले देखील काही जिल्हे कापूस उत्पादक जिल्हे म्हणून आहेत, तिथल्या कापसाची काय अवस्था ही माझ्या पूर्वीच्या सन्मान्य सदस्यांनी यापूर्वीच सांगितली. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आपण बघितलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो ऊस उत्पादक शेतकरी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून रोज प्रगतीकडे एक एक पुढचं पाऊल टाकत होता. परंतु 2 ते 3 दिवसापूर्वीच केंद्र सरकारने एक निर्णय जाहीर केला. त्याचे निश्चित स्वरूपाचे परिणाम काय होतील हे मला माहित नाही, पण परिणाम वाईट होतील एवढं नक्की की जो शेतकरी को जनरेशन म्हणून काही पॉवर सुद्धा जनरेट करत होता, जो शेतकरी इथेनॉल निर्माण करून पेट्रोल मध्ये टाकून तो त्या साखर कारखान्यांना आर्थिक दृष्ट्या हातभार लावत होता, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्याचा प्रयत्न करत होता, ते इथेनॉल बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं केल्याचं आम्ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून वाचलं, पाहिलं, ऐकलं. खरं किती खोटं किती हे सरकारला माहित. आणि म्हणून तोही शेतकरी आता अडचणीत आहे. तिकडेही शेतकऱ्याचं गाळप पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत नाहीये, तोही शेतकरी अडचणीत आलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या कोकणाचं मी प्रतिनिधित्व करतो त्या कोकणाच्या बाबतीत काय सांगावं हाच माझ्यासमोर प्रश्न आहे. मगाचपासून सन्मान्य सदस्यांनी अनेक सदस्यांनी सांगितलं की आमच्या बांधावर, आमच्या शेतावर, आमच्या शेतामध्ये सगळे काय काय मंत्री जाऊन आले. या महाराष्ट्रामध्ये कोकण नावाचा प्रांत आहे की नाही हाच माझ्यासमोर प्रश्न आहे. या सगळ्या आपत्तीमध्ये कोकणावर ही आपत्ती आली नाही का? तर कोकणावर सुद्धा ही आपत्ती आली. किंबहुना सगळ्यात जास्त आपत्तीला जर तोंड कोण देत असेल तर तो माझा कोकण देतोय. फक्त तो कोकण आपल्या व्यथा ह्या ज्या प्रमाणामध्ये किंवा ज्या प्रकारे मांडायला पाहिजे तो कोकण मांडत नाही. किंबहुना हे नैसर्गिक संकट आहे, शेवटी ह्याला तोंड दिलंच पाहिजे असा विचार करून तो कोकण त्याचा सामना करतोय. 2009 साली अध्यक्ष महोदय फयान वादळ आलं. त्या फयान वादळामध्ये संपूर्णपणे कोकणातली बागायत उद्ध्वस्त झाली. आपण सरकार म्हणून त्यावेळेला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काय मदत करू शकलो? आपण सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांचं जे कर्ज घेतलेलं असतं बागायतदारांनी त्याचं रिशेड्युलिंग करतो, पण कोकणामध्ये कर्जच कोण घेत नाही. आणि कर्ज घेत नाही म्हणून आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही अशा पद्धतीचं सरकार काम सरकारच्या कडून उत्तर ठरलेलं आहे. त्याला मदत कोणी करू शकला नाही. कोकणामध्ये एक पिकी शेती आहे, फक्त एक पिकी. अध्यक्ष महोदय, पाऊस पडला तर ती होईल, पाऊस अति पडला तरी पण ती होत नाही. पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस मध्येच जर गायब झाला, मध्येच जर गेला तर आपण इतर भागातल्या शेतकऱ्यांना शेत बियाणं देतो, खतं देतो, आणखीन काय मदत करतो. परंतु कोकणामध्ये ही सगळी शेती 90 ते 120 दिवसाची असल्यामुळं त्याला पुन्हा दुबार पेरणी करता येत नाही, दुबार शेती करता येत नाही, त्याला त्या ठिकाणी खतं देऊन उपयोग होत नाही, त्याला बियाणं देऊन उपयोग होत नाही आणि म्हणून त्याला तिथं देखील मदत होत नाही. 2009 साली फयान वादळ आलं, त्यानंतर तौक्ते वादळ आलं, त्यानंतर निसर्ग चक्रीवादळ आलं. 22 आणि 23 जुलै 2023 रोजी ते 21 ला त्या ठिकाणी कोकणामध्ये संपूर्णपणे महापूर झाला. आपण बघितलं असाल, महाडला दरड कोसळून किती माणसं मेली. परवांच्या दिवशी इर्शालवाडीमध्ये सुद्धा दरड कोसळून किती माणसं मेली. त्या ठिकाणी माझ्याच मतदारसंघामध्ये खेड तालुक्यामध्ये पोसरे गावामध्ये दरड कोसळून 19 माणसं दरडीखाली गेली. अख्खी चिपळूण आणि संगमेश्वर, चिपळूण, खेड आणि महाड पुरी बाजारपेठ पाण्याखाली गेली. पुरी बाजारपेठ पाण्याखाली गेली. उभ्या आयुष्याची उभी केलेली पुंजी, ही पुंजी पूर्णपणे माती मोल झाली. सगळी तिला जलसमाधी मिळाली. सरकारनं त्यांना काय मदत केली? आज सरकार जे सांगतंय की एनडीआरएफचे निकष बदलून आम्ही मदत केली, पण ती एनडीआरएफचे निकष बदलून अनिल भाईदे त्यावेळेला माननीय उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि महाविकास आघाडीचं सरकार होतं, ज्याच्यामध्ये लांबून बिमून जवळून तुम्ही पण असाल. खऱ्या अर्थानं एनडीआरएफचे निकष त्याच वेळेला बदलले गेले. पण एनडीआरएफचे निकष बदलून त्यावेळेला सर्वांना जी मदत झाली ती मदत झाली. पण अशा पद्धतीनं शेतकऱ्याला अधिकची मदत जी कोकणामध्ये करायला पाहिजे ती अध्यक्ष महोदय कशी करणार याचा कधीतरी गांभीर्याने विचार होणार आहे की नाही होणार आहे? कधीतरी या संदर्भामध्ये
अशा आपत्तीच्या वेळेला मंत्री त्या कोकणाच्या मदतीला, कोकणाला दिलासा देण्याला, कोकणामध्ये खऱ्या अर्थानं काय नुकसान झालंय हे समजून घेण्याकरता कधीतरी तुम्ही येणार आहात की नाही येणार आहात? मुळामध्ये जर तुम्ही तिथं आलातच नाही, तुम्हाला जर त्यांचं दुःखच समजलं नाही, तुम्हाला झालेलं त्यांचं नुकसानच जर दिसलं नाही, तर तुम्ही त्यांना मदत करण्याची भूमिका कशी घेणार? आणि म्हणून अनिल भाऊ कधीतरी तुम्ही या माझ्याकडे येऊ नका, आमचे सहकारी शेखर निकमांच्याकडे पाहिजे तर या. माझ्याकडे यायला तुम्हाला काय अडचण असेल तर त्यांच्याकडे या, माझी काय अडचण नाही. पण या कोकणाचा कधीतरी विचार करा. काय झालंय कोकणामध्ये अध्यक्ष महोदय? आज देशामध्ये 23 लाख हेक्टर आंबा उत्पादन पीक घेतलं जातं. 151.88 लाख टन उत्पादन हे त्या ठिकाणी होतं. त्यातलं 1.63% म्हणजे जवळजवळ फक्त 1.5% उत्पादन हे कोकणामध्ये होतं आणि कोकणातलं परदेशामध्ये जाण्यामध्ये त्याला मदत होते. का उत्पादन या ठिकाणी कोकणात वाढू शकत नाही अध्यक्ष महोदय? कोकणातला हापूस आंबा हा जगप्रसिद्ध आंबा आहे. या जगामधल्या बाकीचे कुठलेही आंबे असतील, आंब्याच्या जाती असतील, पण कोकणाच्या हापूस आंब्याची जात आणि चव ही दुसऱ्या कुठल्याही आंब्याला नाही. त्या कोकणातला हापूस आंबा हा अत्यंत सेन्सिटिव्ह असतो, अत्यंत नाजूक असतो. अध्यक्ष महोदय, त्याला परदेशामध्ये न्यायचं असेल तर विमानाच्या वाहतुकीशिवाय दुसरा पर्याय नाही. काय आम्ही पर्याय शोधलाय? तो आंबा टिकला पाहिजे म्हणून आम्ही काय त्याच्यावर प्रक्रिया करतो आहोत, त्याच्याकरता काय उपचार करतो आहोत? हे उपचार होऊ शकतात की नाही होऊ शकतात? तर होऊ शकतात. याच सरकारनं गेले 30 वर्ष मी अनेक वेळा ऐकलंय की नाशिक सारख्या ठिकाणी जे अन्य भागामध्ये द्राक्षाचं उत्पादन होत असे आणि त्या द्राक्षाचं उत्पादन ज्या वेळेला नाश व्हायचं, त्याच पद्धतीनं डाळिंबावर सुद्धा तेल्या नावाचा रोग पडत असे, त्याचा सर्वनाश करण्याकरता म्हणून या सरकारनंच जी काय राज्यामध्ये वेगवेगळी सरकारे असतील त्या सरकारने पुढाकार घेतला आणि आज त्या ठिकाणी द्राक्षावरचा रोग किंवा द्राक्षांचं होणारं नुकसान तेही जवळजवळ संपवलं, डाळिंबाचं होणारं नुकसान तेही जवळजवळ संपवलं, केळ्यांचं होणारं नुकसान केळी पिकाचं तेही संपवलं. मग कोकणामध्ये का संशोधन होत नाही? याचा अर्थ ही टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, पण ती कोकणाकरता वापरली का जात नाही? ह्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या अनेक वर्षांच्या वेदना आहेत. अध्यक्ष महोदय, हे सगळं झाल्यानंतर तुम्ही म्हणाल तुम्ही इतके वर्षात तुम्ही काय केलं? मी माझ्या दृष्टीने प्रयत्न केला. ज्यांनी मदत केली त्यांचं नाव मला घ्यावंच लागेल अध्यक्ष महोदय. आज या सभागृहामध्ये राधाकृष्ण विखे पाटील नाही आहेत, जे महसूल मंत्री आहेत. त्यांच्याकडे कृषी खातं होतं, त्यांना मी वारंवार कोकणामध्ये घेऊन गेलो. त्यावेळेला हर्षवर्धन पाटलांच्याकडे हे खातं होतं आणि त्याचबरोबर अजितराव घोरपडे हे सिंधुदुर्गाचे पालकमंत्री होते. मी विरोधी पक्षाचा शिवसेनेचा आमदार होतो. सगळ्यांचे दोष मी माझ्या पदरात टाकून घेतले, पण माझ्या कोकणाचा सुद्धा कुठे ना कुठेतरी विचार झाला पाहिजे म्हणून त्यांच्या बाजूला बसून त्यांना तिकडे घेऊन जाऊन त्या संदर्भामध्ये तिथल्या बागायतदारांच्या बैठका करून यांनी सहकारामध्ये काम केलेले हे लोक आहेत. कोकणामध्ये सहकार नाहीये, सहकार रुजलाच नाहीये आणि म्हणून यांची कास धरली पाहिजे, राजकारणाकरता नव्हे तर आपल्या कोकणातल्या काही गोष्टींच्या सुधारणा करता हा प्रयत्न माझ्यापर्यंत मी केला अध्यक्ष महोदय. राधाकृष्ण विखे पाटलांचा काही जे आहे त्यातला अनुभव अभ्यास त्याचाही उपयोग मी माझ्या कोकणाकरता करून घेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून इथं अजित दादा बसलेत, त्यांच्या तोंडासारखं बोलून काय फायदा नाही. आता तर ते तिकडेच गेलेत, त्यामुळे आता ते त्यांच्यासारखेच बोलायला लागलेत. मोठा धक्काच बसला मला खरं सांगायला गेलं. पण सातत्यानं ते म्हणत असतात की आम्ही सर्वांना सर्व काही देतो, पण कोकणाला मात्र आम्ही अपेक्षेप्रमाणे काहीच देत नाही, कारण कोकण काही मागतच नाही आणि मागितल्याशिवाय आम्ही काही देत नाही असं ते सातत्यानं बोलतात. मी जिथे कुठे द्यायची संधी येते तिथं ते जरूर देतात. ह्या परंतु मला विनंती आहे की या संदर्भामध्ये कधीतरी एकदा आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, नारळवाला असेल, पोपळी बागायतदार असेल, कोकणामधले जी विविध फळं आहेत ती फळं टिकण्याकरता, त्याची परदेशामध्ये वाहतूक होण्याकरता, ती अधिक चांगल्या प्रकारे टिकून राहून त्यातून शेतकऱ्याला अधिक, बागायतदाराला अधिकचं उत्पन्न होण्याकरता कधीतरी एखादी चांगले तंत्रज्ञ बोलवा आणि एखादी परिषद घ्या ना दादा, ज्या तुम्ही तुमच्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घेता, ज्याचं तुमच्याकडे ज्ञान आहे, ज्याची तुम्हाला माहिती आहे, कोकणाबद्दल तुम्हाला आदर आहे, आस्था आहे, पण ती कृतीमध्ये उतरू द्या आणि ती तुमच्यामध्ये क्षमता आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे सातत्याने या संदर्भामध्ये अपेक्षा करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या कोकणाचा विचार, हा कोकण म्हणजे काय अध्यक्ष महोदय? सरकारनं कुठलीही योजना काढून बघा, कुठल्याही. मी मागच्या वेळेला सभागृहामध्ये सांगितलं होतं, ते माझं सरकार असलं तरी सुद्धा मी कधी बाजू बदलली म्हणून माझे विचार मी कधी बदलत नाही.
मी माझी भूमिका कधी सोडत नाही आणि मी माझ्या तत्वांपासून जराही ढळत नाही. सरकार कोणाचं आहे त्याची मला काही देणं घेणं नाही. माझ्या कोकणाच्या पदरामध्ये मी काय टाकतोय किंवा या महाराष्ट्रातल्या सर्वोच्च सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या पदरात मी काय टाकतोय याचा विचार मी करत असतो. त्यामुळे असं समजण्याचं कारण नाहीये की आज मी सरकारमध्ये नाहीये. आठवत असेल सिनियर लोकांना, सरकारमध्ये असताना सुद्धा माझ्या सरकारवर आसूड ओढायला मी कधी मागे पुढे बघितले नाहीत, कधीच मागे पुढे बघितलं नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की या कोकणाच्या दृष्टीने कधीतरी हे कोकण म्हणजे काय आहे. हा कोकण म्हणजे डॉलर भूमी आहे, डॉलर भूमी, डॉलर भूमी आहे. हा जर आंबा परदेशात पाठवतो तर तो आपल्या देशाला परकीय चलन मिळवून देतो डॉलरच्या रूपामध्ये. मच्छी म्हणजे मासे, कोकणाला, महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा जो समुद्र किनारा आहे तो फक्त आणि फक्त माझ्या कोकणालाच आहे. त्या कोकणातलं मासे, समुद्रातून मिळणारे मासे आम्ही जेव्हा परदेशामध्ये पाठवतो त्यातून सुद्धा डॉलरच्या रूपामध्ये या देशाला चलन मिळतं. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनाला वाव आहे, खूप मोठा वाव आहे. त्यावेळेला सिंधुरत्न योजना म्हणून उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये दादाच त्यावेळेला अर्थमंत्री होते, त्यावेळेला ती एक योजना काढून त्याला आपण बऱ्यापैकी चालना देण्याचा प्रयत्न केला. आज त्या योजनेचं काय आहे ते एकदा माहिती घ्या तुम्ही. आजही तुमच्याकडे अर्थमंत्री आहात. आपलं इथं अधिवेशन झालं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही खेळला गेलात. मी तुमच्याकडे मागणी केली की 50 कोटी रुपयावरून आपण 100 कोटी रुपये करा. आपण एका क्षणामध्ये त्याला मान्यता दिलीत, पण आज त्याही योजनेचा बोजवारा वाढलाय. वेळ भरपूर कमी आहे. माझ्या वतीने मी एकटा बोलणार आहे, जरा बेल फक्त वाजवू नका. मी सातत्यानं महाराष्ट्राला आव्हान करतोय, सरकारला आव्हान करतोय की जवळजवळ 30 ते 35 योजना या महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये मी अनेक वेळा मांडल्या. 1936 साली सभागृह अस्तित्वात आलं, सगळ्या भागांवर चर्चा झाली होती, परंतु कोकणाच्या विकासावर कधी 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 स्वतंत्रपणे चर्चा झाली नाही, कधीच झाली नाही. ती चर्चा वरच्या सभागृहामध्ये, मी विधान परिषदेचा आमदार होतो आणि माझे नेते कैलासवासी गुरुनाथ कुलकर्णी होते आणि आम्ही ती सभागृहामध्ये पहिली चर्चा घडवली. आज या सभागृहामध्ये किंवा हयात नसलेले कैलासवासी विलासरावजी देशमुख त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी जवळजवळ त्या चर्चेला उत्तर द्यायला 7 दिवस घालवले. आणि मग त्यांनी उदार अंतःकरणानं, मनमोकळेपणा, राजकारणातला राजहंस म्हणून ज्यांचा उल्लेख आपण आदरानं करतो, त्यांनी सांगितलं की भास्करराव, मी या चर्चेला उत्तर देताना माझ्या समोर अनेक प्रकारच्या अडचणी होत्या. कारण आज विदर्भाचा विषय, मराठवाड्याचा विषय, पश्चिम महाराष्ट्राचा विषय, उत्तर महाराष्ट्राचा विषय, कापूस असेल, कांदा असेल, ऊस असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, संत्रा असेल, नुसता विषय निघायची खोटी की आमची उत्तरं ठरलेलीच असतात म्हणाले. फक्त आकडे बदलायचे असतात, उत्तरं तयार असतात. पण कोकणाला उत्तर काय देऊ, कारण संपूर्ण विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये कोकणाचा एकत्रितपणे डाटाच तयार नाही, एकत्रितपणे डाटा तयार नाही. आणि त्यावेळेला विलासरावांचे शब्द होते की आज भास्करराव तुमचं आणि गुरुनाथ कुलकर्णींचं जे भाषण झालं ते आमच्या खऱ्या अर्थानं कोकणाच्या विकासाची डॉक्युमेंटरी म्हणून आम्ही तयार करून ठेवू. तो पहिला दिवस होता. आणि दुसरा दिवस याच सभागृहामध्ये आपण त्यावेळेला चर्चा घडवली कोकणाच्या विकासावर. तो दुसरी वेळ होती, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, बरं आमच्या कोकणाचं दुर्दैव काय, त्या दिवशी हिंदुस्थान पाकिस्तानची कुठेतरी मॅच होती आणि तिचा शेवटचा सामना होता, सभागृहात कोणच हजर नाही, इकडं काय नाही तिकडं काय, मॅच महत्वाची. आज कोकणातले आमदार किती आहेत? 75 आमदार आहेत कोकणातले. 75 थोडे थोडके नाही आहेत. एकत्रितपणे जर कोकणाच्या बाजूने एक जर उठले ना तर खरंच सरकार कोणाचंही असू द्या, सरकारला निर्णय हे चांगले घ्यावेच लागतील. पण दुर्दैव आहे आम्ही एकत्र नाही, मी एकत्र नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याचा कधीतरी विचार होणं गरजेचं आहे की कोकण, आणि मी म्हणून माझा मुद्दा हा होता की महाराष्ट्र सरकार पुढे मी सांगतोय की आम्हाला 20,000 कोटी रुपये कर्जाऊ द्या, कर्जाऊ द्या, आम्हाला फुकट नको. आणि आम्ही सांगतो त्या योजना एकदा सरकारनं अंमलात आणाव्यात. माझी खात्री आहे ते महाराष्ट्र सरकारचा एकही पैसा शिल्लक राहणार नाही. 20,000च्या 20,000 आम्ही परत फेडू आणि उलटी महाराष्ट्राच्या इकॉनॉमीला आम्ही मदत करू, एवढी क्षमता माझ्या कोकणामध्ये आहे, कोकणामध्ये आहे. पण आपण कधीतरी एकदा मी सांगितल्याप्रमाणे श्वेतपत्रिका सरकारनं काढावा, प्रत्येक योजना डोळ्यासमोर ठेवून कोकणाला काय दिलं आणि बाकीच्या भागाला काय दिलं, बाकीच्या भागाला का दिलं, हा माझा प्रश्न नाही, हा माझा प्रश्न नाही. हा माझा प्रश्न नाहीये. कोकणाला काय, बाकीच्या भागाला का दिलं हा माझा प्रश्न नाही. कोकणाला काय दिलं
हा माझा प्रश्न आहे. मुंबईचं कोकण 75 आमदार म्हटल्यानंतर काय हेच सगळे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण एकदा कधीतरी या सरकारनं कधीतरी ही भूमिका घेण्याची गरज आहे. आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी काही 4-2 निर्णय घेतले. त्यातले एक कोकण पर्यटन मंडळाचं त्या ठिकाणी एक फक्त साधा त्यावेळेला अध्यक्ष त्या प्रमोद जठारांना केलं. झाली निवडणूक आली, विषय संपला. त्या कोकणाच्या आपण काही योजना मांडल्या आहेत आणि त्याला याच याच्यावरून आपल्या पटलावरून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं भाषण आहे की भास्कर रावांनी दिलेल्या ह्या योजना आहेत याची आम्ही नोंद करतोय आणि ह्या योजनांची अंमलबजावणी करण्याकरता म्हणून आम्ही एक स्वतंत्र असा IAS दर्जाचा अधिकारी, सचिव दर्जाचा अधिकारी आम्ही नेमू अशा प्रकारचा शब्द दिला. पण त्याचं पुढे काहीच झालं नाही अध्यक्ष महोदय. तुम्हाला काय ह्याच्याशिवाय काय सुचत नाही का हो काय? भास्कररावजी इकडे नाना तुमच्यासारखे भास्कररावजी सन्माननीय भास्कररावजी, तुम्ही या बाजूला माझ्याकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय, मी कोणावर टीका केली का हो? नाही, आपण बोला. मी टीका केली का कोणावर? यांना सारखं ते 2.5 वर्षात बाहेर नाही पडले. कोरोना काय तुम्ही आणला होतात काय? कुणी आणला कोरोना? का कोरोना आणलात? तुम्ही आणलात. का आणलात कोरोना? का नाही वेळेवर फ्लाईट बंद केलेत? कशा करता तिथं झोपड्यावर त्या ठिकाणी खात बसलेत काय तो ढोकळा आणि फाफडा आणि मग देश बंद केला. कोरोना तुमच्यामुळे आला आणि महाराष्ट्र ठप्प झाला. तुम्हाला कोण बोलत नाही म्हणून काय? बरं, आता भास्कररावजी कन्क्लूड करा. नाव कसलं घेतात? पॅन्टी ओल्या होता त्यांच्या. हे कसलं नाव घेत आहेत? यांच्यात दम काय? आपापसात चर्चा करू नका सन्माननीय सदस्यांनी. अरे तुम्ही जाल तिकडे फक्त खाण्यातच तुम्हाला दिसतं. भास्कररावजी कन्क्लूड करा. तुम्हाला जिकडे जाल तिकडे खाण्यातच दिसतं, दुसरं काही दिसत नाही तुम्हाला. हे खाल्लं ते खाल्लं ते खाल्लं, दुसरं काय दिसतंय तुम्हाला? अरे तुमच्या पोटात दुखतंय. तुमची युपीतली प्रेत रस्त्यावर होती, गंगेत होती, मध्य प्रदेशची रस्त्यावर होती, गुजरातली रस्त्यावर होती, भास्कररावजी आणि महाराष्ट्रामध्ये सन्मानानं अंत्यविधी होत होता. ते तुम्हाला ते तुम्हाला. अरे WHO सारख्या संघटनेनं, WHO सारख्या संघटनेनं, सुप्रीम कोर्टानं, पार्लमेंटनं, राष्ट्रपतीनं जगाला कौतुक केलं महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी सरकारचं. इकडे बोला. कोण तुम्ही? भास्कररावजी हो, माझ्या वतीनं मी एकटा बोलणार आहे, हे बोलणार नाहीत. इकडे माझ्या पक्षाच्या वतीनं तुमच्याकडे. तुम्ही गेल्या अधिवेशनमध्ये कुठे होतात तेवढं सांगा. तुम्ही इकडे बोला. अध्यक्ष महोदय, मी कुठेतरी टीका टिप्पणी केली का? तुम्ही बोला ना, देवेंद्र फडणवीसांनी चांगले निर्णय घेतले ते मी चांगलेच बोलतोय. त्याचं पुढे काय झालं नाही ते मी सांगतोय. हे लगेच 2.5 वर्ष दुसरं काही दिसत नाही ना काय? तुम्ही बोला. तुम्ही दादा होते ना महाविकास आघाडीमध्ये, नव्हते कसे? नाही कोण म्हणते? हो, मग नाही कोण म्हणते? काय नाही म्हणतायत? मी काय तेच म्हटलं 2.5 वर्ष. त्याला आताही ते त्या मंत्रिमंडळात आहेत, तरी मी त्यांनाच साथ घालतोय. जिथून प्रश्न सुटणार असतील तिथून सोडवले पाहिजेत. मी असं म्हटलं का की दादा तुमच्यात काय हे नाही ते नाही, तुम्ही कधी पुढाकार घ्या, असं मी म्हटलं? मी कोणावर टीका केली का? काय ह्यांचं सारखं 2.5 वर्ष ह्यांना सारखं सकाळ संध्याकाळ 2.5 वर्ष खूपतायत. तुम्ही बोला. आत्ता करा, पाठिंबा देतो, सभागृहात ठराव मांडतो. मला तुमचा दम बघायचा आहे. आत्ता ठराव मांडतो. माझ्या पक्षाची हमी मी घेतो. चला बाबांना आत्ता मुख्यमंत्री करा. काय तुम्ही? अरे काय, एक लक्षात घ्या, ज्याच्या बरोबर मैत्री कराल त्याचं वाटोळं लावाल, हे सांगून ठेवतो मी तुम्हाला. आता काही विषयावर बोला. हा चेतनदा, तुम्ही तिकडे जाऊ नका, इकडेच राहा. विषयावर बोला. अध्यक्ष महोदय नाही गेले आणि मग अध्यक्ष महोदय जाऊ दे हा विषय. तर शेवटी ही जी नैसर्गिक संकट आहेत, या नैसर्गिक संकटाला तोंड देण्याकरता म्हणून आजची जी अद्ययावत टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपण अभ्यास करून काही ना काहीतरी उपचार केले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये आज जर तुम्ही बघितलं तर वाहतुकीचं साधन नाही, अजिबात साधन नाही. काही 4-2 खासगी आता बंदर तयार झालेली आहेत. JSW सारखं असेल, त्या ठिकाणी आता RGPPL सारखं असेल, अशी काही बंदरं झालेली आहेत. परंतु जी कोकणाची मुख्य वाहतूक आहे, आज रस्ता. अध्यक्ष महोदय, 12 वर्ष झाली, 12 वर्ष आमचा मुंबई गोवा हायवे काय व्हायला तयार नाही. अनेक माणसं मरतायत.
2012च्या डिसेंबरमध्ये होणार होता. असं अनेक वेळेला आम्ही प्रयत्न केला, पण आमचा रस्ता होऊ शकला नाही. त्यामुळं तो आंबा सुद्धा वेळेवर पोचत नाही आणि म्हणून तो वेळेवर पोचावा म्हणून रेल्वे रॅक सारख्या एसी बोगी तयार करून हा आंबा पोहोचवण्याचा आपण प्रयत्न लवकर करू शकतो का, याचा विचार सरकार म्हणून सरकारने करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने काजू बोर्ड काढण्याची घोषणा केलेली आहे. चांगला आहे, अतिशय चांगला आहे, पण अजून त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी नाही, सुरुवात सुद्धा झालेली नाही. सरकारनं त्या काजू बोर्डावर प्रक्रिया झाल्यामुळं जो मध्यार्क तयार होतो, ज्याला गोव्यामध्ये फेणी म्हणतात, त्या मी काढायला त्याला काही चालना देत नाही, पण त्याच्यावरची एक्साईज ड्युटी माफ करण्याचा निर्णय आपण घेतला होता, आठवतं का तुम्हाला बघा. परंतु त्याही अजून प्रकारला काही जास्त चालना मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, मच्छी, मासे, कोकणातले मासे हे आणि भात हे मुख्य अन्न आहे, पण अध्यक्ष महोदय, कोकणातला मच्छीमार जो आहे, या मच्छीमारला कुठल्याही प्रकारची कसलीही सोय मिळत नाही. शेतकऱ्याला 3 टक्क्यानं कर्ज मिळतं तिथं, परंतु मच्छीला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी धोरण नाही मच्छीचं, आणि मच्छीला कोणता दर्जा नेमका द्यावा हे निश्चित झाल्यामुळं त्या मच्छीमारांना काही मदत करता येत नाही. सन्मान्य सुधीर भाऊंच्याकडे मी बसलो, त्यांना मी सांगितलं की एक मच्छीचं आपण धोरण तयार करूया. त्यांनी सिरियसली ते सगळं ऐकलं माझं, नायाशातला भाग नाही. ते म्हणाले, खरा मी मांसाहारी नाही, मी शाकाहारी आहे, पण मला दिलं. म्हटलं नाक धरून म्हटलं धोरण तयार करा. खात नाही ना तुम्ही, नाक धरून तयार करा. त्या माणसानं तो विषय सिरियसली घेतलेला आहे अध्यक्ष महोदय, परंतु ते धोरण अजून काय आलेलं नाही. ते जर धोरण आलं तर मच्छीमारांना खूप चांगल्या प्रकारचा आधार मिळेल. मी त्यांना एक कमिटी स्थापन करायला सांगितली. मी त्यांना सांगितलं, सध्या आमचं वावडं सर्वांनाच आहे, आम्हाला तुम्ही घेऊ नका, परंतु आमची मतं ही ऑन रेकॉर्ड नाही, लिखित नाही, सदस्य म्हणून त्या कमिटीचा नको, तर एक अनुभवी त्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून घ्या, आणि पाहिजे तर माझं नाव टाकू नका, अजिबात टाकू नका, पण त्या धोरणामध्ये त्याचा अंमलबजावणी करा. कोकणामध्ये आपण फळ पिकावर थोडीशी नुकसान भरपाई देतो, पण मध्यंतरी एक कमिटी स्थापन झाली होती, याच सभागृहामध्ये एक लक्षवेधी आली होती. तिथं येणारा जो फळझाडांना मोहर आहे, हा मोहर आता सगळे रानप्राणी सगळे खाऊन टाकतात. कोकणामध्ये प्रचंड वानर झालेत, माकडं झालेत, गोगलगाई झाल्यात, रानडुकरं आहेतच भरपूर, त्याचबरोबर बिबटे भयंकर झालेत, आणि ते गवा काय म्हणतात, गवारेडा बायसन, गवारेडा बायसन, ते तर इतके झुंडीच्या झुंडी झालेत, आणि म्हणून ते फार मोठं नुकसान करून टाकतात. आणि म्हणून त्याच्या संदर्भातली एक कमिटी आम्ही नेमली होती, म्हणजे माननीय सुधीर भाऊंनी ती कमिटी नेमली होती. त्या कमिटीमध्ये सदस्य म्हणून नाही, परंतु एक अनुभव म्हणून जाऊन मी बसलो होतो. मी माझी मतं त्याच्यामध्ये मांडलेत, मी तिथेही ती मती दिलेत. ती कमिटीचा रिपोर्ट अद्यापर्यंत काही समोर आला नाही, आणि म्हणून तोही यावा, त्याला वर्ष होऊन गेलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या कोकणाच्या 3 गोष्टींकरता, एक आंबा, शेती तर संपलीच कोकणातली, शेती आता फार कोण काही करायला तयारच नाही अजिबात. खरं सांगायला गेलं, उगाच खोटं बोलण्यात काय अर्थ नाही. माझ्यासारखाच कोणतरी एका दुसरा वेळा शेती करतो. शेती पिकत नाही का? शेती चांगली पिकते. मी तर आमच्या संपूर्ण याच्यामध्ये एक पैशाचं धान्य विकत आणत नाही. आम्ही आमची आपली शेती करतो, खातो, पितो, व्यवस्थित सुखी समाधानी होतो. पण अध्यक्ष महोदय, 3 गोष्टी आहेत की ज्या कोकणाचं संपूर्णपणे अर्थकारण बदलून टाकतील, राज्याला आर्थिकदृष्ट्या मदत करू शकतील. अशा प्रकारची मासेमारी, त्या मासेमारांचे अनेक प्रश्न आहेत. त्यातले बरेचसे प्रश्न आम्ही कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा दादा बैठक घेऊन आपण सोडवले. 2014 ते 19 त्यांचा डिझेल परतावा जो मिळतो व्हॅट, त्यातला एकही पैसा मिळाला नव्हता. ती बजेटमध्ये तरतूद तुम्हीच केली, ते यंदा पैसे मिळाले. पण त्यातलं एक काम अजून राहिलंय. ज्या वेळेला एनसीडीसी प्रकरण होतात त्यावेळेला 20% हे राज्य सरकार देतं, 10% लाभार्थी देतो, आणि बाकीचे सगळे केंद्र सरकार देतं. 2014 ते 19 एकही प्रस्ताव मच्छीमारांचा झाला नाही, आणि अर्ध्या बोटी बांधून झाल्या होत्या, कारण हप्त्याने पैसे येतात. त्यांनी कर्ज मात्र बँकेचं घेऊन ठेवलं होतं, आणि त्यामुळं ते कर्ज त्यांच्यावर झालेलं आहे. आणि त्यावेळेला विक्रांत आणि मी दादा तुमच्याकडे आलो होतो, आठवत असेल तुम्हाला, आणि त्यावेळेला त्यांच्या व्याज कर्जाची एक माफी रक्कम व्याजाची आणि ती कर्जाची आपण माफ करायची असं ठरवलं होतं. आज दादा त्याचे 720 कोटी रुपये राहिलेत. 720 कोटी रुपये पुऱ्या कोकणाकरता जास्त नाहीयेत. मी कमी आहे तसं म्हणणार नाही, पण एकदा कधीतरी त्यांना ते कर्जमुक्त करा, कारण त्यांच्या घराखालच्या जमिनी पण नाहीत. आपल्या मुलांना शिक्षणाकरता जसं बँकेकडून बिनव्याजी कर्ज मिळतं तसं त्यांना कर्ज मिळत नाही, कारण त्यांच्या घराखालच्या जमिनी ह्या गव्हर्नमेंट गावठाण म्हणून आहे, पण त्याच्या मालकीच्या नाहीत.
आणि आपण बँकेमध्ये गेल्यानंतर स्थावर मालमत्ता द्यावी लागते, त्यांच्याकडे बिचाऱ्यांच्याकडे स्थावर मालमत्ताच नाही. ते मच्छीमार जन्माला येतात समुद्रात, लहानाचे मोठे होतात समुद्रात आणि त्यांचा शेवट सुद्धा समुद्रात होतो. आणि म्हणून आपण एक मागे निर्णय केला होता, बाळासाहेब थोरात तेव्हा मंत्री होते, की त्यांच्या घराखालच्या जमीन त्यांच्या नावावर करायच्या. सॅटेलाइट सर्वे झाला, त्याला तो निर्णय झालाय, पण त्याची अजून अंमलबजावणी होत नाही. ते एकदा मनावर घ्या. त्यांचे एकत्रितपणे ते पैसे माफ केलेत तर खूप मोठे तुमच्यावर आभार होतील, उपकार होतील. आणि कोकणामध्ये मी या 3 विषयाच्या सांगितल्या, पर्यटन, मासेमारी आणि बागायतदार यांची एकदा परिषद घडवा. राजकीय काही जरी असलं तरी मी पुढाकार घेईन. तुम्ही चांगले तंत्रज्ञ घेऊन या, चांगले मार्गदर्शक घेऊन या आणि आपण त्यांना काहीतरी आधार देऊया, मार्ग दाखवूया, अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण मला खूप वेळ बोलायला दिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी या प्रस्तावावर माझे विचार मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य नारायण कुचे. महोदय, आपत्कालीनवर चर्चा करीत असताना काही म्हणायचं? कुचे साहेब आपण बोला. कुचे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आपत्कालीनवर चर्चा करीत असताना राज्यातील ताबाटष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांसाठी कायम संकटात सापडलेला शेतकरी, राज्यात ज्या शेतकऱ्याला 2019 नंतर शेतीचे नवीन खाते उघडले आहेत त्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे तसेच आपल्या सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनेतील काही शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही. अध्यक्ष महोदय, राज्यात याचं कारण असं आहे की राज्यात दुष्काळ पडला, त्यानंतर मागील आठवड्यात राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकाची सतावत नुकसान झाली. त्याची काढणी झालेल्या खरीपाला पिकांना योग्य भाव मिळत नाही. उदाहरणार्थ सोयाबीन असेल, आज सोयाबीनचे भाव जर मराठवाड्यात जर बघितले असेल तुम्ही किंवा राज्यात जर बघितले असेल 4 ते 5 हजार रुपये. कापसाची परिस्थिती तीच आहे. तिच्या राज्यात कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, धान असेल, द्राक्ष असेल, फळबागाच्या बाबतीत जर विचार केला तर ह्या कालच्या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे, गारपिटामुळे द्राक्षे अख्ख्या मराठवाड्यात माझ्या जालना जिल्ह्यामध्ये जेव्हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री अतुलजी सावे साहेब पाहणी करायला आले असता तेव्हा तुम्ही द्राक्ष बाग असतील, डाळिंब असतील, हे पूर्णपणे भूसपाट झाले आणि या ताबा कष्ट करणाऱ्या शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान झालं. त्यांनाही मदत सरकारने केली पाहिजे अशी माझी मागणी आहे. तसेच केंद्र सरकारने कांद्याची निर्यातीच्या बाबतीत EMP थेट $800 प्रति टन करण्याचा निर्णय घेतल्याने कांदा निर्यातील खीळ बसल्याने निर्दर्शनता आहे. तरी याच्यावर सरकारने विचार करावा अशी मी विनंती करतो. राज्यातील 40 तालुके केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी दुष्काळी घोषित झालेले, जे निकषात नाहीत पण त्या ठिकाणी नुकसान झालेले, अशा ठिकाणी राज्य सरकारने सांगितले की आम्ही आमच्या पैशातून त्या शेतकऱ्यांना मदत करू. त्यासाठी 1200 मंडळ दुष्काळ सदृश घोषित केले. त्याबद्दल सुद्धा मी सरकारचं एका बाजूने अभिनंदन सुद्धा करतो आणि त्या सरकारला सुद्धा मदत मिळाली पाहिजे. कोकणावाले जरा लक्षात घ्या, मराठवाड्याच्या बाबतीत जरा तुम्ही आमच्याकडे बोलसान तर आम्ही बोलू. अरे सांगतो ना ते बी, तुम्ही काय दिलं ते बी सांगतोय. तुम्ही नका चिंता करू, जालन्यावाले मी पक्का आहे सांगायला. कोणाचं काय चाललं ते मला सगळं माहिती आहे. हा माहिती आहे, उगाच बोलायला नका लावू. कुचे साहेब लई बोलायला लावू नका. गोरंट्याल सेठ तुम्ही काय काय करता माहिती मला. माननीय मुख्यमंत्री मागच्या वर्षी देखील 10,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या मदतीपोटी दिले. याही वर्षी राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा 20 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 25% अग्रिम आणि बाकी शेतकऱ्यांना पुन्हा नुकसान भरपाई दिली जात आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचे जे काही नुकसान झालेले त्याच्या दुष्काळाचे असो, अतिवृष्टीचे असो, गारपिटाचे असो की अवकाळी पावसाचे असो,
अशा सगळ्या प्रकारच्या नुकसान भरपाई माननीय मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री देण्याचा प्रयत्न करीत आहेत, तेही ताबडतोब देण्यात यावं अशी मी विनंती करतो. तसेच जालना जिल्ह्यामध्ये ई केवायसी मुळे 65,000 अपलोड केले खाते, परंतु त्या 65,000 ई केवायसीचे खात्याला आतापर्यंत पैसे नाही आले. मी जर बदनापूर तालुक्याचं जर उदाहरण दिलं तर 18,572 पैकी 14,943 शेतकऱ्याचे अपलोड केले, पण त्याचे पैसे आले नाही. मी सरकारला सांगतो, विनंती करतो, अर्थमंत्री इडचे मदत व पुनर्वृत्ती मंत्री सुद्धा इड आहे, मी विनंती करतो की ताबडतोब हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले पाहिजे. कारण की यावेळी मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, यावेळी 2 हेक्टर ऐवजी आता निकषामध्ये 3 हेक्टरचा लाभ दिला जाणार आहे. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं किंवा सततच्या पावसात नुकसान झालं, पूर्वीच्या सरकारला मी लक्षवेधी केली होती की सततच्या पावसामध्ये आपले जालन्याचाच विषय होता, मी ट्रॅक्टर मोर्चाही काढला होता, तेव्हा सततच्या पावसामध्ये महाविकास आघाडीने निर्णय घेतला नव्हता, पण महायुती सरकारनं सततच्या पावसाचं मदत घेतली. तुम्हाला सांगतो, मी अध्यक्षालाही सांगतो, पण तुम्ही ऐकूया येऊन तुम्हालाही सांगतो, याच्यासाठी सरकारने 1,500 कोटी रुपये 3100 पैकी 1,550 कोटी रुपये राज्याला सततच्या पावसामध्ये दिलं. याचंही चांगलं केलं ती बी सांगा, तुम्ही काय केलं तेही सांगतो मी, आणि ते वाटलेही. आता आमची मागणी अशी अध्यक्ष महोदय, 1,200 कोटी तर वाटलेच, ते तर अभिनंदनच केलं पाहिजे सरकारचं, पण यांचंही सांगितलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा, काय 3 हेक्टरचा आपण आता निकष ठेवला, पहिले 2च हेक्टरचा होता. केंद्र सरकारचे नियम एनडीआरएफच्या दुप्पट आपल्या सरकारनं मदतही करण्याचं काम, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकार करतंय. लवकरात लवकर ही राहिलेली मदत 22-23ची ताबडतोब जालन्यामधील असेल का मराठवाड्यामध्ये असेल ती ताबडतोब देण्यात यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आदरणीय अध्यक्ष महोदय, महायुतीच्या सरकारनं राज्यात दुष्काळ परिस्थिती असताना आपल्या महायुती सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा केला. मी जालना जिल्ह्याचं उदाहरण देतो. केंद्र आणि राज्य सरकारचा जे उर्वरित हप्ता 1 रुपये सोडून बाकी सगळा हप्ता केंद्राचे आणि राज्याने भरला. त्याच्यात जालना जिल्ह्यामध्ये तुम्हाला सोयाबीन असेल, कापूस असेल, 160 कोटी रुपये मंजूर झाले. फळबाजासाठी 140 कोटी रुपये मंजूर झाले. हे काही साधं नाहीये, बोलायला काही लागत नाही, पण जी परिस्थिती आहे ती माझ्या जालना जिल्ह्याची ही परिस्थिती तुम्हाला सांगितली. त्यातले काही पैसे पीक विमा कंपन्यांनी, सगळ्या सदस्याची भावना आहे आणि सगळ्या सरकारला माहिती, पीक विमा कंपनी जी भ्रष्टाचार करते, नफा कमवण्याचं काम करता, याला कुठंतरी सरकारनं आळा घातला पाहिजे आणि माझ्या ताब्यात कष्ट करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी न्याय मिळवून दिला पाहिजे ही अपेक्षा सरकारकडून या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना आहे. हे तुम्हाला मी इथंच सांगतो. जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यात रोहिलागड हे गाव, तिथं फळ विकाचा 19,000 रुपयांना डाळिंबाचा द्राक्षाचा आला आणि इतर ठिकाणी 1 लाख काही आले, काही 96,000 रुपये. तो आपण त्यालाही पीक विम्यासाठी जास्तीत जास्त मदत करावी अशी मी आपल्या वतीने विनंती करतो. नानाजी, शेतकऱ्यासाठी या सरकार आल्यानंतर मध्यंतरी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, पोखरा योजना मध्यंतरी बंद पडली, आताही बंद पडली, तिला चालू करण्याचं, ही शेतकऱ्याला संजीवनी देण्याचं काम, ही पोथरा योजना म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे, ती सुद्धा चालू करण्यात यावं अशी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, बदनापूर तालुक्यामध्ये या गारपीटमुळे काही शेडनेटचं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, शेडनेटचं पोथरा योजनेतून म्हणजे नानाजी कृषी संजीवनी योजनेमधून दिलं होतं, त्या शेडनेटचं नुकसान भरपाई शेतकऱ्याला द्यावा अशी आपल्या मार्फत मी विनंती करतो. जलयुक्त शिवार योजना या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी
ही योजना चालू केली होती, पण मध्यंतरी ती योजना भ्रष्टाचार झाला म्हणून बंद केली. पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही शेतकऱ्याला विचार, माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला विचारा, या जलयुक्त शिवार योजनेमुळं शेतकऱ्याला किती फायदा झाला, सिंचन किती वाढलं, हे तुम्हाला उत्तम उदाहरण असेल तर तुम्ही जालन्यात जा, जो दुष्काळी भाग आहे तिथं तुम्हाला सांगतो, मराठवाड्यात पुढे जा, ही पुन्हा जलयुक्त शिवार योजना जी बंद पडली होती, टप्पा आता चालू केला, पण तिची व्याप्ती वाढली पाहिजे. काही 2 गावं घेतले, काही 4 गावं घेतले, आता तालुक्यात अंबडमध्ये 8च गावं घेतले, त्याचा टप्पा 2 मधला, त्याची व्याप्ती वाढावी अशी मी आपल्याला विनंती करतो. विमा कंपनीने जे रिजेक्ट केलेले पीक विम्याचे जे रितसर फळबागाचे असतील त्याची पाहणी करून, काही आमच्याकडे अध्यक्ष महोदय पीक विमा कंपनी काय करते, रिजेक्ट करते पहिले आणि त्या शेतकऱ्याला सांगते 33% वाटा द्या, 3 वाटे ठरतात. हा सर्रास कृषी विभाग आणि पीक विमा कंपनी मिळून शेतकऱ्याची लूट करण्याचं काम करू लागले. 33% त्याला मागा, पहिले रिजेक्ट करतात आणि पुन्हा म्हणतात तुम्ही 33% आम्हाला पैसे द्या, आम्ही ते अपलोड करून ओके करण्याचं काम हे पीक विमा कंपनी करतात. त्याची कुठंतरी चौकशी झाली पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आपल्यातर्फे मी मागणी करतो. मी दुसरा सांगतोय, मी सरकारला अजून एक विनंती करतोय, माझ्या मराठवाड्यासाठी नदी जोड प्रकल्प जर चालू केला तर खरोखर शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, तेही आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे साहेब, शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे, ते जरी हा विषयात नसला तरी मी गांभीर्य म्हणून तुम्हाला सांगितलं पाहिजे. आज अध्यक्ष महोदय, सकल धनगर समाजाचा एक मोठा मोर्चा निघाला. त्या धनगर समाजाला न्याय मिळण्यासाठी आज लाखो धनगर बांधव नागपूरच्या विधिमंडळावर या नागपूर शहरामध्ये मोर्चा काढून आलेले, त्यांना आपण एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य बच्चू कडू साहेब. अध्यक्ष महोदय, मी बऱ्याच सदस्यांचे भाषण ऐकताना बऱ्यापैकी सदस्य हे पक्षाच्या हिताचे अधिक बोलतात आणि शेतकऱ्याच्या हिताचे फार कमी बोलतात. पक्ष सांभाळून शेतकऱ्याचं बोलणं हे मतलबी बोलणं आहे आणि निवड शेतकऱ्याच्या हिताचं बोलणं खऱ्या अर्थानं त्याच्या अनुषंगानं समोर जाणं फार गरजेचं आहे. मला माहित आहे अध्यक्ष महोदय, मी 5वी-6वी वर्गामध्ये होतो आणि तेव्हा शरद जोशीची चळवळ सुरू होती शेतकरी संघटनेची. पाशा पटेल, माझे मोठे बंधू विजय कडू आणि सगळे लोक, विजय जांदिया, तेव्हा भीतीवर एक मागणी लिहिली होती अध्यक्ष महोदय. त्या मातीच्या भीतीवर एक मागणी सगळ्या गावात लिहिल्या जात होती, भीक नको हवे घामाचे दाम. हे भीक मागण्याची सरळ सरळ शेतकऱ्यांना नाकारलं होतं आणि घामाचे धाम मागितले होते आणि ते 75व्या वर्षापर्यंत अजूनही घामाचे धाम भेटत नाही. हे सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे. ते भाजपवाले असू दे का काँग्रेसवाले असू दे का राष्ट्रवादीवाले असू दे का कोणी असू दे, यांच्यात ते धम्मक नाही, त्यांची मानसिकता नाही आहे. आणि मग त्याच वेळेस अयोध्याच्या राम मंदिराचं आंदोलन चालू होतंय. आम्ही शिवसेनेत असल्यामुळे त्या आंदोलनात सहभागी झालो होतोय. हरि नाम की ओढ़ के चादर हमें अयोध्या जाना है, मर जाएंगे मिट जाएंगे मंदिर वही बनाना है, या नाऱ्यानं सगळा महाराष्ट्र देश गुंजत होता. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस शेतकऱ्याच्या आंदोलनाची तेजी वाढली, प्रभाव वाढलेला होता देशभरात, त्याच वेळात शेतकऱ्याच्या पुढेच्या हाती भगवा झेंडा घेऊन अयोध्या मंदिराच्या खऱ्या आम्ही पाहतो त्या मागणीसाठी समोर येत होता. आता अयोध्याचं मंदिर झालं पण घामाचे भाव काही भेटले नाही. अध्यक्ष महोदय, धर्माचे प्रश्न सहज मिटून जातात, जातीपातीसाठी लोक सहज उभे राहतात, पण हक्काच्या लढाईमध्ये 75व्या वर्षामध्ये कोणी उभं राहत नाही. हे सगळ्यात मोठी शोकांकित आहे. अध्यक्ष महोदय,
आज जे लोक इथं मागणी करताय, मला काँग्रेसवालेचा मोर्चा दिसला, मला चांगलं वाटलंय, तुमच्या हाती शेतकऱ्याचा दंडा दिसलाय. पण स्वामीनाथन आयोग अध्यक्ष महोदय 2006 मध्ये 4 मध्ये स्थापन केला आपण, तेव्हा काँग्रेसचं राज्य होतं. काँग्रेसने स्वामीनाथन आयोग आणला, स्वीकारला, स्थापना आपण केला, स्वीकारला नाही. 2 वर्षामध्ये या स्वामीनाथन आयोगाचे 6 रिपोर्ट, 6 अहवाल सादर केले अध्यक्ष महोदय. आणि 6 अहवाल सादर केल्यानंतर त्या स्वामीनाथन मधला एकही विषय काँग्रेसने पूर्ण केला नाही, भाजपने पूर्ण केला. तुम्ही मला पाठिंबा काढणारे तुम्ही मला सांगू शकत नाही. हम किसी के गुलाम नहीं है. अध्यक्ष महोदय लक्षात घ्या, काय म्हणत होते स्वामीनाथन, 50% नफा धरून भाव द्या. मोदीजी पहिला पंतप्रधान व्हायच्या अगोदर यवतमाळला आले आणि सांगितलंय, भाइयों और बहनों, किसान भाइयों, 50% मुनाफा लेकर भाव मिलेगा, दाम मिलेंगे. 50% नफा तर सोडा अध्यक्ष महोदय. आम्ही जर आज आमच्या हमी भावाची विषय केला, म्हणजे खरं इमानदारीने जर आम्ही शेतकऱ्याचे पुत्र असन, त्याची औलाद असन, आणि मायचं रक्त, आमच्या बापाचं रक्त आमच्या अंगात असन, तर इमानदारीने उभं राहायला पाहिजे शेतकऱ्याच्या बाजूने. अध्यक्ष महोदय, आम्ही 2022 आणि 23 मध्ये शिफारस केली कापसाच्या भावाची 8,886 रुपये, 15% नफा धरून अध्यक्ष महोदय. आता 22-23 मध्ये 8,886 रुपयाची शिफारस करतोय 15% नफा धरून, आणि केंद्रानं भाव जाहीर केले 6,380 रुपये. गिरीशजी महाजन नाही आहे, 5 वर्ष अगोदर ते 6,000 रुपये भाव मागत होते, उपोषणाला बसले होते, आणि आता ते 6,000 5 वर्षानंतर भेटले. अध्यक्ष महोदय, जर 8,886 15% नफा धरून 8,886 जर भाव भेटला तर मग 15% नफा भेटते. आणि केंद्र जाहीर करतं 6,380 रुपये. 2,000 रुपयाचा फरक आहे अध्यक्ष महोदय, एका क्विंटल मागे 2,000चा. 15% नफा भेटला नाही, मायनस मध्ये गेलो अध्यक्ष महोदय. बगर नफ्याचा माल विकावं लागतंय मला अध्यक्ष महोदय, लाज वाटते आम्हाला इथं बसताना. अध्यक्ष महोदय, हे सगळ्याच पिकाचं आहे, धानाचं तेच आहे. धानाची शिफारस झाली 4,450 रुपयाची, आणि भाव जाहीर करतं केंद्र सरकार 2,040 रुपये. आम्ही कोणत्या तोंडाने बोलायचंय? आम्ही पक्षाचे आहे म्हणून बोलतोय का शेतकऱ्याचे आहे म्हणून बोलतोय? सरळ सरळ आमची हिंमत नाही, कारण तिकीट मागायला जावं लागतं ना तिकडे, नाही तर तिकीट भेटत नाही तुम्हाला, कोणत्याही पक्षाचे असू द्या. ते सोयाबीनचे हाल आहे. सोयाबीन मध्ये आम्ही तेच केलंय, 6,350 ची शिफारस करतो आणि 4,300, म्हणजे 3,000चा फरक आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे सोयाबीनचा एकूण खर्च, हा खर्च जो काढतं अध्यक्ष महोदय, आपले 5ही विद्यापीठ शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत जातं, सगळी माहिती घेतं, आणि मग खर्च जमा सगळा पकडून, येणारं उत्पादन पकडून सगळं धरून हा खर्च काढला जातं. तो खर्चही जर आमच्या निघत नसेल तर आमच्या ह्या चर्चेला अर्थ काय? अतिवृष्टी झाली, जनावरांना खाल्लं, अधिक काय केलं त्याची चर्चा होते, पण सरकारनं धोरणानं किती मारलं गुलाबराव, इसकी चर्चा नाही होती. कारण धोरणं हे पक्षातलं सरकार ठरवत असतं, आणि आमची अवकात नाही आहे पक्षाच्या विरोधात बोलायची. आम्ही सगळे शेपूट घालून उभे आहोत इथे अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय, हे काँग्रेसच्या काळात हेच होते, आणि त्या काळात या काळात तेच आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही सांगतो 2000 मध्ये सोयाबीनचे भाव 4,500 होते, आणि 2023 मध्ये दादा सोयाबीनचे भाव 4,500 आहे. अरे 2000 मध्ये तेवढेच भाव, 2023 मध्ये तेवढेच भाव. तेच व्यवस्था आम्ही पाहतोय, संत्र्यामध्ये 30,000 रुपये प्रति टन होतं 2000 मध्ये, आणि 2023 मध्ये 30,000 प्रति टन आहे. काहीच बदल नाही अध्यक्ष महोदय. कापूस 10,000 प्रति क्विंटल वर गेला होता, आता 6,000 गेला. म्हणजे वाढायला पाहिजे या सगळ्याच्या मध्ये, सगळे खर्च वाढले पण आमचे भाव कमी झाले अध्यक्ष महोदय. शुक्रमानात तुम्हाला लोक फिरू देतं, कारण तुम्ही आम्ही सगळ्या पक्षानं सगळ्या लोकांना जातीत गुंतून ठेवलं, धर्मात गुंतून ठेवलं, हिरव्या आणि भगव्या निळ्याच्या रंगात गुंतून ठेवलं अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही फार व्यवस्थित फाळणी केली आहे शेतकऱ्याची. त्याच्या डोक्यात त्याचा शेतकरी हा यूज देत नाही तुम्ही. इतके हुशार झाले राजकारणी लोक,
का जात एवढी आणि धर्म एवढा टाकला का याच्यातून त्याला गोल करण्याचा प्रयत्न केला. चना 4,500 होता, आता 4,700 झाला. तूर 14,500 होती आणि आता 10,000 झाला. आणि पेट्रोलचे भाव किती झाले? 2000 मध्ये 66 होते, 107 लिटर झाले. पेट्रोल वाढलं अध्यक्ष महोदय. डिझेल 56 वरून 97 वर गेलं. डीएपी खत होतं ते 482 होतं, आता 1350 झालं. खर्च दुप्पट होता अध्यक्ष महोदय. 400चं खत 1300 रुपयाला विकावं लागतंय. 2000 मध्ये खताचे भाव वाढले अध्यक्ष महोदय. 10-26चं खत होतं 365, 1700 वर गेलं. 18-10 412 होतं, 1300 गेलं. तुम्ही भिकारचोड योजना आणताय. कोणत्या काय क्विंटलातून धान्य दे, हे दे, तसं दे. हा भिकारचोड धंदा कोणा सांगितलं तुम्हाला? कोणा सांगितलं? मागितलं मी तुम्हाला 2 रुपये किलो गहू द्या म्हणून? कोण मागितलंय? अरे लुटाचं क्विंटलानं आणि द्याचं किलोनं. ही सगळी हकीकत अध्यक्ष महोदय आपण बदलवले पाहिजे. शेणखताचे भाव 2500 वरून आज आम्ही पाहतोय 7,000 वर गेले अध्यक्ष महोदय. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला अध्यक्ष महोदय. का आता मोदीजीनं म्हटलं होतं मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया. मग मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया मध्ये कांदा बसत नाही का अध्यक्ष महोदय? ही घोषणा कांद्यासाठी का लागू नाही होत अध्यक्ष महोदय? मग आमच्या भारतातला सगळा बाहेर कसं जाता येईल, आम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, पण कांद्याला मात्र निर्यात बंदी करायची का? शहरातले लोक लढ घेऊन बसले म्हणून घबरावतात यायले? लाज नाही वाटत का? कांदा महाग झाला तर मरत नाही कोणी, काही खा, मरत काय? मग कांद्यावर निर्यात बंदी सरकारला माहित होतं. सगळे आकडे आले अध्यक्ष महोदय. $800 तर निर्यात शुल्क वाढवलंच, पण नव्हे एका पाठोपाठोमाग किती निर्णय घेतले सरकारनं बोलता येत नाही. मी सत्तेमध्ये आहे, मी पाठिंबा दिलाय, पण बापासोबत बेमान व्हाव का पक्षासोबत बेमान व्हाव? शेतकऱ्यासोबत बेमानी कराव का पक्षासोबत बेमानी? मायनं सांगितलं पक्षासोबत बेमानी केली तरी चालतं, पण शेतकऱ्यासोबत बेमानी गुलाबराव करू नका. आणि मग आम्ही पाहतो 31 मार्चला अधिक निर्णय घेतला. म्हणजे आपण 8 डिसेंबर निर्णय घेतला का 31 मार्च? सरकारला माहित होतं का डिसेंबर जानेवारी मध्ये कांद्याचे भाव वाढणार आहे. आणि कांदा वाढला तर निवडणूक समोर आहे. कांद्यानं अटल बिहारी वाजपेयीचं सरकार पाडलं. नंतर आणीबाणीच्या काळात पुन्हा कांद्याचे भाव वाढले होते, तर इंदिरा गांधीजीनं तेव्हा निर्यात बंदी आणली. म्हणजे कांद्यावर निर्यात बंदी आम्ही पाहतो इंदिरा गांधीजी पासून तर अटल बिहारी पासून तर आतापर्यंत चालूच आहे. कारण खाणाऱ्याचा विचार होतोय, खाणाऱ्याला घबरावतोय. जो 2.5 इंच जमीन नागरात टाकते, जमिनीत नागर टाकते अध्यक्ष महोदय, त्याला हे सरकार घबरावत नाही, कारण तुम्ही त्याला जातीचे झेंडे हाती दिले म्हणून. अध्यक्ष महोदय, आज कांद्याचे भाव निर्यात बंदी झाली नसते अध्यक्ष महोदय, तर कांद्याचे भाव 3-4 हजार रुपये क्विंटल जाऊन आम्ही शेतकऱ्याला 2 रुपये किलो द्यायचे. कायचं आरक्षण पाहिजे हो? 15 ते 20 हजार रुपये क्विंटलनं जर बघ आमचा कापूस गेला, 10,000 क्विंटलनं सोयाबीन गेला, 15,000 क्विंटलनं तूर गेली, तर आम्ही तर हे सगळे सहकारी नौकर विकत घेतोय रोज. याची काय अवकात आहे? पण आम्ही पाहतोय का शेतकऱ्याचं भलं करता आलं नाही, म्हणून आज आरक्षणाच्या मागण्या वाढत चालल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण लक्षात तसंच तुम्ही पाहतोय आमचा संत्रा 4,000 टन निर्यात व्हायचं. 4,000 टन. बांगलादेशानं 88 रुपये प्रति किलो निर्यात शुल्क लावले. 800-400 टन पण संत्रा निर्यात नाही झाला. आणि या सगळ्या पट्ट्यामध्ये संत्र्याचे झाडं उपळणं सुरू झाले. आम्हाला मार्केटिंगची व्यवस्था नाही आहे. सगळ्या आम्ही जर एकंदरीत व्यवस्थित केली तर संत्र्याच्या कलमा चुकीच्या निघतंय, त्याच्यात सुधारणा करत नाही. पॅकेज त्याच्यासाठी दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. मी जास्त भाषण नाही करणार आहे, पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. ते पानपिंपरीवाले मग सावरकरनं सांगितलं, त्या अधिकाऱ्याला माहितच नाही त्या अकोल्यामध्ये पानपिंपरी पीक होते. त्या अधिकारी आम्ही त्याला फोन केला, म्हणजे पानपिंपरी म्हणजे काय असतं? म्हटलं पहिले थोबाडीत मारतो मग सांगतोय. काय कशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय? दादा तुम्ही बजेट जाहीर करताय, आपलं भांडवली उत्पन्नामधून 1 लाख रुपये भेटतं, काही कर्ज गिर्ज घेऊन एकूण 5 लाखाचं बजेट आहे. आणि 5 लाखामध्ये 20 लाख शेतकऱ्यासाठी, 20 लाख कर्मचाऱ्यासाठी, कारण तुम्ही याच्यावर बोलणार नाही. तुम्हाला माहित आहे 20 लाख कर्मचारी अंगावर येतं, हे मत मारणार नाही, हे बोंबलणारे असतात आणि हे सगळ्याचा खाना खराब करून टाकते.
आणि तुम्हाला बोलता येत नाही. तुम्ही स्वामीनाथन आयोग मंजूर नाही केला 2004 पासून, पण कर्मचाऱ्याचा 6वा 7वा 8वा आता 9वा मंजूर करा, काही हरकत नाही. मग आज आम्ही पाहतोय बजेट मधले अध्यक्ष महोदय असं का करताय तुम्ही? हे बरोबर नाही आहे. तुम्हाला पक्षाचे काही बंधनं दिसतं मला वाटतं अध्यक्ष महोदय, लगेच बांध. तुम्हाला वाटतं आपल्या सोयीचा नाही आहे, बस खाली. अध्यक्ष महोदय, आपण जर लक्षात घेतलं तर सॅलरीवरचा खर्च, वेतनावरचा खर्च जर पाहिला तर 1,28,000 आहे. 1,28,000. आणि पेन्शन घरी बसून पेन्शन आपण देतोय कर्मचारी अधिकाऱ्याला 45,000 कोटी. बजेटमध्ये 5 लाखाच्या बजेटमध्ये आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्याच्या वाट्याला 23,000 कोटी आले. मार घोषणा करतोय, आता घोषणा होईल वाटप. अरे आमची संख्या 5 कोटी आहे ना, शेतकरी शेतमजुरांची संख्या 5 कोटी, त्याला वर्षाला भेटते 23 ते 30,000 कोटी. बाका वाजवताय तुम्ही. 5,000 रुपये हेक्टरी मदत करायची, 20,000 रुपये हेक्टरी मदत, याची काही गरज नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये आमच्या शेतकऱ्याचं स्थान काय आहे? आमची जर आबादी जर 5% आहे, 5 कोटी रुपये, 50च्या वर आम्ही शेतकरी शेतमजूर आहे गावातले. म्हणजे आत्महत्या काही फक्त अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्याच झाल्या, काय मजुराच्या आत्महत्या होते? कारण ज्या शेतकऱ्यावर जो अवलंबून आहे मजुरी तो पण मरतोय अध्यक्ष महोदय. साधी शेतकऱ्याला अपघात विमा लागू केली, त्या मजुराला सुद्धा शेतकरी अपघात विमा लागू केली पाहिजे अध्यक्ष महोदय. बजेटमध्ये जर आम्ही स्थान पाहिलं तर 0% आहे, 3%च्या वर आम्ही चाललो नाही. मग आमची सगळ्याची मागणी अशी आहे की आमचा जितका हिस्सा, आमची जेवढी संख्या आहे तेवढी आमची भागीदारी पाहिजे. आमची भागीदारी 5 कोटीच्या तुलनेत या शेतकऱ्याचं बजेटमध्ये चित्र दिसायला पाहिजे, तरतूद झाली पाहिजे. पण ते करण्याची धमक कोणत्याही सरकारमध्ये नाही. ना काँग्रेसवाले करू शकत, ना भाजपावाले करू शकत, ना आमचं सरकार करू शकत, तुम्ही आल्यावर ते करू शकत नाही. आज 47% रोजगार देतो आपण शेतीतून, उद्योगातून आपण 28% रोजगार देतोय, आणि सेवा रोजगारातून आम्ही पाहतो का इतर जे काही हॉटेल गिटेल हे सगळं आहे याच्यामधून आम्ही काहीतरी 22% रोजगार देतो. सगळ्यात जास्त रोजगार देणारा जर उद्योग कोणता आहे तो आमचा शेतकरी आहे. म्हणजे रोजगार आम्ही सगळ्यात जास्त देत असताना आमच्यावर पाहण्याचा दृष्टिकोन अध्यक्ष महोदय अत्यंत वाईट आहे. यामध्ये सुद्धा अजितदादा आपल्याकडून अपेक्षा आहे का हे आम्हाला सांगा ना, का बा आम्हाला बजेटमध्ये तुम्ही स्थान का देत नाही? जेवढं बजेट आम्हाला पाहिजे आहे त्या बजेटच्या तुलनेमध्ये आज आपण जर आम्हाला ते देता आलं नाही. विमा तुम्ही सांगताय अध्यक्ष महोदय, तुम्ही अमरावतीला अकोल्याला 12,000 रुपये विम्याचा, नागपूरला 22,000, म्हणजे पीक विमाचा हिस्सा अलग अलग जिल्ह्यात अलग अलग आहे. असं कसं होणार आहे? माझ्यावर सगळे आकडेवारी आहे. एक त्याच्यातही सूत्रपणा, आपण एक सूत्रीपणा आणलेला नाही आहे. आपण केवायसी केलं, ते कुचे साहेबांना सांगितलं, ते गेले, पैसे झाले नाही. केवायसी करून आपल्याकडे पैसे आले नाही, ते बंद असतं. ते काय बंद असल्यामुळे ते पैसेच भेटत नाही. आणि मग पहिला हप्ता येते, दुसरा भेटतच नाही, तिसरा भेटत नाही. महात्मा फुले योजना कर्जमाफी अर्धे पैसे दिले नाही, शिवाजी महाराज कर्जमाफी अर्धे दिले नाही, प्रोत्साहन निधी तुम्ही तो काही अजूनपर्यंत दिला नाही. अरे मग आता प्रॉब्लेम काय झाला का, आता तुम्ही कर्जमाफ तर केलं पण पैसे न आल्यामुळे दुसरं कर्जही भेटत नाही. मोठी अडचण आहे त्याच्यासाठी. किती बँकेकडे त्याकडे जावं, एकदा निश्चित करा ना. नाही देत. मला ते गुप्ता साहेब होते मदत पुनर्वसन सचिव, मी ते तळेगाव मोहना ते आशेगाव पूर्णाची अध्यक्ष महोदय आमचा ते मंडळ देऊन सुटले होते, ते मागणी करायला गेलो. अरे बापरे म्हणे, काहीतरी 1,000 किती 100 कोटी द्या लागतं म्हणे तुम्हाला पुऱ्या जिल्ह्यात. मी म्हटलं इथे एवढी चिंता आहे तुम्हाला गुप्ता साहेब, एवढी चिंता आहे? अरे 2.5 लाख कोटी खर्च करतोय अधिकारी कर्मचाऱ्यावर आम्ही. 2.5 लाख कोटी, 2.5 लाख कोटी 20 लाख कर्मचाऱ्यावर. आणि शेतकऱ्याला द्यायच्या वेळेस तुम्ही सांगताय आम्हाला का आम्हाला काही घबरायची गरज नाही, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मत नाही मारलं तरी चालतंय, काही परवा नाही आम्हाला, गिर जाएंगे लेकिन खैर जाएंगे. पण किती लालपुरवाचा 1 लाख रुपये पेन्शन भेटतो काही काही लोकांना. तुमची कट करायची धमक आहे का गुलाबराव? आहे हिम्मत? 1 लाख रुपये घरी बसून काहीच करत नाही.
आणि त्याला तुम्ही 1 लाख देताना आमच्यासाठी साधा एखादा पेशंट असला बिचारा तर मोठ्या मुश्किलनं त्याला धावपळ करून करून काही पैसे त्याला भेटले तर एवढ्या वाजा गाजा आपण करतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला असं वाटतं का हे मदत हे जर आपल्याला शेवटचा मुद्दा आहे हे कमी करायचं असेल तर एक मागणी प्रामुख्यानं सगळ्यांना लावून धरली पाहिजे. पेरणी कारण देणारा 47% रोजगार देणारा शेतीचा उद्योग आहे. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये केले पाहिजे. मग तुम्हाला कोणतंही सरकार भाव देण्याची ताकद नाही, तुमची औकात नाही, तुम्ही भाव देऊ शकत नाही. अगर कोई बोलता है कि हम दाम दे सकते हैं तो हमें बता दो, आखिर मरते तक बच्चू को गुलाम रहेगा उसका. तुम्ही भाव देऊ शकत नाही, पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये केले तर गावातल्या मजुराचे चांगलं होईल. येणाऱ्या काळात मजुरीचा मोठा विषय निर्माण होऊ शकतं आणि म्हणून उत्पादन खर्च जर कमी झाला आणि उद्या जर मोठं नुकसान जरी झालं तरी हे मदत देण्याची गरज जास्त पडणार नाही. म्हणून एवढी विनंती करतो सरकारला की किमान पेरणी ते कापणीपर्यंत एमआरजीएस मध्ये जर फळबागाला तुम्ही देता तर तुरीला तुम्ही देत नाही, पराठीला तुम्ही देत नाही. मेला कोण शेतकरी? करोडो शेतकरी जास्त मेला. आणि आपण जर याची तुलना पाहिली अध्यक्ष महोदय तर सिंचनवाला शेतकऱ्याला किती पैसे देतो आणि करोडो शेतकऱ्याला आपले पैसे किती जातात. त्याला विद्युतची आपण सबसिडी देतो, कालव्याच्या माध्यमातून पैसे देतो, अनेक गोष्टीतून देत असतो. त्या तुलनेत करोडो शेतकरी आमचा नेहमी मरत असतोय. आणि म्हणून बजेटमध्ये आमची तरतूद, आमचा हिस्सा आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये यामध्ये पुढाकार सरकारनं घेतला पाहिजे अशी आपल्याकडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य बच्चू कडू यांनी विचार व्यक्त करताना भावनेच्या भरात काही असंसदीय शब्दांचा वापर केलेला आहे. ते असंसदीय शब्द रेकॉर्डवरून काढून टाकण्यात यावे असा आदेश मी देतो. भिकारचोट हा जो शब्द वापरला हा असंसदीय शब्द आहे, तो काढून टाकण्यात यावा. रेकॉर्डवरून काढून टाकण्यात यावा. सन्मान्य सदस्य प्रकाशजी सोळंके, एक जाईल काँग्रेस, मग शिवसेनेकडे येईल, परत इकडे जाईल आणि मग भाजप. अध्यक्ष महोदय, इकडे येईल ना. महाराष्ट्र विधानसभा नियम 191 जी काही अल्पकालीन चर्चा या ठिकाणी दोन्ही ठरावावर सुरू आहे त्याच्यामध्ये माझे मत मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, हा चर्चेचा विषय हा शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत आहे आणि म्हणून अत्यंत जिव्हाळ्याचा चर्चा या ठिकाणी आज सभागृहात होतोय. आणि या चर्चेनंतर सरकारकडनं या अधिवेशनात काही ना काही दिलासा शेतकऱ्यांना मिळावा या दृष्टीनं उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी मोठ्या आशेनं या चर्चेकडे आज बघतोय. आज परिस्थिती अशी आहे की खरीप हंगामात आपल्याला दुष्काळाला तोंड द्यावं लागलं. हवामान बदल आणि त्याचे होणारे परिणाम, त्याचा सगळ्यात मोठा आघात हा शेती क्षेत्रावर होत असतो. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ हे सगळे प्रश्न आज शेतकऱ्यांच्या समोर उभे आहेत. ते हवामान बदलाचे परिणाम आहेत आणि ह्याच्यामध्ये आपला शेतकरी वर्ग भरडला जातोय. त्याचं प्रचंड नुकसान होतंय, त्याला आत्महत्या कराव्या लागतात. अशा परिस्थितीला आज शेतकरी वर्ग तोंड देतोय. हे निश्चितपणानं अतिशय भयावह परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि त्यावर काही ना काही चर्चा व्हावी, काही निर्णय व्हावेत या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी या चर्चेला अतिशय महत्त्व आहे. या ठिकाणी
आत्ताच बच्चू भाऊचं भाषण झालं. 2020 आणि 2023 मधल्या शेतीमालाच्या भावाची तुलना त्यांनी या ठिकाणी केली. 2000 म्हणजे 23 वर्षानंतरही भाव वाढण्याच्या ऐवजी ते कमी होत आहेत. आणि या बाबतीत शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होतंय. त्याला कसे सरकारी धोरणं कारणीभूत आहेत याचा उल्लेख बच्चू भाऊने आपल्या भाषणात केला. त्यांनी मांडलेल्या जे काही प्रश्न आहेत त्याच्याशी मी निश्चितपणानं सहमत आहे. गेल्या आठवड्यात सोयाबीनचे भाव 400 ते 500 रुपये क्विंटलनी पडले. कापसाला 6000च्या वर भाव मिळेना आणि त्यामुळं विशेषतः विदर्भातला आणि मराठवाड्यातला शेतकरी जो कापसावर सोयाबीनवर अवलंबून आहे तो प्रचंड अडचणीत या ठिकाणी आलेला आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 20-22 जिनिंग आहेत. त्याच्यापैकी फक्त 4 ते 5 जिनिंग आज चालू आहेत. कापूसच येत नाही अशी परिस्थिती आहे. शेतकरी 2 वर्षापासून कापसाचे भाव वाढतील म्हणून मोठी आशा लावून बसला होता, परंतु आता भाव वाढण्याच्या ऐवजी हे भाव कमी होत आहेत ही वस्तुस्थिती आहे. आता तिसरं आपलं नगदी पीक आहे ऊस. ऊसाच्या बाबतीतही 2 दिवसापूर्वी केंद्र शासनानं ऊसाचा रस असेल किंवा सिरप असेल त्याच्यापासून इथेनॉल बनवायचं नाही असा निर्णय घेतला. लोकांनी शेकडो कोटीच्या गुंतवणुकी केल्या, प्रकल्प उभारले, सरकारने इन्सेंटिव्ह दिला, अर्ध 6% व्याज कमी केलं आणि अचानक आज सिरप पासून इथेनॉल बनवायला बंदी घातली. त्यामुळं ऊस दराच्या बाबतीतही भविष्य काळात प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणजे आता FRP सुद्धा शेतकऱ्याला देता येणं शक्य आहे का नाही ही चिंता आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी या ठिकाणी फार मोठ्या चिंतेत आहे, काळजीत आहे. आधीच आत्महत्या होत आहेत, त्याच्यामध्ये हजारोची संख्या वाढण्याची शक्यता मला या ठिकाणी वाटते. आणि म्हणून सरकारने वेळीच या सर्वाची दखल घेऊन शेतकऱ्याला कशा पद्धतीनं दिलासा देता येईल, कशा पद्धतीनं आपल्या धोरणाच्या माध्यमातून त्याला सावरता येईल ते सावरण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आज विम्याबद्दल अनेकांनी आपले विचार मांडले. सरकारने 1 रुपयात पीक विमा ही योजना महाराष्ट्रामध्ये आणली. निश्चितपणानं ही एक चांगली योजना आहे. परंतु आज ज्या काही विमा कंपनी आहेत त्या विमा कंपन्या शेतकऱ्याला भरपाई द्यायची वेळ आल्यानंतर निरनिराळ्या सबबी पुढे करून कमीत कमी भरपाई कशी देता येईल हा एकमेव उद्देश या विमा कंपन्याचा झालाय. वेळ प्रसंगी सरकारचं पण त्या ऐकणं गेल्यात, अधिकाऱ्याचं तर ऐकणं लांबच राहिलं. पण सरकारचं सुद्धा ऐकायचं नाही, दडपशाही करायची, सरकारला जुमानायचं नाही
अशा पद्धतीनं त्यांचा कारभार चालू आहे. आणि म्हणून या निमित्तानं मला सरकारला आग्रहाची विनंती करायची आहे. अजितदादा सभागृहात आहेत. या विमा कंपन्यांची कटकट कायमची जर टाळायची असेल तर राज्य सरकारच्या वतीनं स्वतःची विमा कंपनी काढून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई आहे ती भरपाई कशी देता येईल. शेवटी आज फायदा हा विमा कंपन्यांना मिळतो. हा फायदा उद्या सरकारला मिळेल आणि त्याच्यामधून काही अधिकची मदत सरकारला होईल आणि शेतकऱ्याला होईल. आणि ही टाळाटाळ ज्या विमा कंपन्या करतायत त्याच्यावरती कायम स्वरूपी तोडगा निघेल. मला दुसरं आग्रहाची विनंती करायची की काही राज्यामध्ये भांडवली गुंतवणूक म्हणून शेतकऱ्यांना मदत केली जाते. खरीप हंगामात एकरी 10,000 रुपये, रबी हंगामात एकरी 10,000 रुपये ही मदत जर शेतकऱ्याला झाली तर निश्चितपणानं शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे जे काही आपण केंद्र शासन आज जो काही शेतकऱ्याला 2,000 रुपये देते, राज्य शासन 2,000 रुपये देते, त्याच्याऐवजी एकरी पेरणीच्या वेळीस एकरी भांडवली अनुदान देऊन शेतकऱ्याला मदत करण्याचं जर धोरण घेतलं तर मला असं वाटतं की त्याची फार मोठी मदत शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी विदर्भ आणि कोकणातल्या शेतकऱ्याची व्यथा अनेक सदस्यांनी मांडली. मी मराठवाड्यातून येतो आणि त्यामुळं मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती आज काय आहे. मी नेहमी सांगत असतो की आमच्या मराठवाड्यावर निसर्गाची अवकृपा आहे. कोकणाचा विचार केला तर 3,000 मिलीमीटर पाऊस पडतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतीला जेवढी गरज आहे त्याच्या 10 पट पाऊस पडतो. विदर्भातही योग्य प्रमाणात पाऊस पडतो. परंतु मराठवाड्यात जो काही सिंचनाचा निकष आहे 3,000 घनमीटर 1 हेक्टरला पाणी लागतं. तेवढं पाणी आमच्या मराठवाड्यात नाही. पाऊस कमी होतो. हे त्याचं भौगोलिक प्रमुख कारण आहे. आणि म्हणून गोदावरी खोऱ्याची पाण्याची गरज आज 250 अब्ज घनफूट पाणी इतकी तूट आज मराठवाड्यामध्ये आहे. आणि हे पाणी कोकणातून किंवा विपुल ज्या ठिकाणी पाऊस पडतो, जास्त पाऊस पडतो त्या प्रदेशातून पाणी आणल्याशिवाय मराठवाड्याला पाणी मिळणार नाहीये. आणि म्हणून त्या दृष्टीनं ज्या काही पश्चिम वाहिन्या नद्या आहेत ज्याचं पाणी समुद्राला जाऊन मिळतं ते पाणी 168 अब्ज घनफूट पाणी मराठवाड्याला गोदावरी खोऱ्याला देण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतला. आताही योगायोगानं जलसंपदा खातं त्यांच्याकडे आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातला अनुशेष आणि त्याविरुद्ध लढणारा एक कार्यकर्ता म्हणून मी देवेंद्र भाऊला या सभागृहामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला त्यांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती करायची आहे की आता तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, जलसंपदा मंत्री आहात, ही मराठवाड्यातली तूट भरून काढण्याचा प्रकल्प
त्याला साधारणतः 1.5 लाख कोटी रुपये खर्च येणार आहे. हा प्रकल्प आपण तातडीनं हाती घ्यावा आणि त्याबाबतचं एक कालबद्ध कार्यक्रम तयार करून पुढच्या 5 नाही तर 7 वर्षामध्ये हे 168 टीएमसी पाणी मराठवाड्याकडं कसा आणता येईल आणि इथला कायमचा दुष्काळ मराठवाड्याचा कसा घालवता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी निश्चितपणानं या ठिकाणी कारवाई करावी. मराठवाड्यातली जनता निश्चितपणानं त्यांना धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाही. आज शेतकऱ्याला वेळेवर कर्ज मिळत नाही. बऱ्याच अद्यापही 7 लाख माझ्या जिल्ह्यात शेतकरी आहेत. त्याच्यापैकी 2 ते 2.5 लाख लोकांना फक्त कर्ज मिळतं. तेही कधी वेळेवर मिळत नाही. खरीप हंगामाची कर्ज वाटप हे 1 एप्रिल पासून सुरू व्हायला पाहिजे. ते सुरू होतं 1 जून नंतर. पेरणी होऊन जाते आणि मग कर्ज मिळतं. कधीतरी हे बदलायची ताकद आपल्यामध्ये पाहिजे की 1 एप्रिलला सर्व बँकांनी खरीपाचा कर्ज पुरवठा सुरू करायचा आणि मे अखेरीपर्यंत तो पूर्ण करायचा. आज जून मध्ये सुरू होतो कर्ज पुरवठा आणि ऑक्टोबर पर्यंत ते कर्ज प्रकरण चालतात. रब्बीचा हंगाम सुरू झाला की ते बंद होतात आणि रब्बीचा पुरवठा चालू होतो. आणि म्हणून या पैशाचा उपयोग शेतकऱ्याला शेतीसाठी होत नाही. शेतकऱ्याला उत्पादन वाढीसाठी याचा उपयोग होत नाही. मग तुम्हाला वेळेवर कर्ज पुरवठा करता येत नसेल, तुम्हाला पुरेसा कर्ज पुरवठा करता येत नसेल तर कर्जच पुरवठा करू नका ना. कशाला नाटक करायचं. 1 जूनला कर्ज पुरवठा सुरू करायचा आणि ऑक्टोबर पर्यंत ते प्रकरण बँका चालू ठेवतात. ही परिस्थिती या ठिकाणी बदलण्याची गरज आहे. आज वन्य प्राण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे निसर्गाबरोबर आता वन्य प्राणी सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान करते आणि त्यामुळं वन्य प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी शेतीला कुंपण करणं आवश्यक आहे. आणि ह्या कुंपणासाठी कुठलीच योजना सरकारची नाही. कुंपण केल्याशिवाय वन्य प्राण्याचा प्रश्न मिटणार नाही आणि म्हणून शेतीसाठी शेतकऱ्याला कुंपण करण्यासाठी कंपाऊंड करण्यासाठी ही मदत झाली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये निधीची उपलब्धता झाली पाहिजे. तर काही अंशी वन्य प्राण्या अध्यक्ष महोदय तुम्ही एक तास मला उशिरा संधी दिली. सरळ सांगता मध्ये कोणाच तरी नाव आलं म्हणून. तुम्ही स्वतः गोळा करताना माझा पहिला नंबर होता आणि आता तुमचा हात सारखा बेलवर चाललाय. जरा बोलू द्या ना 5-10 मिनिट. नाही वेळ वाढवा ना. महत्वाचा विषय काय त्याला मर्यादा नका ठेवू. सोळंके साहेब आपण बोला. अहो तुम्ही बोला म्हणजे बोलणारच आहे. या ठिकाणी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना आणि जलयुक्त शिवार योजना मराठवाड्यामध्ये पाण्याची उपलब्धता कमी आहे हे मी सांगितलं. परंतु या 2 योजना कारण मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रमाण सुद्धा खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळं जलयुक्त शिवार योजना आणि नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना ही प्राधान्याने संपूर्ण मराठवाड्यासाठी या ठिकाणी लागू करण्याची गरज आहे.
पावसाचं पाणी मिळत नाही, पण जो काही पाऊस पडतो ते पाणी अडवण्याचा आणि जिरवण्याचा जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो आणि ह्या योजना संपूर्ण मराठवाड्यासाठी तातडीनं लागू करावी, त्याच्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा आणि मोठ्या प्रमाणात हंगामी का होईना पण पाणी शेतीसाठी या माध्यमातून उपलब्ध होईल आणि म्हणून या दोन्ही योजना मराठवाड्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी सरकारला विनंती करणार आहे की या दोन्ही योजना मराठवाड्यासाठी लागू करून पुरेसा निधी त्याच्यासाठी द्यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी केंद्र शासन असो की राज्य शासन असो, आज शेतकरी संख्या एवढी मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा धोरणं तयार करताना कधी शेतकऱ्याचा विचार होत नाही. ग्राहकाचा विचार पहिल्यांदा केला जातो. जो ग्राहक साधारणतः मध्यमवर्गीय आहे त्याला काय परवडेल, त्याच्यात काही ओरड होणार नाही. कारण साखर सारखी वस्तूचं उदाहरण घेतलं तर ही काही जीवनावश्यक वस्तू नाही आहे. साखर नाही खाल्ली तर कुणी काही मरत नाही, उलट साखर जास्त खाल्ल्याने माणूस डायबिटीस होतो. असं असताना सुद्धा साखरेची किंमत 40 रुपये झाली की सगळीकडे आरडाओरडा सुरू होतो. कांद्याचा भाव थोडा वाढला की आरडाओरडा सुरू होतं. शेतीमालाचे भाव वाढले की ग्राहकाच्या हिताचा निर्णय पहिल्यांदा घेतला जातो. मग निर्यात बंदीसारखं शस्त्र उगारलं जातं. इथेनॉल बंदी केली जाते. आज ग्राहक हा राजकीय पक्षासाठी अतिशय महत्वाचा घटक आहे, कारण तो बोलका घटक आहे. आमच्या शेतकऱ्याला बोलता येत नाही, आमच्या शेतकऱ्याला त्याचा आवाज उठवता येत नाही, आमच्या शेतकऱ्यामध्ये एकी नाही. त्याचा गैरफायदा सरकारी धोरणं घेताना केला जातो आणि म्हणून अधिक शेतकऱ्यासमोर संकट उभं राहतात. बच्चूभाऊंनी सांगितलं या ठिकाणी 20 लाख कर्मचाऱ्यासाठी 2.5 लाख कोटी ऑफिशियल पगार. अनऑफिशियल काय मिळतं ते त्याचा हिशोब कोणाला करता येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून हे 20 लाखासाठी 2.5 लाख कोटी आणि 5 कोटीसाठी 23,000 कोटी, हे गणित कुठेतरी बदलावं लागणार आहे. आणि स्वामीनाथन आयोगाप्रमाणे शेतीला लागणारा खर्च आणि 50% मुनाफा या तत्वावर जोपर्यंत बाजारभाव शेतीमालाचे होत नाहीत तोपर्यंत निश्चितपणानं ही परिस्थिती काही फारशी बदलणार नाही. मला सभागृहालाही विनंती करायची की कोणाचं सरकार आहे, कोण सत्तेवर आहे याचा जास्त न विचार करता किमान या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, ज्या शेतकरी कुटुंबातून तुम्ही या सभागृहात आलेला आहात, ज्या शेतीशी तुमचा संबंध आहे आणि त्याच्यासाठी थोडंसं पक्षाचे जोडे बाजूला ठेवून काय शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय झाले पाहिजेत याच्यासाठी सर्व शेतकरी आमदारांनी या ठिकाणी एकत्रित यायची गरज आहे. सरकार पुढे आपली बाजू मांडण्याची गरज आहे. आणि म्हणून या सभागृहातील सर्व सन्माननीय शेतकरी आमदारांना मी विनंती करतो की कधीतरी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी निश्चितपणानं एकत्रित येऊन सरकारला आपली धोरणं बदलण्याचे भाग पाडण्यासाठी
आपण एकत्रित यावं एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य विश्वजितजी कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अत्यंत महत्वाच्या व तातडीच्या महाराष्ट्रातील सर्वच लोकांच्या महत्वाच्या विषयावर अल्पकालीन अवकाळी आणि दुष्काळाच्या परिस्थितीवर आपण चर्चा करण्याकरता मी माझ्या भावना मांडणार आहे. अध्यक्ष महोदय गेल्या काही वर्षांपासून सातत्याने अनियमितपणे होणाऱ्या हवामानामध्ये जो बदल होतोय आणि त्या बदलामुळे जी एकंदरीत नैसर्गिक परिस्थिती महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये उद्भवलेली, त्याच्यात अतिवृष्टीची परिस्थिती असो, दुष्काळाची परिस्थिती असो, कोकणाच्या किनारपट्ट्याच्या परिस्थितीत तिथे चक्रीय वादळामुळे काही अवकाळी परिस्थिती असो, गारपटीची परिस्थिती असो, अनेक परिस्थिती आहेत ज्याच्यामुळे गेल्या काही वर्षांपासून एक न भूतो न भविष्यती अशी नैसर्गिक परिस्थिती ही दुर्दैवाने शेतकऱ्यांना या गेल्या काही वर्षांपासून त्याला सामोरे जावं लागतंय. अध्यक्ष महोदय, ह्या वर्षी तरी सातत्याने अतिवृष्टीमुळे आणि दुष्काळीची परिस्थिती ही तसं म्हणलं तर दोन्ही परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेल्या आहेत. मी या सन्मान्य विधिमंडळाचा जरी सदस्य असलो तरी ज्या सांगलीचं जिल्ह्याचं लोकप्रतिनिधित्व मी करतो त्या सांगली जिल्ह्यामध्ये आज तसं म्हणलं तर अतिवृष्टीमुळे सुद्धा तिथे कृष्णा नदी काठ असणाऱ्या अनेक तालुक्यांचं ही बाधित क्षेत्र आहे. आणि त्याचबरोबर आज दुष्काळाच्या परिस्थितीमुळे आज कमी पावसामुळे तिथे काही तालुके आहेत जिथे आज पाण्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आज एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या चारही जिल्ह्यांमध्ये आज दुष्काळाची परिस्थिती काही तालुक्यांमध्ये भीषण अशी झालेली आहे. या चारही जिल्ह्यांमध्ये एक तीव्र पाणी टंचाई झालेली आहे आणि त्या जवळजवळ आज 2,16,293 नागरिकांना आज टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. अध्यक्ष महोदय, हीच परिस्थिती मागच्या 15 ते 16 वर्षामध्ये केवळ 2-3दा अशी उद्भवलेली होती की टँकरने पाणी पुरवठा करावा काही दुष्काळी तालुक्यातल्या गावांना या ठिकाणी आज करावासा लागतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज 115 गावांमध्ये 113 टँकर आजच्या तारखेला डिसेंबर महिन्यात या ठिकाणी अध्यक्ष महोदय चालू आहेत. जवळजवळ 85,000 पशुधन सुद्धा, मग ते जनावरे असतील, पक्षी असतील, ह्या सगळ्या या चारही जिल्ह्यांमध्ये बाधित झालेले. आतापर्यंत अध्यक्ष महोदय 1,228 महसूल महामंडळात दुष्काळ जरी जाहीर केलेला असला तरी दुर्दैवाने अध्यक्ष महोदय मला हे नमूद करायचंय की ही दुष्काळ जाहीर करण्याची जी प्रक्रिया किंबहुना जो काही कालावधी गेलेला आहे या कालावधीमध्ये प्रचंड मोठं नुकसान सुद्धा शेतकऱ्यांना आणि निष्कारण त्रास शेतकऱ्यांना त्या काळामध्ये सोसावं लागलेलं आहे. आज अनेक या ठिकाणी तालुके जरी जाहीर झालेले असतील दुष्काळी तरी काही तालुके आणि काही तिथले परिसर गावं अजूनही दुष्काळीपासून त्या ठिकाणी जाहीर होण्यापासून वंचित राहिलेले आहेत. या बाबतीत सुद्धा सरकारने तातडीने काहीतरी त्याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. कारण एका जिल्ह्यात आपण पाहतो की एका जिल्ह्याची तालुक्याची भौगोलिक परिस्थिती समान असताना एका तालुक्याला दुष्काळ जाहीर केला जातो आणि दुसऱ्या तालुक्याची भौगोलिक परिस्थिती तिथेही दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा त्या ठिकाणी आज तिथं दुष्काळ जाहीर केला जात नाही, त्याला सुद्धा आज विलंब लागतो. हे आज या सगळ्या सरकारच्या कामकाजाची दुरावस्था आहे. अध्यक्ष महोदय, एकीकडे आज मी सांगितलं दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा मला आठवतं की सन 2019ला दोनदा सांगली जिल्ह्यामध्ये महापुराचा आम्हाला एक मोठा त्रास सोसावा लागला. अशा परिस्थितीत सुद्धा तिथं वडनेरे समिती दुष्काळाच्या म्हणजे अतिवृष्टीच्या पाण्यावर ते पाणी ह्या दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये कसं ओळलं जावं या बाबतीमध्ये ही वडनेरी समिती नेमण्यात आलेली होती. त्याचा स्वाभाविकरित्या त्या ठिकाणी पूर परिस्थितीला काय उपाययोजना कराव्या ह्याच्या बाबतीतलं सुद्धा त्यांनी एक रिपोर्ट अहवाल दायर केलेला होता. परंतु हे कृष्णा रिव्हर फ्लड डायव्हर्जन टू ड्राउट प्रोन एरियाज ह्याच्या बाबतीतला सुद्धा एक त्यांनी अहवाल दायर केलेला होता आणि त्या अहवालाच्या बाबतीत सुद्धा येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने त्याची दखल घेऊन एक तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी बाबतीमध्ये माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितले, गेल्या काही वर्षांपासून आणि गेल्या वर्षभरात सातत्याने अतिवृष्टी असेल, आज गारपीट असेल आणि गेल्या महिन्यात झालेली अतिवृष्टी असेल, या संपूर्ण नैसर्गिक परिस्थितीमुळे सांगली जिल्ह्यातले या ठिकाणी खास करून द्राक्ष उत्पादक जे काही शेतकरी आहेत, त्याचबरोबर जे डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत, या सर्व आमच्या शेतकऱ्यांचं मोठं पिकांचं नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यातले जे द्राक्ष आहेत, डाळिंब आहेत, ही पिकं केवळ देशभरात नाही तर परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं एक्सपोर्ट केलं जातं आणि त्याला शेतकऱ्यांना त्या दोन्ही पिकांच्या माध्यमातून चांगला आणि उत्तम दर त्या ठिकाणी मिळतो, जेणेकरून केवळ त्या शेतकऱ्याचं कुटुंब संसार नाही तर त्या संपूर्ण गावांची अर्थव्यवस्था ही अत्यंत चांगल्या पद्धती होऊ शकते. अशा पद्धतीच्या या दोन पिकांच्या मध्ये सुद्धा गेल्या महिन्याभरात मोठं नुकसान झालंय. अध्यक्ष महोदय, जेव्हा हे या ठिकाणी अचानकपणे जेव्हा पाऊस पडतो, पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे ज्या ह्या पिकांचं नुकसान होतं, तर नंतर मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांना नाईलाजाने वेगवेगळ्या कंपन्यांकडनं औषधावरही खर्च करावा लागतो. यातली सुद्धा काही औषधं ही चांगल्या दर्जाचे असतात, काही कमी दर्जाचे असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा जेव्हा या औषधांची भरमसाठ पैसे खर्च करून जेव्हा फवारणी केली जाते, म्हणावं तसं सुद्धा त्या पिकांचं संरक्षण त्या शेतकऱ्यांना या नैसर्गिक परिस्थितीत तसं करता येत नाही. अध्यक्ष महोदय, ह्या परिस्थितीच्या अनुषंगाने आज जवळजवळ माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये या द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, डाळिंब उत्पादक शेतकरी असतील, ह्यांचं नुकसान होत असताना आज अतिवृष्टीच्या बाबतीत सुद्धा शेतकरी सरकार कुठेतरी आज शेतकऱ्यांना मदत देण्यामध्ये कुठेतरी कमी पडते. ना केंद्र सरकारने ह्या संपूर्ण अतिवृष्टीच्या आणि दुष्काळाची परिस्थितीच्या गांभीर्याने दखल घेतलेली आहे महाराष्ट्रातल्या, ना राज्य सरकार, मी सांगितल्याप्रमाणे एकीकडे दुष्काळाचे तालुके जाहीर करण्याकरता त्यांनी दिरंगाई व्यक्त केली, आज या ठिकाणी अतिवृष्टी बाबतीत सुद्धा या पिकांना मदत करण्याबाबतीत अजूनही काही मदतीचा हात आपल्याला दिसत नाही. अध्यक्ष महोदय, आज या एकीकडे दुसरीकडे माझ्या सांगली जिल्ह्यात लंपी आजारामुळे सुद्धा जनावरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्या ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीने राज्य सरकार लसीकरण करून त्याला उपाययोजना करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्या बाबतीत सुद्धा जे पशुधनाचं नुकसान झालं त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या या अनेक त्रासांमध्ये दुर्दैवाने भर पडली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की जवळजवळ 2500 कोटीच्या आज या सांगली जिल्ह्यातल्या फळ पिकावरील या फळबागांचं नुकसान झालं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला आपल्याला ह्या सरकारला विनंती करायची की अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या एकंदरीत विदर्भातली जी काही पिकं असतील, मराठवाड्यातली असतील, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, या सर्व पिकांचा एक गांभीर्याने आढावा राज्य शासनाने घ्यावाच, परंतु त्या जिल्ह्यातले सुद्धा जे या ठिकाणी त्या जिल्ह्याला एक शेतकऱ्यांना वरदान ठरणारे, शेतकऱ्यांचा प्रपंच संसार उभा करणारी जी काही तिथली पिकं आहेत आणि ज्या पिकांचं नुकसान या अतिवृष्टी किंवा दुष्काळाच्या परिस्थितीतनं दुर्दैवाने होऊ लागलेल्या अशा परिस्थितींमध्ये सुद्धा राज्य सरकारने त्यांना मदतीचा हात देण्याची एक आवश्यकता आहे. आणि म्हणून कुठेतरी जेव्हा पंचनामे केले जातात, जेव्हा हे नुकसान होतं तेव्हा पंचनामे करत असताना सुद्धा या ठिकाणी अधिकारी कुठेतरी वेगळ्या कामात शासकीय अडकलेले आहेत अशी सबब सांगितली जाते. जे पंचनामे येणाऱ्या काही दिवसातच व्हायला हवे ते पंचनामे करण्याकरता कुठेतरी आठवडा आणि 10 दिवस, 1 महिना या ठिकाणी पंचनामे करायला जातो. तो अधिकारी त्या आमच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सुद्धा पोहोचत नाही आणि वारंवार त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी हेलपाटा मारल्यानंतर मग कुठेतरी त्या शेतकऱ्याला अतिवृष्टीच्या बाबतीत आणि दुष्काळाच्या बाबतीत या ठिकाणी न्याय दिला जातो. आज आदरणीय शंभूराज देसाई साहेब इथे, देसाई साहेब, माझी आपल्याला नम्र विनंती आहे, दुष्काळाच्या परिस्थितीत आमच्या टाकरी, टेंबू आणि म्हैसाळचं आवर्तन आपण नियमितपणे ह्या ठिकाणी दिलं पाहिजे. सांगली जिल्ह्याचं हक्काचं पाणी हे आम्हाला तुम्ही देत आहात, पण थोडी जरा अधिक लक्ष द्यावं, अधिक थोडं सांगली जिल्ह्याला प्रेम द्यावं आणि ते पाणी नियमितपणे आमच्या सांगलीला जिल्ह्याला मिळावं अशी नम्रपणे विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, आज ही अल्पकालीन चर्चा दुष्काळ आणि अतिवृष्टीवर जरी असली तर एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मी नमूद करणार आहे, तो म्हणजे महाराष्ट्र सरकारने जी महाविकास आघाडीच्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंची कर्जमाफीची योजना जाहीर केली, त्यानंतर लगेच कोरोनाच्या परिस्थितीत सुद्धा प्रोत्साहनपर अनुदान 50,000चं जाहीर केलं होतं, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी होते. कोरोनाच्या परिस्थितीमुळे महाविकास आघाडी सरकार ते करू शकलं नाही इच्छा असताना, परंतु नंतरच्या काळात या सरकारने ते अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. परंतु अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यातले आज सुद्धा जवळजवळ 30% शेतकरी जे लाभार्थी आहेत, जे पात्र आहेत, अशा शेतकऱ्यांना सुद्धा आज हे प्रोत्साहनपर अनुदान आज राज्य शासनाकडनं, जिल्हा मध्यवर्ती बँकेकडनं ते दिलं जात नाही. त्याचं कारण म्हणजे काय?
आज हा शेतकरी आमचा सोसायटी असो, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखा असतो, तिथे हक्काचे हे जे काय 50,000 त्याला द्यायला हवं त्याच्याकरता हेलपाटे मारतो, पण त्याला सांगितलं जातं की हे पैसे अजून राज्य शासनाकडनं आम्हाला आलेले नाही, म्हणून आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती अध्यक्ष महोदय, किती दिवस ज्या शेतकऱ्यांनी विशेषतः आमच्या जिल्ह्यातल्या सांगली जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे आज तिथे कर्जफेड केली, आज त्याला या ठिकाणी त्याचा जो शब्द दिला होता या राज्य सरकारने तो पाळण्याकरता ही दिरंगाई कशासाठी चालू आहे आम्हाला कळत नाही. आणि ही 30% ही माणसं सुद्धा ह्याच्यातनं बाद होता कामा नये. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना ही तातडीची मदत या 50,000 रुपयाची सुद्धा आज होणे अत्यंत गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज दुष्काळाची परिस्थिती माझ्या जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातला काही भाग असेल, खानापूर, अटपाडी, जत तालुक्यातला मोठा भाग आहे. जत तालुका हा पिढ्यानपिढ्या दुष्काळापासून प्रभावित आहे. आज कवठेमाकळ, मिरज तालुक्यातले काही भाग असतील, या सगळ्या भागांमध्ये आज जी काही पाण्याची अवस्था आहे त्याच्यामध्ये आज जी काही ही ताकारी, टेंबूळ, म्हैसाळ, अफळच्या योजनेचं पाणी आहे हे आवर्तन, कारण आता डिसेंबरचा महिना अध्यक्ष महोदय चालू आहे आणि डिसेंबरच्या महिन्यात जर पाण्याची कमतरता आम्हाला भासवत असेल, डिसेंबरच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या आज पश्चिम महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांमध्ये टँकरनी पाणी पुरवठा देण्याची व्यवस्था आज भासवत असेल, तर येणाऱ्या या फेब्रुवारी मार्च महिन्यात काय या दुष्काळी उन्हाळ्याच्या परिस्थितीत आपली दुष्काळाची परिस्थिती होऊ शकते याचा गांभीर्याने विचार आणि दखल राज्य सरकारने करायला हवा. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला नम्र विनंती, ही अतिवृष्टीची आणि दुष्काळाची चर्चा करत असताना एकंदरीत जे काय राज्य सरकारची भावना आहे त्या बाबतीमध्ये कुठेतरी शेतकऱ्यांना आज कुठेतरी डावलल्याचं आज आम्हाला या ठिकाणी दुर्दैवाने आज आम्हाला ते जाणवत आहे. आणि म्हणून या सरकारने या शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा योग्य हमीभाव देण्याची भूमिका पार पाडली पाहिजे. राज्य सरकार, केंद्र सरकारने एकत्रित येऊन या अतिवृष्टीतल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी मदत करायला हवी. राज्य सरकारने दुष्काळाची परिस्थिती येणाऱ्या पुढच्या 5-6 महिन्यात हा दुष्काळाचा पुन्हा त्रास महाराष्ट्रातला आणि आमच्या तमाम जनतेला आणि शेतकऱ्यांना होऊ नये ह्याच्यासाठी ठोस पावलं येणाऱ्या काळ उचलली पाहिजे, हीच माझी नम्रपणे विनंती. धन्यवाद. सन्मान्य सदस्य समीर कुणावार. 4:30 त्यांचं नाव आधी आहे. आपत्कालीन चर्चा नियम 101 अन्वये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी जी या ठिकाणी चर्चा उपस्थित केली त्यावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. 4:30ला बंद. अध्यक्ष महोदय, तसंच चाललंय. शेती हा उद्योग सर्वात शेती बोलू दे ना भास्कर होता नाही नाही शेती हा उद्योग हा अतिशय बेभरोशाचा आहे. भास्करराव, तुम्ही जेवढे काही बोलले माझे फक्त सूचना आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मला कृपया संरक्षण द्या. शेती हा धंदा खरोखर जगामधला सर्वात बेभरोशाचा धंदा असेल तर शेती. पहिले जमिनीमध्ये सर्व काही पीक टाका, पैसे लावा, मजुरी लावा आणि नंतर उत्पन्न काय येईल काही हमी नाही, वातावरणामध्ये काय बदल होईल काही हमी नाही, असा बेभरोशाचा धंदा शेती आहे. पण याला अलीकडे आपल्याला विम्याचं कवच आपण दिलेलं आहे, पण त्या विम्याच्या कवचाचा खरंच फायदा होतो की नाही हा खरा प्रश्न उपस्थित आहे. आता खरीपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं नुकसान झालं. 90% सोयाबीन हे विदर्भातलं, महाराष्ट्रातलं, मराठवाड्यात पूर्ण गेलेलं आहे. याच्यामध्ये जो काही येलो मोजाक आला, याच्यामध्ये ज्या काही व्हेरायट्या होत्या याच्यामध्ये फुले संगम, फुले दुर्वा, फुले किमया, त्यानंतर MAVS 725, मराठवाड्यामध्ये MAVS 162. माझी या निमित्ताने मागणी आहे की या पर्टिक्युलर 4-5 व्हेरायटीवरती येलो मोजॅक सोयाबीनवर कसा काय आला आणि हा येलो मोजॅक आला. 90% सोयाबीन पूर्णपणे संपलं. त्यामुळे याच्यामध्ये ज्या विद्यापीठामध्ये काय बियाण्यामध्ये काही चूक आहे का हे तपासण्याची गरज आहे, हे समोर येण्याची गरज आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बरं इतर ज्या व्हेरायट्या सोयाबीनच्या आहे त्याला उत्पन्न आलेलं आहे. त्यामुळे हा येलो मोजॅक कशामुळे आला याचा सुद्धा आपण तपास केला पाहिजे. आणि याच्यामध्ये शासनाने जी काही मदत जाहीर केलेली आहे, दुष्काळी तालुके जाहीर केलेले आहे, याच्यामध्ये आमच्या वर्धा जिल्ह्यातले अनेक तालुके सुटलेले आहे. माझी सरकारला म्हणजे अध्यक्षाच्या माध्यमातून विनंती आहे की जे मंडळ सुटलेले आहे हे मंडळ घेतले पाहिजे. सोयाबीन पिकाचं 90% नुकसान आहे, कापूस पिकाचं 70 ते 80% नुकसान आहे. पण मी धन्यवाद देईल सरकारला की 1 रुपयामध्ये आपण पीक विमा दिला. मगाशी मी भाषण ऐकत होतो, जयेंद्र पाटील साहेब मगाशी भाषण सर्वांचे ऐकले. याच्यामध्ये सांगितलं की गरज नव्हती,
एका जण अनिल देशमुख साहेब बोलले की याचा काही गरज काय होती, पण 1 रुपया शेतकऱ्यांना म्हणजे जी सवलत मिळालेली आहे कमीत कमी 2,5-3 हजार कोटी शेतकऱ्यांच्या खिशातले वाचले ना, ते सरकारने भरले, केंद्र सरकारने भरले, पण ते शेतकऱ्यांना आज कमीत कमी 2,500 ते 3,000 कोटीचा फायदा हा शेतकऱ्यांना झालेला आहे. आणि आता या माध्यमातून खरी मदत मिळण्याची गरज आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या जिल्ह्यामध्ये जे 25% जे सर्वे झाला पहिला, त्या पहिल्या सर्वेमध्ये 25 कोटी रुपये आमच्या जिल्ह्यामध्ये वाटप झाला. त्यामध्ये माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये हिंगणघाट समुद्रपूरमध्ये जवळपास 8 कोटी रुपयाचा वाटप हा शेतकऱ्यांचा 25 कोटीमध्ये पीक विम्याचा झालेला आहे. पण माझी खरी मागणी ही आहे आणि की 75% 80% शेतकरी अजूनही मदतीपासून वंचित आहे. या 75 ते 80% शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याची गरज आहे. पीक विम्याचे काय निकष आहे, आता ज्यामध्ये उंबरठा उत्पन्न, कापणी, एकरी हे सर्व करा, पण याच्यामध्ये जर बसलं नाही तर माझी सरकारला विनंती आहे का सरसकट हेक्टरी मदत ही शेतकऱ्यांना झाली पाहिजे. कारण शेतकरी अडचणीत आहे, आत्महत्याग्रस्त जिल्हे होत आहे, आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. ते कोणाच्या कार्यकाळात किती झाल्या यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा महाराष्ट्राचा धब्बा आहे आणि हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. ह्या सर्वांनी म्हणून प्रयत्न केला पाहिजे. म्हणून 1 रुपयामध्ये पीक विमा दिल्याबद्दल मी सरकारच्या या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण 1 रुपयामध्ये पीक विमा या ठिकाणी दिलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना लाभ झाला. पण आता जे उंबरठं उत्पन्न याच्यावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. याच्यामध्ये सरसकट सर्वांना मदत मिळाली पाहिजे, हा माझा त्या ठिकाणी खरा प्रश्न आहे. मागच्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमध्ये सरकारचा फरक चालतो. मागच्या वेळेला जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. या ठिकाणी मगाशी विरोधी पक्षनेते बोलले, आता ते नाही आहे या ठिकाणी. पालकमंत्री सुनील केदार साहेब होते आमच्या वर्धा जिल्ह्याचे आणि जवळपास 250 कोटीचं नुकसान सोयाबीनचं त्यावेळेला झालं होतं 21-22 मध्ये. आणि अनेक मागण्या केल्या, विधानसभेत प्रश्न मांडला. शेवटी आम्ही स्वतः 100 सरपंच घेऊन उपोषण केलं वर्धेला गांधी चौकामध्ये आणि पालकमंत्री सुनील केदार साहेब होते, कुठलीही मदत केली नाही. मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार साहेब होते, त्यांच्याकडे 10 वेळा गेलो. साहेब हे 250 कोटी रुपयाचा प्रस्ताव वर्धा कलेक्टरनी एसएओनी पाठवलेला आहे, ही मदत करा. 1 रुपया आला नाही. शेवटी मी 8 दिवस उपोषण केलं. आपले तनपुरे साहेब बसलेले आहे, राज्यमंत्री होते, हे वर्धेला आले होते. तनपुरे साहेबासोबत त्यांनी मला बोलावलं रेस्ट हाऊसला. त्यांनी मला विचारलं की तुम्ही 8 दिवस उपोषण केलं, विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडू आणि मदत करू. तनपुरे साहेब 1ही रुपया मिळाला नाही. 250 कोटी रुपयाचा आमची डिमांड होती वर्धा जिल्ह्याची शेतकऱ्यांची, 1 रुपया मिळालेला नाही. स्वतः उपोषण मी स्वतः आमदार म्हणून केलं, तुम्हाला सर्व माहित आहे. 1ही रुपया त्या काळामध्ये मिळाला नाही. उलट मागच्या वर्षीची अतिवृष्टी झाली, याच्यामध्ये सरकार बदललं आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी आमच्या जिल्ह्यामध्ये 250 कोटी रुपये पाठवले. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे गेले आणि त्यावेळेला सर्व शेतकऱ्यांना वाटलं की सरकार आहे आणि आपल्याला काहीतरी मदत मिळत आहे. मागे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं फार महत्वाचं आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं आपण म्हणतोय, पण जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा मला दुःखानं सांगावं असं वाटतं की प्रत्येक वेळेला शेतकऱ्याला रब्बीमध्ये पहिले पैसे चालूचे भरल्याशिवाय एकाही शेतकऱ्याची वीज भरली गेली नाही. नाना पटोले साहेब मागच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये शेतकऱ्यांना 1 रुपया चालूचं बिल भरल्याशिवाय एकाची लाईन सुरू केली नाही. स्वतः आम्ही मोर्चे दिले त्यावेळेला आणि त्यावेळेला मोर्चे नेऊन त्यावेळेला सांगायचं की 100% एका डीपीवर जर 40 कनेक्शन असेल तर 40 पैकी 40 शेतकऱ्यांनी चालूचं बिल भरलं पाहिजे आणि 20 लोकांनी पैसे भरले तरी डीपी सुरू केली नाही. पण मला आनंद वाटतो सरकारचा. मी धन्यवाद देतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेबाला की या 1.25 वर्षामध्ये सरकार आल्यापासून 1ही रुपया शेतकऱ्याकडून घेतला नाही आणि आता रात्रीची वीज देत आहे, दिवसाची सुद्धा वीज मिळाली पाहिजे. अहो शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याला जर तुम्हाला अडचणीतून बाहेर काढायचं असेल तर त्याचे जे काही मुद्दे आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. पण आज जे मोठ्याने आवाज काढून या ठिकाणी बोलणारे आहेत त्यांना माझं सांगणं आहे की आपल्या काळामध्ये शेतकऱ्यांना आपण वीज दिली नाही, फुकट सोडा, पण पैसे घेऊन सुद्धा दिली नाही, अशी परिस्थिती त्यावेळेला या ठिकाणी आला होती. आणि शेवटी मी एवढंच सांगेन की हे जे PM किसान योजना सुरू झालेली आहे, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 6,000 रुपये आणि आता राज्य सरकारने 6,000 रुपये
हे 12,000 रुपये शेतकऱ्यांना सुरू केले, अतिशय महत्वाचे आहे. पण याच्यामध्ये नवीन जे शेतकरी आलेले आहेत 2019च्या नंतरचे ज्यांनी खाते उघडलेले आहे त्या शेतकऱ्यांचं याच्यामध्ये अजून नावं आलेली नाही. त्यामुळे त्या लोकांना आपण तातडीनं त्या लोकांचे नावं त्याच्यामध्ये आले पाहिजे, त्यांना हे मिळालं पाहिजे. ह्या पद्धतीचं आपण केलं पाहिजे. दिवसा वीज देण्यासाठी जे सोलर फीडरचं काम सुरू आहे, हे सोलर फीडरचं काम तात्काळ लवकर होऊन करणं गरजेचं आहे. आणि हे जर झालं तर शेतकऱ्याला दिवसा वीज मिळेल. रात्रीच्या विजेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे. दरवर्षी शेकडो शेतकऱ्यांचा मृत्यू याच्यामध्ये होत आहे. आता हे जे शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण जे मिळत आहे याच्यामध्ये नागर असेल, वखर असेल, कल्टिवेटर असेल, ट्रॅक्टर असेल, हे जे यंत्र मिळत आहे याच्यामुळे फार आवश्यक आहे ही सबसिडी अजून वाढवण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्याला याचा फायदा होईल. याच्यामुळे फळबागांना आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा होत आहे. आणि त्याचप्रमाणे माझ्या एक दोन पुन्हा महत्वाच्या सूचना आहे की सर्वात महत्वाचा कॅश क्रॉप म्हणजे कापूस आहे. कापसाचं जे वाण आहे बीटी, हे बीटी वाण फार जुनं झालेलं आहे आणि या बीटी वाणावर आता मोठ्या प्रमाणामध्ये अळी येत आहे. आणि वास्तविक पाहता बीटीवरती अळी यायला नको, पण आता अळीची सुद्धा क्षमता वाढलेली आहे. त्यामुळे हे बीटीचं वाण आता बदललं पाहिजे. जगामध्ये बीटी 3, बीटी 4 पर्यंत गेलेले आहे. त्याचं उत्पन्न जास्त आहे आणि त्याच्यावरती अटॅक पण येत नाही. त्यामुळे हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि शेतकरी मग त्या बीटीसाठी पूर्ण इतर राज्यामधून बियाणं आणतात आणि बियाणं आणल्याच्या नंतर मग ते जेव्हा बियाणं लावल्याच्या नंतर खर्च होतो, नंतर त्याला समजते की बियाणामध्ये फसवणूक झालेली आहे. आणि म्हणून हे बीटीचं बियाणं जे आहे हे सुद्धा आता आपण शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये चांगलं दिलं पाहिजे. त्यामध्ये बोगस बियाणं सुद्धा याच्यामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसणार आहे. बोगस बियाणं म्हणजे काय याची परिभाषा केली पाहिजे. जे खऱ्या अर्थाने बोगस बियाणं म्हणजे कुठलंही बिल देत नाही त्याला बोगस बियाणं म्हटलं पाहिजे. आणि जो बिना बिलानी माल विकतो त्याच्यावर त्याचा काही नंबर राहत नाही, अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे आणि ते बोगस बियाणं असलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सोलर फेन्सिंग फार आवश्यक आहे. आमच्या हिंगणघाटला कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून 1000 लोकांना 50% अनुदानावर आम्ही सोलर बॅटरी, झटका बॅटरी दिलेली आहे. माझी या निमित्ताने सरकारला विनंती आहे की एक 5-7 मिनिटात सरकारला विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे यांत्रिकीकरण देतो आहे त्याच प्रमाणात आता रोही, डुकर आणि वन्यजीवाचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास वाढलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे सोलर फेन्सिंग आवश्यक आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 60% अनुदानावर द्या, 50% अनुदानावर द्या, पण याची सुरुवात तातडीनं केलं पाहिजे. त्याचप्रमाणे क्रॉपिंग पॅटर्न बदलण्याची गरज आहे. आज परंपरागत क्रॉपिंग पॅटर्न सुरू आहे. आज पूर्णपणे हवामानामध्ये बदल झालेला आहे. पावसाची वेळापत्रक बदललं, उन्हाचं वेळापत्रक बदललं आणि म्हणून याच्यामध्ये क्रॉपिंग पॅटर्नवर सुद्धा एक परिषद घेऊन याच्यावर चिंतन मंथन करण्याची गरज आहे. आणि शेतकऱ्यांना याच्यामध्ये कमी खर्चाचे ज्या काही जाती असेल, जे पिकं असेल ते घेण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. हळद पिकाचं उत्पन्न वाढत आहे. माझ्या समुद्रपूर तालुक्यामध्ये वायगाव नावाचं गाव आहे. त्या वायगावची हळद पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्याचं पेटेंट सुद्धा आहे. पण अशा पद्धतीचे जे उत्पादक आहे अनेक ठिकाणी, त्या उत्पादकांसाठी काहीतरी योजना दिल्या पाहिजे आणि यांना अजून मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे. एवढं मी आजच्या प्रसंगी सांगतो. पुन्हा 2 गोष्टी सांगतो की शेतकऱ्यांना सरसकट मदत ही सोयाबीनमध्ये झालीच पाहिजे, सोयाबीन आणि तूर आणि कापसामध्ये. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना दिवसा हे लाईन फीडर दिले पाहिजे. मला माहित आहे की दिवसाची लाईन हे आपण उद्योगाला देतो आणि रात्रीची लाईन ही शेतकऱ्याला देतो, पण याच्यामध्ये विचार करण्याची गरज आहे. काही जिल्हे दिवसामध्ये केलेले आहे. माझी विनंती आहे की शेतकऱ्याला दिवसा लाईन ही मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे नवीन बीटीचं बियाणं दिलं पाहिजे, सोलर फेन्सिंग दिलं पाहिजे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी थांबू शकेल. एवढंच मी सांगतो. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी जिल्ह्यामध्ये समिती तयार केली पाहिजे. याच्यामध्ये खाली ग्रामसेवकापासून, तलाट्यापासून तर BDO पर्यंत आणि तहसीलदारापर्यंत अशा पद्धतीच्या समित्या स्थापून याच्यामध्ये कशा आपण कमी प्रमाण करू शकतो हे आपण बघितलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे अनुदान आहे 50,000चं, जे रेग्युलर भरणारे शेतकरी आहे त्यांचं अनुदान आपणच दिलेलं आहे. मागच्या सरकारने फसवी घोषणा केली होती, 1ही रुपया दिला नाही. आता शिंदे फडणवीस सरकारने ते 50,000 रुपये दिलेले आहे. पण याच्यामध्ये सुद्धा अनेक लोक प्रतीक्षेमध्ये आहे. ते सुद्धा आपण तातडीनं त्यांचे 50,000चं अनुदान या ठिकाणी दिलं पाहिजे असं मला वाटते. आणि शेवटी एवढं सांगतो की शेतकऱ्यांना उत्पादन खर्चानुसार भाव मिळाला पाहिजे. त्याला जास्तीचं काही नको, पण उत्पादन खर्चासाठी त्याच्या निघालेल्या मालाला आपल्याला त्या काळामध्ये आपण भाव कसे टिकवून ठेवू शकतो आणि शेतकऱ्याला वाचवू शकतो एवढा प्रयत्न सरकारने केला पाहिजे. एवढीच आजच्या माझ्या सूचना आहे. मला बोलू दिलं, वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.
विषय अतिशय संवेदनशील आहे आणि खूप लोकांनी बोलायची इच्छा व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या वतीनं 18 लोकांनी नावं दिली आहेत, भाजपच्या वतीनं 63 लोकांनी नावं दिली आहेत, राष्ट्रवादीच्या वतीनं 16 लोकांनी नावं दिली आहेत, काँग्रेसच्या वतीनं 9 लोकांनी नावं दिली आहेत. प्रत्येकाची मी सांगतोय, प्रत्येक पक्षाच्या 2च सदस्यांना आतापर्यंत बोलायला मिळलेलं आहे. आता रोटेशन प्रमाणे मी देतोय, सगळ्यांनाच बोलायचंय मला मान्य आहे, पण आपण रोटेशन प्रमाणे जातोय. आताच बोला बोला तुमचं काय. अध्यक्ष महोदय, कोण किती वेळ बोलला ते सभागृहात वेळेचं नियोजन तर सांगावं. आपण एका पक्षाला 5-5 लोकांना संधी देतात, दुसऱ्या पक्षाला देतच नाहीये. असं नाहीये. ते बघा ना, सांगा ना सभागृहाला. अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे प्रोसिजरवर. रोटेशन प्रमाणे चाललंय. रोटेशन सांगावं ना, आपण सभागृहाला सांगावं शिवसेनेच्या आणि सहयोगी सदस्यामध्ये किती लोक बोलले म्हणून. मी सांगतो आता. बोला महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदयांनी ही अल्पकालीन चर्चेची वेळ स्वतः आसनवर बसताना ठरवून दिली होती आणि ती 4:30 वाजता आपण सुरू करणार होतो. पुढची जी आपली एजेंडावरची विषय आहेत, पुरवण्या मागण्यावरची चर्चा. तर मला केवळ आपल्याकडनं एवढं जाणून घ्यायचं आहे की ही चर्चा आणखीन किती वेळ चालणार आहे, त्याप्रमाणे पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन करता येईल. नाही, याच्यामध्ये एक गोष्ट आहे. आपण सन्मान्य सदस्य सागर साहेबांनी जे विचारलंय याच्यामध्ये ऑनलेट ठेवायला सांगितलेलं आहे. ज्यावेळी त्यावेळी निरोप पाठवलेला आहे, अध्यक्षांना निरोप पाठवलेला आहे. अध्यक्षांचा निरोप येतोय तोपर्यंत आता ज्यांना कोणाला रोटेशन प्रमाणे ज्या पक्षाची संधी आहे त्यांना आपण संधी देऊ. ज्यावेळी येईल निरोप त्यावेळी ऑनलेट ठेवून पुढची चर्चा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं सन्मान्य सदस्य संजय रायमुलकर. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या विषयावरती माझे विचार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. चर्चा सुरू करणार होतो, तो शेड्यूल बदलला आहे का आम्हाला सभेला कळू द्या. नाही, अजून तरी बदललेला नाही. 4:30ला आपल्या पुरवणी मागण्या सुरू करण्याचं आपण मान्य केलं. सकाळी ठरलं, सकाळी जो शेड्यूल सभा स्पीकर साहेबांनी ठरवला त्यामध्ये मागण्या 4:30 पर्यंत घ्यायच्या. आपल्या ही चर्चा जी आहे टंचाईची वरची 4:30 पर्यंत घ्यायची, 4:30ला मागण्या घ्यायच्या आणि उद्या पुन्हा ही चर्चा सुरू करायची असं ठरलं होतं. काय बदल झाला सांगा, मला कळलं पाहिजे. ठीक आहे, आता ते म्हणता येत नाही ना, विरोधी पक्ष नेते नव्हते म्हटलं आपण घेत नाही असं म्हणता येत नाही आपल्याला. चर्चाच करायची ठरली आहे 4:30ला पुरवणी मागण्यांवर. विरोधी पक्ष नेते येत होते म्हणून थांबवलं होतं. तुम्ही आत्ता आला साहेब म्हणून थांबवलं होतं. सगळेच आता येत. सर सुरू करा तुम्ही. अध्यक्ष महोदय, आपत्कालीन एक महत्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. ऑनलेट ठेवणार आहे राज्यामध्ये आणि त्यातल्या त्यात विदर्भामध्ये जे काही अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी असेल, खड्डे पडलेला पाऊस असेल, गारपीट असेल, जे काही नैसर्गिक संकट आमच्या बळीराजावरती या ठिकाणी आलं, सगळ्यांनाच द्यायचे. जे काही संकट आमच्या बळीराजावरती या ठिकाणी आलं, त्या संकटातून शेतकऱ्याला कुठेतरी धीर देण्याच्या माध्यमातून, त्यांना उभं करण्याच्या माध्यमातून शासनाने जे काही त्यांच्या अडचणी, त्या अडचणीवरती मात करून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्या माध्यमातून मग अतिवृष्टी झाली, बऱ्याच ठिकाणी पावसाचा खंड पडला, येलो मोजाक सारखा किडीचा आजार पिकावरती आला आणि त्यामुळं खरीपाचं पूर्ण पीक, मग तूर असेल, सोयाबीन असेल, त्यासोबत इतर जे काही पिकं आहेत त्या पिकावरती मोठं संकट आमच्या बळीराजावरती या ठिकाणी आलं. आणि त्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली ते मंडळ त्याच्यामध्ये घेतले गेले, तालुके घेतले गेले. पर्यायाने त्याच्या व्यतिरिक्त काही मंडळ त्यामधून वगळले गेले. परंतु माननीय मदत व पुनर्वसन मंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी मी
सर्व सत्य परिस्थिती त्यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर माझ्या मतदारसंघातील शेलगाव देशमुख आणि कल्याणा हे मंडळ त्याच्यामध्ये वगळले गेले होते, परंतु त्याचाही समावेश करण्याचा त्यांनी मला शब्द दिला आणि ते मंडळ त्याच्यामध्ये समावेश केला आहे. परंतु एकीकडे जे काही सर्वे होता, सर्वेची मदत दिली जाते, हे ज्या लोकांवर त्या जबाबदाऱ्या आहेत, मग कुठेतरी त्या जबाबदाऱ्या झटकण्याचं काम आणि पर्यायानं आमच्या बळीराजाला अडचणीत आणण्याचं काम काही अधिकाऱ्यांकडून होतंय. पण कुठेतरी या अधिकाऱ्याला सर्वे करत असताना, कुठलाही टाइम बॉन्ड देत असताना, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना जो काही टाइम ठरवून दिला पाहिजे त्या आत यांनी सर्वे करून शासनाला अहवाल त्यांनी दिला पाहिजे. आणि जर कुणी अधिकारी याच्यामध्ये जर दिरंगाई करेल त्याच्यावरती कारवाईची प्रोव्हिजन सुद्धा भविष्यामध्ये आपल्या नियमामध्ये करण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्यांच्या चुकीमुळं बरेच शेतकरी या शासनाच्या मदतीपासून वंचित राहिलेले अनेक उदाहरणं तुम्हाला आम्हाला या ठिकाणी आमच्या माननीय सदस्याच्या निदर्शनात या ठिकाणी आलेले. म्हणून या कुठल्याही गोष्टीमध्ये जर अडचणी येत असतील तर अशा लोकांना त्याच्यामध्ये त्यांची गय करता कामा नये. म्हणून जे काही आम्हाला जी काही मदत आणि त्यासोबत जी काही आता खरीप गेलंय, रब्बीची परिस्थिती, त्या परिस्थितीची जी काही आता परिस्थिती समोर आली आहे, एकीकडे आमच्या लोकांनी हे खरीप झाल्यानंतर हरभरा पिकाची पेरणी केली, हरभरा असेल, गहू असेल, ही पिकाची पेरणी त्या ठिकाणी केली, परंतु अतिवृष्टी झाल्यामुळं ते हरभरा पीक आहे आता सध्या या ठिकाणी अत्यंत परिस्थिती खराब हरभरा पिकाची झालेली आहे. शेतकरी हरभरा पीक या ठिकाणी मोडतंय आणि म्हणून या हरभराही त्याच्यामध्ये समावेश करून हरभराचा पिकालाही मदत या ठिकाणी मिळाली पाहिजेत, अशीही मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्यासोबत आमच्या मेहकर, लोणार आणि सिंदखेडराजा तालुक्यामध्ये नेटशेडमध्ये अनेक आपल्या सीड प्लॉटचे बियाणे आमचे शेतकरी बांधव हजारो नेट आमच्या या दोन्ही तालुक्यामध्ये या ठिकाणी आहेत. म्हणून त्याचंही गारपिटीच्या माध्यमातून नुकसान झालेलं आहे, शेड नेट पडलेले आहेत, पिकाचं त्यातल्या आतल्या जे काही सीड प्लॉट आहेत त्याचंही नुकसान झालेलं आहे. परंतु शेतकऱ्याला मदत देत असताना त्या सीड प्लॉट जे काही पिकाचं घेतलंय, बियाण्याचं घेतलंय, त्याला मदत दिली जाते. परंतु जे काही शेडचं नुकसान होतंय, लाखो रुपये शेतकरी बांधव त्याच्यावरती खर्च करतो आणि त्याला 1 रुपयाची सुद्धा मदत मिळत नाही. म्हणून भविष्यामध्ये शासनाने या नेटलाही मदत देण्याचा समावेश येणाऱ्या काळामध्ये करावा, अशी मी मागणी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्याचसोबत PM किसान आणि CM किसान योजनेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याला आता सानुग्रह अनुदानाच्या माध्यमातून 6,6 हजार रुपये दोन्ही योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देतो, परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांचं KYCच्या माध्यमातून ज्या काही अडचणी समोर आल्या, मग त्यांचं KYC होत नाही, त्यांचं थंब जुळत नाही, जर वेळेवरती शेतकरी गेला तर कुठं ऑनलाईनचा प्रॉब्लेम येतो, अशा अनेक अडचणी त्या या दोन्ही योजनेच्या माध्यमातून करण्यासाठीच्या त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून भविष्यामध्ये या शेतकऱ्याला कुठेतरी ऑनलाईन प्रोसेस झाली नाही तर मॅन्युअली काही अर्ज प्रोसेस करता येते का, या माध्यमातून जर आपण त्याच्या सूचना शासन स्तरावरून दिल्या तर कुठलाही शेतकरी बांधव जे काही आपण त्यांना मदत देतो त्याच्यापासून वंचित राहणार नाही. यासाठी त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी निर्णय घ्यावा, अशी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी मी विनंती करतो. त्याचसोबत पीक विमा योजनेच्या माध्यमातून हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला ते पीक विमा जे ऑनलाईन करण्यासाठी जे प्रोसेस करण्यासाठी गेले, परंतु नेटच्या प्रॉब्लेममुळे त्याही शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकरी केला, परंतु त्याच्यामध्ये बरेच शेतकरी अजून बाकी आहेत. म्हणून त्या शेतकऱ्याला ऑनलाईन नाही होत तर मॅन्युअली जर त्याची शेतकऱ्याला जर तशा पद्धतीनं आपण घेतलं, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, या विभागाच्या माध्यमातून कुठेतरी त्या संबंधित शेतकऱ्याचे अर्ज त्यांनी स्वीकारावेत आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये ऑनलाईन ती प्रोसेस करावी. पण हे अशी जर आपण त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली तर भविष्यामध्ये त्या शेतकऱ्याला कुठं ते आपल्या शासनाच्या मदतीपासून वंचित राहायची वेळ या ठिकाणी येणार नाही आणि त्या वेळेवरती त्याला पैसे मिळतील. या माध्यमातून आपण असाही निर्णय या ठिकाणी घ्यावा. त्याचसोबत एक महत्वाकांक्षी प्रकल्प माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी या ठिकाणी घेतलाय. आपल्या जे काही आपले दुष्काळी जिल्हे आहेत, आमच्या बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, त्याचसोबत इतरही अमरावती हे जिल्ह्यामध्ये जे काही आमचे 6 जिल्हे अवर्षण प्रवण आणि आत्महत्याग्रस्त जिल्हे या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये वैनगंगा ते नळगंगा हे जे काही प्रकल्प नदीजोड प्रकल्प या ठिकाणी सुरू करतायत, त्या माध्यमातून इकडे पैनगंगाही नदीचाही त्याच्यामध्ये समावेश करावा आणि भविष्यामध्ये त्यांना जे काही बाजूबाजूच्या नद्या आहेत त्याचाही समावेश करून कुठेतरी प्रवाही पद्धतीने पाणी त्या प्रांतामध्ये घेता येईल, नदी पात्रामध्ये घेता येईल. त्या माध्यमातून शक्य झालं ते घ्यावं, त्यामध्ये समावेश करावा.
त्याचसोबत जर लिफ्टच्या माध्यमातून इतरही ज्या काही अवर्षण प्रवण भाग आहे त्या भागामध्येही पाणी कसं नेता येईल या माध्यमातून जर त्याच्यामध्ये समावेश करता आला तर भविष्यामध्ये शेतकरी, आमचा विदर्भातील शेतकरी सुजलाम सुफलाम या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा या योजनेच्या माध्यमातून त्याचसोबत माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. काही लोकांनी शेतकऱ्याला उलवडण्याचं काम आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. एकीकडे सावकारी करणाऱ्या लोकांनी सोयाबीन घ्यायची. एक डवळे नावाचा शेतकरी, त्यांनी 327 लोकांची सोयाबीन या ठिकाणी खरेदी केली. 11 कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं देणं त्याच्याकडे बाकी आहे. कुठं बोगस चेक त्यांनी दिले, त्यानंतर ऑनलाईन पैसे टाकतो म्हणून असं सांगितलं, परंतु अद्यापर्यंत एकाही शेतकऱ्याला या ठिकाणी मदत म्हणजे पैसे मिळाले नाही. म्हणून याची दखल घेऊन जो कोणी सावकार असेल त्याच्या प्रॉपर्टीवर किंवा त्याची जप्त करून या शेतकऱ्याला त्याचे हक्काचे पैसे कसे देता येईल यासाठी त्यांनी शासनाने याची दखल घेऊन त्या लोकांना त्याच्या जे काही त्याच्या हक्काचं आहे त्याला देण्याचे काम शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करावं अशी विनंती मी आज चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. बऱ्याच वेळा अगोदर माननीय कदम साहेब या ठिकाणी बोलले. एकीकडे त्यांनी सांगितलं की 19ची कर्जमाफी नंतरची ज्या काही कर्जमाफी या ठिकाणी झाल्यात त्या दोन्ही कर्जमाफीच्या माध्यमातून शेतकऱ्याचे नावं त्या यादीमध्ये आलेत आणि ते शेतकरी आता कुठेतरी आपल्या अकाउंटला पैसे पडतील ही वाट पाहतायत. म्हणून जर ते योग्य शेतकरी असतील, त्या नियमामध्ये बसले असतील तर त्या शेतकऱ्याला जी काही त्यांच्या हक्काचं आहे त्याच्या निश्चित त्याच्या अकाउंटला त्याचे पैसे गेले पाहिजे असे मी मागणी आजच्या या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा मी अध्यक्ष महोदय मला बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. काय डिक्लेअर करायचं सांगा. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल अपक्ष आहे, मग तुम्ही अपक्षानंतर तुम्ही. अध्यक्ष महोदय, मी आजच्या अध्यक्ष महोदय अतिवृष्टी व शेतकऱ्यांच्या चर्चेवर मला काही महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधायचं आहे. अध्यक्ष महोदय, सातत्याने दुष्काळ, अतिवृष्टी आता होईल हे शेतकऱ्यांना सातत्याने सामना करायचा संकट आहे आणि एकदाचा जुगार खेळलेल्यामध्ये जिंकण्याची शक्यता 50% असते अध्यक्ष महोदय. परंतु शेतीमध्ये सर्वस्व पणाला लावल्यानंतर राब मेहनत केल्यानंतर उभं पीक एकदम शेवटच्या दिवशी ठेवतोय संपवतोय आता उभ्या पिकावर पाऊस आला अध्यक्ष महोदय आणि आमचा पूर्ण जिल्हा धान, कापूस, इतर सर्व पीक उद्ध्वस्त झाले अध्यक्ष महोदय. मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री यांचा आभारी आहे की त्यांनी माझ्या मतदारसंघात दौरा करून निमखेडा, चाचेर, तारसा या गावात जाऊन शेताची पाहणी केली. एक 30-40 किलोमीटरचा प्रवास पूर्णपणे त्यांनी केला आणि पाहिलं की दोन्ही बाजूला पूर्ण शेती, पूर्ण पीक हे उद्ध्वस्त पडलेलं आहे. हजारो एकर अध्यक्ष महोदय. आणि हे सर्व होत असताना आज संपूर्ण महाराष्ट्राचे आणि विशेष करून विदर्भाचे लोक सरकारकडे या विधानसभेमध्ये आज देखील सकाळी शेतकरी माझ्यापर्यंत आले. सर्व आशेने पाहत आहे की आज या नागपूरला अधिवेशन होत असताना सरकारकडून आमच्या नुकसानीची भरपाई कशी मिळते, आम्हाला मदत कशी मिळते, हे खूप मोठी आशा आणि अपेक्षा शेतकऱ्यांची या अधिवेशनाकडून आहे अध्यक्ष महोदय. आणि हे सर्व असताना अध्यक्ष महोदय उद्या सकाळी आज काही निर्णय सरकारने शेतकऱ्यांच्या बाजूने अतिशय चांगले घेतले. कुठलंही आंदोलन, कुठलीही मागणी नसताना पीएम किसानच्या धर्तीवर सीएम किसानचे 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. धान उत्पादक शेतकऱ्याला 30,000 बोनस दिले आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला 50,000ची मदत. आणि त्यामुळे सरकारच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये अपेक्षा जास्त आहे. शेवटी अपेक्षा कोणाकडून करायचा, जो देणार आहे त्याच्यापासूनच अपेक्षा केली जाते अध्यक्ष महोदय. आणि मला विश्वास आहे की आज सरकारच्या वतीने जेव्हा याच्यावर उत्तर येईल तेव्हा शेतकऱ्यांना योग्य ती मदत सरकार जाहीर करेल याबद्दल माझ्या मनात मुळी शंका नाही अध्यक्ष महोदय. काही विषयावर माझा सरकारचं लक्ष वेधायचं अध्यक्ष महोदय. आपण 1 रुपयामध्ये पीक विमा करण्याचा निर्णय घेतला. 26 जून 2023ला आपण GR काढला आणि मागच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी बजेटमध्ये सांगितलं की आपण आता पंचनामा करणार आहोत. आणि पंचनाम्याची SOP मी पूर्णपणे वाचली अध्यक्ष महोदय. सॅटेलाइटचा सर्वे आता होतो हे सांगा आणि
एमासॅक नागपूरला आहे. या माध्यमातून कुठल्या शेताचा किती नुकसान झालं हे काही सरकारपासून लपलेलं नाही अध्यक्ष महोदय. चुकीच्या लाभार्थ्याला लाभ मिळू नये, खरा लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये असं आपण सातत्याने म्हणतो. हा आपला कायद्याचा सिद्धांत आहे की गुन्हेगार सुटला तरी चालेल, निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये. अध्यक्ष महोदय, एखाद्या चुकीच्या लाभार्थीला लाभ मिळाला तर चालेल, परंतु खरा लाभार्थी या सरकारच्या मदतीपासून वंचित राहू नये ही जबाबदारी सरकारची अध्यक्ष महोदय. परंतु ही पंचनाम्याची जी एसओपी आहे अध्यक्ष महोदय, हा पहिला वर्ष आहे आमचं. त्याच्यामध्ये देखील प्रत्येक ठिकाणी अधिकाऱ्यांना शेतात जायचं, शेतात गेल्यानंतर तिथं सर्वे नंबर लिहून त्याचा फोटो काढायचा अध्यक्ष महोदय. ही प्रक्रिया अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या मनामध्ये सध्या संभ्रम निर्माण करत आहे. रोज शेकडोच्या संख्येने लोक येत आहे. ही नवीन कार्यपद्धती आहे, आपला उद्देश चांगला असेल, परंतु माझी विनंती आहे की आता सॅटेलाइटच्या सर्वेमध्ये आपण जेव्हा सॅटेलाइट इमेज घेतो अध्यक्ष महोदय, तेव्हा अशा पद्धतीची आता भानगड न पडता, आता आमच्या पंचनामा नाही झालं, एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पंचनामा कोणाकोणाचा करणार तुम्ही, किती दिवस लागणार आहे. त्यामुळे आता सरसकट मदत करावी अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही पीक विम्याचं GR काढलंय, तुम्ही पूर्ण मंडळाचं नुकसान विचारात घेता. आता कुठे जास्त पडलाय, नुकसान आहे, पूर्ण मंडळाचं नुकसान झालं नाही म्हणजे काय शेतकऱ्यांनी मरावं का अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मदत करताना खूप काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे आणि कुठलाही खरा लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये याची दक्षता आपल्याला घेणं अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे हे जे नुकसान आहे, हे अवेळी पाऊस, हे आता निसर्गाचा प्रकोप हे काही थांबणार नाही अध्यक्ष महोदय. मी अनेक वर्षापासून पाहून राहिलो. आपण अध्यक्ष महोदय आता काही आपली एक्सपोर्ट पॉलिसीमध्ये ठोस एक्सपोर्ट पॉलिसी करणं गरजेचं आहे. जगामध्ये कुठल्या कुठल्या वस्तूची गरज आहे, भारत प्रोड्युसर आहे, आपण अशा वस्तू पिकवतो, आपण विकेल ते पिकेल योजना आणली. परंतु ज्याला शेल्फ लाईफ जास्त आहे आणि ज्याला एक्सपोर्टमध्ये खूप स्कोप आणि पोटेन्शियल आहे, अशा पद्धतीचं पीक शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. छत्तीसगड सरकारने जो शेतकरी शेतामध्ये धान लावणार नाही त्याला 10,000 रुपये एकरची मदत या ठिकाणी जाहीर केली अध्यक्ष महोदय, छत्तीसगड सरकारने. आणि नेमकं आपण कोणतं पीक लावलं पाहिजे ज्याची एक्सपोर्टमध्ये जगामध्ये डिमांड आहे. शेवटी अनेक पिकांचा आपण एक्सपोर्ट बंद करतो. कांद्याच्या संदर्भात चर्चा झाली, धानाची सुद्धा निर्यात बंदी सरकारने करून ठेवली होती, त्याच्यामुळे चांगला रेट होता, परंतु आता कमी व्हायची शक्यता आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण शेतकऱ्याला विकेल ते पिकेल योजनेमध्ये ज्याला जगामध्ये ज्याची शेल्फ लाईफ जास्त आहे आणि ज्याची शेल्फ लाईफ कमी आहे त्याच्यासाठी कोल्ड चेन एस्टॅब्लिश करून आता आमच्या नागपूर विभागामध्ये ड्रायपोर्ट केलं आहे माननीय गडकरी साहेबांच्या पुढाकाराने. त्यामुळे जगामध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी कुठल्या पिकांचं उत्पादन आपल्याला करायला पाहिजे त्याचा एक धोरणात्मक निर्णय सरकारने घेणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. आणि जर असं झालं तर आपल्याला अशा पद्धतीचे विविध संकटाला सरकारला देखील तोंड द्यावं लागत आहे. त्या सर्व अडचणीला मात करण्यासाठी एक धोरण आपल्याला या संदर्भामध्ये करणं आवश्यक आहे. एक्सपोर्ट पॉलिसी, कुठला एक्सपोर्ट आपण कायमस्वरूपी करू शकतो. आज आपल्या हळदीचा आता व्हर्टिकल फार्मिंग आली आहे आणि आपल्या हळदीला जगामध्ये खूप डिमांड आहे, आपल्याला माहित आहे हळदच्या संदर्भामध्ये. तर त्यामुळे अशा पिकाला ज्याला आपल्याला जगामध्ये खूप डिमांड आहे अशा पद्धतीचे पीक लागवडीसाठी लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ज्यामध्ये सातत्याने नुकसानीची शक्यता आहे त्या पिकामध्ये बदल कशा पद्धतीने करता येईल अध्यक्ष महोदय, त्याचा विचार आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. मला काही विषयाची पुनरावृत्ती करायची नाही आहे, परंतु मला काही बाबींचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम करून दाखवायचे की आता कंट्रोल फार्मिंगला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देण्याची गरज आहे. जे पॉली हाऊस आहे, शेडनेट आहे आणि या पद्धतीने ज्या लोकांनी जशा पद्धतीचे पीक घेतले अध्यक्ष महोदय त्याला निसर्गाच्या संकटाचा जास्त अडचण या ठिकाणी येत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे या संदर्भामध्ये देखील आपण निर्णय घेणं आवश्यक आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी आहे. आता व्यक्तिगत लाभ एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे ज्याच्याबद्दल सातत्याने अनेक वर्षापासून संघर्ष. आपण काय केलं, आपण आपल्या GR मध्ये लिहिलेलं आहे की उभ्या पिकाची नुकसान भरपाई. अध्यक्ष महोदय, आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये धान आणि इतर पीक कापून सोयाबीन आम्ही गंजी रचून ठेवतो.
आणि त्याचं नुकसान झालं तर ते अनेकदा गंजीला आग लागण्याचा प्रकार होतो. त्याला सरकारने आजपर्यंत कधी नुकसान, या संदर्भात अनेक आंदोलन झाले. माननीय विखे पाटील साहेब लोकशाही आघाडी सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनात आले होते. त्यांनी आश्वासन दिलं की तुम्ही एक तर उभ्या शब्द कापून टाका, फक्त पीक लिहा, किंवा उभ्या किंवा कापलेला पीक शब्द टाका. त्यामुळे कापलेल्या पिकाला नुकसान भरपाई दिली जात नाही अध्यक्ष महोदय. आणि आता पीक विमामध्ये जे आपण कापलेले पीक कव्हर केली आहे त्याच्यामध्ये नैसर्गिक नुकसान कव्हर केलं आहे, परंतु जर त्याचा कुठल्या कारणामुळे नुकसान झालं असेल, व्यक्तिगत नुकसान, तो आपण ग्राह्य धरत नाही. आणि मी तर या विचाराचा अध्यक्ष महोदय की आता आपण ज्या पद्धतीने शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये विमा शब्द काढून टाकलेला आहे, कारण की आता आपण विमा कंपनी शेतकऱ्याला त्रास देत होती. मी सरकारचं अभिनंदन करेल की आपण सानुग्रह अनुदान सुरू केलं. मी माननीय आरोग्य मंत्र्याला देखील विनंती केली आहे की महात्मा फुले वगैरे विमा योजना बंद करून टाका. विमा कंपनी सातत्याने स्वतःचा फायदा पाहते. सरकारची स्वतःची कंपनी काढा किंवा एखादा अकाउंट उघडा, केंद्राचे पैसे त्याच्यात टाका, राज्याचे पैसे त्याच्यात टाका आणि शेतकऱ्याला मदत करा. ही विमा कंपनी कधीही शेतकऱ्यांचा भला करू शकत नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय, शेवटी प्रधानमंत्री पीक विमा योजना केंद्राची आहे, परंतु आपण केंद्र सरकारला विनंती करावी की एक अकाउंट वेगळं उघडावं किंवा राज्याची स्वतःची विमा कंपनी काढावी आणि शेतकऱ्याला मदत या ठिकाणी करावी. अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करतो. आणि अध्यक्ष महोदय, काही विषय असे आहे की अतिशय महत्वाचे आहे. आज या सभागृहात चर्चा होत असताना शेतकऱ्यांच्या दृष्टीने धानाचा बोनसही महत्वाचा आहे. आपण एक निर्णय केला की ज्यांनी खरेदी केंद्रामध्ये धान दिलं त्याला आपण बोनस देतो 30,000. त्याला बदल करण्याची फाईल माननीय फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं होतं. या सभागृहात आपण उत्तरात आश्वासन द्यावं की धानाचा बोनस ज्यांनी ही पीक पेरा केलाय, ज्याच्या शेतामध्ये धान आहे त्याला बोनस द्यायचा. उलट खरेदी केंद्रामध्ये बोनसची साठी लोक रांगेत लावतात, त्यांना नोंद करावी लागते आणि फक्त तिथं नोंदणी झाल्याशिवाय आपण बोनस देत नाही. त्यामुळे बोनसमध्ये बोनस आणि नुकसान भरपाई हे एकत्रित आपण जाहीर केली अध्यक्ष महोदय, तर शेतकऱ्याला मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल. आणि विशेष करून आमचा जो ए ग्रेडचा राईस आहे, त्या ए ग्रेडच्या राईसच्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे. आज सकाळी प्रश्नोत्तरामध्ये एक प्रश्न होतं की महाराष्ट्रामध्ये आपण डीपीपी प्रोसिजर अडॉप्ट केली आहे की महाराष्ट्राच्या कंट्रोलमध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये जे आपण तांदूळ देतो तो तांदूळ आपण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांपासून घेऊन देतो. त्यामुळे आपल्या कंट्रोलच्या तांदूळाचा दर्जा खूप चांगला झाला आहे. पहिले पूर्ण राईस पंजाबमधून येत होता आणि कंट्रोलचा तांदूळ सेवासमुद्र अध्यक्ष महोदय, तो जेव्हा वितरित करतो खाण्याचा लायकीचा नव्हता अध्यक्ष महोदय. परंतु आता जर आपण शेतकऱ्यांपासून धान खरेदीच्या ठिकाणी डायरेक्ट जर तांदूळ घेणं सुरुवात केलं तर हे जे भरडाई, गोडाऊन, हे सर्व जे अडचणी आपल्याला दूर होणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढाकाराने डीपीपीचा निर्णय झाला. आता धान खरेदीच्या ठिकाणी आपण डायरेक्ट शेतकऱ्यांपासून तांदूळ खरेदी सुरू करा. आणि 365 दिवस महाराष्ट्राच्या पीडीएस मध्ये, अंगणवाडीमध्ये, शालेय पोषण आहारमध्ये जर आपण आपला तांदूळ वाटप करायला सुरुवात केली पूर्णपणे, तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला दिलासा या ठिकाणी देत आहे. कापूस पीक आणि इतर सर्व पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. अत्यंत आशाने अपेक्षेने शेतकरी पाहत आहे. आणि मी सरकारने अत्यंत संवेदनशीलतेने हा विषय हाताळून लोकांना मदत करावी आणि दिलासा द्यावा अशी विनंती करतो. आणि आपण मला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य राजेश टोपे. अध्यक्ष महोदय, टोपे साहेब, आपण ऑनलेग राहा. नाही मी पूर्ण करतो साहेब 5 मिनिटात. नाही ऑनलेग राहा. नाही ऐका ना, मी पूर्ण करतो साहेब. अध्यक्ष महोदय, मी 5 मिनिटात पूर्ण करतो. अध्यक्ष महोदय माझा ऐका. अध्यक्ष महोदय, उद्याचा जरा प्रॉब्लेम आहे. अध्यक्ष महोदय, मी 5 मिनिटात पूर्ण करतो. माझा उद्या प्रॉब्लेम. अध्यक्ष महोदय, मी आज मागच्या वर्षी आणि या वर्षी अध्यक्ष महोदय दोन्ही वर्षी अत्यंत मोठ्या पद्धतीने अडचणीत सगळा अध्यक्ष महोदय शेतकरी वर्ग सापडलेला आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी 2022-23 ला आपण जर अध्यक्ष महोदय बघितलं तर मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि मागच्या वर्षी सततचा पाऊस झाला. ह्या 2 कारणांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी मराठवाड्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सांगू इच्छितो की मागच्या वर्षीच्या अगोदर मी दुष्काळ, जी काय अतिवृष्टी आणि सततच्या पावसाची मदत देण्याचं जे मान्य केलं होतं अध्यक्ष महोदय, त्याविषयी मी माझे विचार व्यक्त करू इच्छितो की अध्यक्ष महोदय साधारणपणे 120 कोटी रुपये अध्यक्ष महोदय अतिवृष्टीचे मंजूर झाले.
त्यापैकी अध्यक्ष महोदय फक्त 70 कोटी रुपये अध्यक्ष महोदय वितरित झाले, अद्याप 51 कोटी रुपये वितरित होणं बाकी आहे. अध्यक्ष महोदय सततच्या पावसाचे सुद्धा अध्यक्ष महोदय 20 कोटी रुपये अद्याप जालना जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत मी सांगू इच्छितो की वाटप करणं बाकी आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे सगळे कशामध्ये थांबले, तर हे अध्यक्ष महोदय EKYC आणि या सगळ्या कारणांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी हजारो शेतकरी हे जे क्लिष्ट पद्धती या ठिकाणी आले, VK नंबर नाही, EKYC नाही, या सगळ्या कारणांनी अध्यक्ष महोदय आज आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने निधी वितरित होत नाहीये. आणि त्या कारणाने अध्यक्ष महोदय हे सगळं मला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत शासनाला विनंती करायची आहे की कुठल्याही परिस्थिती अध्यक्ष महोदय एक मोठा ड्राईव्ह महसूल विभागाने, कलेक्टरनी, SAOनी म्हणजे ऍग्रीकल्चर डिपार्टमेंटनी सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. आणि या सगळ्या मागच्या वर्षीचं अध्यक्ष महोदय यावर्षी पुन्हा दुसरं संकट आलंय, पण मागच्या वर्षीचे सुद्धा हजारो शेतकरी जे राहिलेत आणि जवळजवळ एकूण नुसत्या जालना जिल्ह्याचं सांगू इच्छितो की एकूण जालना जिल्ह्यामध्ये 71 कोटी रुपये अध्यक्ष महोदय या ठिकाणी वाटप करणं राहिलेलं आहे. आणि त्यामुळे ते त्वरेने एक ड्राईव्ह घेऊन करावं अशी माझी अध्यक्ष महोदय या निमित्ताने विनंती आहे. अध्यक्ष महोदय यावेळेसचा वर्षीचा काय विषय झालेला आहे, अध्यक्ष महोदय ज्यावेळी पाऊस सुरू झाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिना पावसाळ्यामध्ये अध्यक्ष महोदय प्रचंड मोठा खंड मिळाला. 21 दिवसाचा खंड मिळाला की दुष्काळ जाहीर करतो. ह्या सगळ्या खंडामध्ये अध्यक्ष महोदय आमचा संपूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी बसतो. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे की गंभीर दुष्काळाचे जे तालुके आहेत ते फार, आता जालना जिल्ह्याचे म्हटलं तरी 5 गंभीर दुष्काळाचे घेतले, पण 3 अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी साधारणपणे दुष्काळ सदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली. आता अध्यक्ष महोदय दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे मोठ्या पद्धतीने ज्या सवलती द्यायच्या त्यामध्ये त्या ठिकाणी सवलती दिल्या जात नाहीत. आज अध्यक्ष महोदय पावसामुळे साधारणपणे सोयाबीनचं उत्पादन कमी झालं, मूग, बाजरी, कापूस या सगळ्यांचं उत्पादन कमी झालं, ऊसाची सुद्धा अध्यक्ष महोदय वाढ खुंटलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये माझं आपल्याला एकच सांगणं आहे अध्यक्ष महोदय की तालुक्याची बाउंड्री एकमेकाचे गावं खेटून असतात, पाऊस सगळीकडे कमी पडलेला असतो, पण एकीकडे दुष्काळ गंभीर परिस्थितीचा आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती अध्यक्ष महोदय यामध्ये सवलतीमध्ये फार मोठा फरक आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय जे काही जिराईतला 8,500 रुपये, बागायतीला 17,000 रुपये आणि फळबागांना 22,000 रुपये हे जे काही मदत आहे अध्यक्ष महोदय ती आमच्या काही तालुक्यांना किंवा दुष्काळ सदृश्य परिस्थितीच्या तालुक्यांना मिळणार नाही. आणि तो अन्याय होऊ नये ही माझी या निमित्ताने अपेक्षा आहे. आणि त्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि गंभीर दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये भेदभाव करू नये अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी अध्यक्ष महोदय करू इच्छितो. अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी सांगू इच्छितो की दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे आम्ही जायकवाडीच्या धरणामध्ये खूप संघर्ष करून पाणी या ठिकाणी मिळालं अध्यक्ष महोदय. त्यामुळे आवर्तन जे आहेत ते अध्यक्ष महोदय आवर्तन म्हणजे ज्या पाणी पाळ्या म्हणतो आपण अध्यक्ष महोदय त्या वाढवल्या पाहिजेत. आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये सुद्धा आणि इथून पुढे किमान 4 पाणी पाळी या ठिकाणी डाव्या कालव्याला आणि उजव्या कालव्याला मिळाल्या पाहिजेत अशी अपेक्षा सुद्धा या निमित्ताने मी शासनाकडून या ठिकाणी करेल. आणि कोकणातलं पाणी जोपर्यंत वळवल्या जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जायकवाडीच्या अध्यक्ष महोदय मी संपवतोय 5 मिनिटात अध्यक्ष महोदय मी संपवतो म्हणजे मग विषय म्हणजे मला अर्धवट नका ठेवू. नाही आपण ऑन लेग राहू शकता अध्यक्ष महोदय तसं नको ना. पुरवणी मागण्या सुरू करायच्या मी 5 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, मी 5 मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय जायकवाडीच्या पाण्याच्या संदर्भात सुद्धा 168 TMC पाण्याचा अध्यक्ष महोदय GR झालेला आहे, पण त्याच्याबद्दलची अंमलबजावणी नाही. आणि त्यामुळे एकूण 168 पाणी कोकणातून मिळणार, साधारणपणे 25 TMC पाणी कृष्णा खोऱ्याचं मिळणार आणि विदर्भाचा अध्यक्ष महोदय 34 TMC असं सगळं मिळून 250 TMC पाणी जायकवाडीला मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातूनची सुद्धा अध्यक्ष महोदय कारवाई व्हावी अशी अपेक्षा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे करू इच्छितो. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मी आपल्याला एवढंच सांगेल की दुष्काळामध्ये जे काही परिस्थिती आहे त्यामध्ये आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती ही न राहता दुष्काळाचे सगळे त्या ठिकाणी सवलती मिळाव्यात अध्यक्ष महोदय. त्यानंतर अचानकपणे अवेळी पडण्याच्या पावसाचा एक परिणाम जाणवतो. अवकाळी पावसामुळे अध्यक्ष महोदय मी या निमित्ताने सांगेल की जेवढे काही रेव्हेन्यू सर्कल आलेले आहेत त्या सगळ्या रेव्हेन्यू सर्कल मध्ये अध्यक्ष महोदय जर आपण बघितलं तर रेव्हेन्यू सर्कल मध्ये जेवढे गावं असतात जेवढे सजे असतात सगळीकडे पाऊस अतिवृष्टी झालेली असते,
परंतु आता अध्यक्ष महोदय GR असा आहे की आपण प्रत्येकाचा पंचनामा करणार. अध्यक्ष महोदय माझं हे म्हणणं आहे की पंचनामा प्रत्येकाचा करून चालणार नाही. अध्यक्ष महोदय आम्ही आपलं भाषण ऐकलं, अत्यंत अभ्यासपूर्ण आपण भाषण केलं. मला या निमित्ताने आपल्याला तेच सांगायचं की जर एखाद्या पूर्ण रेव्हेन्यू सर्कल मध्ये अतिवृष्टी झाली असेल तर आता पूर्ण रेव्हेन्यू सर्कल मध्ये जाऊन पंचनामा करणार का? तर अध्यक्ष महोदय हे करता कामा नये आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सगळ्या पद्धतीनं सरसकट हे पंचनामे झाले पाहिजेत आणि सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जे काही दुष्काळाला लाभ देतो त्या पद्धतीची नुकसान भरपाई त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिली पाहिजे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मी सांगेल की अतिवृष्टीमुळे अवकाळी पावसामुळे अध्यक्ष महोदय कापूस तूर पिकाचं मोठं नुकसान झालंय. हरभरा पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालाय. गहू पूर्ण अध्यक्ष महोदय गव्हाचा चीक झालाय. ज्वारी पूर्ण आडवी झाली आणि त्याच्यामध्ये आळी निर्माण झाली. अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी, मोसंबीची मोठी गळ झाली आणि म्हणून या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय जर बघितलं तर आपल्याला कापूस आणि मोठ्या पद्धतीनं तूर याच्या बाबतचं सुद्धा जरी अध्यक्ष महोदय काही दुष्काळ सदृश परिस्थिती असेल तिथे अध्यक्ष महोदय दुष्काळाचे हे जे काही नुकसान भरपाई अनुदान मिळणार नाहीये, परंतु हे जे काही अतिवृष्टीचे किंवा अवकाळी पावसाचं जे अनुदान आहे ते अध्यक्ष महोदय या कापसाला, हे जरी खरीपचं पीक मानलं जातं, कापूस आपण अध्यक्ष महोदय लावतो खरीप मध्ये, परंतु तो रबीचा पिरियड मध्ये सुद्धा असतो. त्यामुळे कापसालाही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, तुरीला मिळाली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय रबीच्या सगळ्या पिकांना मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय या व्यतिरिक्त सोलारचं नुकसान झालंय, शेड नेटचं नुकसान झालंय, वीड भट्टीवाल्यांचं नुकसान झालंय, मोसंबीचा आंब्या बहार गेलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय ताबडतोबीनं नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी जबाबदारीने सांगेल की आता रबीचं पीक कर्ज अध्यक्ष महोदय जे काही टार्गेट दिलेलं आहे, जालना जिल्ह्याचं टार्गेट सांगेल अध्यक्ष महोदय 504 कोटीचं टार्गेट आहे, फक्त 70 कोटी वाटप आहे, म्हणजे 17% अध्यक्ष महोदय पीक कर्ज वाटप आहे. ही परिस्थिती जर राहिली तर कसं चालणार आहे? आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत सरकारने याबद्दल खूप गांभीर्याने आढावा घेऊन सगळे पीक कर्ज वाटप कसं होईल हे अध्यक्ष महोदय बघणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय मी या निमित्ताने पीक विम्याच्या बाबतीत 2 मिनिटात या ठिकाणी सांगू इच्छितो की अध्यक्ष महोदय साधारणपणे पीक विमा मी जालन्याच्या हद्दीपर्यंत सांगेल की फक्त पीक विमा सोयाबीनच्या हद्दीपर्यंत अध्यक्ष महोदय आपण ऍडव्हान्स पीक विमा दिलेला आहे, परंतु त्याच्यासाठी फक्त ऍडव्हान्स दिलाय, पण पुढे जो कापूस आणि तूर याचं जे मोठं नुकसान झालंय, मोसंबी फळबाग याचं जे नुकसान झालंय अध्यक्ष महोदय, तर त्याबाबतचा पीक विमा सुद्धा मिळाला पाहिजे. कारण आता पीक कापणी प्रयोगामध्ये अध्यक्ष महोदय हे सगळे उंबरठ्या उत्पन्नाच्या कमी उत्पन्न असलेले सगळे पिकं आहेत आणि अतिवृष्टीमुळे आणि आता अवकाळी पावसामुळे अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीने नुकसान झालं. त्यामुळे पीक विम्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय KYC किंवा आपण ज्याला म्हणतो पीक पाहणी, याच्यामध्ये अध्यक्ष महोदय अनेक शेतकरी अशिक्षित आहेत. त्यांना पीक पाहणीसाठी स्वतःच्या पिकाचं सातबाऱ्यावरचं रजिस्ट्रेशन अध्यक्ष महोदय नोंदणी केलेली नाही आणि आज पीक विम्यासाठी ते अनिवार्य करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते अनिवार्य असल्या कारणाने सुद्धा बरेच लोक पीक विम्यापासून सुद्धा वंचित राहणार आहेत. म्हणून हे गोष्टी अशा पद्धतीच्या जाचक नियम असता कामा नये अशी सुद्धा माझी या निमित्ताने विनंती असणारे अध्यक्ष महोदय. पर्जन्य मापक अध्यक्ष महोदय अनेकदा चुकीचे दाखवतात, चुकीच्या ठिकाणी बसवलेले असतात आणि म्हणून अशा ठिकाणी जे काही आपल्याला या दुरुस्ती करून योग्य पद्धतीने न्याय देण्याचा विषय असतो अध्यक्ष महोदय, तो सुद्धा झाला पाहिजे ही सुद्धा मी अपेक्षा या निमित्ताने करेन. आणि अध्यक्ष महोदय त्यामुळे आपल्याला एवढंच सांगायचंय की जे काही आज मोठ्या पद्धतीने आज शेती आणि शेती पिकावरची जी चर्चा आहे, दुष्काळ आणि या ठिकाणी अवकाळी पावसावरची जी चर्चा आहे, या निमित्ताने सांगेल अध्यक्ष महोदय आज जे सध्या सत्तेत बसलेले आहेत ते ज्यावेळी कदाचित इकडे होते त्यावेळी ते असं म्हणत होते की आपल्या मराठवाडा दिंडीमध्ये सुद्धा असं म्हणत होते अध्यक्ष महोदय की सोयाबीनला 10 वर्षापूर्वी 2013ला काढलेल्या दिंडीमध्ये सांगत होते की 6000 रुपये भाव दिला पाहिजे आणि अध्यक्ष महोदय या मिनिटाला सुद्धा सोयाबीनचा भाव 5000 रुपये. म्हणजे 10 वर्षापूर्वीची जी मागणी आहे ती सध्याच्या सत्ताधारी लोकांनी किमान सोयाबीनची भाव हे 10,000 रुपये तरी मिळून द्यावं, कापसाला भाव 14,000 रुपये मिळून द्यावं. अध्यक्ष महोदय मागच्या वर्षीचा कापूस अजून लोक वाट पाहतायत की किमान 10,000 तरी होईल, पण अध्यक्ष महोदय 7,000च्या वर
कापसाचा भाव जात नाहीये, हे अत्यंत दुर्दैवाने या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. अध्यक्ष महोदय, आमचा जो काही महत्वाचे साखर कारखान्यांच्या संदर्भाने मी सांगतो, केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय आपल्या ग्लोबल समिटमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं की आपला भारत देश हा बायोफ्युएल साठीचा हब होतोय आणि त्यामुळे आपण ग्रीन फ्युएल निर्माण करतोय आणि त्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या सवलती दिल्या. आज सवलती म्हणजे अध्यक्ष महोदय, जो काही प्रोजेक्ट कॉस्ट असेल 200 कोटीचा आम्ही आज गुंतवणूक केली, त्या 200 कोटीमध्ये फक्त 5% तुम्ही गुंतवा, 95% आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी विदाऊट कोलॅटरल्स आम्ही तुम्हाला कर्ज देऊ, अशा पद्धतीची सवलत आहे. इंटरेस्ट 50% आम्ही तुमचा बेअर करू, अशी सवलत आहे. एवढी चांगली या ठिकाणी आम्ही स्वतः या गोष्टीची नक्कीच कौतुकच करू की एक चांगली स्टेप केंद्र सरकारने घेतली. पण अचानकपणे फक्त साखरेचा भाव वाढेल, खरं तर साखरेचा एवढी अतिरिक्त साखर नाहीये, पण तरी सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे ठरवण्यात येत आहे की अतिरिक्त साखर आहे, मला तर म्हणायचंय की काही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या गोष्टींचा जो निर्णय घेतला जातो अध्यक्ष महोदय, हा अत्यंत दुःखदायी आहे, खेदजनक आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की ज्यूस टू इथेनॉल, सिरप टू इथेनॉलचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय, तो पुन्हा जसाच्या तसा ठेवावा, रिव्हर्स करावा, अन्यथा शेकडो कारखाने अध्यक्ष महोदय अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही, हे मला या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये सर्वदूर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जनावरांचा प्रचंड मोठं नुकसान आज शेतीला त्या ठिकाणी त्रास होतोय, शेतकऱ्यांना त्रास होतोय. अध्यक्ष महोदय, रानडुक्कर असेल, आज ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, असं कोणतं पीक नाहीये की ज्याचं नुकसान रानडुक्कर करत नाहीये, हरिण करत नाहीये. या सगळ्या मोठ्या पद्धतीनं होणाऱ्या नुकसानीचं आज आपण कुठेतरी तोंडाला पानं पुसल्यासारखी तुटपुंज मदत त्या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. यांना हरणाला मारता येणार नाही आणि डुक्कर मारल्या जाऊ शकत नाही अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय. उलट डुक्करापासून आज मोठ्या पद्धतीनं मनुष्याला मोठ्या पद्धतीनं नुकसान करण्याचं काम होतंय. आणि म्हणून या गोष्टीवर सुद्धा कायमचा उपचार केला पाहिजे. त्याला जे कुंपणाची व्यवस्था करण्याची जी मागणी होतीये, सभागृहात 2दा 4दा 5दा ही मागणी झालीय, पण या बाबतीत कुठलंही पाऊल उचलल्या जात नाही. आणि म्हणून अत्यंत जबाबदारीने मी विनंती करू इच्छितो पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय की याच्यात ईजीएस मध्ये का होत नाही, पण कुंपणाची योजना आपण आणली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने करतो. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी अलीकडच्या काळात छोट्या छोट्या कारणांनी दुष्काळ आला, शेतकरी थकबाकीत जातो. कुठल्या तरी अतिवृष्टी झाली, शेतकरी थकबाकीत जातो. अध्यक्ष महोदय, त्यामुळे अनेक वेळेस छोटं थकबाकीत जर शेतकरी गेला तर अध्यक्ष महोदय त्याचं खातं होल्ड केलं जातं आणि होल्ड केलं की त्यानंतर अध्यक्ष महोदय कुठलं अनुदान आलं तरी सुद्धा त्याचं अनुदान दिलं जात नाही, विम्याचे पैसे दिले जात नाहीत, निराधाराचे आणि एमआरईजीचे पैसे सुद्धा अध्यक्ष महोदय दिले जात नाहीत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे होल्डचा जो विषय हा या सगळ्या गोष्टींसाठी असू नये अशी माझी विनंती असणार आहे. अध्यक्ष महोदय, विजेच्या बाबतीत खूप मोठी पेड पेंडिंग आहे. अध्यक्ष महोदय, 2020 पासून अध्यक्ष महोदय सगळे पेड पेंडिंग आहेत आणि त्यामुळे 2020 ते 2023 चे जे काही पेड पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय त्याला त्या ठिकाणी ताबडतोबीनं कनेक्शन द्यावी अशी विनंती करतो. जे संसदीय अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय केंद्रामध्ये मागणी झालेली आहे की दुष्काळाची पाहणी करण्याला केंद्रीय पथक येत आहे, ते लवकर यावं आणि केंद्रीय पथकाने लवकरात लवकर या सगळ्या अनुदान आणि जे काही विम्याचे प्रश्न आहेत ते सोडवावेत अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. श्री प्रशांत बम. बस आता हे ऑनलाईन राहतील. ऑनलाईन राहतील. अध्यक्ष महोदय, मी 191 अल्पकालीन चर्चेमध्ये माझे मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपण इथे आम्ही सगळे काम करून ते मोर्चा करून 4:30ला इथे आलो. अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आम्ही कोणत्याही परिस्थितीत 4:30ला सुरू करू. मी म्हणालो बघा अर्धा तास इकडे तिकडे होईल. नाही 4:30 म्हणजे 4:30. आता 4:30चे 5:15 झाले. आता मंत्री महोदय नाहीत म्हणून तुम्ही टाकलं. मग असं करा, उद्या करून घ्या पुरवणी सकाळी. आता असं करूया, आता आज विरोधी पक्षनेते मान्य विरोधी पक्षनेते त्या मंत्र्यांना ज्या खात्याचे मंत्री पुरवण्यावर त्या खात्यात असायला पाहिजेत, वित्त खात्याचे मंत्री असायला पाहिजेत. असं होत नाही. प्रत्येक गोष्टीला काय म्हणजे आदेश ठेवा ना तुम्ही. चला तुम्ही प्रशांत बम. नाही ही पद्धत नाही. नेहमी
विरोधी पक्षनेते बसाल आणि सांगाल. त्यांना काय तुमच्या खात्याचे विषय नाहीत आज. चला तुमच्या खात्याचे विषय नाही. ऑनलाईन करा थोडा महोदय, नाही, माननीय तुमच्या- मुख्यमंत्री महोदयांनी नगर विकास विभाग अध्यक्ष महोदय, नाही तो काही विषय नाही, नाही. अध्यक्ष- बसा बसा खाली बसा. अध्यक्ष महोदय, हा बोला. नगर विकास विभाग माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. तात्पुरता अधिवेशन काळासाठी उदय सामंत साहेबांकडे तो आहे. त्यांचं मान्य अध्यक्षांच्या समोर सुनावणी सुरू आहे. त्यामुळे मी इथं आहे. महसूल मंत्री महोदय येऊन गेले, 5 मिनिटात येतो मला सांगितले. तोपर्यंत मी त्यांचे मुद्दे लिहून घेतोय. बाकीचे मंत्री वैद्यकीय शिक्षण विभागाचं डॉक्टर साहेब आहेत. आम्ही आहे ना संबंधित विभागाचे सगळे मंत्री. अरे अहो साहेब, मुश्रीफ साहेब होते ना आता इथं, येत आहेत ना ते. चला येतायत, सभागृहाचा वेळ वाया येतायत. घालत आहे हे आपण. निरोप सुरू तोवर येऊन जाईल ना ते. 5 निरोप द्या. 5 मिनिटाची नाही नाही चालू करा. सुरू करा. नाही हे अध्यक्ष महोदय, हा हे अशा दादागिरीनं कामकाज चालवायचं का? ठीक आहे, दादागिरी झाली का यांची? नाही असं नाही असं नाही असं नाही काय पद्धत आहे? होत आहे. आपल्याला वेळेत जास्तीत जास्त कामही अरे, करायचं तुम्ही आहे. आम्हाला बोलवलं 4:30 वाजता. आपण सांगितलं सुरू उद्या करा करा. पूर्ण मागण्या. आणि हे प्रशांत मागच्या वेळेस- आपण ऑनलाईन राहा. कामकाजाच्या क्रमातील बाब क्रमांक 3 अल्पकालीन चर्चा यावरील उर्वरित चर्चा उद्या दिनांक 12/12/2023 रोजी सकाळी 9 ते 10:45 या वेळेत घेण्यात येईल. सन 2023-24 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान. पहिला दिवस महसूल व वन विभाग, नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग. आता महसूल व वन विभाग, नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागण्याचा तपशील व स्वीकृत कपात सूचनाची यादी सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा आहे. माहे जुलै 2010 पासून मान्य झाली आहे असल्यामुळे आता कोणी कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षात संबंधित मंत्र्याच्या उत्तरासह निम्मा वेळ आणि विरोधी पक्षात निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. प्रत्येक सदस्याने भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबीपुरती. माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला विचारणा केली की अशा प्रकारे विधानमंडळाने मंजूर केलेला कायदा आहे तर तुम्ही कॅसिनोला परवानगी का देत नाही. आता राज्य सरकारचं मत काय आहे? त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो आणि मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेस मी हा निर्णय घेतला होता आणि मी त्यावेळेस फाईलवर देखील हे लिहिलं होतं आणि नंतर कोर्टाला आपण सांगितलं की आम्हाला हे विधेयक कंटिन्यू करायचं नाही, आम्हाला महाराष्ट्रामध्ये कॅसिनोला परवानगी द्यायची नाही. आणि त्यानंतर ती फाईल फिरत होती. दरम्यानच्या काळामध्ये कोविड वगैरे होता त्याच्यामुळे त्याच्यावर काही कारवाई होऊ शकली नाही. आता पुन्हा हे नवीन सरकार आल्यानंतर ती जी काही निर्णय होता तो निर्णय आता कायद्यामध्ये रूपांतरित आपल्याला करायचा आहे. हा कायदा निरसन कायदा आहे. म्हणजे केलेला कायदा आता आपण मागे घेतो आहोत किंवा तो कायदा निरसित करतो आहोत. हा निरसन झाल्यानंतर कोणालाही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे कॅसिनो करता परवानगी मागता येणार नाही. कायदा असल्यामुळे लोक परवानगी मागत होते आणि कोर्टात जात होते आणि कोर्ट म्हणत होतं कायदा आहे आणि तुम्ही परवानगी का देत नाही, म्हणून आपण या कायद्याचं आता निरसन करतो. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनोला वाचू द्या पूर्ण. त्याच्यानंतर प्रभारी सदस्य तुमचा मोशन जो आहे तुम्ही का टाकलाय ते तुम्ही सांगणार आहात. आणि पुढे 1 मिनिट. महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 विचारात घ्यावे. आता प्रभारी सदस्य बोला. तुमच्या वतीने यांना बोलू दे का सचिन भाऊला? तुमचं नाव असलं तरी सचिन भाऊंचे नाव आहे. त्यांना बोलू दे का आधी? बोला.
मोशन मांडून ते मागे घेतील ना. नाही, एकच आहे की सन्मान्य जे उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलेलं ही गोष्ट खरी आहे की आपण तो त्यावेळी 76 साली केला आणि तो डिफॉल्टच झालेला आहे. फक्त टेक्निकली किंवा तांत्रिक फक्त आपल्या रेकॉर्डवर असल्यामुळे आपण होतो. पण आता अनेक वेळा असं पण देखील सुतोवाच केला जातो की कोकणाचा आम्ही कॅलिफोर्निया करू. कॅसिनो करू कोणी म्हटलं नाहीये. मी पण नाही कॅलिफोर्निया म्हटलंय. तर सभापती महोदया की असंही ज्यावेळी ऐकण्यात येतो की कोकणाचा आम्ही कॅलिफोर्निया करू, म्हणजे कोकणाचा कॅसिनो करू आम्ही हे म्हणत नाही, कॅलिफोर्निया करू. सी साईडला मी पूर्ण होत्या ना, सी साईडला पण देखील मोठ्या प्रमाणावरती आम्ही करू. असे काही लोकांनी काही नेत्यांनी सुतोवाच केल्यामुळे त्याचाही देखील काही परिणाम होणार नाही का, हाही एक प्रश्न आहे की आपण हा अपार्ट फ्रॉम बाजूला आपण ठेवू. आता हा कायदा तो डिफॉल्ट झालेला आहे कारण ऑलरेडीच आपण त्याच्यातली काहीच अंमलबजावणी केली नाही. म्हणजे एवढ्या वर्षामध्ये ना आपण त्याची परवानगी घेतली किंवा दिली नाही, काय नाही दिलं तर बळायला नाही. फक्त काही लोक कसं करतात किंवा एक रॅकेट असतो काहीतरी चालवणार आहेत, कसं काही लिगलाइज करता येईल का, कसं राज्यामध्ये करता येईल का. मग काही लोकांना आपल्यालाही सांगण्यात येतात की गोव्याला आहेत, गोव्याच्या इकडे तर तुम्ही इकडे करा, नाही तर बॉर्डरवर करा. बॉर्डरवर करता येत नाही, लँडवर करता येत नाही, तर नो मॅन लँडवरती आपल्याला करता येईल का, असे काही युक्तिवाद करण्याचं काम करतात. आणि म्हणून ह्याच्या बाबतीतलं पण देखील एक सुचव होतं. अर्थात काही लोक असे पण आहेत ज्यांना आपल्याला इकडे खेळण्याची संधी मिळत नाही, त्यांना आपल्याला कुठे कुठे जावं लागतं लोकप्रतिनिधींना. म्हणजे दोन्ही बाजूचे, असं नाही का नाही इकडचे पण आणि इकडचे पण. कुठे कुठे पण जाऊ द्या, तो काही विषय नाही. पण हा डिफॉल्ट झालेला आहे तर त्याच्याबद्दलचा काय वाद नाही. पण एक गोष्ट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती राहणार की तुम्ही प्रायव्हेट हे जे जुगार जे चाललेलं आहे, अर्थात त्याची तुलना कसिनोची होऊ शकत नाही, पण प्रायव्हेट जुगार जे चाललेलं आहे आणि अनेक भले भले मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये चालतोय. मुंबई शहरामध्ये प्रसाद आपल्यालाही म्हणजे आपण जातो अशातला भाग नाही. नाही, त्यांनी लगेच मी बोलल्यानंतर त्यांनी लगेच मान हलवल्यामुळे त्यांनी मी जसं बोलल्यावरती मी समोर बघितलं तर लगेच त्यांनी मान हलवल्यामुळे मी त्यांचं नाव घेतलं. माझं असं अजिबात मत नाही, वाटलं मी नाव पण मागे घेतो. पण मुंबईचे आपण सर्व प्रतिनिधी असल्यामुळे आपल्याला कळत न कळत काय समजत असतात काय काय गमती जमती झाल्या. म्हणून उपमुख्यमंत्रीजी महोदयांना पण विनंती आहे की जो तुमचा खऱ्या अर्थाने उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये ही संस्कृतीला आपल्याला वाढून द्यायचं नाही. तुम्ही यायच्या अगोदर देखील 2 बिलं आम्ही पास केले. ते दोन्ही बिलामध्ये पण देखील मी व्यक्तिशः ज्यावेळी ज्या काही भावना मांडल्या तेही कळत न कळत हे तुमच्या विभागाशी संबंधित आहेत. म्हणजे एक चिटफंडच्या बाबतीतलं पण आहे, कसं चिटफंडचा रॅकेट तयार केलं जातो, मग तो 1 रुपये द्या आम्ही तुम्हाला 1 रुपयाचे 10 रुपये देऊ करू, हे केलं जाण्याचा प्रयत्न होतो. अनेक लोक त्याचे आरोपी पकडले जातात पण ती वसुली केली जात नाही, हाही त्याच्यातला भाग आहे. असं आम्ही ते अगोदर मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आणि दुसरा एक होता की ऑनलाईन गेमिंग. आता मी सांगताना सांगितलं की आता ऑनलाईन गेमिंग एवढ्या लेवलला गेलेलं आहे की लोकांना क्रिकेट मॅच खेळण्यापेक्षा ते ड्रीम 11 खेळण्यावरती जास्त इंटरेस्ट राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. तर या सर्व गोष्टी आहेत, मी त्याच्यामध्ये परत एकदा जात नाही. माझं एवढंच यामध्ये म्हणणार आहे की आपण ती जी संस्कृतीला जे थांबवण्याचा जो दूरदृष्टिकोनातून उद्देश जो तुमचा चांगला आहे आणि ह्याचा फायदा अनेक वेळा काही लिगल लोक घेतात, कोर्टात जातात, काही ॲडव्होकेटची अशी मोनोपॉली असते, ते जाऊन सांगतात तुम्ही पिटिशन फाईल करा, मग हे कायद्याने तुम्ही का देत नाही, आणि मग सरकारला त्या सरकारला जाब विचारला जातो. आणि मग अनेक वेळा काही चर्चा होते किंवा नाईट लाईफ आहे तर नाईट लाईफमध्ये या गोष्टी होणार आहेत का. कुठच्याही सरकारने किंवा कुठच्याही व्यक्तीने कधी त्याला प्रोत्साहन देण्याची मानसिकता कधी ठेवली नाही. नाईट लाईफ म्हटलं तर लोकांच्या लक्षात येतो का नाईट लाईफ म्हणजे सर्व बार्स चालू राहतील का, जुगार होईल का, हे होईल का, नाही. त्याच्यामध्ये जे परमिशेबल जे एरियाज आहेत, जे फूड मॉल्स आहेत किंवा काय आहेत, हे जास्त वेळ राहायला पाहिजे. जसं 5 स्टार हॉटेलला जर माणूस जाऊन 3 वाजेपर्यंत देऊ शकतो, तर मग जो जाऊन सर्वसाधारणपणे एका मॉलमध्ये जाऊन पण का करू शकत नाही, की त्यांची इथली एक संकल्पना आहे. मी त्यामध्ये पण जाऊ इच्छित नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की हे अनधिकृत चालणाऱ्याला पण आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून पण देखील कधीतरी एक धडक मोहीम आपल्या माध्यमातून का होईना ही घेण्याची ही काळाची गरज झालेली आहे. कारण हा प्रकार पहिला शहरी भागामध्ये होता, आता हळूहळू त्याचं प्रमाण असं वाढत घेऊन तो ग्रामीण भागामध्ये झालेला आहे. आता ग्रामीण भागावरून तो आता मोठ्या प्रमाणावरती स्लम एरिया किंवा छोट्या छोट्या वस्त्यांमध्ये वाढत चाललेलं आहे. आणि म्हणून ते दृष्टिकोनातून पण देखील आपण जर या बिलाच्या अनुशासनाने, अर्थात ते आणि तो वेगळे प्रश्न आहेत, ह्याही गोष्टीची मला जाणीव आहे, पण जर सुतोवाच जर केलं तर तुम्ही ज्या दृष्टिकोनातून किंवा तुम्ही ज्या भूमिकेतून हा बिल
आपण विड्रॉ करण्याचं काम किंबहुना बिल आपण जे अगोदर मंजूर केलं होतं त्याला आपण आता एका बाजू म्हणजे हा विषय संपणार आहे थोडक्यात. म्हणजे मी अभिनंदन करावं किंवा नाही करावं नंतरचा भाग आहे, पण एवढ्या वर्षानंतर अभिनंदन करा. होऊ द्या ना, पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या. अभिनंदन केलं नाही तर संशय तयार होईल. अभिनंदन करा. मी पूर्ण होऊ द्या ना, पूर्ण होऊ द्या. मी का सांगतोय की बुवा अभिनंदन करावं की नाही, कारण अभिनंदन यासाठी आहे किंवा हा विचार करून तुम्ही मागे आणलाय, पण ज्या हेतूसाठी आपण आणतोय ते जरी देखील जर बंद झाला तर मग खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासाठी पण आपण पात्र व्हाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. नाही दानवे विरोधी पक्षनेत्यांनी मागे घ्यायला लागेल ना ते. बोलला रे म्हणजे तुम्हाला काय आहे? हा हे पहा, मी आज हे विधेयक घ्यायचं की नाही विचार का करत होते. एक मिनिट तुम्ही बोला. नाही तुम्ही बोला, पण आज हे विधेयक घेताना मी 10 वेळा विचार करत होते, कारण मला माहिती होतं की हा विषय आला की तुम्ही पुरवणी मागणी आणि सगळा वेळ जो आहे तो त्या कॅसिनोच्याच रद्द करण्याच्या चर्चेत घालवणार. बोला. चला. सभापती महोदय, थोडक्यात शॉर्ट मध्ये सभापती महोदया, विधेयक रद्द करायची चर्चा विधेयक आहे. क्रमांक 45 शॉर्ट हे मध्ये घ्या अत्यंत थोडं. महत्वाचं विधेयक माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याचं सूत्रभाच या ठिकाणी केलं. सभापती महोदय, आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणाने जे विधेयक आणलं त्याचं मी स्वागत करतो. परंतु सभापती महोदया, याचा विचार केला आपण महसुली दृष्टीनं तर आज आपण पाहतो की महाराष्ट्रातून अनेक लोक म्हणजे अनेक वेळेला जेव्हा विमानतळावर भेटतात आम्ही विचारतो कुठे चालले, तर दरेकानाने मला कानात सांगितलं की हैदराबादहून लोक चार्टर विमानानं गोव्याला जातात. का? कॅसिनो खेळा. अहो, तुमचं नाव चांगल्या माहिती दिली म्हणून चांगल्यासाठी घेतली, तुम्ही जात नाही. सभापती महोदया, राजकारणी म्हणून आपण सोडून देऊ, परंतु एक समाजातला कार्यकर्ता म्हणून आम्हाला असं वाटतं की राज्याचा महसूल वाढवायचा असेल, त्या दृष्टीनं आज ज्या पद्धतीनं मंत्री महोदय आपला जुबा कारवाई करतो, जुगार खेळणारे, रमी खेळणारे, म्हणजे अनादरितपणे या राज्यामध्ये असे सगळे उद्योग चालू आहेत. घोडे आहेत, त्याच्यावर पैसा लावला जातो, रेस, रमी आहे, ग्रामीण भागामध्ये जुगार चालतोय. मग सभापती महोदय, हे सगळं होत असताना सुद्धा शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या निमित्तानं दाखवून दिलं की हे जरी महसूल बुडत असला तरी शेवटी राज्याचे रक्षण करते आम्ही आहोत, पुढची पिढी बर्बाद होणार नाही, यासाठी हे विधेयक रद्द केलं पाहिजे, हा कायदा रद्द केला पाहिजे. हा बाणेदारपणा दाखवण्याचं काम माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं कुठलं सरकार सत्तेवर येणारच नाही, आम्हीच येणार आहोत, पण तरी सुद्धा कुणाला हा कायदा पुन्हा आणता येऊ नये, कॅसिनोला परवानगी देता येऊ नये, हे कणखर आणि ठामपणाचं पाऊल या राज्यामध्ये उचलण्याची हिंमत लागते. सभापती महोदया, ती सुद्धा आज या ठिकाणी दाखवली, त्याचं समर्थन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. म्हणून उपमुख्यमंत्री महोदय, या निमित्ताने मी आपलं अभिनंदन करतो की विधेयक आपण या ठिकाणी आणलं, ते तातडीनं मंजूर होईल आणि तातडीनं त्याचा आदेश निघेल, जेणेकरून असे नव्हे बेकायदेशीर सुद्धा कॅसिनो चालणार नाहीत, आणि ते चालले तर त्याच्यावर कडक 10, 15, 20, 25 लाख काय दंड आणि शिक्षा अशा प्रकारचा सुद्धा नियम त्याच्यामध्ये करावा, ही मागणी या निमित्तानं करतो आणि थांबतो. सभापती महोदय. खडसे साहेब. सभापती महोदया, कॅसिनोच्या संदर्भामध्ये या राज्यामध्ये कॅसिनो सुरू व्हावं किंवा कॅसिनोला परवानगी द्यावी असं 1976ला आपल्या या विधानमंडळामध्ये आपण कायदा मंजूर केला. ज्यावेळेस हा कायदा मंजूर झाला
त्यावेळेस सभागृहाची मानसिकता या राज्यामध्ये उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने होती. त्याबरोबरीला कॅसिनो उघडत असताना वेगवेगळ्या चर्चा ज्या का झाल्या त्या चर्चेमधून 2 प्रकारच्या परवानग्या कॅसिनोला द्याव्यात याबाबत काही चर्चेमध्ये सरकारकडे मागण्या आल्या. त्यात एक प्रामुख्यानं असं होतं की राज्य सरकारच्या अंतर्गत कॅसिनो जे आहेत राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या महानगरांमध्ये अशा स्वरूपाची परवानगी द्यावी किंवा कसे. दुसरं त्यामध्ये असं होतं की ज्या ठिकाणी नेपाळ वगैरे त्याच्यामध्ये बाहेरच्या देशामधल्या येणाऱ्या ज्या परदेशी आहे NRI जो आहे आता अशा बाहेरच्या येणाऱ्या लोकांनाच फक्त त्या ठिकाणी कॅसिनोमध्ये जाऊन कॅसिनोमध्ये गेम खेळण्याचे जे काही असतील ते खेळण्याची परवानगी नेपाळ वगैरे सारख्या शहरांमध्ये आहे. म्हणजे त्या ठिकाणी नेपाळी माणूस जो आहे त्या नेपाळी माणसाला त्या ठिकाणी परवानगी नाही आहे. जर इंडियातला आला, फॉरेनचा आला, युरोपचा आला, जगामधला कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी जर गेला तर त्याला त्या कॅसिनोमध्ये खेळायची परवानगी आहे. त्याचा दुसरा हेतू असा होता की मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक लोक विदेशी येतात, परदेशी येतात आणि या परदेशी व्यक्तींकडून डॉलर्स मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला उपलब्ध करून घ्यायचे असतील तर अशा स्वरूपाचं एखादा कॅसिनो जो नेपाळच्या धर्तीवर मुंबईसारख्या शहरामध्ये समुद्र किनाऱ्यावर उभा करावा किंवा कसे यामधली चर्चा त्यामध्ये होती. म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये तो समुद्राच्या आतल्या भागामध्ये अशा स्वरूपाचा कॅसिनो उभा केल्यानंतर तिथे हिंदुस्थानी माणसाला प्रवेश नाही NRI शिवाय. बाहेरच्या देशामधल्या सगळ्यांना त्या ठिकाणी परवानगी असेल परंतु हिंदुस्थान मधल्या नागरिकाला त्या ठिकाणी परवानगी मिळणार नाही. आणि हिंदुस्थान मधला नागरिक जर त्या ठिकाणी जाणारच नसेल आणि बाहेरच्या राज्यातलाच माणूस त्या ठिकाणी येऊन कॅसिनोमध्ये प्रवेश करून खेळत असेल तर या राज्यामध्ये अतिरिक्त उत्पन्न त्या ठिकाणी येईल असा एक मतप्रवाह त्या कालखंडामध्ये होता. 2015ला अशा स्वरूपाचा आपण तो नियम केला. त्यावेळेस मी महसूल मंत्री होतो. त्या कालखंडामध्ये काही चर्चा त्या ठिकाणी झाल्या होत्या. एक योग्य निर्णय आहे की कॅसिनोला या राज्यामध्ये परवानगी देऊ नये. कुणी याच्याशी सहमत होईल का नाही, हे राज्य जे आहे या राज्यामध्ये काही संस्कार राहिले पाहिजे वगैरे वगैरे ज्या गोष्टी त्याला जोडून केल्या जातात बाकीच्या ठिकाणी नाही केल्या जात. दारू विक्रीला ते संस्कार आपल्याकडे नसतात. आपण रमी क्लबला परवानगी देतो त्यामध्ये नसतात. आपण मोठ्या मोठ्या रेसकोर्समध्ये घोडे पळवतो त्यामध्ये हे आपले संस्कार कुठे बुडालेले नसतात. फक्त कॅसिनोला जे संस्कार बुडतात असं काही व्यक्तींचं मत असतं. आणि त्यामुळे राज्याच्या उत्पन्नामध्ये खरोखर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला तोशिष न लागता हिंदुस्थानी माणसाला तोशिष न लागता अशा स्वरूपाचा त्या ठिकाणी व्यवहार व्हावा का म्हणजे कॅसिनो व्हावा का यासाठी तर विनंती तुम्ही घेतलेल्या निर्णयाचं मी समर्थन करतो की या राज्यामध्ये अशा स्वरूपाचे होतो कामा नये. परंतु दुसऱ्या गोष्टीचंही मी आपल्याला विचारू इच्छितो की अशा स्वरूपाचे अनऑफिशियल कॅसिनोचं अनेक चालू आहे. माझ्या मुक्ताईनगरलाही चालू आहे. त्या भिंगऱ्या, त्या चक्र्या, हे सगळे प्रकार गल्लोगल्ली चालू आहे. गल्लोगल्ली. मग एका बाजूला कॅसिनोच्या नावानं नुसतं कॅसिनो हे मोठं नाव आलं म्हणून त्या ठिकाणी बंदी घालण्यासाठी विशेष कायदा करायचा. पण ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की गावागावामध्ये ज्या ऑनलाईन लॉटऱ्या चालू आहे, ऑनलाईन अशा स्वरूपाचे गेम चालू आहे, पोलीसकडे गेलो तर पोलीस म्हणतात असं आमच्याकडे कोणताही कायदा नाही की ज्यांच्यावरती कारवाई करू. आम्ही करू शकतो, पोलीस कारवाई करत नाही. तुम्हाला म्हणत असेल माझे किमान मी जवळपास 52 पत्र आमचे SP, IG, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही गृहमंत्री म्हणून आणि DGला मी दिलेले आहे. 52. मी रोज मेल टाकतो. मला काही काम वगैरे काही नसतं आता अलीकडे. त्यामुळे रोज देवेंद्र फडणवीसांना मेल टाकतो की आमच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचे उद्योग चालू आहे. आणि हे चालू असताना मी बऱ्याचदा या सभागृहामध्ये नावं देतो. कुणाकुणाकडून किती हप्ते वसूल केले जाते त्याची यादी माननीय गृहमंत्री, कार्यक्षम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातामध्ये देतो किंवा या लोकांकडून 1 कोटी 2 कोटी रुपये महिन्याला आमचा DSP जमा करतो. हे मी आता प्रत्येक अधिवेशनामध्ये देतो. माझं काम मी करतो, त्यांचं काम ते करतात. हप्ते घेणं, वसूल करणं, त्याला संरक्षण देण्याचं काम ते करतात. ते कधी बंद होत नाही, अजूनही झालेले नाही, या क्षणाला झाले नाही. प्रश्न माझा असा आहे की ज्यावेळेला कॅसिनोवर बंदी आणतात तर याच्यावर तुमच्याकडून बंदी येणार आहे की नाही. ज्यावेळेला कॅसिनोच्या संदर्भामध्ये असा कायदा आपल्याकडे आपण करतो तर याच्यासाठी तर कायदा करणार आहात की नाही. मला यामधलं आपल्याकडनं पाहिजे आहे की खरोखरच असे जे ऑनलाईन गेम चालत आहे गावोगाव गल्लोगल्ली, कोणी नाकारणार नाही या सभागृहातला सदस्य की गल्लोगल्ली असे ऑनलाईन गेम चालू आहेत की नाही चालू आहेत.
ते सर्वत्र चालू आहे. पण पोलीस कारवाई करत नाही, कारण पोलीस म्हणतात कोणता असा ठोस कायदा, ठोस ते दप्तर आणलं, ते कम्प्युटर उचलून नेणं वगैरे ते करतात, आमापुरतं करतात, परत दुसऱ्या दिवशी त्यांच्या सल्ल्यानं ते करतात. पण ह्याच्यासाठी आपण विशेष करून कायदा आणून हे बंद करणार आहात का? दुसरं, अशामध्ये ज्या ठिकाणी ज्या तक्रारी आपल्याकडे केल्या त्याची काही नोंद होते का कधी? म्हणजे गृहमंत्री म्हणून तुम्ही बऱ्याचदा 5 वर्ष मागच्या कालखंडात काम केलेलं आहे, आत्ताही तुम्ही काम केलेलं आहे. आणि माझा एक बालिश स्वभाव आहे, म्हणजे मला ज्याला म्हणतं की मी सातत्यानं तक्रारी करतो, खरी तक्रार करतो मी, खोटी नाही, पुराव्यांशी तक्रार करण्याचा माझा स्वभाव आहे. गेले अनेक वर्ष सभागृहात असताना मी पुराव्यानिशीच तक्रारी केलेल्या आहे. आणि अपेक्षा माझी अशी असते की पुराव्यानिशी केलेल्या तक्रारीची चौकशी व्हावी आणि किमान आपल्याकडनं व्हावी. देवता देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्राचे सुसंस्कृत सज्जन सद्ग्रस्त आहेत, मी मानतो आहेत, पण कामामध्ये अकार्यक्षम आहे. कारण तुम्ही, माझं अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुमच्यामध्ये खरोखर गृहमंत्री पदाची या संदर्भामध्ये कार्यक्षमता मजबूत करायची असेल तर आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या मी काही याद्या दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला नावानिशी दिलाय. इथे राजूरचे अड्डे चालू आहे, इथे जुगाराचे अड्डे चालू आहे, इथं ते पिस्तूल वगैरे काय म्हणतात ते बनावट पिस्तूल, त्याचा कारखाना आमच्याकडे 35 वर्षापासून कारखाना चालू आहे. तुमच्याच काळातलं चालू आहे असं नाही आहे, 35 वर्षापासून चालू आहे. पण ते मिळतात ना आमच्याकडे गल्लोगल्ली, काय म्हणतो त्याला, त्या कट्टे गल्लोगल्ली मिळतात. तुम्ही जर माहिती घेतली जळगाव जिल्ह्यातली, तसे शेकडो पोलिसांनी पकडले नाही असं मी म्हणत नाही, पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं करत नाही. शेवटी त्यांनाही पोट असतं, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही काही आहे आणि त्यांना शेवटी वरपर्यंत द्यावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. तो वरपर्यंतचा माणूस मी सरकारमध्ये असताना मला कधी सापडला नाही आणि आताही तो सापडेल याची काही गॅरंटी नाही. पण आजही माझं आव्हान आहे गृहमंत्र्यांना की हे बंद होणार आहे का? कॅशिरो बंद करतात ना, मग हे बंद करून दाखवणार का? किमान या अधिवेशनाचा संपायच्या आत मी जे काही तुमच्याकडे दिलेल्या मोठे मोठे आहेत पुराव्यानिशी की जळगाव शहरामध्ये आमचे किती निघते, कोण कोण अड्डे चालतात, किती पैसे कोण घेतोय, आमच्या इथला जो नजम पाटील कोण आहे, आमच्या इथले जे MIDC पोलीस स्टेशन किती चालतात, त्याचे पत्ते दिलेले आहेत, त्यांचे फोन नंबर दिलेले आहे आणि 1 वर्ष झालं मी तुम्हाला देतोय. मग एका वर्षामध्ये अजून तरी कारवाई झाली नाही. सन्माननीय खडसे साहेब, कॅशिनो आपण बोलताय मान्य मला, परंतु किती वेळ लागणार आहे एवढंच मी विचारते आपल्याला, कारण पुरवणी मागण्या घ्यायच्या आहेत तुम्ही मला आपल्याला. नाही थांबवू शकत. असं नाहीये खडसे साहेब, हे पहा थांबवत नाहीये मी. मुद्दा असा आहे सगळा की निरसन चाललंय. आपली विधेयक आणणार असतो गोष्ट वेगळी, बरोबर आहे, त्याच्यात चुकीच्या गोष्टी जाता कामा नये, पण हे रद्द करायचं भूमिका जी आहे त्याच्याबद्दलचं आपण पुरवणी मागण्या नसेल घ्यायच्या, सभागृहात नसेल बोलायचं तर आपण एका ह्याच्यात मान्य करून टाकू विदाऊट चर्चा. मंत्री येऊन बसलेत, आपण वेळ सकाळी टाइम टेबल निर्धारित केलं, जाहीर वाचलं, तरी आपण, माझं म्हणणं असं की थोडंसं आपण स्वतः मला पुढचं कामकाज चालवायचं आहे, ते नाही बघणार एक आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की मी बिलाच्या बाहेर जात असेल तर मला खाली थांबवा. आणि तुम्ही बोलत राहा, मग पुरवणी मागण्यांचा अर्थ जे आहे ते होणार नाही, हे सगळ्या सभासदांनी मान्य करा. संबंधित असं खडसे साहेब प्रत्येक वेळेला या तुम्ही चक्र्या म्हणता. फिकऱ्या हे बिलाशी संबंधित मला आहे. लागण्याचं काय प्रश्न? बिलावर किती वेळ बोलावं, काय बोलावं याचं थोडंसं तरी बिल ज्ञान मला निरसन होत आहे. आहे. मी आपला खडसे मान साहेब. राखून मी एका मिनिटामध्ये फक्त संपवतो, नाही तर मला तसं बोलता येईल खूप. बिलाच्या बाहेर मी जाणार नाही, पण मला हे पाहिजे ना. मला हे वाटत नाही का की 1-1 वर्ष झाले आमच्या एवढ्या कार्यक्षम गृहमंत्र्यांना आम्ही सगळं देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर एखादा मिनिट या सभागृहाचा घ्यावा की नाही देवेंद्रजी? घेतला पाहिजे. आणि मी तुमचं कौतुक करत आलो नेहमी. आमच्याकडे काय आमदार नाही, मी काम केलेलं आहे. देवेंद्रजींना मी बऱ्याच ठिकाणी मदत केली आहे, त्यांनी मला मदत केली आहे, ते माझ्या मागे बसत होते, अख्ख्या जगाने पाहिलेलं आहे. मला त्याने खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊनच मी बोलतो नेहमी. मी असं काही चुकीचं बोललेलं नाही. मला एक साधी गोष्ट माझ्या मनातला विषय असतो की बंद करून दाखवता की नाही दाखवता. मला एक आव्हान असतं, चॅलेंज असतं किंवा विनंती असते की मी काही नियमाबाहेर सांगत नाही. हे सगळे चक्र्या फिकऱ्या, हे जे उद्योग आहे, पन्नीचे उद्योग आहे, दारूचे उद्योग आहे, हे जे गल्लोगल्लीत चाललेलं आहे, हे मनापासूनचे तळमळ व्हावी की बंद व्हावं. ज्यावेळेस कासिनोमध्ये संस्कार बिघडत असतील तर याच्यामुळे काय होत आहे? गल्लोगल्ली जे चालू आहेत आमच्या जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न याच्यामुळेच निर्माण होतात.
तर मी आपल्याला विनंती करतो, होणार नाही मला माहित आहे, कारण वर्ष झालं मी विनंतीच करतोय. तुमच्यानंतर होणं शक्यच नाही, कारण राजकीय आशीर्वाद आहे. कदाचित माझा असेल, कदाचित तुमचा असेल, ज्याचा असेल, जो कोणी असेल, सत्ताधारी असो का विरोधी असेल, त्याच्यावर कठोरपणे कारवाई करावी. पण याच्यामध्ये काय होतं, एखाद्या विरोधी पक्षाच्या वेळेला म्हटलं की विरोधी पक्षाच्या माणसाला छळायचं, सत्ताधारी पक्षाचा सत्कार करायचा, असं पण कधी कधी होतं. ते होऊ नये, कारवाई सरळ कठोर झाली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून या कॅसिनोच्या संदर्भामध्ये हे जे गल्लोगल्ली चाललेले आहेत, हे गल्लोगल्ली चाललेले बंद करण्याच्या संदर्भात एक वेगळा कायदा करणं किंवा पोलीस अधिकाऱ्यांना कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना आपण या संदर्भामध्ये देणार आहात. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मी थांबत नाही आपल्याला, परंतु एक तुम्हाला बोलले नाही त्याच्या आधी मला एक छोटंसं, मला पण व्यथा सामाजिक कार्यकर्ता म्हणून मांडली पाहिजे की जसे या अवैध धंद्यांना काही वेळेला गृह विभागाचं दुर्लक्ष होतं आपण म्हणतोय, पण महसूल विभागाचा पण संबंध येतो ना. आम्ही ज्या वेळेला बिग बॉसच्या विरुद्ध आंदोलन केलं होतं तर महसूल विभाग देतो. कॅबरेंना परवानग्या बऱ्याच ठिकाणी पोलिसांच्या जे महसूल विभाग देतो. मध्यंतरी भंडाऱ्यात जो प्रकार झाला त्याला महसूल विभागाने परवानगी दिलेली होती. कला केंद्रांमध्ये अल्पवयीन मुली नृत्य करतायत, पोलिसांनी उलट मला सांगितलं की तुम्ही काहीतरी नियम लावा की महसूल विभागाकडून परवानगी दिल्यावर दर 3 महिन्यांनी रिव्ह्यू केलं पाहिजे, नाहीतर आम्हाला एकदा त्यांनी परवानगी दिली तर. माझं म्हणणं एवढंच आहे की हेतू अगदी स्तुत्य आहे तुमचा, पण सर्वांगीणरित्या म्हणजे फडणवीस साहेब किंवा एका व्यक्तीने करण्यापेक्षा सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती सामाजिक राजकीय इच्छाशक्ती जर का लागली तर काहीतरी परिणाम होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आपण हे विधेयक निरसन होत आहे, त्याचं मला वाटतं अभिनंदनीय गोष्ट आहे. माननीय सभापती महोदया, महाराष्ट्र विधानसभेचं विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 याच्या निरसनाचा हा कायदा मी या ठिकाणी मांडलाय. याच्यावर माननीय सचिन भाऊंनी, माननीय प्राध्यापक महोदय गेले त्याच्यामुळे त्यांचं नाव नाही, आणि माननीय नाथा भाऊंनी आपले विचार मांडले. खरं म्हणजे इतके वर्ष आपण हा कायदा लागू केला नाही. का लागू केला नाही? या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीमध्ये आपण अशा प्रकारच्या प्रवृत्ती वाढू नये हा आपला प्रयत्न असतो. आणि म्हणून डान्स बारच्या विरुद्ध कायदा करणारं सरकार हे आपलं होतं, महाराष्ट्राचं होतं. महाराष्ट्रामध्ये आपण डान्स बारच्या विरुद्ध कायदा केला. आजही कधी कधी एखाद्या ठिकाणी डान्स बार चालू असल्याच्या बातम्या येतात, आपण कारवाई करतो, त्यांच्यावर आपण त्यांचा लायसन्स रद्द करतो. पण आपला मूळ हेतू काय आहे? आपला मूळ हेतू हा आहे की राज्यामध्ये डान्स बार चालू नये. खरी गोष्ट आहे. कुठला पिक्चर होता तो? डर्टी पिक्चर. डर्टी पिक्चर नावाचा सिनेमा लागला होता आणि त्या दिवशी सभागृह संपल्यामुळे अनेक सदस्य गेले होते. त्यातल्या काही सदस्यांना तर बाहेर, त्यावेळी पत्रकार समजल्यावर त्यांनी 3 शो पाहून टाकले, बाहेरच आले नाहीत ते. मुळामध्ये आपण एखादा कायदा करतो त्याच्या पाठीमागचा उद्देश हा असतो की राज्याची भूमिका काय. आज आपण आपल्या इथे दारूचा लायसन्स देतो. आपल्या कायद्याचं नाव काय? प्रोहिबिशन आहे. दारूबंदी कायदा आहे आपला. नाही, कायद्याचं नावच आहे महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट. दारूबंदीचा कायदा आहे. पण ती दारूबंदी एन्फोर्स करण्याकरता, त्याचं नियमन करण्याकरता आपण त्या कायद्याच्या अंतर्गत लायसन्सेस देतो. त्यामुळे आता आपण दारूबंदीचा कायदा केला, लायसन्सचं राज्य केलं, तरी देखील अशा प्रवृत्ती आहेत ज्या खोट्या दारू तयार करतात, ज्या अवैध दारूचा व्यवसाय करतात, त्याच्या विरुद्ध आपण कारवाई करतो. शेवटी अनादी काळापासनं आपण जर बघितलं तर जगात चांगल्याही प्रवृत्ती आहेत आणि वाईटही प्रवृत्ती आहेत. वाईट प्रवृत्ती कुठल्या कायद्याने संपल्या अशा नाही, पण याचा अर्थ कायदाच करायचा नाही. आणि वाईट प्रवृत्ती आहेत म्हणून त्या वाईट प्रवृत्तींना काम करू द्यायचं, अशा प्रकारचा कोणाचा समज असेल तर तो चुकीचा आहे. राज्याचं कर्तव्यच आहे
की वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध कायदे तयार केले पाहिजेत, वाईट प्रवृत्ती संपवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्यावेळेस या कायद्याचा फायदा घेऊन काही लोक कॅसिनोच्या संदर्भात कायदा केलाय, कायदा एन्फोर्स करा, आम्हाला कायद्याच्या अंतर्गत लायसन्स द्या असं म्हणून कोर्टात गेले, त्यावेळी हा निर्णय मी घेतला की नाही, महाराष्ट्रामध्ये आम्ही लायसन्स देणार नाही, आम्ही महाराष्ट्रात कॅसिनो तयार होऊ देणार नाही. आणि म्हणूनच आज आपण हा कायदा मंजूर करतो, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मगाशी सचिन भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की काही हॉटेल्समध्ये काय चाललंय आपलं, काय रमी क्लब नाही काय काहीतरी सांगितलं तुम्ही चालले आहात तुमच्याकडनं आणि प्रसादजींकडनं माहिती घेतो त्याची. आणि त्याच्यावरही निश्चितपणे जे काही इल्लीगल आहे त्याच्यावर आपण कारवाई करू. नाथाभाऊंनी देखील काही विषय मांडले आहेत. नाथाभाऊंचं माझ्यावरचं प्रेम सगळ्यांनाच माहिती आहे, जगप्रसिद्ध प्रेम आहे, आणि माझंही त्यांच्यावर जगप्रसिद्ध प्रेम आहे. त्यांचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे. पण नाथाभाऊ, तुम्ही मला जे काही पत्र देता ते सगळे पत्र मी कारवाईला पाठवू. नाही 52 नाही 54 द्या, काहीच अडचण नाही. पण पुरावा म्हणजे काय, तुम्ही लिहिलं म्हणजे पुरावा. तुम्ही लिहिलं हा माणूस, याचं नाव, याचा फोन नंबर म्हणजे पुरावा, असा पुरावा असतो. काय नाथाभाऊ, तुमच्यासारखा इतका सिनियर माणूस ठीक आहे नाथाभाऊ, तुमच्यासोबत पोलीस पाठवतो, काही काळजीचं कारण नाही. तुमच्यासोबत पोलीस पाठवतो. नाथाभाऊ, तुम्ही दिलेल्या पत्रांची छाननी केली, त्यात अर्ध्या ठिकाणी असं लक्षात आलं की तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचे नावं लिहिली आहेत आणि हाच अवैध धंदे करतो म्हणून लिहिलेला आहे. आता असं कसं चालेल? आणि याला पुरावा म्हणायचा, याला पुरावा म्हणायचा, आणि परत हे सांगायचं 52 पत्र दिले आणि 54 पत्र दिले, 102 पत्र. मी उद्या एक पत्र देतो, हा पुरावा घ्या, नाथाभाऊ अवैध धंदे करतात, हा त्यांचा फोन नंबर, हा त्यांचा पत्ता. आणि मग मी इथे सांगतो 52 पत्र दिले नाथाभाऊंवर, तुम्ही अशी कारवाई नाही होत. नाथाभाऊ, तुम्ही आणि मी सोबत काम केलं, आपण पुरावे आणायचो, कसे पुरावे असायचे? कुठे गेले ते नाथाभाऊ जे पुरावा देत होते? तो पुरावा खरा पुरावा असायचा. आता पुरावा म्हणून तुम्ही आपले कागद लिहून देता, असं नाही होत नाथाभाऊ. या राज्यामध्ये नाही द्या ना, मी तर 104 द्या, पण पुराव्या सहित द्या. असं आहे, राजकीय स्कोअर सेटल करण्याकरता नावं लिहायचे, आम्ही पुरावा दिला, मी पुरावा दिला, मी पुरावा दिला, असं नाही होत. आणि आमची कार्यक्षमता काय आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याचं सर्टिफिकेट महाराष्ट्र आम्हाला देतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जो मुद्दा मांडला, आणि जरूर तुम्ही अवैध धंदे चालू नये अशा प्रकारची जी भावना नाथाभाऊ व्यक्त केली, मी त्याचं स्वागत करतो, फार स्वागत करतो त्याचं. आणि ही भूमिका तुम्ही कठोरपणे ठेवा आणि सगळ्यांकरता ठेवा. ती जर सगळ्यांकरता राहिली, बघा बरं मीच काही पुरावे आणीन मग, हा नाही हे ठीक आहे, नाही तर मीच काही पुरावे आणीन इथे. पण ठीक आहे, नाथाभाऊ सिनियर सदस्य आहेत, त्याच्यामुळे जाऊ द्या, त्यांनी काही बोललं म्हणून आपण त्याला उत्तरच दिलं पाहिजे. म्हणजे असं काही योग्य नाही आहे. पण एवढंच सांगतो की तुम्ही पुराव्यासहित ज्या दिवशी माहिती द्याल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. तुम्ही कधी माहिती दिली तरी ती माहिती पोलिसांकडे पाठवून त्याची खात्री केली जाईल. आणि जोपर्यंत मी गृहमंत्री आहे तोपर्यंत एकतर्फी कारवाई मी करत नाही. कुठला व्यक्ती कुठल्या पक्षाचा आहे
कुठल्या विचारांचा आहे हे मी पाहत नाही. जिथे कायद्याचं उल्लंघन होत असेल त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई ही केलीच जाईल, ही खात्री तुम्ही बाळगली पाहिजे. पण अर्थातच आता नाथाभाऊंनी सांगितलं की मी कायद्यावरच बोलतो, तर त्यांचे म्हणजे ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, मी खूप गोष्टी त्यांच्याकडनं शिकलो आहे, पण काही गोष्टी ते विसरले आहेत. तर आपण कायद्याचं निरसन करतोय, त्यामुळे निरसन करणाऱ्या कायद्याच्या संदर्भात केसींवर तुम्ही बोलू शकता, पण त्याच्यावर तुम्ही गृह विभागाची सगळी चर्चा ही उपस्थित नाही करू शकत. त्याच्याकरता तुम्ही जो अंतिम आठवडा प्रस्ताव आणाल, एखादी चर्चा आणाल, गृह विभागाच्या प्रत्यक्ष मागण्या येतील, त्यावेळी त्याच्यावर बोलता येतं. म्हणजे तुम्ही उपसभापतींना कायदा सांगितला म्हणून सांगतो, नाही नाही नाही, त्याचा संबंध नाही, या बिलाशी संबंध नाही आहे. असं आहे की शेवटी तुम्ही उपसभापतींना जर नियम सांगत असाल तर मला तुम्हाला नियमाची आठवण करून द्यायची गरज आहे. ज्यावेळेस मूळ बिल असतं त्याच्यावर धोरणात्मक बोलता येतं, अमेंडमेंट बिल असेल अमेंडमेंटवर बोलता येते, निरसन कायदा असेल निरसनावर बोलता येतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शेवटी एकूणच हा जो विषय आहे हा राज्याच्या खरं म्हणजे पुरवण्यावरही तुम्हाला माहिती देतो मी नाथाभाऊ, पुरवणी पुरतं बोलता येतं. आपण तर मान्य करतोय ते, आपण काही चर्चा करतो, पण नियमाचं पुस्तक तुम्हालाही पाठ आहे आणि मलाही पाठ आहे, त्या बाबीच्या पलीकडे पुरवणी मागणीवर बोलताच येत नाही, हा नियम आहे. ठीक आहे, आता सभापती म्हणतात ज्येष्ठ सदस्य आहे, नियमाबाहेर बोलू द्या, बोलतात, आम्ही उत्तर देतो, कारण शेवटी आपल्याला चर्चा करायची आहे या ठिकाणी. आणि म्हणून या निमित्ताने माननीय सभापती महोदया, हा जो काही निरसनाचा कायदा आणलेला आहे, आता याच्यामध्ये जसं नाथाभाऊने मगाशी सांगितलं की बाहेरच्या देशातल्या लोकांना आपल्या माहिती करता गोव्याच्या कसिनोला ज्या परवानग्या मिळाल्या आहेत त्या परवानग्या याच आहेत की परदेशी पर्यटकांनी त्यात जायचं. जातात का परदेशी पर्यटक? जात असतील, अख्ख्या हिंदुस्थानातले लोक तिथे चालले आहेत. त्यामुळे असं एन्फोर्स करणं कठीण आहे, ते धंदा करायला बसले आहेत. त्यामुळे ते तुम्ही त्याच्यात असं जर म्हटलं की तुम्हाला पासपोर्ट पाठवून एंट्री देऊ वगैरे, काय होत नाही, सगळ्यांना एंट्री मिळते, सगळे त्या ठिकाणी जातात. आणि शेवटी राज्यालाही हा विचार केला पाहिजे की आम्ही कशा कशाला परवानगी द्यायची. उद्या महसुलाकरता आम्ही या ठिकाणी थायलंड सारख्या परवानग्या द्यायला लागलो तर काय आमच्या राज्याची परिस्थिती होईल? महसूल खूप मिळाला थायलंडला, पण तशा परवानग्या आम्ही देऊ शकतो का आमच्याकडे? त्यामुळे काही विषय हे महसुलाच्या पलीकडे जाऊन आपण बघितले पाहिजे. काही विषय समाजाच्या हिताचे, राज्याच्या हिताचे काय आहेत हे आपण बघितले पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी कसिनोच्या कायद्याच्या निरसनाचा हा कायदा आणलेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की कोणी टीका केली असेल किंवा कोणी त्याला समर्थन केलं असेल, पण याच्यावर एकमत आहे की कसिनोला आपल्या राज्यामध्ये परवानगी देऊ नये. आणि म्हणून या कायद्याला सर्वांनी एकमताने मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती मी करतो. आणि माननीय सभापती महोदया, मी महाराष्ट्र आपल्या अनुमतीने मी प्रस्ताव मांडतो की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करण्यात यावे. द्या. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचा भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. पण होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले, तुम्ही मांडलेला आहे. आता प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 चे विधेयक विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करावे
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करण्यात यावे काय? मध्यंतरी अंबादास दानवे यांनी ती त्यांच्या सूचना मागे घेतलेली आहे, प्रस्ताव शिफारस. हा, मी या निरसन विधेयकाच्या संदर्भात प्रस्ताव दिलेला होता. बरीच चर्चा झाली, 1 मिनिटात करायचं होतं तरी विक्रम काळेंनी सांगितलं कुठं प्रवीण दरेकरांच्या कानात बोललो गोवात जायचं असं पण बोलले. प्रवीण भाऊ, विक्रम काळे काय म्हटले ते ऐकलं होतं ना? ऐका पण कोणी सिरियसली घेतलं नाही ते. ठीक आहे. मी हा दिलेला प्रस्ताव मागे घेतो. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो आणि नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करण्यात आले. आता पुरवणी मागण्या आपल्याला घ्यायच्या आहेत. मंत्री महोदय सगळे आलेले आहेत. नावं बऱ्याचशा पक्षांच्याकडून आली नाही आहेत. भारतीय जनता पक्षाकडून नावं आली नाही आहेत, त्यानंतर काँग्रेसकडून नावं आलेली नाही आहेत. तर त्यांनी त्वरित नावं द्यावी आपली. मला तुमच्या पक्षाच्या प्रतोदांकडून किंवा गटनेत्यांकडून लेखी नावं पाठवा. आता मी सायटेशन वाचते त्याचं. पूरक मागण्यांवरील चर्चेचा आजचा पहिला दिवस आहे. कार्यक्रम पत्रिकेवर दर्शवलेल्या मंत्र्यांच्या पूरक मागण्यांवर आज चर्चा घेण्यात येईल. पूरक मागण्या आणि त्याखालील बाबी यासंबंधी माहिती सदस्यांना पत्रक भाग 2 द्वारे वेगळी प्रस्तुत करण्यात आली आहे. प्रत्येक सदस्याने भाषण करताना बाब क्रमांक आणि पूरक विवरण पत्राचा पृष्ठ क्रमांक सांगण्याची कृपा करावी. चर्चा संबंधित बाबीपुरती मर्यादित असून मूळ मागणीवर चर्चा करता येणार नाही आपणास विदित आहेच. तसेच कामकाज सल्लागार समितीच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2016 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार पुरवणी मागण्यावरील चर्चेस प्रथेप्रमाणे त्या विभागाच्या संबंधित माननीय मंत्री यांनी उत्तर द्यायचे आहे. आणि आपण खरं ठरवलं तर पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या आपण 5 वाजता सुरू करणार होतो, पण आपण 1 तास लेट झालो नाही. पण तरी आपण आता ते सुरू करू आणि 7:30 पर्यंत आपण चालू. आपल्याला असं वाटलं तर काय नाही. आता पुरवणी मागण्या घ्या. अंबादास दानवे काय हे सन्माननीय प्रवीण दरेकर, मी विनंती करते तुम्हाला. नाही 1 तास अशी पद्धत नाही आहे, असं नाही आहे. मला नियमाप्रमाणे काम करू द्या ना तुम्ही. नाही तर मग काय करा, सगळ्यांना बोलू देते आणि पुरवणी मागण्या घेऊच नका. नाही असं नका करू तुम्ही. मंत्री 5-5, 6-6 येऊन 1-1 तास बसलेले आहेत पुरवणी मागण्यासाठी. नाही मोर्चा आहे, बरोबर आहे, आपण देऊ. नाही असं मग यांना पण बोलायचं, मिटकरी नाही बोलायचं, प्रसाद लाडले बोलायचे, मी सगळ्यांना बोलायला देते. माझं काही म्हणणं नाही त्याच्यावरती. तुम्ही कुठली शिस्तच पाळणार नसाल आणि स्वतःची जोटिंगशाही चालवणार असाल तर त्याला काही अर्थ नाहीये त्याच्यामध्ये. सभापती महोदया, आज महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं विधान भवनावरती इशारा मोर्चाचं आयोजन केलं होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात समाज बांधव आला होता आणि नेहमीची प्रथा अशी आहे की बाबांनो तिथून एखादं शिष्टमंडळ यावं, सरकारकडे निवेदन द्यावं किंवा सरकारचा प्रतिनिधी तिथं मोर्चाच्या ठिकाणी यावा. आणि सरकारच्या वतीनं माननीय अतुल सावे साहेबांचा तिथं माणूस आला होता की मंत्री महोदय इकडं निवेदन घेण्यासाठी यायला तयार आहेत. परंतु आम्ही सर्व मंडळींनी ठरवलं की निवेदन घेण्यापेक्षा आम्ही आमची भूमिका, आमचे जे सदस्य आहेत, जानकर साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, मी आहे किंवा खाली बर्णे साहेब आहेत, यांनी इथं सभागृहामध्ये मांडावी आणि सभागृहाकडे विनंती करावी. तर त्यानुसार मी सरकारकडे हीच मागणी करतो की आजच्या मोर्चेची एकच मागणी होती, धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आमची नव्यानं समावेशाची मागणी नाही. तर या बाबतीमध्ये राज्य सरकारनं ठोस भूमिका घेऊन लवकरात लवकर महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळावा अशा पद्धतीची ठाम भूमिका घ्यावी. समाजाच्या वतीनं आम्ही कायदा मानणारे आहोत, संयमानं शांततेनं आंदोलन करणारे आहोत. गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. कायदा धनगर समाज मानतो म्हणून तर आम्ही आमची लढाई उच्च न्यायालयात पण लढतोय आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई लढून सरकारकडे
सातत्यानं आम्ही मागणी करतोय. तर उच्च न्यायालयामध्ये पण आमच्या तारखा सुरू आहेत आणि सरकारनं त्यामध्ये मदत केली, त्याबद्दल सरकारचंही मी विशेष अभिनंदन करेन. की मागच्या 2.5 वर्षात आमची तारीखच चालली नाही कोर्टामध्ये आणि आता एकदम व्यवस्थितपणे तिथंही आमचं केस चालू आहे. 8 डिसेंबर, 11 डिसेंबर आणि 15 डिसेंबर या 3 तारखा उच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणीसाठी ठेवल्या होत्या. 8 तारखेला तिथं केस चालली. आज पण तिथं 2:30 वाजल्यानंतर 5 वाजेपर्यंत तिथं कामकाज चाललं आणि आता 3, 4, 5 जानेवारी तिथे कोर्टानं तारखेत दिलेल्या आहेत. सरकारच्या वतीनं तिथंही आम्हाला काही मदत झालेली आहे, त्याचं मी विशेष अभिनंदन करतो. परंतु आता लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत की सरकारने याबद्दल काहीतरी ठोस भूमिका घ्यावी आणि हा विषय निकाली काढावा. तर सभापती महोदय यांच्या माध्यमातून मी सरकारकडे विनंती करतो की या मागणीचा विचार करून लवकरात लवकर धनगर आरक्षणाची अंमलबजावणी एसटी मध्ये करावी एवढी विनंती करतो आणि बोलण्यास संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. चला पुरवणी मागण्या तुम्हाला देईन मी, उद्या देते. आमचं शिष्टमंडळ आलंय, त्याला भेटून मी परत येतो. सभापती महोदय, या वर्षीच्या आताच्या नावं काही पक्षांची आली नाहीत, मी तेच सांगितलं. कुठले मला लेखी पाठवा. सभापती महोदय, त्यांचं खडसे साहेबांचं नाव गेलं. पुरवणी मागण्यांना चर्चा सुरू करत असताना या वर्षीच्या पुरवणी मागण्या जवळपास 55,520 कोटी रुपयाच्या आहेत. तसा पाहायला गेला तर आपला या वर्षीचं अर्थसंकल्प 6,02,008 कोटी रुपयाचा मांडलेला होता आणि मांडलेला आहे. आपल्या पावसाळी अधिवेशनात ज्या पुरवणी मागण्या होत्या त्या 41,243 कोटी रुपयाच्या होत्या. म्हणजेच मूळ बजेटच्या पहिल्याच पुरवणी ज्या मागण्याचं प्रमाण होतं 6.87 म्हणजे जवळपास 60% होतं. आता ज्या पुरवणी मागण्या 55,520 कोटी रुपयाच्या या मागण्याचा जर विचार केला तर या मागण्या जवळपास 9.22% असं याचं प्रमाण आहे. थोडक्यात या ज्या महसुली भांडवली अशा पद्धतीनं मागण्या आहेत या सगळ्यांचा जर विचार केला मागच्या पुरवण्या आणि या पुरवण्या जर विचार केला तर मूळ बजेटच्या 16% अधिक मागण्या नोंदवीत आलेल्या आहेत. या सगळ्या याच्यात जवळपास मागच्या पावसाळी अधिवेशनात 60% पुरवणी मागण्या मूळ बजेटच्या आणि आता 9%. याचा जर विचार केला तर मूळ बजेटच्या 16% मागण्या आतापर्यंत पुरवणी मागण्याच्या रूपानं नोंदवण्यात आल्या. आत्ताचा सगळा शासकीय जेवढे आपले सरकारमधील वेगवेगळे खाती आहेत, वेगळे मंत्री आहेत, त्यांच्या विभागाचा खर्चाचा तपशील बघितला तर तो डिसेंबर महिना उजाडवणे 37% आहे. आणि या सगळ्याचा विचार करत असता पुरवणी मागण्या
सरकार सादर करत असताना एक जनरली बजेटच्या 5% ते 10% पुरवणी मागण्या असाव्यात असा एक पायंडा संकेत आहे. परंतु आताच्या घडीला जर आर्थिक स्थिती सगळी राज्याची बघितली तर हा संकेत पायदळी तुडविल्याचा 100% लक्षात येतो. या सगळ्याच्यामध्ये हा पुरवणी मागण्या का वाढल्या त्याच्या सुस्पष्टपणे लक्षात येतं की बऱ्याच जणांना मंत्री व्हायचंय, बऱ्याच जणांना मंत्री करायचं आश्वासन दिलं आणि मग मंत्री करू शकत नाही तर यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी द्या. म्हणून अनेक आमदारांना सत्ताधारी पक्षाच्या खुश करण्यासाठी या पुरवणी मागण्याचा वापर केलेला सभापती महोदय सुस्पष्टपणे दिसतंय. कारण अनेक सत्ताधारी आमदार पक्षाच्या आमदारांना 25 कोटी, 30 कोटी, 40 कोटी, 50 कोटी, 60 कोटी, काही काही मतदारसंघात तर त्याच्यापेक्षाही जास्त निधी दिला गेलेला आहे. की हा जो निधी दिला 65% निधी आता सत्ताधारी असलेल्या आमदारांना दिलेला आहे. हे बाकी महसुली खर्च. थोडक्यात पुरवणी मागणी असेल, बजेट असेल, हे सगळं करत असताना या संपूर्णपणे राज्याची जी निधी आहे याचं असमान वाटप केल्याचं सुस्पष्टपणे देत. हे सगळं करत असताना मराठवाड्याला मागच्या काळात मराठवाड्यात एक मंत्रिमंडळाची बैठक झाली. माननीय अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा होते. किती हजार कोटीच्या घोषणा मराठवाड्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत केल्या. माननीय धनुभाऊ आपण मराठवाड्याचे आहोत. या घोषणा ज्या केल्या या पुरवणीमध्ये आल्या का हा माझा या सरकारला प्रश्न आहे. घोषणा तर मोठ्या प्रमाणावर केल्या मराठवाड्याच्या विकासाच्या. 16 सप्टेंबरला ही बैठक झाली होती मराठवाड्यात मंत्रिमंडळाची. अपेक्षित असं होतं की ज्या घोषणा सरकार करतं जर बजेटमध्ये नसेल तर पुरवणी मागण्यामध्ये या घोषणेचं प्रतिबिंब असलं पाहिजे. परंतु सभापती महोदय या घोषणा फक्त कागदावरच्या घोषणाच राहिलेल्या दिसतात. मराठवाड्याच्या तोंडाला पूर्णपणे पाणी पुसलेलं दिसतं. 15वा वित्त आयोगाचा एक मुद्दा आहे. या पुरवणीमध्ये शासकीय कर्मचारी वेतन व निवृत्ती वेतन याचा खर्च सुद्धा पुरवणी मागण्यात आहे. मला अभ्यास कमी असेल दादा, परंतु मला असं वाटतं कर्मचाऱ्यांचं वेतन व निवृत्ती वेतन हे काही पुरवणी मागण्यात येण्याची मला असं वाटतं रुटीन बजेटमध्ये या जर आल्या असत्या तर बरोबर होतं. याचाच अर्थ अंदाजपत्रकात एक सदोषता आहे. 15वा वित्त आयोगाचा खर्च थांबलेला आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्था नाहीत म्हणून केंद्राचा निधी येत नाही. याच्यामध्ये मला असं वाटतं ह्या सगळ्या राज्याचा विकासाचा विचार करताना केंद्राशी या बाबतीत चर्चा करण्याची आवश्यकता असं मला वाटतं. या बजेटमध्ये या पुरवणीमध्ये जर विचार केला तर केंद्राच्या योजनेचा हिस्सा म्हणून सुद्धा हजारो कोटी रुपयाची मागणी पुरवणी मागण्यात दिसून येते. आणि या सगळ्या विषयाचा जर विचार केला या पुरवणी मागण्या सरकारने ठेवत असताना फक्त एक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना खुश करणं हा एक पहिला प्रकार. आणि दुसरी गोष्ट नियोजनाची मला असं वाटतं एक बेफिकिरी या सगळ्या याच्यामध्ये दिसून येते. वेगवेगळ्या विषयावर मी जात नाही. ज्या ज्या पद्धतीनं या पुरवणी मागण्यामध्ये कोणत्या कोणत्या खात्याला काय काय दिलेले याच्यात मी आता जात नाही. परंतु या सगळ्याचा जर विचार केला, पुरवणी मागण्याचा जर विचार केला तर या सरकारने एक पंचामृत विकासाचे पंचामृत अशा पद्धतीनं बजेटमध्ये घोषणा केली होती.
आणि या विकासाच्या पंचामृतामध्ये शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी, नंतर पायाभूत सुविधांचा विकास, नंतर पर्यावरणपूरक विकास, समाज घटकांचा विकास आणि सक्षम, कुशल, रोजगारक्षम युवा, अशा पद्धतीनं विकासाचे पंचामृत बजेटमध्ये या सरकारने घोषणा केली होती. आता डिसेंबर महिना, हिवाळी अधिवेशन होत आहे, पुन्हा फक्त पुढचे 3 महिने राहिलेले आहेत आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये या विकासाच्या पंचामृतातलं एखादं तरी अमृताची अंमलबजावणी या सरकारने केली का? हे जे पंचामृत या सरकारने मांडलेलं आहे विकासाचं, या विकासाच्या पंचामृतातलं एक तरी अमृत या महाराष्ट्रातील जनतेला, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलं का? जर खरोखर हे पंचामृत द्यायचं असतं जनतेला, तर पुरवणी मागण्यामध्ये या पंचामृताचा उल्लेख किंवा पुरवणी मागण्यामध्ये पंचामृत दिसायला पाहिजे होतं. शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी जर आपण बघायला गेलं तर शाश्वतता कुठंच राहिली नाही शेतीमध्ये. हवामान खाता अंदाज वर्तवतो तरी सरकार काही करत नाही. हवामान खात्याचा अंदाजाचं काही खरं राहिलं नाही. हे सगळं होत असताना, म्हणून शाश्वत शेती करत असताना खऱ्या अर्थानं कोणती शाश्वतता शेतकऱ्यामध्ये राहिली नाही की आज कोणतं पीक घ्यावं, उद्या कोणतं पीक घ्यावं, भाव कसा मिळेल, वातावरण कसं राहील. आणि या शाश्वतता नसल्यामुळं समृद्ध शेती होऊ शकत नाही. याचाच अर्थ विकासाच्या पंचामृतातलं हे पाऊल एकदम सरकारचं अडखळलेलं आहे. पायाभूत सुविधांचा जर विकास केला, पुण्याची मेट्रो असेल, नाशिकची असेल, त्याच्यानंतर मुंबईची असेल, संभाजीनगर विमानतळाचा विकास असेल, राज्यातल्या वेगवेगळ्या विमानतळ मोठ्या प्रमाणावर केले त्याचा विकास असेल, तर ही शाश्वतता सुद्धा कुठेही दिसत नाही. पर्यावरणाचा जर विचार केला तर मुंबई सारखं शहर आज पर्यावरणामध्ये अतिशय घातक अशा प्रकारची स्थिती पर्यावरणाची मुंबईमध्ये निर्माण झाली आहे. समाज घटकाचा विकास केला तर आताच गोपीचंद पडळकरांनी धनगर समाजाचा मोर्चा आला. या धनगर समाजाविषयी या सरकारने घोषणा केली. पडळकर साहेब, पहिल्याच कॅबिनेटमध्ये बारामतीला दादांच्या घरासमोर आंदोलन होतं, त्यावेळेस पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांसाठी काय काय दिलं जाईल याची घोषणा होती. 2019चा एक GR आहे माझ्याकडं, गोपीचंदजी सरकारला विचारा. पडळकर साहेब, 6 सप्टेंबर 2019चा धनगर समाज बांधवाच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी घरे बांधण्याची योजना राबविण्याबाबत 10,000 घरकुल बांधण्यात देणार होते. अजून एक सुद्धा घरकुल नाही, साधं 1 रुपया सुद्धा प्रोव्हिजन या धनगर समाजासाठी नाहीये. मी समाज घटकांचा विकास या विषयावर बोलत असताना हा बोलतो की पंचामृत तुमचं आहे, या सरकारचं पंचामृत द्यायचं झालं तर हे धनगर समाजाचा मुद्दा आहे. धनगर बांधव एवढ्या मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत की 10,000 घरं देण्याचा 6 सप्टेंबर 2019 कोणाचं सरकार होतं, कोण मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राला माहितीये. मला असं वाटतं या 10,000 घरे बांधून देण्याची योजना सरकारने मंजूर तर केली, पण एकाही धनगर बांधवाला याच्यातला 1 रुपया का 1 घर सुद्धा अजून झालेलं नाही. सभापती महोदय, धनगर समाजाच्या ज्या ज्या योजना होत्या 180 कोटीची तरतूद केली होती, त्याच्यासाठी 180 रुपये सुद्धा दिले का नाही दिले सरकारने, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून अनेक विषय या धनगर समाजाच्या विषयी सांगतील, वेगवेगळ्या ठिकाणचे लाभार्थी वगैरे वगैरे माझ्याकडे डिटेल माहिती आहे. मी या विषयावर जास्त बोलत नाही. ज्यावेळेस विरोधी पक्षाचा प्रस्ताव त्याच्यात धनगर समाजाच्या विषयावर विस्तृत बोलू, परंतु आता विषय निघाला, पडळकरांनी काढला आणि समाज घटकांचा विकास हा विषय होता. आणि म्हणून धनगर समाजाची ही स्थिती आत्ताच्या घडीला सरकारने करून ठेवलेली. सक्षम, कुशल, रोजगारक्षम युवा देत असताना काल का परवा कुठेतरी नागपूरमध्ये मेळावा झाला. अधिवेशनाच्या काळातच मेळावे होतात, अधिवेशनाच्या काळातच अशा घोषणा होतात. इतके दिवस सरकार असेल, त्या खात्याचे मंत्री असेल, त्या खात्याचे अधिकारी सुद्धा असेल, हे झोपलेलेच असतात. अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून या पुरवणी मागण्या सरकारने ठेवलेल्या असताना या पुरवणी मागण्या या काही राज्याच्या विकासासाठी नाही,
तर खऱ्या अर्थानं या सरकारचं एक अपयश, आर्थिक ताळेबंद सरकारचा न लागणं, अशा सगळ्या बाबी याच्यात उल्लेख करता येईल. याच्यात बोलत असताना जलसंपदा विभागावर आज चर्चा आहे. मागणी क्रमांक जे 1, 2 आणि 4 याच्यामध्ये येतात, 4 येतात. मी याच विचार येतो की मराठवाड्यात जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यावेळेस मराठवाड्यातील सिंचनाच्या प्रकल्पासाठी 14,000 कोटीची तरतूद करण्याची घोषणा या सरकारने केलेली. 14,000 कोटी रुपयाची. सभापती महोदय, हे 14,000 कोटी रुपये ज्याच्यासाठी खर्च करायचे त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी 50 कोटीची मागणी मागच्या 1.5 वर्षापासून केलेली आहे. हे जे 14,000 कोटी रुपये देण्याची घोषणा संभाजीनगरात बैठक झाली मराठवाड्याची, याचं फक्त सर्वेक्षण करण्यासाठी 50 कोटीची मागणी जलसंपदा विभागाने या सरकारकडे केलेली आहे. हे 50 कोटी रुपये सुद्धा या सरकारने दिले नाही. या सरकारने 14,000 कोटीची घोषणा केली. सभापती महोदय, जर सरकार सर्वेक्षणालाच 50 कोटी देत नाही, अजून सर्वेक्षणच झालं नाही योजनेचं, कोणती एजन्सी नेमली नाही, तिला किती खर्च लागणार हे माहिती नाही, तरी 14,000 कोटी रुपये संभाजीनगरच्या मराठवाड्याच्या विकासासाठी, सिंचनासाठी सरकारने जाहीर केले. जर तुम्ही जाहीर केले सप्टेंबर महिन्यामध्ये 14,000 कोटी, तर त्याचं प्रतिबिंब पुरवणीत यायला पाहिजे होतं. 55,000 कोटी रुपये तुम्ही खर्च करत असताना 14,000 कोटी रुपये मराठवाड्याच्या विकासाचे येण्याची आवश्यकता होती. सभापती महोदय, या 14,000 कोटी पैकी फक्त 40 कोटी या पुरवणी मागण्यामध्ये, फक्त 40. 4 प्रकल्पाला 10-10 कोटी रुपये सरकारने याच्यामध्ये ठेवलेले आहे. आम्हाला 14,000 कोटीची तरतूद आहे, त्याच्या पुरवणीमध्ये फक्त 40 कोटी ठेवलेले आहे. मी सरकारला या सगळ्या पुरवणी मागण्यात किमान सर्वेक्षणासाठीचे 50 कोटी तरी लवकर द्या, अशा प्रकारची विनंती करेल की जेणेकरून हा 14,000 कोटीचा जर खरोखर आपल्याला प्रोजेक्ट करायचा असेल तर सर्वेक्षण व्हावं, सगळं सुस्पष्ट व्हावं आणि नंतर खऱ्या अर्थानं मराठवाड्याचा सिंचनाचा अनुशेष भरून काढू शकू. आज या बुलढाण्यामध्ये जिगावचा प्रकल्प आहे सभापती महोदय, अनेक दिवसाचा. या जिगाव प्रकल्पाचा जर आपण विचार केला ना, की आधी पाटाचं काम उलागलेलं, प्रकल्प नाहीच आहे, प्रकल्प नंतर, आधी पाटाचं काम किती दिवसापासून चालू आहे काम. बुलढाणा जिल्हा आमच्या संभाजीनगरच्या बाउंड्रीवर आहे, म्हणून हे लोक भेटत असतात. 2007 पासून हे प्रलंबित आहे, पण अजूनही याच्यासाठी मला असं वाटतं कोणत्या प्रकारचं प्रोव्हिजन आहे. गोसी खुर्द हा प्रकल्प आज सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आज राज्यातील जवळपास 89 लघु सिंचन प्रकल्प अपूर्ण अवस्थेत आहे सभापती महोदय. याच्यासाठी कोणत्या प्रकारची तरतूद या बजेटमध्ये केलेली नाही. सभापती महोदय, मी एका विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो, राज्याचं पण आणि सरकारचं पण. मेंढेगिरी समितीने सुचविलेल्या समन्यायी पाणी वाटपानुसार गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाने ऊर्ध्व भागातील धरणातून 8.6 TMC पाणी सोडलं पाहिजे, अशा प्रकारचं एक समन्यायी पाणी वाटपाचा लवादाचा निर्णय. आता याच्यातले गंगापूर समूहातून दारणा, मुळा, प्रवरा या सगळ्या प्रवाहातून हे पाणी सोडलं पाहिजे, परंतु सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असून सुद्धा मराठवाड्याला हे पाणी सोडलं गेलं नाही. दरवर्षी सोडलं जातं, परंतु यावर्षी काही लोकांनी हे पाणी सोडण्यात विरोध केला. न्यायालयाचा निर्णय असेल, कारण समन्यायी पाणी वाटप हे काही कोणी ठरवलेलं नाहीये. पाण्यावर सगळ्यांचा अधिकार आहे. असं नाही की माझ्या घरात पाणी पडतं म्हणून ते माझंच आहे, अशातला काही भाग नाही. पाण्याचा एक समन्यायी पाणी वाटप हे धोरण ठरलेलं असताना या मराठवाड्याला पाणी देताना या मराठवाड्याला संघर्ष करावा लागला. आणि दुर्दैव असं की राज्याच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयात गेले सभापती महोदय. या राज्याच्या मंत्रिमंडळातले नगरचे एक मंत्री सर्वोच्च न्यायालयात याच्यासाठी गेले होते सभापती महोदय. शेवटी मराठवाड्यातील जनतेला सुद्धा याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयात जावं लागलं आणि सर्वोच्च न्यायालयातून न्याय मिळवावा लागला आणि नंतर कुठं मराठवाड्याला हे पाणी मिळू शकलं. हे दरवर्षीच अशा पद्धतीनं होत आहे. आणि म्हणून जलसंपदा विषयीच्या मागण्यावर बोलत असताना मी हीच मागणी करेल की मराठवाड्यातले जे 14,000 कोटी रुपयाचे दादा आपण घोषणा केलेली आहे,
सिंचनाच्या प्रकल्पासाठी त्याच्यामध्ये या पुरवणी मागण्यामध्ये कोणताही उल्लेख नाही. फक्त 40 कोटी रुपये ज्या घोषणा आपण केलेल्या होत्या त्यातले फक्त 40 कोटी रुपये आपण याच्यामध्ये ठेवलेले आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागासाठी दांडेकर समिती असेल, केळकर समिती असेल. दांडेकर समिती 1983 ची, केळकर समिती आत्ताची. या समितीने सुद्धा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, याच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रोव्हिजन करण्यासाठी, ताकद देण्यासाठी सरकारला सूचना केल्या सभापती महोदय. परंतु सातत्यानं या सूचनेकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जातं. अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की या बजेटमध्ये ज्या ज्या घोषणा मराठवाड्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपण केल्या होत्या, मग परभणी येथे 68 एकर टेक्सटाईल पार्कचा असेल, जालना येथे सीड पार्क असेल, संभाजीनगरचं विमानतळाचं विस्तारीकरण असेल, या सगळ्या विषयात सरकारने अजूनही कोणत्याही प्रकारचे प्रोव्हिजन केले नाही सभापती महोदय. मराठवाडा वॉटर ग्रीड याविषयी माननीय उपमुख्यमंत्री सातत्यानं बोलत असतात. माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठवाडा वॉटर ग्रीड हा प्रकल्प त्यांनी जाहीर केलेला. नंतर उद्धवजी ठाकरे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने सुद्धा या मराठवाडा वॉटर ग्रीडला निधी द्यायला सुरुवात केली होती. जवळपास 1200-1300 कोटी रुपये निधी सुद्धा त्या सगळ्या प्रकल्पाला दिलेला होता. पण आताच्या बजेटमध्ये मराठवाड्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर सुद्धा मराठवाडा वॉटर ग्रीडला पाहिजे तेवढी मदत, पाहिजे तेवढी प्रोव्हिजन या पुरवणी मागण्यामध्ये सभापती महोदय कोणत्याही प्रकारे झालेल्या नाही. याचाच अर्थ जी आता परिस्थिती दुष्काळाची, आज मराठवाड्यातले सगळे तालुके दुष्काळात आहे. 1-2 मंडळ मी सकाळी सांगितलं, कळमनुरी तालुक्यातले 1-2 मंडळ वगैरे, तर मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यातले सगळे मंडळ दुष्काळाच्या खाईत आहे. काही तालुके दुष्काळ जाहीर झाले. मला वाटतं सरकारला या उरलेल्या तालुक्यात सुद्धा दुष्काळ जाहीर करावा लागणार आहे. परंतु जर अशा प्रकारचे हे जर प्रकल्प झाले तर निश्चित मला असं वाटतं या मराठवाड्यातला दुष्काळ नाहीसा होऊ शकेल. आणि म्हणून मी सरकारला सांगितलं की पश्चिम वाहिन्यातून जे येणारं पाण्याच्या विषयी आपला जो प्रकल्प आहे याच्यासाठी निश्चित सरकारने या सगळ्या पुरवणी मागण्यामध्ये जर हे केलं असतं, प्रोव्हिजन केलं असतं, तर मला असं वाटतं चांगलं झालं असतं. अहो सभापती महोदय, या सगळ्या विषयाचा जर विचार केला तर सरकारने जाणीवपूर्वक या सगळ्या जलसंपदा विभागाचा विचार करत असताना वेगवेगळ्या विभागावर अन्याय केलेला आहे. या मागण्या काही मंत्र्यांच्या मतदारसंघात, काही आमदारांच्या मतदारसंघात झाल्या. समन्यायी निधी वाटप यात पाटबंधारे विभागाच्या, जलसंपदाच्या विभागाचा सुद्धा जर विचार केला तर मोठा विषय तो. मी तो आता फार तांत्रिक विषय तो, त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. किती दिलं पाहिजे पर हेक्टरी, किती निधी असला पाहिजे सिंचनासाठी महाराष्ट्रासाठी, याच्या पद्धतीनं काही सूचना आहेत, काही प्रोटोकॉल्स आहेत. परंतु निश्चित मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या सगळ्या भागातील सिंचनाच्या प्रकल्पाला निधी देत असताना या सगळ्या विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय निर्माण झाली. आणि म्हणून या सगळ्या विषयात आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेल की जलसंपदा विभागाचं काम करत असताना या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या अनेक प्रकल्पावर आपण अन्याय केलेला आहे. हे प्रकल्प वर्षानुवर्षे रखडतात, परंतु या प्रकल्पाला कोणत्याही प्रकारचा निधी आपल्याकडून प्राप्त होत नाही. अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय आहे. आणि म्हणून आपण सरकारला या सगळ्या माध्यमातून सूचना करावी, या सगळ्या प्रकल्पाला आपण निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. सभापती महोदय, वित्त विभाग या विषयावर बोलत असताना मागणी G1, 5, 8, 10 या सगळ्या विषयात आहे. एक प्रकरण आता समोर आलं पुण्यामध्ये की वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या जे वाहतूक पोलीस पावती फाडतात ना, त्याच्यावर जीएसटीचा नंबरच नाही सभापती महोदय. आणि त्या कंपनीनं त्या पावत्यावर 3700 कोटीचा व्यवहार झाल्याची माहिती आहे. 3700 कोटी. आता जीएसटीचा नंबर असल्याशिवाय जीएसटी घेताच येत नाही. जीएसटीचा नंबर असल्याशिवाय जीएसटी घेताच येत नाही. परंतु कोणत्या तरी बनावट कंपनीच्या नावावर 3700 कोटीचा व्यवहार झालेला आहे सभापती महोदय. वाहतूक दंडाची पावती जीएसटी क्रमांकाविना पुणे येथे दिली जातात. सरकारच्या याच्याकडे दुर्लक्ष काय? मग 3700 कोटी कोणाच्या खोत्यात जमा झाले? इकडे सरकारला राज्याच्या विकासासाठी निधी नाही असं आपण म्हणतो, आणि 3700 कोटी रुपये जीएसटीचे जमा झाले, कोणत्या खात्यात जातात? याचा विचार सरकारने केला नाही पाहिजे.
कोणत्या कंपनीच्या खात्यात जातात, कोण हा पैसा वापरतं, सरकारच्या तिजोरीत आला पाहिजे. 3,700 कोटी काय साधी रक्कम आहे का? आणि म्हणून याच्यावर सरकार काय कारवाई करणार हा प्रश्न आपल्या मार्फत मी सरकारला विचारू इच्छितो. सभापती महोदय, आज अनेक ठिकाणी जीएसटीच्या इमारती वगैरे मी मागच्या अधिवेशनात हा मुद्दा मांडला होता. काही ठिकाणी सरकारने निश्चित प्रोव्हिजन केलं, पण माझगाव विक्रीकर भवनाचं इमारतीचे अजूनही पडझड झाले. 7,000 कर्मचारी तिथे. वडाळ्यातल्या इमारतीला अजून 4 वर्ष लागणार आहे. आणि माझगावच्या वडाळ्याच्या या सगळ्या इमारतीला लवकरात लवकर आपण निधी खऱ्या अर्थाने या पुरवणीमध्ये जर आपण प्रोव्हिजन केली असती तर चांगलं झालं. सभापती महोदय, नियोजन विभाग अजितदादा सारखे कार्यक्षम मंत्री चालवतात, पण मला असं वाटतं काहीतरी ज्या पद्धतीनं मुक्तपणे ते आधी काम करत होते, आता काही मला असं वाटत नाही की ते मुक्तपणे काम करू शकत असतील. कारण जर सगळ्या जिल्ह्यात महाराष्ट्राचा जर विचार केला डीपीडीसीच्या निधीचा, तर आज खर्चाचं प्रमाण काय सभापती महोदय? मी काही लिमिटेड वाचतो. मुंबई शहर 6.6, मुंबई उपनगर 4.4, पालकमंत्री साहेब इथं मुंबईचे. सिंधुदुर्ग 8.5, पुणे बऱ्यापैकी दादा तिथले पालकमंत्री 15%, सांगली 4.3, सोलापूर 7.9, संभाजीनगर 7.1, नाशिक 3.5, जालना 8.6, परभणी 5.2, हिंगोली 5.6, वर्धा 6.5. फक्त पुणे 15% सभापती महोदय, नाही तर बाकी 3% 4%. डिसेंबर महिन्यात खरं तर नियोजन आधीच होत असतं, आदल्या वर्षी डीपीडीसीचं होत असतं. मंत्री कार्यक्षम आहे का कलेक्टर काही गडबड करतात, अशा प्रकारची स्थिती आहे. मंत्री अकार्यक्षम असेल तरी असं होऊ शकतं, किंवा मंत्री सांगूनही उशिरा याचं आवंटन केलं जातं, याही गोष्टी होत असतात. कित्येक कलेक्टर्सनी तर गाभा आणि बिगर गाभा याच्या मर्यादा ओलांडलेल्या आहे सभापती महोदय. गाभा आणि बिगर गाभाच्या अनेक ठिकाणी कलेक्टर असो पालकमंत्री असो यांनी प्रमाण बिघडवलं. गाभाचा आणि बिगर गाभा, गाभाचं बिगर गाभामध्ये खर्च करता येत नाही, बिगर गाभा गाभात खर्च करता येतो. पण गाभा क्षेत्रातलं मला असं वाटतं, मी वळसे पाटील मी बरोबर बोलत असेल, गाभा हा बिगर गाभात खर्च करता येत नाही, बिगर गाभा हा गाभात खर्च होतो. परंतु ह्या सगळ्या ठिकाणी मेजॉरिटी ठिकाणी जर डीपीसीचं जर आपण नीट तपासलं तर मला असं वाटतं याच्यावर सुस्पष्टपणे शासनाने निर्देश देण्याची गरज आहे. गाभा क्षेत्रातली रक्कम, गाभा क्षेत्रातली तरतूद ही बिगर गाभात बिलकुल खर्च करता येत नाही. आमच्या संभाजीनगरला झालेलं आहे, संभाजीनगरला जे झालंय ना अनेक जिल्ह्यात, नंतर मी संभाजीनगर नंतर अनेक जिल्ह्यात दादांकडे मी तक्रार केली, दादा गाभा क्षेत्रातले रक्कमची तरतूद ही बिगर गाभात खर्च केली जाते आणि बिगर गाभामधली गाभात खर्च करता येते, परंतु गाभातले बिगर गाभा असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे. डीपीसीचा जो निधी आहे गाभाचा निधी बिगर गाभामध्ये बिलकुल दिला जाऊ नये, परंतु अनेक जिल्ह्याच्या डीपीसीनं हे सगळं धुडकावलेलं आहे. दादा माझी तुम्हाला विनंती, मी तुम्हाला एक पत्र लिहिलेलं आहे याच्यामध्ये की गाभा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं गाभा क्षेत्रातलं खर्च जर बिगर गाभात केला असेल तर तो थांबवण्याची आवश्यकता असं मला वाटतं. आणि म्हणून मी या ठिकाणी डीपीसीची स्थिती सांगितलेली आहे. या महाराष्ट्राचा जर विचार केला तर फक्त पुणे 15% खर्च आहे, बाकीच्या जिल्ह्यात 3%, 4%, 5% खर्च, अशा पद्धतीनं या नियोजन विभागाचा आताच्या घडीला स्थिती सभापती महोदय. म्हणून या सगळ्या विषयात बोलत असताना, अन्न व नागरी पुरवठा या विषयावर बोलत असताना मी आपल्या माध्यमातून आनंदाचा शिधा नावाची सरकारची योजना आहे, कोणासाठी कोणते गुत्तेदार पाळण्यासाठी मला माहित नाही. हो हो, आनंदाचा शिधा योजना ही कधी दिवाळीला, बाबासाहेब आंबेडकर जयंतीला, गुढीपाला, आता तर सरकारने घोषणा केली की पूर्ण वर्षभर आनंदाचा शिधा दिला जाणार. रेकॉर्डवर आहे, कित्येक लोक आनंदाचा शिधा घेत नाही, पण सरकार खरेदी करतं, नंतर त्याचं पुढे काय हा प्रश्न आहे. समजा एखाद्या ठिकाणी 1000 खातेदार असायला 900 लोकांनीच खरेदी केलं तर 100चं काय, कारण सरकार तर ते 100चा पैसा देऊन बसलेले कॉन्ट्रॅक्टरला. मला असं वाटतं आनंदाचा शिधा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकार खर्च करते. हा खर्च करत असताना सरकार पुन्हा म्हणेल की हे सर्वसामान्य माणसासाठी देतो, पण माझं म्हणणं आहे की काही गुत्तेदार बाळण्यासाठी आनंदाचा शिधा दिला जातोय, असं माझं स्पष्ट मत आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की शिवभोजन नावाची एक चांगली योजना सुरू झालेली, याच्यामध्ये
ताटाची संख्या वाढवली पाहिजे. भुजबळ साहेब त्या खात्याचे मंत्री होते, मला वाटतं आता तेच त्या खात्याचे मंत्री आहेत. आणि म्हणून या शिवभोजन नावाची जी योजना आहे याच्यामध्ये थाळ्यांची संख्या अजून वाढविण्याची आवश्यकता आहे. कारण ही योजना प्रभावीपणे, एक अर्ध्या ठिकाणी काय असू शकतं, पण प्रभावीपणे सर्वसामान्य माणसाला आधार देणारी शिवभोजन योजना, याच्यामध्ये थाळ्याची संख्या मला वाटतं वाढवण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारची मागणी मी आपल्याला पुरवणी मागण्याच्या माध्यमातून करतो. कारण ही प्रोव्हिजन केलं तर मला असं वाटतं याचा फायदा होईल. सहकार विभागाविषयी बोलत असताना सभापती महोदय अनेक विषय बोलतात, परंतु मी फक्त एका विषयावर बोलतो. या राज्य सरकारने काही लोकांना खुश करण्यासाठी साखर कारखान्याला थक हमी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, आता MSC बँकेने ते थांबवलेलं आहे, परंतु ही थक हमी देण्याचा निर्णय कोणासाठी घेतला? जनतेचे पैसे, कारखाने, साखर कारखाने, आणि मग सरकार जर म्हणत होतं संचालकाकडून याची गॅरंटी घ्या, श्युरिटी घ्या, तर संचालकाने त्याला नकार दिलेला आहे. तरी आज राज्य सरकारने या सगळ्या कारखान्याला थक हमी देण्याचा निर्णय घेतला. मला वाटतं सरकारी पैशाची ही उधळपट्टी होऊ शकेल. अनेक सहकारी संस्थांमध्ये ज्या पद्धतीनं चालू आहे, आज सकाळी कोणत्या तरी बँकेचा उल्लेख झाला, ST बँकेचा उल्लेख झाला. सभापती महोदय, मलकापूर बँक आहे या विदर्भातली, एक सत्ताधारी पक्षाचे आमदार राहिलेल्या व्यक्तीची ती बँक आहे मलकापूर बँक. साधी त्याच्यावर प्रशासक सुद्धा बसवत नाही. हजारो कोटी रुपये त्याचे डिपॉझिट आहेत, हजारो त्याचे वेगवेगळे खातेदार आहेत. मलकापूर बँक बाकीच्या बँकेवर कारवाई होती, मलकापूर बँकेवर कारवाई का करत नाही सरकार? मलकापूर अर्बन बँक जी या विदर्भातली आहे, या बँकेवर सरकार कारवाई का करत नाही? या बँकेतल्या अनेक खातेदाराचं डिपॉझिट तसंच आहे. या बँकेचे लोक संचालक मंडळ बरखास्त केलेलं आहे, प्रशासक येऊ दिले जात नाही सरकारकडून. सभापती महोदय, या मलकापूर बँकेच्या जो काही घोटाळा झाला त्याच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराची असली म्हणून काय झाले? सत्ताधारी पक्षाच्या आमदाराची असली म्हणून झालं काय? सर्वसामान्य माणसाचा पैसा या बँकामध्ये डिपॉझिट आहे, मोठ्या प्रमाणावर रक्कम गुंतलेली आहे, अनागुंती त्यांनी केलेली आहे. जनतेला न्याय मिळाला पाहिजे. सभापती महोदय, इथं सहकार मंत्री बसलेले, सहकार मंत्र्यांना मी विनंती करेल की मलकापूर बँकेचा जे काय विषय आहे, जो काय घोटाळा आहे, हा जनतेसमोर आला पाहिजे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाची बँक असली म्हणून तिला संरक्षण, आणि बाकीच्याची बँक असली म्हणून त्याला कारवाई. वाटतं अशा पद्धतीनं सरकार जर काम करणार असेल तर सर्वसामान्य माणसाची फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसाचा हा अन्याय आहे. आणि म्हणून अन्याय दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, जलजीवन मिशन एक चांगली मोठी योजना आहे, केंद्र सरकारची किंवा प्रधानमंत्र्याची एक मोठी महत्वाकांक्षी योजना आहे. सभापती महोदय, मी या योजनेतील विशेषतः जिल्हा परिषदेच्या मार्फत ज्या जलजीवन मिशनच्या योजना होतात याची चौकशी करा, अशा प्रकारची सरकारला विनंती करतो. कारण अनेक जिल्हा परिषदामध्ये जलजीवन मिशनच्या योजना 30-30%, 35-35% अभाव, 30-35% जादा दराने निविदा मंजूर झाल्या. सभापती महोदय, हा सरकारच्या पैशाचा अपव्यय. जिल्हा परिषदेच्या योजनाविषयी बोलतो मी. जिल्हा परिषदेच्या अनेक जलजीवन मिशनच्या योजना 30-35% पर्यंत जादा दरानं या निविदा या सरकारच्या काळात मंजूर झाल्या. ग्राम विकास विभाग त्याच्याकडे किती लक्ष देतं मला माहिती नाही, परंतु एकतर नुसतं टेंडर काढलं जातं परंतु काम होत नाही. सभापती महोदय, अनेक योजना अशाच पडलेल्या, अनेक योजना. काही ठिकाणी तर मी काही ठिकाणी जात असतो तर एका ठिकाणी तर तोटी लावली गावामध्ये, तोट्या लावल्या नळाला, व्हिडिओ शूटिंग केली, फोटो काढले, दुसऱ्या वर्षी काढून नेले आणि दुसऱ्या गावात तोट्या लावल्या. पुन्हा गंगापूर तालुक्याचं उदाहरण दादा, तोट्या लावल्या, दुसऱ्या दिवशी काढून घेतल्या आणि दुसऱ्या गावात लावून टाकल्या आणि पुन्हा फोटो. अशा पद्धतीनं जर पंतप्रधानाचं स्वप्न, प्रशासकीय अधिकारी जर हे स्वप्न अशा पद्धतीने साकार करणार असतील तर मला वाटतं सरकारने अशा योजनेच्या अंमलबजावणीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. परंतु याच्यामध्ये योजना होण्यापेक्षा या योजना लवकर कशा पद्धतीने खर्च केला जाईल अशा प्रकारचा प्रयत्न दिसतो. प्रत्यक्षात या योजना जनतेच्या होतील का नाही होतील अशा पद्धतीनं मला वाटतं सरकारने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, कृषी विभागाच्या विषयी बोलत असताना मला असं वाटतं आपण अवकाळीच्या वगैरे चर्चा करत असताना बरेच विषय बोललो, त्यामुळे ते विषय मी रिपीट करत नाही. फक्त मी एक मुद्दा याच्यातून मांडतो. संत्रा निर्यात जी आहे ही बांगलादेशला आपण संत्रा निर्यात करत असतो मोठ्या प्रमाणावर,
परंतु बांगलादेशने याच्यावर मोठ्या प्रमाणात टॅक्स बसवलेला आहे. या टॅक्स मध्ये शेतकऱ्यांना सहाय्य करण्याची भूमिका देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेली आहे, जाहीर केलेली आहे. प्रत्यक्षात अंमलबजावणी कोणत्याही प्रकारे झालेली नाही. म्हणून या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना एक न्याय देण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून या संत्रा उत्पादकांना एक न्याय देण्यासाठी सरकारने या पुरवणी मागण्यामध्ये प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता होती. सभापती महोदय, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना वारसांना मदतीच्या अनेक केसेस अजून पेंडिंग आहेत आणि म्हणून त्या सुद्धा लवकरात लवकर मंजूर करा अशा मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. सभापती महोदय, 14 जुलै 2023 एक सरकारचा GR आहे. हा सहकारी व खासगी दूध संघ यांना किमान गाय दूध दर निश्चित करण्याबाबत निर्देशबाबत एक सरकारचा GR आहे. आणि याच्या सरकारने लिहिलेलं आहे जे 3.5 आणि 8.5 हे फॅट्स म्हणजे गुणप्रतीच्या गाय दुधाकरता किमान 34 रुपये दिले जावे. सभापती महोदय, 20 रुपये आणि 22 रुपयानं दूध खरेदी केलं जाते अशा प्रकारची स्थिती आहे. 34 रुपये सरकारचा GR आहे, सरकारचा 34 रुपये. पण खाजगी दूध संघ असतील, सहकारी दूध संघ असतील, 20 रुपये 22 रुपयांना दुधाची खरेदी केली जाते. सभापती महोदय, जर आपण दुधाची पिशवी गेली तर पुणे मुंबई सारख्या शहरात 60 रुपये 70 रुपये लिटर आहे. छोटी अर्धा लिटरची पिशवी 30 रुपयाला 40 रुपयाला आहे. परंतु दूध उत्पादक शेतकऱ्याकडून दूध 20 रुपयाने आणि 22 रुपये लिटरनी खरेदी केलं जातं. आणि म्हणून याच्यासाठी सुद्धा सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जर 34 रुपये आपला भाव आहे तर या 34 रुपये सगळ्यांनी दिले पाहिजे. याच्यासाठी सरकार काय पावलं उचलणार अशा प्रकारचा माझा या सगळ्या माध्यमातून प्रश्न आहे. मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपली बरीच चर्चा झाली त्यामुळे मी या विषयात जात नाही. परंतु नाफेडचे विषय सुद्धा एक काही विषय आहे. नाफेडची फक्त घोषणा झालेली आहे, प्रत्यक्षात शेतकऱ्याला या सगळ्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाही. मी सुरुवातीलाच या विषयात हा मुद्दा मांडला आहे. या महाराष्ट्रातील जे सगळे अवर्षणग्रस्त तालुके टंचाई सदृश जाहीर झाले या सगळ्यामध्ये लवकरात लवकर दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशा प्रकारे माझी या सगळ्या माध्यमातून मागणी आहे. सभापती महोदय, शेतकऱ्यांची अनेक मदत KYCच्या खात्यामध्ये अडकलेली आहे. KYC मध्ये अनेक शेतकऱ्याची अनेक कोट्यवधी रुपये रक्कम अडकलेली. त्याच्यासाठी काही ना काही पावलं सरकारने उचलण्याची आवश्यकता असं मला वाटतं. रोजगार हमीवर चर्चा असताना रोजगार हमी आणि फलोत्पादन मध्ये सरकार आपल्याला सभापती महोदय सांगतो रोजगार हमीचं कोणतंही प्रशासकीय यंत्रणा नाहीये. तरी रोजगार हमीच्या खात्याने फर्निचर खरेदी केले या महाराष्ट्रातल्या सगळ्या रोजगार हमीसाठी. सभापती महोदय दादा, सगळ्या रोजगार हमीतून 6% जो प्रशासकीय खर्च आहे याच्यातून रोजगार हमीने काय केलं माहिती आहे? फर्निचर खरेदी केले. कुठे नेऊन टाकलं? त्यांचं ऑफिस कुठे सांगावं त्यांनी, ऑफिस कुठे सांगावं त्यांनी. परंतु रोजगार हमीतून फर्निचर खरेदी झालेली. सभापती महोदय, टॅब खरेदी झाले 30-30 हजार रुपयाला. ते पोरं रोजगार सोयक सांगतात आम्हाला 10,000 रुपयाचा मोबाईल दिला तरी चालेल, पण 30-30 हजार रुपयाला टॅब खरेदी या रोजगार हमी खात्यातून झाले. 30,000 रुपयाला टॅब. जे रोजगार सेवक आहे ना ते म्हणतात आम्हाला 10,000 रुपयाचा मोबाईल जरी दिला तर आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू. परंतु प्रशासकीय 6% देतात. त्याची उधळपट्टी जनतेच्या पैशाची अशा पद्धतीने होत. सभापती महोदय, मला सांगा कामाचा रेशो 95-5 कसा झाला? केंद्राने परवानगी दिली. केंद्र 100% पैसा देत आहे. ही रोजगार हमी योजना कशासाठी आहे? रोजगार देण्यासाठी आहे, काम करण्यासाठी नाही, विकास कामासाठी नाही. एक सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळण्यासाठी रोजगार हमी योजना ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राने देशाला दिलेली ही देण आहे. आणि असं असताना आता 95-5 अशा पद्धतीनं कामाचा रेशो, 95 कुशल आणि 5 अकुशल. मग ही चालवायची कशाला? मग याचं नाव रोजगार हमी कशासाठी ठेवायचं? मग दुसऱ्या एखाद्या खात्याकडून काम करा ना, BNC कडून. आणि म्हणून या रोजगार हमीचा उद्देश सर्वसामान्य माणसाला रोजगार असताना या रोजगार हमीत राज्य सरकारने परस्पर 95-5चा हा रेशो जाहीर केलेला आहे. मला असं वाटतं हा चुकीचा आहे. काम व्हावं याच्याविषयी माझ्या मनात दुमत नाही, पण 95-5चा रेशो हा चुकीचा आहे असं माझं मत आहे. याच्याविषयी राज्य सरकारला आपण निर्देश देण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, पानंद योजना, रस्ते योजना या रोजगार हमीच्या मार्फत आहे. या राज्याचा विचार केला तर पानंद रस्त्याची योजना किती ठिकाणी चालू आहे हा संशोधनाचा विषय आहे. प्रशासकीय मान्यता तर हजारो कोटी रुपयाच्या कामाला दिली. सभापती महोदय, पण हे पानंद रस्ते किती ठिकाणी किती काम होतात
वाटतं राज्य सरकारने याचा शोध लावला का? केंद्राचा पैसा येतो म्हणून तो उधळपट्टी करायचा का? केंद्राचा पैसा येतो म्हणून राज्य सरकारने त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं नाही का? अशा प्रकारचा प्रश्न आहे आणि म्हणून या सगळ्या विषयाकडे आपण लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या मार्फत या सरकारला करतो. सभापती महोदय, हे सगळं होत असताना अनेक विषयाचा जर विचार केला तर मला असं वाटतं या सरकारने ज्या पद्धतीने बजेट मांडलेलं आहे असमानता आहे. क्रीडा विभागाच्या विषयी आपण नेहमी बोलतो. क्रीडा विभागाचे जर गोंधळ बघितले सभापती महोदय तर मला असं वाटतं आपण या विभागाकडे लक्ष देत नाही. आज याच्यातली प्रोव्हिजन आम्ही वारंवार मागणी करतो की मराठवाड्यामध्ये क्रीडा विद्यापीठ असलं पाहिजे, बालेवाडीला आंतरराष्ट्रीय विद्यापीठ असावं, काही हरकत नाही, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. पण मराठवाड्यात क्रीडा विद्यापीठ, संभाजीनगरात क्रीडा विद्यापीठाची घोषणा वारंवार झालेली प्रत्येक बजेटमध्ये होते, मागच्या बजेटमध्ये सुद्धा झालेली आहे. पण याच्यात एक पाऊल सुद्धा पुढे सरकार धकत नाही अशा प्रकारची स्थिती सभापती. आणि म्हणून मराठवाड्यातलं हे क्रीडा विद्यापीठ लवकरात लवकर करण्यासाठी सरकारने मला असं वाटतं पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. या पुरवणी मागण्यामध्ये याच्याविषयी आर्थिक प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, या विभागामध्ये सुहास पाटील नावाचे अधिकारी आहे. घोटाळे कशात करावं? शिवछत्रपती पुरस्कार देण्यात घोटाळे. जो गेम ऑलिम्पिक मध्येच नाही अशा माणसाला शिवछत्रपती पुरस्कार आणि एका खेळाच्या खेळाडूला शिवछत्रपती पुरस्कार जाहीर केल्यानंतर सुद्धा त्याचा पुरस्कार थांबवणारे हे अधिकारी सुहास पाटील नावाचे एक अधिकारी आहे. या सगळ्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं खेळाडूंना आरक्षण देण्याचा जो विषय याच्यामध्ये या सुहास पाटील यांनी मला असं वाटतं अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे गोंधळ या विभागात केलेले आहे. एक उशू खेळ आहे, त्याला सरकारी नोकरीमध्ये 5% आरक्षणाची सुविधा द्यायची, यांनी थांबवून टाकली. खरं हा ऑलिम्पिक खेळ आहे परंतु थांबवून ठेवली. त्याच्यानंतर यांनी छत्रपती अवॉर्ड देताना एका मुलीचा अवॉर्ड डिक्लेअर केला परंतु तो दिलेला नाही आणि एका मुलाला अवॉर्ड दिला जो खेळच ऑलिम्पिक मध्ये नाही. अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून मी क्रीडा मंत्र्याला विनंती करेल की या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. सभापती महोदय, या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं या विभागामध्ये ज्या पद्धतीनं हैदोस मांडलेला आहे मला तो हैदोस सर्व पद्धतीनं थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना या मराठवाड्यातील क्रीडा विद्यापीठ मराठवाड्यासाठी लवकरात लवकर व्हावं अशा प्रकारची विनंती सुद्धा मी आपल्याला करतो. सभापती महोदय, अन्न औषध विभागामध्ये जर बघितलं तर गुटख्याचा मोठ्या प्रमाणात हैदोस मांडलेला आहे. सरकार काय करतं हा प्रश्न आहे. अनेक अधिकारी, सरकारचे अधिकारी या सगळ्या विषयामध्ये दुर्लक्ष करतात. या सगळ्या नागपूरचाच विचार करतो. माझ्याकडे कालच कोणीतरी आलं, या नागपूरमधून पूर्व विभागामध्ये अनेक बेकायदेशीरपणे अशा पद्धतीने गुटखे चालू आहे. कोणतरी स्थानिक अधिकारी तर पवनीकर आणि जयपूरकर हेच धंदे करतात. हेच सगळे धंदे करतात. अशा अधिकाऱ्यावर मला असं वाटतं कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. आणि म्हणून हे सगळं करत असताना बजेट आपण जे पुरवणी मागण्या केलेल्या आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण एक राज्याची फसवणूक करताय. सभापती महोदय, कौशल्य विकास या विषयाचा जर विचार केला तर मी आता सांगितलं की नागपूरला अधिवेशन असतानाच आपण मोठ्या प्रमाणावर शिबिर भरवतात. प्रत्यक्ष शिबिरात या किती लोकांना नोकरी लागली, किती लोकांना कौशल्य विकास, काही संस्था सांभाळण्यासाठी कौशल्य विकास योजना चालू आहे का माझा प्रश्न आहे. काही संस्था एनजीओ सांभाळण्यासाठी या कौशल्य विकास योजना आहे. कारण पंतप्रधानाचं स्वप्न स्किल इंडिया मोठ्या प्रमाणात स्वप्न आहे परंतु याचा उपयोग तसा न होता काही संस्था सांभाळण्यासाठी अशा पद्धतीनं याचा उपयोग होतो की काय अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय निर्माण झाली. हे सगळं होत असताना मी फक्त गृह विभागाच्या काही विषयावर बोलेल. आज ही गृह विभागामध्ये जवळपास 52,000 पदं रिक्त आहे सभापती महोदय. 52,000 पदं रद्द होत असताना सरकारने 9 ज्या खाजगी संस्थेला काम देणार होते ते थांबवलेलं आहे. परंतु आज ही जर पोलिसांची कंत्राटी भरती मुंबईमध्ये चालू आहे सभापती महोदय. सभापती महोदय, जर पोलिसांची सुद्धा कंत्राटी भरती होणार असेल, उद्या एखाद्या एजन्सीचे पोलीस असतील आणि सरकारने दिलेला आदेश जर या एजन्सीनं मानला नाही, या पोलिसांनी नाही मानला तर सरकार काय करणार. म्हणून पोलिसासारख्या ठिकाणी सुद्धा अशा ठिकाणी किमान कंत्राटीकरण असू नये आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं भरती आपण करावी अशा प्रकारची मी मागणी आपल्या मार्फत करतो. सभापती महोदय, अनेक विषय, ड्रग्जचा विषय या सगळ्या ठिकाणी, ड्रग्ज या महाराष्ट्रात नाशिकमध्ये ड्रग्जचे कारखाने पकडले, मुंबई पोलिसांनी कारवाई केली. संभाजीनगरमध्ये ड्रग्जचे कारखाने पकडले, अहमदाबाद पोलिसांनी कारवाई केली. खोपोलीमध्ये ड्रग्ज पकडलो, नवी मुंबई नार्कोटिक्स विभागाने कारवाई केली. सभापती महोदय, या विभागाकडे कोणाचं लक्ष आहे का?
बंद पडलेल्या इंडस्ट्री सरळ सरळ ड्रगचे कारखाने करण्यासाठी वापरले जातात. उडता पंजाब मागच्या काळात पिक्चर आला. आज या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही रस्त्यावर जरी चौकात गेले तर मला वाटतं नशेखोर तरुणांची संख्या आपल्या महाराष्ट्रात वाढते आणि याला सरकार जबाबदार आहे का काय, अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय निर्माण होते. महाराष्ट्र हा सगळ्या दृष्ट्या गुन्हेगारीच्या दृष्ट्या महाराष्ट्राचा नंबर 1 आलेला आहे. नंबर 2 वर महाराष्ट्र आहे सभापती महोदय. हे काय महाराष्ट्राला अभिमानाचं आहे? भ्रष्टाचारात नंबर 2 वर महाराष्ट्र आला, हे काय महाराष्ट्राला अभिमानाचं आहे? आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये मला असं वाटतं आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, मराठा आंदोलकावर इथं लाठीचार्ज झालेला आहे. या मराठा आंदोलकावर लाठीचार्ज झाल्या, काही जण वेगळ्या भूमिका मांडतात, पण मराठा आंदोलन होत असताना मागच्या काळात जालन्यामध्ये अंबडमध्ये जे आंदोलन झालं या ठिकाणी लाठीचार्ज झालेला आहे. सभापती महोदय, एखाद्या अनुवाद एखादी लाठी चालली समजू शकतो, पण इथं गोळीबार सुद्धा झालेला आहे. ठिकठिकाणी मायमाऊलीच्या घरात जाऊन गोळ्या, हातपाय तोडलेले आहेत, कित्येक जण दवाखान्यात ऍडमिट होते. सभापती महोदय, लहान मुलांना सुद्धा मारहाण झाले. लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता? लाठीमार करायचा आदेश सरकारमध्ये कोणी दिला होता? पण ते सरकार अशा पद्धतीने या सगळ्या विषयात गुंतलेलं आहे. सरकारचे लोकच वेगळ्या पद्धतीनं कायदा मोडण्याचं काम करतात. आता एक व्हिडिओला कोल्हापूरचे एक माजी आमदार आहे, नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष क्षीरसागर, त्यांनी एका घरात घुसून त्याला घर खाली करायला मारहाण केली कालच. माझ्याकडे आता व्हिडिओ आला सभापती म्हणून. सत्ताधारी नियोजन मंडळाचे ते मित्र काय नवीन संस्था केली आहे, त्याचे सदस्य राजेश क्षीरसागर एका घरात घुसून महिला आणि पुरुषांना मारहाण करतात आणि पोलीस कारवाई करत नाही. ही स्थिती सभापती महोदय आता निर्माण झालेली आहे. हे सगळं होत असताना पत्रकारावर हल्ल्याचं प्रमाण सुद्धा या राज्यातलं मोठ्या प्रमाणावर आहे. मागच्या वेळेस आपण तक्रार केली होती. एक जळगाव जिल्ह्यातले एक आमदार आहे, त्यांनी या पत्रकारांनाच या ठिकाणी मारहाण केली. सभापती महोदय, अजूनही कोणतीही कारवाई या पाचोरा येथील संदीप महाजन या पत्रकाराला मारहाण झाली, ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर अजूनही कारवाई झाली नाही. सभापती महोदय, आणि म्हणून मी या विषयावर कायदा सुव्यवस्थेवर चांगल्या पद्धतीनं बोलेल. पण आता फक्त पुरवणी मागण्या होत असताना ज्या पद्धतीनं पोलिसांचे प्रश्न आज प्रलंबित आहे, 52,000 पदं पोलिसांचे रिक्त आहेत, पोलिसांच्या घराचा प्रश्न आज तसाच आहे. हे सगळं होत असताना जातीय दंगली सुद्धा या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भडकतात आहे. जातीय दंगलीत महाराष्ट्र 1 नंबर आल्याचा अहवाल कालच प्रसिद्ध झाला सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या विषयात मी आपल्याला विनंती करेल, मागणी करेल की अशा पद्धतीनं जर हे सरकार वागणार असेल तर हा महाराष्ट्र अधोगतीला नेण्याचं पाप हे सरकार करतं की काय, अशा प्रकारची स्थिती. सभापती महोदय, हे सरकार अशा पद्धतीने जर वागत असेल तर हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पिछाडीवर नेण्याचं काम हे सरकार करतंय. अल्पसंख्याक विभागामध्ये वक्फ बोर्डासारख्याच्या जमिनी तिथे SRAच्या इमारती विदाउट परमिशन वक्फ बोर्डाच्या अल्पसंख्याक विभागाला चर्चा आहे, मंत्री नाही येत, पण वक्फ बोर्डाच्या जमिनीवर SRAच्या योजना वक्फ बोर्डाच्या परमिशन शिवाय मुंबईमध्ये झाल्या. सभापती महोदय, काही ठिकाणी एक घाटकोपरची तक्रार माझ्याकडे आलेली आहे. घाटकोपरमध्ये एक इमारत आहे जिची जागा वक्फ बोर्डाची आहे, वक्फ बोर्डाची परमिशन नाही, वक्फ बोर्डाची जागा. मुंबई महापालिकेने कंप्लेंट दिली आणि तिथं मोठ्या प्रमाणावर काम होतंय. व्हायला काही हरकत नाही, करायला काही हरकत नाही, परंतु किमान या खात्याची परवानगी तर घ्यायला पाहिजे होती. परंतु अशा पद्धतीनं कोणती परवानगी न घेता अशा पद्धतीनं जर काम होत असेल तर मला वाटतं दुर्दैव. सभापती महोदय, उद्योग विभागाचं बोलत असताना आज हा उद्योग विभाग या महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्यासाठी अतिशय अक्षम ठरलेला आहे. सभापती महोदय, मागच्या वर्षी आपण बोललो या महाराष्ट्रातले मोठे मोठे प्रकल्प गुजरातला गेले, पण गुजरातला प्रकल्प जात असताना महाराष्ट्रात दुसरे प्रकल्प देऊ अशा प्रकारची घोषणा झाली होती, परंतु महाराष्ट्रात असे कोणतेही उद्योग मागच्या काळात सभापती महोदय आलेले नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल, या पुरवणी मागण्या सरकारने ज्या मांडलेल्या आहे, या पुरवणी मागण्या मांडत असताना फक्त स्वतःचे मंत्री, स्वतःचे आमदार सांभाळण्यासाठी, यांच्या मतदारसंघातील जनतेला प्रलोभन दाखवण्यासाठी, या महाराष्ट्राच्या हिताशी देणं घेणं नाही, या महाराष्ट्राच्या आर्थिक व्यवस्थेची काही देणं घेणं नाही, हा महाराष्ट्र फायद्यात आहे आर्थिकदृष्ट्या तोट्यात आहे याचा कोणताही विचार न करता एक नियोजन शून्य अशा पद्धतीने या पुरवणी मागण्या सरकारने मांडलेल्या आहे. आणि या मागण्या मी मांडत असताना, सरकारने मांडलेल्या असताना जे जे विषय, जे जे मुद्दे या महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे ते या पुरवणी मागण्यामध्ये कुठेच नाही. आणि म्हणून या पुरवणी मागण्या या करत असताना आम्ही मांडलेले विषय या सगळ्याची मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सभापती, हे पहा, आज आपण बऱ्यापैकी टाइम टेबल मध्ये बसवायचा प्रयत्न केला, परंतु बरेच विषय आयत्या वेळेला पण येत होते, महत्वाचे काही मुद्दे होते सगळ्यांचे, तर आपण 7 वाजता कामकाज थांबवूया. आता दुसरं आम्ही असं सन्माननीय मंत्री महोदयांना आणि सदस्यांना सांगू इच्छिते की आम्ही आधीच ठरवलं होतं की
2 दिवसाच्या पुरवणी मागण्या असल्या तरी प्रत्येक सभासदांनी 2 दिवस वेगवेगळी भाषणं करणं हे काही शक्य होणार नाहीये. त्याच्यामुळे एकदाच बोलायचं, जे काय बोलायचं त्यांनी ते आणि नोट्स घेऊन उद्या त्याची मंजुरी करता आली तर ते बरं होईल, कारण खूप सदस्य अजून बोलायचे आहेत. तर त्या दृष्टीने आता आपण प्रवीण दरेकरांना बोलायला तुम्ही उभे राहा आणि त्याच्यानंतर 10 मिनिटांनी आपण ऑनलाईन राहा. आणि दुसरं मला विनंती करायची की एवढी नावं झालेली आहेत, 3 आणि 3 6 3 9 10 20 22 लोक आहेत. तर त्याच्या आधी मी काय करायचं ते मी निर्णय घेते, तुमच्या सूचनांचा आदर करते मी. पण उद्या दुपारी किती वाजता पुरवणी मागण्या सुरू करायच्या याच्यात आपल्याला आम्ही एक विचार करतो की सकाळी 10:30 ते 11:15 सकाळी आम्ही अल्पकालीन चर्चा आमची जी आहे अवकाळी पावसाबद्दलची ती सुरू करतो. म्हणजे तुम्हाला विधानसभेमध्ये जरी काही सकाळचं कामकाज असणार आहे तर दुपारी प्रश्नोत्तराचा तास झाला 12 ते 1च्या दरम्यान की आम्ही लगेच मधलं 1 ते 1:15 पर्यंत 289 वगैरे झाल्या तर 2 वाजताही पुरवणी मागण्या सुरू करू शकतो. कारण 2.5-3 तास चालतील या कमीत कमी, असं दिसतंय मला प्रत्येकाचं बोलणं झालं. तर त्यामुळे तुमची मला वेळ सांगा, त्याप्रमाणे यांची वेळ बघून मी ऍडजस्ट करते. ठीक आहे. नाही 10:30 वाजता आधी पहिलं ते मान्य करू आपण की जे हजर असतील 10:30 वाजता बरोबर तेवढ्यांचीच नावं अल्पकालीन चर्चेत होतील आणि त्याच्यानंतर परत दुपारी बोलायची जी आहे ती थांबा जरा 2 मिनिटं. कसली नावं द्यायची आहेत आता? मग तुम्हाला कोणी अडवलं होतं आतापर्यंत? हा, देऊन टाका ना नावं. मी बघावसून 3 वेळा सांगते नावं द्या. खडसे साहेब तुम्ही तुमचं नाव बोलता, त्याचं नावच दिलं नाही. गटनेता म्हणून द्यायला पाहिजे त्यांचं नाव. हा तर बरं, मग आपण उद्या दुपारी 2 वाजताच्या सुमाराला पुरवणी मागण्या सुरू करू, जेणेकरून मंत्री महोदयांना सोयीचं होईल. आणि नंतर उद्या एकदा 11:30 10:30 ते 11:15 अल्पकालीन चर्चा संपल्यावर त्याच्यानंतर डायरेक्ट उत्तर घेऊ, कारण ते अंतहीनपणे प्रत्येकाला बोलायला देता येणार नाही. ते प्रत्येक पक्षाने ठरवून घ्या त्या दृष्टीने. आणि प्रवीण दरेकर बोला. चला. आता गेले, उद्या सकाळी परत येतील, मग आम्ही दिवसभर बसण्याचा अर्थ काय त्याच्यामध्ये? विनंती आहे की ते नावं कट करा आणि मोजकी नावं घ्या जी हजर आहेत ती. आमच्या पक्षाचं जे असतील ते घ्या. हो, पण आज अमोलजी आपल्याला सगळ्यांच्या बद्दल सहिष्णू भूमिका ठेवायला लागते, प्रयत्न तरी करावा लागतो तसा. उद्याही पुरवणी मागण्या आहे ना त्याच्यात बोलतील ना काही जण, त्यांना बोलू देऊ आपण. त्यामुळे आणि त्यातून मग असं दिसलं आपल्याला की 5 वाजता निम्मे लोक बाहेरच निघून गेले तर 5 वाजता आपण उत्तर त्यांना द्यायला सांगू, म्हणजे पुरवणी मागण्यांची मान्यता होऊन जाईल. त्याप्रमाणे मला असं वाटतं की 3 तास चर्चा खूप झाली दुपारच्या वेळेत. ते असं तरी ठरवा, म्हणजे प्रत्येकाने 10 मिनिटं म्हणजे 10 मिनिटं बोललंच पाहिजे असं नाहीये. 5-5 मिनिटं सुद्धा बोलू शकतात. पण घ्याल तो निर्णय शेवटी सगळे मान्य करतील. परंतु एक सूचना चांगली आलेली आहे. आता सभागृहामध्ये दोन्ही बाजूच्या जे सदस्य हजर आहेत त्यांची नावं ह्यांना घ्यायला सांगा. उद्या त्यांना प्रथम प्राधान्य द्या. जे गेले त्यांना असं करा ना, त्यांचा म्हणजे ते बिचारे इतक्या वेळ बसले, आता तुम्ही सांगताय 7च्या पुढे जाईल. तर त्याला बरं, आता विरोधी पक्षनेते महोदय आणि प्रवीण दरेकर तुम्हाला दोघांना हेच सांगायला लागेल उद्या त्याप्रमाणे. मग आता जे उपस्थित आहेत सचिव महोदय ते नोट करून घ्या, तेवढ्याच जण उद्या सकाळी द्यायचं बोलायला. मग आता मग मीच वाचते ना. प्रवीण दरेकर आहेत, निरंजन नावखरे ऍबसेंट, प्रवीण दटके प्रेझेंट, प्रसाद लाड ऍबसेंट, गोपीचंद पडळकर. बघा, नंतर आग्रह करायचं नाही, आधीच सांगते मी तुम्हाला, मी अजिबात ऐकणार नाही. राम शिंदे ऍबसेंट. दस साहेब तुम्ही खाली तरी बसा, नाही तर काहीतरी एक करा. हा त्याच्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील प्रेझेंट, रमेश पाटील प्रेझेंट. बघा, तर पापलेटवर एवढी चर्चा झाल्यावर परत काय बोलायचं तुम्हाला? हा, सुनील शिंदे प्रेझेंट, सचिन अहिर ऍबसेंट, दराडे प्रेझेंट, आमशा पाडवी प्रेझेंट. हे किती सगळे. मनीषा कायंदे ऍबसेंट. त्याच्यानंतर सतीश चव्हाण ऍबसेंट, अमोल मिटकरी प्रेझेंट, अनिकेत तटकरे ऍबसेंट, बाबाजानी दुराणी आहे. तर बोलायचंय पण तुम्हाला नाही बोलायचं ना? ठीक आहे. हा, खडसे साहेब प्रेझेंट, प्रज्ञा सातव प्रेझेंट, अभिजित वंजारी प्रेझेंट, सुधाकर आडबाले प्रेझेंट, जयंत आसगावकर प्रेझेंट, कपिल पाटील हो लिहिते
जयंत पाटील झाले ना बोलून? नाही, जयंत पाटील बोलायचे अजून त्यांना पण कोण? अहो ते अवकाळी पावसावरती ऑनलाईन येते, असं काय करताय? बरं राज, हा 1 2 3 4 5 6 7 लिहिलंय, प्रेझेंट लिहिलंय 7 8 9 10 11 12 तरी 12 सदस्य होत आहेत. कोण? अरुण ते लिहिलं, अरुण लाड एक नाव लिहिलं. 13 राजेश राठोड लिहिलं. किशोर दराडे 14. किशोर दराडेंचं नावच कोणी दिलं नाही. हा विलास पोतनीसांचं नाव दिलंच नाही कोणी. काय हो? 15. नाही आता काय नाही. बाबा जानीचं घेऊ, पण त्यांना बोलायचं नाहीये ना, तुम्ही का आग्रह करता? हा मला आता 16-17 लोक झालेले आहेत. एक कोण आले? दरेकर तुम्ही येता. चला आता 16-17 जी नावं आहेत ती उद्या सकाळी एकदा दुपारी वाचून दाखवते आणि तेवढ्यानंच परत तुम्ही आग्रह करायचा नाही याला घ्या आणि त्याला घ्या म्हणून. बोला. चला आता 2-4 मिनिटं आहेत त्याला. 7 वाजता. आता सभापती महोदय, पुरवणी मागण्यांवर लिस्ट नीट करा ना. या ठिकाणी बोलण्यासाठी मी उभा 17 आहे. सदस्यांना किती मिनिटं लागतील ते जरा काढा. सभापती महोदय, नीट लिहून द्या ना. विरोधी पक्षाकडून या ठिकाणी पुरवणी मागण्यांच्या साईज संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली गेली, परंतु सभापती महोदय, हे सरकार अत्यंत संवेदनशील आहे दिलेला आहे आणि विषय मोठा नाहीये. ते तुमच्या पत्राप्रमाणे ते मी तात्काळ कारवाई करतो. काय अध्यक्ष महोदय, नाही एक ऐका एक मिनिट हे बघा, एक अपक्षाचं झालेलं आहे बोलणं. आता हा राऊंड ज्याप्रमाणे येईल त्याप्रमाणे एक एक नावं घेतलेली आहे. चला चला देतो अपक्षालाही बोलायला संधी आहे. आपण बसा. आशिष जयस्वाल देतोय. बसा. अध्यक्ष महोदय, बसा. अध्यक्ष महोदय, सांगा काय हरकत आहे? मी अर्बन डेव्हलपमेंट या महत्वाच्या विषयावरती बोलायला उभा आहे. किंवा राष्ट्रवादीचे आता जे झालेलं आहे त्यानुसार अपक्षाची संख्या किती आणि तुम्ही वेळ किती देता याचं नियोजन तर सांगा अध्यक्ष महोदय. कशा पद्धतीने तुम्ही सर्वांची आवाज दाबू शकता? कंटिन्यू एकामागे एक सुरू. अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सातत्याने अन्याय होता प्रत्येकाचा. आशिष जयस्वाल आताच क्रम सांगितलेला आहे. आता क्रम मी वाचून दाखवलेला आहे. आता आपण सभागृहाला सांगितलं की एक सदस्याला संधी दिली आहे. कृपया करून सभागृहाला त्याचं नाव सांगा. माझं स्पष्ट म्हणणं आहे की एकाही सदस्याला संधी दिली नाही. आपण आता सांगितलं की एक सदस्याला संधी दिली, तर कृपया करून मला नाव सांगा. आता रईस शेख बोललेले आहेत. ते अपक्ष नाहीये, समाजवादी पार्टीचे आहेत ते. आता परत घेतोय ना. आता चला बसा. आपण बसा. सर्वांना संधी आहे. बसा. हा नाही अन्याय होत नाही. बोला. एक मिनिट. ऐकलेलं आहे आपण. आपल्याला संधी मिळेल लवकर. अध्यक्ष महोदय, चर्चेमध्ये जो वेळ असतो त्या वेळेचा निम्मा सत्ताधारीला मंत्र्यांच्या उत्तरासहित आणि विरोधी पक्षाला निम्मा असतो. अध्यक्ष महोदय, आता एकंदर आपण स्थिती जर पाहिली, आम्ही आपलं सहन करतोय सगळेजण. वेळ चला सगळ्यांना वाटून घेऊ, सगळ्या सदस्यांना बोलण्याची संधी. परंतु ह्या जे विरोधी पक्षातले सदस्य आहेत त्यांचा निम्मा वेळ आहे तसा
अधिकाराचा, हक्काला, आणि निम्मा वेळामध्ये मंत्र्यांच्या उत्तरासह निम्मा वेळ त्यांचा असतो. तरी आम्ही हा मुद्दा कधी उपस्थित केलेला नाही, परंतु करावा लागतोय कारण आमचा या विरोधी सदस्य जे आहे त्यांचा हक्क आहे बोलण्याचा. त्यांना संधी मिळून याचं पालन त्यामुळं सर्वांनी करायला पाहिजे. जेव्हा आपण घंटी वाजवली की एकदम काय म्हणतात की 20 मिनिटं बोलल्याच्या नंतर सुद्धा काही सदस्य म्हणजे थांबायला तयार नाही. आपल्याला वेळ दिलेला सुद्धा यामध्ये प्राधान्यानं विरोधी पक्षाचे जे सदस्य आम्ही आलं लक्षात. सन्मान्य सदस्य थोरात साहेब म्हणतायत ती बाजू योग्य आहे, एक इकडचा ही आपली पद्धत आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, इकडच्या सन्मान्य सदस्यांची संख्या जर पाहिली तर 220च्या पुढे आहे. त्यामुळं साहजिकच इकडच्या सन्मान्य सदस्यांना बोलायला जास्त वेळ मिळाला पाहिजे. तिकडच्या सदस्यांची ऐकून घ्या. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अपक्षांना आपण दिलंच नाही ना बोलायला. अपक्षांना एकदा इकडचा झाला की अपक्ष ही आपली पद्धत आहे. अपक्षांना दिलं पाहिजे आपण बोलायला. अध्यक्ष महाराज, अपक्षांना द्या पहिल्यांदा विनंती आपल्याला. अध्यक्ष महाराज, आम्ही आतापर्यंत हा विषय कधी काढला का? नाही. हा विषय अद्याप आतापर्यंत आम्ही कधी काढला नाही. सगळे सदस्य आम्ही आहोत, आम्हाला बोलण्याची संधी मिळाली हे भावना होती. पण त्याचा परिणाम असा व्हायला लागला, आमचे सदस्य कमी आहे हे मान्य आहे आम्हाला, परंतु त्यांना वेळ मिळायला तयार नाही बोलायला, अशी अवस्था आहे. जितेंद्रजी किती वेळचा चालला होता प्रयत्न त्यांचा बोलण्याकरता, 2 तास तर ते फक्त बोलण्याकरता बसलेले वाट पाहत आहेत. मी आता 1-1.5 तास झालाय बसलेलो आहे. अशी परिस्थिती आहे. खरं माझा अधिकार आहे, माझ्या सहीनच तुम्हाला मिळत असतं कोणती असं असताना सुद्धा आम्ही म्हणतो, परंतु हा निम्मा वेळ हा आमचा विरोधी पक्षाचा असतो. त्या पद्धतीनं आमच्या वाटलं तर 2 सदस्य आमचे घ्या, त्यांचा 1 घ्या, असं केलं पाहिजे. पण वेळेचं वाटप केलं पाहिजे, घ्यावं लागेल, क्रमानुसारच घ्यावं लागेल. मग फास्ट त्यांना आता फास्ट केलं पाहिजे, आम्हाला बोलू दिलं पाहिजे. आपण निम्मा वेळ जरी म्हणतो, आपण त्यापेक्षा जास्त वेळच बसतो. नाही, असं नाही. निम्मा वेळ कुठं मिळाला आमच्या सदस्यांना विरोधी पक्षाला? पुढे जाऊया नाही अध्यक्ष साहेब, पुढे जाऊया. चला बोला, आवाज साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मी ठरवून घ्या. अर्बन डेव्हलपमेंट या विषयावरती बोलायला बोला. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा या मुद्द्याकडे सरकत असताना आमचे